माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तरी एक मिनिट. सन्मान्य सदस्यांना एक खुलासा करू इच्छितो. परवाच्या दिवशी आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी प्रथेप्रमाणे आपण शोक प्रस्ताव घेत असतो आणि आपल्याकडे जी प्रथा आहे आणि जे आपण यापूर्वी BSc मध्ये ठरवलेलं त्याच्या अनुषंगाने शोक प्रस्ताव हे केवळ अध्यक्ष वाचून दाखवणार असा आपण निर्णय घेतलेला. त्या अनुषंगाने हे शोक प्रस्ताव त्या दिवशी 12 शोक प्रस्ताव होते आणि त्याचं वाचन मी सभागृहात केलं. 12 शोक प्रस्ताव असल्यामुळे ते प्रिंट जी माझ्या हातात आलेली ती प्रिंट अत्यंत बारीक फॉन्टमध्ये होती आणि थोडी अस्पष्ट होती. त्याप्रमाणे त्याच्यात काही तांत्रिक चुका होत्या ज्या सुरुवातीला नोट करण्यात आल्या नव्हत्या. वाचन करत असताना तसंच्या तसं ते वाचन झालं. ही एक चूक त्या दिवशी वाचन करत असताना माझ्याकडनं घडली. परंतु गेली 4 वर्ष 4.5 वर्ष मी या सभागृहात अध्यक्ष म्हणून काम करत आहे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं. आणि ते काम करत असताना मी अनेक भाषणं ही मराठीत केली आहेत, अनेक शोक प्रस्ताव मराठीत मांडलेले आहेत. या सभागृहाचं संपूर्ण प्रोसिडिंग नियम असतील अथवा सभागृहाची कार्यपद्धती असेल ही संपूर्ण आपण मराठीत भाषेतनंच हाताळली आहे. जेवढा अभिमान मराठी भाषेबद्दल या सभागृहातील प्रत्येक सदस्याला आहे आणि राज्यातील प्रत्येक व्यक्तीला आहे त्याच्यापेक्षा अधिक किंवा तेवढाच अभिमान मला मराठी भाषेबद्दल आहे. स्वर्गीय आशाताई भोसले ह्या आणि ह्यांच्याबद्दल अवमानास्पद बोलण्याचा विचारही या राज्यातली कोणतीही व्यक्ती करू शकत नाही आणि निश्चितपणे विधानसभेचे अध्यक्ष तर मुळीच असं वक्तव्य करू शकत नाहीत. जे घडलं ते एका चुकीमुळे घडलेलं आहे. त्याचा कोणी वेगळा अर्थ काढू नये अशी मी विनंती करतो. आणि तरीही त्या भाषणाच्या वाचनाच्या वेळेला जर का राज्यातील किंवा सभागृहातील कुठच्याही व्यक्तीचे सदस्याचे इकडे मन दुखलं असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या भावना आम्हाला समजल्या. पण अध्यक्ष महोदय, आपली प्रतिमा मलिन होईल असं ते प्रिंट देणारे किंवा ते जे काय चुकीचे वाक्योपचार करणारे जी कोण व्यक्ती असेल त्याच्यावरती यथोचित कारवाई होणं ही गरजेची आहे. कारण ह्या सभागृहाची प्रतिमा कुठे मलिन होता कामा नये म्हणून आपण त्याच्यावरती ठोस कारवाई करावी अशी विनंती मी आपल्याला करतो. चला प्रश्नोत्तर. प्रश्न क्रमांक 32,406. महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये अजून असे अनेक लाखो कोट्यावधी लोक आहेत की ज्यांना अजूनपर्यंत घर मिळालेलं नाही. हा घराच्या संबंधातला हा प्रश्न आहे. याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजना किंवा विविध आवास योजनेमध्ये ज्या लोकांना घरकुल मंजूर झालेले आहे आणि मी याच्यात धन्यवाद देतो देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी पहिल्यांदा या 25 वर्षामध्ये जेवढ्या ग्रामपंचायतीमध्ये जेवढी काही प्रतीक्षा यादी होती त्या सर्व प्रतीक्षा यादीला 100% त्यांनी मंजुरी दिली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये 30 लाखापेक्षा जास्त घरकुलं या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध करून दिले. त्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सुनेत्रा वहिनी यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. माझे 3 प्रश्न या निमित्ताने आहे. पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलं मिळाले पण या घरकुलाचं अजूनपर्यंत 1 वर्षापासून निधी आला नाही. 1 वर्षापूर्वी कार्यारंभ आदेश दिला
आणि 1 वर्षापासून लोकांनी दुसऱ्या घरात राहत आहे, कोणी गरीब आहेत ते झोपडी करून राहत आहेत आणि यांचं लेंटेल लेवलपर्यंत काम झालं, पण पुढचा निधी यांचा 1 वर्षापासून आला नाही. हा तातडीनं अतिशय गंभीर बाब आहे. याची ताबडतोब जिल्हानिहाय, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रश्न आहे. आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरी भागात आणि ग्रामीण भागामध्ये हा निधी आला नसल्यामुळे रोज आमच्याकडे हिंगणघाटला 15, 20, 25 लोक येतात की आमचे पैसे कधी येणार. त्यामुळे याचा आढावा आपण घेऊन जिल्हानिहाय तातडीने हा निधी उपलब्ध कधी करून देणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, हे जे नवीन प्रणाली आली आहे SNA स्प्रॅश, या प्रणालीमध्ये अनेक लोकांची अजून त्याच्यामध्ये काय नोंदणी असेल किंवा जी काही परिपूर्ण झालं नाही, त्यामुळे ते नावं थांबली आहे, त्यामुळे निधी थांबला आहे. ही प्रणाली तात्काळ सोपी, सुलभ आणि तात्काळ सर्व महाराष्ट्रभर लोकांची याच्यामध्ये प्रणालीमध्ये काय अडचण आहे ते आपण ताबडतोब बघून दूर करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये हा जो आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, हा या बाबतीमध्ये शहरी आणि ग्रामीणसाठी आपण तातडीने याचा आढावा घेऊन हे सर्व पैसे त्यांना लोकांच्या खात्यामध्ये जाणार काय, हे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी बोलताना सांगितलं की मी आदरणीय मोदीजींना धन्यवाद देतो, त्यासोबत आदरणीय फडणवीस साहेबांनाही धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की गेल्या 1 वर्षामध्ये महाराष्ट्राला विक्रमी उद्दिष्ट प्राप्त झालं. पाठीमागच्या 8 वर्षामध्ये 10,26,000 घरं ही महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारकडून आलेली होती. परंतु मागच्या वर्षी ते उद्दिष्ट 29 लाख घराचं उद्दिष्ट महाराष्ट्राला मिळालं. याबद्दल मी आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन. आणि खास करून ही घरं महाराष्ट्राला उपलब्ध करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रचंड प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन. आज या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की घरकुलाच्या निधी संदर्भातली भूमिका आता माननीय सदस्य महोदयांनी मांडली. मी सदस्य महोदयांना सांगेन की महाराष्ट्रामध्ये आता आपण बघितलं असेल की पाठीमागं जी घराचं उद्दिष्ट पाठीमागच्या वर्षीचं जे होतं, जवळजवळ ती घरं आता 7-8 वर्षातली पूर्ण झाली. पण चालू वर्षामध्ये 29,96,000 घराचं उद्दिष्ट आपल्याला मिळालं. त्यातलं लाभार्थी निश्चित झाले 28,17,806 घराचे. आपण 1 महिन्यामध्ये विक्रमी वेळेमध्ये 27,85,724 घरांना आपण मंजुरी दिली. आता पहिला हप्ता आपण 26,17,539 घरांना पहिला हप्ता दिला आहे. दुसरा हप्ता आपण 17,73,726 घरांना दुसरा हप्ता आपण दिलेला आहे. तिसरा हप्ता पण आपण 11,48,099 घरांना आपण तिसरा हप्ता दिलेला आहे. आजपर्यंत 1 वर्षामध्ये पूर्ण झालेल्या घरांची संख्या ही 6,05,596 आहे की जे आजपर्यंतच्या देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही राज्यानं एका वर्षामध्ये 6 लाख घरं कधी बांधली नव्हती. किमान त्यांना उद्दिष्टही तेवढं मिळालं नसेल, परंतु महाराष्ट्रानं 6,05,596 घरांचं आज बांधून पूर्ण केलेली आहेत. 15 मेला केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान साहेबांच्या हस्ते 5 लाख घराचं लोकार्पण केलं. 5 लाख घराचं तेव्हापासून 1च महिना झाला. आता 15 मे ते 15 जून आता आपण साधारण त्या जून महिन्यामध्ये आहोत. या 1 महिन्याच्या कालखंडामध्ये 1 लाख नवी घरं आपण बांधलेली आहेत. या संदर्भात आपण म्हणता ते खरं आहे. निधीच्या संदर्भातला विषय थोडासा आला होता. स्पर्श प्रणाली केंद्र शासनाची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार आपल्या राज्य सरकारला नाही. ती प्रणाली स्वीकारत असताना काही टेक्निकल अडचणी आलेल्या होत्या, पण त्या सगळ्या टेक्निकल अडचणी आता सुटलेल्या आहेत. त्या प्रणालीमधून आता घरकुलाचे हप्ते अगदी व्यवस्थित जात आहेत, त्याच्यामध्ये कुठली अडचण आपल्याला येत नाही. मी आपल्याला सांगेन 25-26 मध्ये 5,290 कोटी रुपयाचा निधी आपल्याला प्राप्त झाला होता. 26-27 मध्ये 13,947 कोटी रुपयाचा निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. एकूण निधी 19,19,237 कोटी रुपयाचा निधी आपल्याला एकूण निधी प्राप्त आहे.
आणि 6,607 कोटी रुपये खर्च झालेला आहे. तेव्हा निधीची कुठलीही कमतरता नाही. जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. राज्य सरकारही निधीची उपलब्धता त्याचा वाटा जो आहे तो राज्य सरकारही करते. त्यामुळं स्पर्श प्रणाली स्वीकारत असताना काही टेक्निकल अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळेच निधी द्यायला उशीर झाला. अन्यथा निधीची कुठलीही कमतरता नाही. त्यामुळं तशा सक्त सूचना आपण दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये लाभार्थ्यांना वेळेत हप्ता मिळाला पाहिजे. त्याचं घर बांधत असताना त्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. मी अनेक प्रश्न अध्यक्ष महोदय उपस्थित करणार आहेत, पण अगोदरच मी या निमित्तानं सांगेन की या घरकुल आवास प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आदरणीय मोदीजी खूप जाणीवपूर्वक त्याच्यावर लक्ष ठेवून काम करतोय. आम्ही सगळेच काम करतोय. याच्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला घर मिळालं पाहिजे ही भूमिका जी आहे त्याच्यामध्ये कुठेही शासन कमी पडणार नाही, निधीची कमतरता येणार नाही आणि हप्ते वेळेत देण्यासाठी जे आवश्यक असेल ती सगळी पावलं उचलली जातील. निलेश राणेजी. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचं उत्तर वाचलं आणि त्यामध्ये मंत्री महोदय आपण असं सांगितलं आहे की पावसाळ्याच्या अगोदर ही सगळी कामं आम्ही पूर्ण करणार आहोत किंवा पूर्ण होतील. उत्तरामध्ये आहे पावसाळ्यापूर्वी. मला वाटतं 4थ्या क्रमांकावर जे हे पॉईंट आहे त्याच्यावर आहे. आता मंत्री महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 3,500 घरकुलांची कामं ही रखडलेली आहेत. जवळपास 8 ते 8.5 कोटी बिलं रखडलेली आहेत. आपण म्हणताय आपल्याकडे 18,000 18,500 कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद झालेली आहे. तर आम्हाला हे पैसे पहिलं तर कधी मिळणार? आणि आपण जे सांगताय की बाकीच्या ज्या काही टेक्निकल अडचणी आहेत सन्माननीय सदस्यांनी ज्या उचललेल्या त्याच्यावर मी येणार नाही. साहेब, झालं आहे काय? घरकुलांची कामं कशामुळे अडकली जातात? ग्रामीण भागामध्ये साहेब वन खात्याने 1970 कधीतरी सर्वे झाला आहे आणि सॅटेलाईटच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्याच्यावरती प्रायव्हेट फॉरेस्ट म्हणून आरक्षण पडलं आहे. आता पुळास नावाचं माझ्या मतदारसंघात एक गाव आहे. त्या पुळास गावामध्ये घरकुल योजनेमध्ये त्यांची नावं आलेली आहेत, पण फॉरेस्ट त्यांना NOC देत नसल्यामुळे ती घरकुलांना अजूनपर्यंत मान्यता नाही, त्यांना पैसे भेटू शकत नाही. कारण का जोपर्यंत अट काय आहे, जोपर्यंत मालकी हक्काची जमीन नसेल किंवा कोणाकडून तरी विकत घेतलेली जमीन नसेल तोपर्यंत तुम्हाला घरकुल मिळणार नाही. मग वन खात्याबरोबर सन्मान्य मंत्री महोदय आपण कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांच्याशी आपण संलग्न राहून आम्हाला त्या NOC मिळवून देणार आहात की नाही घरकुलासाठी? आणि दुसरा विषय, आपण सांगताय 5 ब्रास वाळू आम्ही देतो. आता मला साहेब सांगा, 5 ब्रास वाळू अंडर कुठून? वाळू धोरण कुठे? माझ्या मतदारसंघामध्ये मी मागच्या अधिवेशनामध्ये पण अध्यक्ष महोदय बोललो होतो, जालन्यामधलं वाळू धोरण आणि कोकणातलं वाळू धोरण एक नाही. इकडे काय करतात तलाठी आणि खालचे अधिकारी? वाळूच्या गाड्या पकडतात. त्याच्यावरती पेनल्टी किती अध्यक्ष महोदय? जवळपास 3-3 लाखाची पेनल्टी. अजूनपर्यंत वाळूचं धरण ठरत नाही, त्याच्यामध्ये वाळू कुठून आणायची ठरत नाही, त्याच्यावरती पेनल्टी मारली जाते आणि आम्ही सरकार म्हणून सांगतो आम्ही 5 ब्रास वाळू फुकट देऊ. आणणार कुठून वाळू? तर आपण महसूल खात्याशी बोलून ह्याच्यावरती आपण मार्ग काढणार आहे का? आणि आम्हाला हे सगळे पैसे साहेब, ग्रामविकास खात्याचे पैसे झाले नाहीत अजून सिंधुदुर्ग जिल्ह्यात. 25-15चा विषय नाही ह्या प्रश्नामध्ये, पण 25-15चे पण पैसे आलेले नाहीत. जिल्हा परिषद रिकाम्या पडलेल्या आहेत, अजूनपर्यंत जिल्हा परिषदेकडे पैसे नाहीत. पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये 5 वर्षानंतर रिन्युअल होत नाही, त्याची जबाबदारी ग्रामविकास खात्याकडे असते. ग्रामविकास खात्याने ती कामं मेंटेनन्सची करायची असतात. साहेब, मेंटेनन्सचे पैसे नाहीत. आम्ही जिल्ह्यामध्ये ग्रामविकास आणि ग्रामविकास अंतर्गत हे सगळी घरकुलांची कामं, रस्त्यांची कामं, वन विभागामध्ये अडकलेली कामं, ग्राम आणि वाळूचा हा विषय, हे आम्हाला ग्रामविकास खात्यातून आम्हाला ह्याची उत्तरं मिळणार आहे की नाही? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राणेसाहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या घरकुलाच्या प्रश्नासंदर्भात आता या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
पहिला तर त्यांच्या मतदारसंघामध्ये 3,500 घरकुलं मंजूर आहेत अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं आणि त्या घरकुलाच्या बिलासंदर्भातली विषय त्यांनी मांडलेला आहे. मी आदरणीय राणेसाहेब आपल्याला सांगू इच्छितो की स्पर्श प्रणाली केंद्रानं नवीन चालू केली. यामध्ये कुठं भ्रष्टाचार होऊ नये, खात्यावर डायरेक्ट पैसे जावेत, लाभार्थींना पैसे मिळावेत म्हणून ही प्रणाली चालू केली. ती प्रणाली आपण स्वीकारत असताना काही टेक्निकल अडचणी आल्या, त्याच्यामुळे महिना 2 महिने त्याच्यात गेले, परंतु आता आपण ती प्रणाली सुव्यवस्थित चालू आहे. आणि मी खात्रीनं सांगतो आपल्याला की घरकुलाचा कुठलंही बिल, कुठलाही घरकुलाचे पैसे थांबणार नाहीत. आपण 8.5 कोटी रुपयाचं बिल पेंडिंग आहे असं सांगितलं आहे. त्याची नक्की मी निश्चित आजच माहिती घेईन आणि अशी वेळ येणारच नाही की घरकुलाचे पैसे थांबलेत, पण आपण सांगितलेली माहिती खरी पकडून आपण त्याची माहिती घेऊ आणि जर असं असेल तर तातडीनं त्याचं पेमेंट केलं जाईल, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. यानंतर आपण सांगितलं वन खात्याच्या जमिनी संदर्भातली भूमिका आपण मांडली की वन खात्याच्या जमिनीवर घरकुल वन खातं बांधून देत नाही. वस्तुस्थिती आहे वन खात्याच्या जागेवर घरकुल बांधणं, वन खात्याच्या परवानग्या घेणं हे खूप क्रिटिकल काम आहे, याची माहिती आपणालाही आहे. परंतु शासनाच्या माध्यमातून गायरान असेल, शासनाच्या माध्यमातून शासकीय जागा असेल, शासनाच्या माध्यमातून जी शासकीय जागा आहे ती घरकुलासाठी उपलब्ध करून देण्यात येते. अशी जर कुठलीही जागा आपण आपल्या गावामध्ये जर उपलब्ध असेल तर शासन नक्की ती जागा घरकुलासाठी उपलब्ध करून देईल. वन खात्याच्या संदर्भातले काय प्रश्न असतील तरी त्या वन खात्याच्या सोबत आपण बैठक करून अगदी सुटण्यासारखे प्रश्न असतील ते आपण सोडू. परंतु जागा खरेदी करण्यासाठी जर अगदी जागा नसेल तर जागा खरेदी करण्यासाठी सुद्धा प्रति लाभार्थी 1 लाख रुपये रक्कम आपण ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून देतो. जागा खरेदी करून सुद्धा त्याचं घरकुल बांधता येईल, त्याच्यासाठी आपण संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊ आणि जागा खरेदी करून त्या लाभार्थ्यांना जागा देता येते का याही संदर्भात आपण तपासू आणि पण याच्यावर तातडीने कारवाई आपण करण्यासंदर्भातल्या सूचना देऊ. आपण विषय सांगितला वाळूच्या संदर्भातला विषय सांगितला. वाळूचं धोरण अगदी एका प्रश्नावर सुस्पष्ट आहे आणि या वाळूच्या धोरणामध्ये लाभार्थ्यांना 5 तास वाळू मोफत दिली पाहिजे हे बंधनकारक आहे. 24 त्यासाठी आता लाभार्थ्यांना तहसीलदारकडे अर्ज करायची आवश्यकता नाही. बीडीओनी त्या लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून द्यायची आहे आणि ती वाळू मोफत उपलब्ध करून द्यायची आहे. अशा ठिकाणी जर असं काही आढळून आलं की ज्या ठिकाणी वाळू उपलब्ध करून देण्यामध्ये अधिकारी काही कुचराई करतात तर संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल. परंतु वाळू लाभार्थ्यांना मोफत मिळाली पाहिजे, शासनाचं स्पष्ट धोरण आहे आणि त्यासाठी शासनानं स्पष्ट धोरण केलेलं आहे. म्हणून आपल्याला मी सांगेन की साधारण आत्तापर्यंत घरकुलांना 2 लाख घरकुलांना फ्री पास आपण वाळूचे दिलेले आहेत आणि त्यातील जवळजवळ 1,35,000 लाभार्थ्यांनी वाळू मोफत घेतलेली पण आहे. त्यामुळे स्पेसिफिकच देतोय उत्तर, त्या लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं आपण जे म्हणताय ते नक्की आपण तपासून घेऊ आणि त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई करू. अजय चौधरी बरं एक मिनिट राहुल अध्यक्ष महाराज या प्रश्नावर अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि शासनाचं कौतुक केलं जातंय, केंद्र शासनाचं कौतुक केलं जाते. अध्यक्ष महाराज मी टेक्निकल प्रश्न विचारतो. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये 1 लाख घरकुलाच्या अजून बांधकाम झालेले नाहीत, कुठल्याही प्रकारचं त्याला पेमेंट पडत नाहीये. अशी दुर्दैवी अवस्था या योजनेची. सगळ्या प्रश्नावर सगळ्यांना अध्यक्ष महाराज बोलू द्या ना. अध्यक्ष महाराज चला बोला, आपण बोला. अध्यक्ष महाराज हे फक्त कौतुक केलं जातं, ही योजना कुठेही चालू नाही. अध्यक्ष महाराज माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये 1 लाख घरं आजपर्यंत पेंडिंग आहे. माझ्या मंत्री महोदयाला एवढीच विनंती आहे की आपण हे किती दिवसात पूर्ण करणार. आणि यामध्ये जे टेक्निकल एरर्स आलेले आहेत, जसं की 1.0 जी पहिली योजना होती त्यामध्ये भुवन ॲप होतं अध्यक्ष महाराज, त्याचे डोळ्याचे स्कॅनिंग केले जायचे. आता ग्रामीण भागामध्ये ते डोळ्याचे स्कॅनिंग होत नाहीत. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही थंब इम्प्रेशननं ते करणार का. दुसरा मुद्दा माझा असा आहे की जे स्पर्श प्रणाली आहे ती तर अतिशय फेल झालेली आहे, त्याच्यावर पैसेच पडत नाहीत स्पर्श प्रणालीच्या संदर्भामध्ये. आणि 2.0 जी योजना सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजना ॲप हे जे सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज आज तर तुम्ही घराला व्हिजिट करायला गेले, ऐका ना प्रश्नच विचारतोय, तर ते आज जर स्थळ पाहणी केली त्याची लॉन्डिट्यूड परत त्याची मॅच होत नाही अध्यक्ष महाराज, तर ते आपण करणार का.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, शहरी भागामध्ये नोटराइज डॉक्युमेंट जे असतं ते नोटराइज डॉक्युमेंट आपण मालकी हक्क म्हणून ग्राह्य धरणार का? गायरान जमिनीवर जे लोकांनी घरं बांधलेले आहेत त्याचा मालकी हक्क आपण ग्राह्य चला, धरणार मंत्री महोदय, का? उत्तर द्या. हे आमचे 2-3 मुद्दे आहेत अध्यक्ष महाराज. मंत्री महोदय जसं काय जाहीर सभेत उभा टाकलेत असे भाषण करतात, टेक्निकल मुद्द्यावर त्यांनी प्रश्नाचं उत्तर द्यावं अशा प्रकारची माझी विनंती आहे. चला प्रश्न अध्यक्ष महोदय, सन्मान्य पाटील साहेबांनी आता चला, सांगितलं आता पुढे जायचं आहे. 20 मिनिटं झाली आहे. सभेतलं भाषण अध्यक्ष महोदय, सभेतलं भाषण पाटील साहेबांनी केलंय. परभणी जिल्ह्यामध्ये घरकुलांचं जे उद्दिष्ट आहे याची मी माहिती वेगळ्या अध्यक्ष महोदय पद्धतीने घेतो. उपस्थित करा. परंतु वेगळ्या पद्धतीने उपस्थित करा. परभणी जिल्ह्यामध्ये घरकुलांची कामं बंद आहेत ही वस्तुस्थिती नाही. परभणी जिल्ह्याला जे उद्दिष्ट आहे ते साधारण 1,23,565 घरांचं उद्दिष्ट आहे. त्यातला पहिला हप्ता साधारण 1,15,153 घरांना दिलेला आहे. दुसरा हप्ता 76,073 घरांना दिलेला आहे आणि तिसरा हप्ता 32,781 घरांना दिलेला आहे आणि घरकुलं पूर्ण 27,000 आहेत. त्यामुळं माझी विनंती आपणाला आहे, आपण याची सविस्तर माहिती आपण जिल्हा परिषदेमध्ये घ्यावी. 27,928 घरं बांधून पूर्ण आहेत. तिसरा हप्ता 32,781 घरांना दिलेला आहे. त्यामुळं जी स्पर्श प्रणालीमध्ये ज्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या त्या अडचणी आता सुटलेल्या अध्यक्षजी आहेत. सांगून गेले घरकुलासाठी ते. मुबलक पैसे आहेत. त्यामुळं सदस्यांनी प्रश्न विचारताना वस्तुस्थितीची माहिती घेऊन प्रश्न विचारला पाहिजे. सभागृहामध्ये आपण माहिती देतो तेव्हा जबाबदारीने आपण बोललं पाहिजे. हे या निमित्तानं मी माननीय सदस्य महोदयांना सांगेन. तरी पण सदस्य महोदयांना ज्या शंका आहेत त्या शंका संदर्भात माननीय शिवोना मी सूचना देईन. आपल्यासोबत ते बैठक करतील आणि त्याच्यामध्ये जर काही अडचणी असतील तर मी आपल्या स्तरावर पण आपण बैठक घेऊ आणि आपले जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावू. चला सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न आहे. सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या विषयावर चर्चा सुरू आहे. साधारणतः ग्रामीण भागात असणाऱ्या विधानसभा सदस्यांना पंतप्रधान अजून जे आवास आपण योजना असेल वरिष्ठ सदस्य आहात, की राज्याची अशा घर चारही देण्याची दिशेतून कसे कोणतीही करणार? योजना असेल, अध्यक्ष महाराज, लोक येऊन मोठ्या प्रमाणावर भेटतात. एखाद्या गावात गेल्यानंतर गावामध्ये 10-20-25 लोक आम्हाला भेटतात की आवास योजनेचे पैसे दिले जात नाही. अध्यक्ष महाराज, या संदर्भातही राज्याच्या इतर ज्या योजना आहेत त्यामध्येही निधी दिला जात नाही. अध्यक्ष महाराज, माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक एक तर याच्यावर श्वेतपत्रिका काढण्याची आवश्यकता आहे की 120 दिवसात, अध्यक्ष महाराज, नियम असा आहे की 120 दिवसात घर बांधलं पाहिजे. नियम असा आहे की 5 ब्रॉस आपण इथून त्याला रेती मोफत देण्याचा GR काढतो. कधी काळी अध्यक्ष महाराज दाऊद इब्राहिम, करीम लाला सारखे आपण अंडरवर्ल्डचे लोक असायचे. आता अध्यक्ष महाराज मंत्रालय वर्ल्ड नावाचं एक वर्ड तयार झालं आणि त्यामध्ये GR निघाल्यावर याची योजना होत नाही. मंत्री महोदयाकडून माझं स्पष्ट एक उत्तर हवं आहे की या संदर्भामध्ये ज्या संदर्भातले नियम अस्तित्वात आहे, रेती देण्याचे असेल, निधी देण्याचे असेल, हे जर योग्य वेळी देण्यात आलं नाही. तुम्ही कारण सांगता स्पर्श आहे, स्पेसिफिक स्पर्श कारण न सांगता राज्य स्वतःचा निधी उधार केंद्राने न दिला तरी देईल का? नंबर 2, श्वेतपत्रिका काढाल का? नंबर 3, कामचुकार अधिकाऱ्यावर कारवाई कराल का? सभागृहाचे सन्माननीय सदस्य सुधीर. एक मिनिट बसा मंत्री महोदय. या सभागृहामध्ये अशा पद्धतीने प्रश्नोत्तरे होणार नाही. असे नाही होत प्रश्न. एकही प्रश्न कुठल्याही विभागाचा असेल त्याच्यावरती 2 किंवा 3 उपप्रश्न होतात. आपण अध्यक्ष म्हणून गेले, सुभाष देशमुख साहेबांना द्या. सुधीर भाऊने हात वरती केला. वरिष्ठ आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांना आम्हाला द्यायला पाहिजे. तिथून आसनावरनं कोणी बसला असेल तर त्यांना द्यायला लागते. या इकडे बसलेला अजय चौधरींचं नाव घेऊन गेले. अजय चौधरींनी सांगितलं डॉक्टर राहुल पाटीलना द्या, त्यांना संधी दिली. नितीन राऊजी आपल्याला प्रत्येक प्रश्नावर नाही संधी मिळत राहील. त्यामुळे आपण अशा परिस्थितीमध्ये सदस्यांनी ऐका ना, नाना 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 आपण ऐका ना, प्लीज ऐका, आपण प्लीज ऐका, प्लीज प्लीज प्लीज
प्लीज ऐका, प्लीज ऐका. काही सदस्य प्रत्येक प्रश्नावर हात वरती करतात, काही सदस्य प्रत्येक प्रश्नावर, आणि त्यामुळे ऐका जरा ऐका, बसा, आपण बसा, प्लीज बसा. त्यामुळे प्रश्नोत्तरीमध्ये आपण जवळजवळ प्रत्येक दिवशी 7-8 प्रश्नपर्यंत पोहोचायला पाहिजे. पहिल्या प्रश्नाला 23 मिनिटं गेली, आता ही 2 मिनिटं काढली तरी. तर आपण काय करायचं महत्वाच्या प्रश्नावर? आपल्याकडे बरेचसे आयुध आहेत, त्यामुळे आपण आता पुढे जातो. प्रश्न क्रमांक 2 या. चला, प्रश्न क्रमांक 2. बाबा सगळे प्रश्न क्रमांक. अध्यक्ष महोदय, एक दुसरा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मग हे बघा आता चला बसा. आपण ठरवा कोणाला संधी द्यायची ती. आपण नाना आपण ठरवा किती लोकांना संधी द्यायची ते. आपण चिठ्ठी पाठवा पहिला. आपण नाही नाना, असं नाही, तुम्ही चिठ्ठी पाठवा पहिला. मंत्री आहे, मंत्री ऑनलेग आहे. मंत्री ऑनलेग आहे. बसा हो सदस्य, बसा. नवीन आता नवीन आलेले बसा जरा. सभागृहाची शिस्त समजा. चला बसा. मंत्रीला उत्तर देऊ द्या. मंत्री ऑनलेग आहे, त्याला उत्तर देऊ द्या. चला अध्यक्ष महोदय, त्याला संधी मिळाली ना निलेशजी, आपल्याला संधी मिळाली ना. अध्यक्ष असं महोदय, आहे, सगळे प्रश्नाचे समाधान या सभागृहाच्या माध्यमातून सगळे समाधान आपल्या मनाप्रमाणे येत नाही. त्याप्रमाणे दुसरे आयुध आहेत, त्याचा उपयोग केला पाहिजे. चला मंत्री महोदय अध्यक्ष बोला. महोदय, सदस्य सभागृहानं या संदर्भात चर्चेची मागणी करावी. ग्रामविकास खातं चर्चा करायला तयार आहे. सदस्यांनी चर्चेची मागणी अयोग्य आयुधाप्रमाणे करावी. आपण चर्चा सभागृहामध्ये करायला ग्रामविकास खातं तयार आहे, कुठली अडचण नाही. आपण मागणी करा, चर्चा करू आपण. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीरभाऊंनी आता या संदर्भात भूमिका मांडली. भाऊ ज्येष्ठ सदस्य आहेत आणि ज्येष्ठ सदस्यांनी मांडलेल्या ज्या सूचना आहेत किंवा जे मुद्दे मांडलेले आहेत त्या संदर्भात मी खूप जबाबदारीनं या ठिकाणी सुधीर भाऊ आपणाशी बोलेन. पाठीमागच्या वर्षी आपल्याला 29 लाख घराचं उद्दिष्ट मिळालं. 28 मंत्री महोदय त्यांचे स्पेसिफिक 3 प्रश्न स्पेसिफिकच बोलतो साहेब. आपण त्याचा बाकी ही रिपिटेशन करू नका. अजिबात रिपीट करत नाही, मी स्पेसिफिक सांगतोय. त्यांनी निधीच्या संदर्भात भूमिका मांडलेली आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या संदर्भातच मी सांगतोय. 28 लाख घरांना लाभार्थी निश्चित झाले. 27 लाख घरांची मंजुरी मिळाली. आत्तापर्यंत पहिला हप्ता 26 लाख घरांना, दुसरा हप्ता 17 लाख, तिसरा हप्ता 11 लाख, आणि 1 वर्षाच्या कालखंडामध्ये 6 लाख घरं बांधून पूर्ण केलेली आहेत. हे आजपर्यंतच्या देशाच्या इतिहासातला विक्रम आहे. एका राज्यानं एका वर्षामध्ये 6 लाख घरं बांधणं हे आज देशातला विक्रम आहे अध्यक्ष महोदय. आणि आज आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे, येणाऱ्या 1 वर्षामध्ये 15 लाख घरं बांधून देण्याचा, पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, यामध्ये मी आपल्याला सांगेन की 2025-26ला 5,290 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला. 26-27ला 13,947 कोटीचा निधी प्राप्त झाला. आणि आता रिपिटेशन होत 13 कोटी श्वेतपत्रिका काढा. निधी नाही म्हणून सभागृह अध्यक्ष महोदय सांगतोय. निधी कुठल्याही पद्धतीनं निधीची कमतरता नाही. 13,947 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. निधी अभावी कुठल्याही घरकुलाचं काम थांबलेलं नाही, निधी कमी पडणार नाही. त्यामुळं सभागृहाला मी आश्वस्त करतो की येणाऱ्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये 15 लाख घरं आपण बांधू. आणि उर्वरित घरं आहेत त्याच्यामध्ये ज्या ज्या टेक्निकल अडचणी आहेत, जागेच्या आहेत, बाकीचे प्रश्न आहेत, याही संदर्भात चला पुढे जाऊया. 30 मिनिटं झाली आहेत. प्रश्न क्रमांक 2. नाना भाऊ, अध्यक्ष महोदय, तुम्ही सभागृहात यायच्या पूर्वी हा प्रश्न सुरू झालेला आहे. 30 मिनिटं आपण एका प्रश्नावरती दिली आहेत. यापेक्षा अधिक वेळ मी देऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष पूर्ण एक महोदय, तास प्रश्न हाच प्रश्न क्रमांक घ्यायचा आहे तुम्हाला? 35,898. 1 मिनिट. सगळ्या सन्मान्य सदस्याचं ग्रामीण भागातून येणाऱ्या
अध्यक्ष महाराज तो विषय आहे अध्यक्ष महाराज घरकुलाचा. मंत्री महोदय सांगतात की पैशाची कमी नाही आहे, पैशाची कमी नाही असं मंत्री महोदय सांगतात. अध्यक्ष महाराज 1-1 वर्षापासून पैसे मिळाले नाही घरकुलाचे. अध्यक्ष महाराज एक नाना मुद्दा भाऊ, आपल्याला- उत्तर झालं याचं, नाही ना अध्यक्ष उत्तर- झालं याचं उत्तर. त्यांनी मी स्वतः ऐकलंय. त्यांनी सांगितलं अध्यक्ष महाराज की पैसे कमी नाहीये, पण पैसे मिळाले नाहीत ना अध्यक्ष महाराज. या सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला विचारा अध्यक्ष महाराज. त्याप्रमाणे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं होतं की जसं शहरी भागामध्ये आम्ही 2.5 लाख रुपये देतो, त्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये सुद्धा पैसे वाढवून देऊ अशा पद्धतीची भूमिका मांडली होती अध्यक्ष महाराज. 1,40,000 रुपयामध्ये घरकुलं होतच नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी माननीय मंत्री महोदयांना म्हणतो की हा काही प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे किंवा राजकारणाचा नाही आहे, गरिबाच्या घराचा प्रश्न आहे. आणि म्हणून याला राजकीय आम्ही इतके बांधले तितके बांधल्यापेक्षा आम्ही किती गरिबांना कर्जबाजारी केलं या प्रकरणामध्ये, या घरकुलाच्या याच्यामध्ये, त्याचा आता तुम्ही विचारा ना सगळ्यांना. सुधीर भाऊनी ठीक आहे मंत्री महोदय, म्हणून श्वेतपत्रिका ठीक जाहीर आहे, केलं तुमचा म्हणून मुद्दा सांगितलं. समजला. मंत्री महोदय या संदर्भात आपण उत्तर दिलेले आहे, तरी मी आपल्या बोला. अध्यक्ष महोदय, आदरणीय नानाभाऊनी आता जो विषय मांडलेला आहे, माझं नानाभाऊ तुमचा प्रश्न ऐकलाय, आता माझं उत्तर आहे का आपण. मी नानाभाऊ आता तेच सांगतोय, पैसे नसताना 27 लाख घरांना पहिला हप्ता कसा आला, दुसरा हप्ता 30 लाख, दुसरा हप्ता 24 लाख घरांना कसा गेला, तिसरा हप्ता 13 लाख घरांना कसा पोचला, पैसे नसताना 6 लाख घरं कशी पूर्ण झाली. राजकारण म्हणून चर्चा करण्याचा अर्थ नाही अध्यक्ष महोदय. या ठिकाणी पैशाची कुठलीही कमतरता नाही. 6 लाख घरं पैसे नसताना पूर्ण झाली का, आणि या ठिकाणी पैशाची कुठलीही कमतरता अध्यक्ष महोदय नाही. अशा पद्धतीनं सभागृहामध्ये चुकीची माहिती देणं, मनामध्ये वेगळी भावना निर्माण करणं अध्यक्ष महोदय चुकीचं आहे. घरकुलाला कुठेही पैशाची कमतरता नाही अध्यक्ष महोदय. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 35,898 द्या तुम्ही, मी बघतो. प्रश्न तुम्ही द्या माझ्याकडे. 3 मध्ये दुरुस्ती आहे. हक्कभंग मांडा तुम्ही, मग मी बघतो. एक मिनिट नाना भाऊ, नाही नाना भाऊ, हे चुकीचं आहे. सभागृहात अध्यक्ष स्वतः उभे राहिल्यानंतर किमान ऐकायचं सौजन्य ठेवा. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. मला बोलू द्या, मला बोलू द्या. सन्मान्य सदस्य माजी अध्यक्ष नानाभाऊ पटोलेंनी इकडे मंत्र्यांवरती आक्षेप घेतलेला आहे की त्यांनी चुकीची माहिती दिली आहे. या संदर्भात आता मंत्री महोदय मला बोलू द्या. या संदर्भात तुम्ही योग्य त्या आयुधातनं हरकत घ्या. मी ती कन्सिडर करीन आणि योग्य असेल तर त्याच्यावर पुढची कारवाई करेन. चला पुढे. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 35,898. या प्रश्नातील 3ऱ्या नंबरमध्ये थोडी दुरुस्ती आहे. 13/2/2025 ऐवजी 13/12/2025 दुरुस्तीप्रमाणे छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, या बोगस डॉक्टरमुळं, जे कंपाऊंडर बोगस डॉक्टर म्हणून काम करतात, ज्या ग्रामीण भागामध्ये व शहराच्या झोपडपट्टी भागामध्ये, याचा गेल्या 13 वर्षामध्ये फक्त 86 गुन्हे दाखल झाले आहेत. या 86 गुन्हे दाखल होत असतानाही तरी बार्शी, आमच्या जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यामध्ये उपळाई बुरुज इथं एका युवकाचा, 58 वर्षाच्या युवकाचा परवा चुकीचा उपचार दिल्यामुळं बोगस डॉक्टरच्या त्याची मृत्यू झाला. आज गेल्या अनेक वर्षापासून 13 वर्षामध्ये 87 बोगस डॉक्टर पकडण्यात आलं. त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत का, आणि त्यांच्यावर गुन्हे केले असेल तर FIR दाखल करून त्यांच्यावर कुठली कारवाई केली, आणि कुठली समिती आज याच्यावर काम करत आहे. या ज्या समिती ज्या या बोगस डॉक्टर पकडण्यासाठी नेमलेल्या आहेत, या सगळ्या त्याच्यावर
लोकप्रतिनिधीचा समावेश असण्याची गरज आहे. कारण तिथल्या लोकप्रतिनिधींना कोण बोगस आहे काय तिथल्या स्थानिक क्षेत्रामध्ये माहीत असतो व ते आणि तसेच या समितीमध्ये एक समिती नेमण्यात आलं. या समितीचा अहवालही प्राप्त गेल्या वर्षी प्राप्त झालं. या समितीचा अहवाल प्राप्त झाला तरी या समितीवर कुठलं ठोस धोरण राबवण्यात आलं. ही धोरण अजून राबविण्यात आलं नाही. ही धोरण किती दिवसामध्ये आपण जाहीर करणार आहोत. आणि या बोगस डॉक्टरापासून होणाऱ्या या लोकांना चुकीचं जे आजपर्यंत जे उपचार मिळतोय आणि काही डॉक्टर लोक ह्या उपचारामध्ये लहान सहान शस्त्रक्रियाही करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी थांबणार आहेत. आणि लोकांचे ज्या गेल्या अनेक वर्षापासून लोकांचं ज्या बोगस डॉक्टरामुळं ज्या असं मृत्यू प्राप्त होतो या सगळ्या कधी थांबणार आहेत हे मंत्र्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, आता या बोगस डॉक्टरामध्ये कोण कोण येते की जे MBBS पोस्ट ग्रॅज्युएट, महाराष्ट्र काउन्सिल ऑफ इंडियन मेडिसिन, आयुर्वेद, युनानी, BMS, BHMS, डेंटल यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन न करणारे प्रॅक्टिशनर जे आहेत हे बोगस डॉक्टर या संज्ञेमध्ये मोडत आहेत. आता याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केला. 2015 ते 2026पर्यंत अशा 89 आपल्याकडं गुन्हे दाखल झाले. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की उपळाई ठोंगे तालुका बार्शी येथे तानाजी नरहरी सुतार या एका तरुणाचा मृत्यू झालेला होता आणि त्याबद्दल FIR केलेली असून आता ती कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. आता यामध्ये आम्ही एक समिती नेमलेली होती. यामध्ये आता शिक्षा काय काय आहेत. नॅशनल मेडिकल कमिशनमार्फत याच्यामध्ये त्यांनी सुचवलं आहे की अनाधिकृत वैद्यकीय व्यवसाय करण्याला 1 वर्षपर्यंत कैद किंवा 50 लाखापर्यंत दंड. महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर अधिनियम 33 अन्वये 2 वर्षपर्यंत किंवा 10,000पर्यंतचा दंड आणि नंतरच्या गुन्ह्यासाठी 10 वर्षापर्यंतची कैद. आता यासाठी आपण एक समिती स्थापन केलेली होती ती 13/12/2025ला आणि त्या समितीनं असा आता आपल्याला अहवाल दिला की जिल्हास्तरीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली, तालुकास्तरीय तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली आणि यामध्ये समितीच्या सदस्यांची नेमणूक त्यांनी केलेली आहे. आणि या समितीनं यामध्ये सातत्याने पाठपुरावा करून अशा बोगस डॉक्टरांच्या विरुद्ध फौजदारी खटले दाखल करायचे आहे. आता आम्ही एक नवीन याच्यामध्ये एक व्यवस्था केलेली आहे. नो युअर डॉक्टर. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेकडून नो युअर डॉक्टर ही QR प्रणालीची मोहीम राबवण्यात येते आणि QR कोड स्कॅन करता डॉक्टर नोंदणीकृत आहे की नाही याची माहिती राज्याला उपलब्ध होते. आणि राज्यात एकूण 1,40,000 डॉक्टर्स आता आपल्याकडे आहेत आणि त्यांची सेवा सुरू आहे. आता आपण राज्यामध्ये आणि खाजगी असतील किंवा शासकीय मेडिकल कॉलेजच्याद्वारे आता 12,824 नवीन MBBS डॉक्टर्स आता दरवर्षी येत आहेत. आणि मला वाटतं आता बोगस डॉक्टरांची संख्या ही आता यापुढे काळात होणार नाही याची दक्षता शासन घेत आहे. थांबा जरा देतो थांबा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं त्याबद्दल अतिशय चांगलं उत्तर दिलं. परंतु पुणे जिल्ह्यामध्ये मागच्या काही 3-4 महिन्यामध्ये जो प्रकार उघडकीस आला त्याच्यामध्ये गर्भलिंग तपासणी करून खूप मोठ्या प्रमाणावर अबॉर्शन्स केले गेले. करणारा गृहस्थ हा 10वी-12वी शिकलेला होता आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील डॉक्टरांना पकडून त्यांनी हे सगळं केलं आणि अतिशय गंभीर बाबी काही 100 अबॉर्शन्स या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन केले. याच्यामध्ये मूळ मी सगळा तपास अतिशय चांगल्या प्रकारे पोलीस करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु अडचण आपला जो कायदा आहे जो PCPND ॲक्ट 1994 हा अतिशय जुन्या काळातला कायदा आहे. त्याच्यामध्ये खूप सुधारणा अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये खूप बदल झाल्याशिवाय हे सगळं रोखणं शक्य नाही. मी एक खाजगी विधेयक सुद्धा या निमित्ताने यावर्षी सादर केलेलं आहे आणि गंभीर बाबीचा विचार करून या सगळ्या बाबींना रोखण्यासाठी पोलिसांना त्या ठिकाणी कारवाई करण्याचे अधिकार देण्यासाठी आपण PCPND ॲक्ट 1994 याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुधारणा अपेक्षित आहेत. स्त्रियांचं प्रमाण समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घटतंय, त्याला या सगळ्या प्रॅक्टिसेस सुद्धा कारणीभूत आहेत. त्यामुळे या कायद्यामध्ये आपण सुधारणा करण्यासंदर्भामध्ये काही कालबद्ध कार्यक्रम आपण आखणार का हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या प्रकरणामध्ये जे पुणे जिल्ह्यामध्ये उघडकीस आलं
त्याच्या विरोधामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्या विरोधात आपण काय कारवाई करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुचवल्याप्रमाणे कायद्यामध्ये दुरुस्ती करणं अतिशय आवश्यक आहे. शासन निश्चितपणानं ही दुरुस्ती करेल आणि कुणालाही एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी खेळण्याचा अधिकार नाही, त्याला जरब कशी बसेल असा कायदा आम्ही करू. या बोगस डॉक्टरच्या संदर्भामध्ये हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अध्यक्ष महाराज, मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आणि विदर्भात हे बोगस डॉक्टर आहेत अध्यक्ष महाराज. आणि यामध्ये बंगाली डॉक्टर्स म्हणून कलकत्त्याहून इकडून तिकडून आलेले खूप असे डॉक्टर्स आहेत जे ग्रामीण भागामध्ये बिल्डिंग बांधून ते आपले प्रॅक्टिस करतायत. म्हणून माझी मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण नर्सिंग ॲक्टखाली यांचं रजिस्ट्रेशन आहे का नाही चेक करावं. आणि जसं आपण सांगितलं की यांना QR कोड दिला पाहिजे. यामध्ये अनेक पॅथी आलेत अध्यक्ष महाराज, युनानी असेल, ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदा असेल, होमिओपॅथिक असेल, आता फिजिओथेरपीचे काही डॉक्टर्स आलेत. ही सगळी माहिती जनतेला मिळण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं टास्क फोर्ससाठी आपण जिल्हा लेवलला केलं पाहिजे. आणि जसं आमदार साहेबांनी सांगितलं, यामध्ये लोकप्रतिनिधीचा सुद्धा सहभाग असला पाहिजे. आता तुम्ही कलेक्टरला अध्यक्ष केलेला आहे, कलेक्टर वर्षातून एकही मिटिंग घेत नाहीत, एकही कुठं धाड टाकत नाहीत. लोकप्रतिनिधीला सगळ्या गावनागाव माहीत असतं की कोण कुठं बोगस डॉक्टर काय करतोय म्हणून. हे सर्रास अध्यक्ष महाराज स्टिरॉइड पावडर, स्टिरॉइड मेडिसिन कुठून देऊन टाकतात अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे असं वाटतं ग्रामीण भागातल्या की मला किती पॉवर आली म्हणून. म्हणून अशा प्रकारचे जे डॉक्टर्स आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि नव्यानं आपण जे मेडिकल कॉलेजेस काढलेले आहेत त्यामध्ये डॉक्टर पास जरी झाले तरी ते ग्रामीण भागात जायला तयार नाहीत. जोपर्यंत या बंगाली डॉक्टरला आपण पायबंद घालणार नाहीत तोपर्यंत ह्यात सुधार होणार नाही. अध्यक्ष महोदय, आत्ताच सन्मान्य सदस्य सांगितल्याप्रमाणे जे आता जिल्हास्तरीय तालुकास्तरीय आम्ही समित्या केलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही निश्चितपणे लोकप्रतिनिधीसुद्धा घेण्यासाठी आम्ही पुन्हा त्या समितीची पुनर्रचना करू. आणि जोपर्यंत लोक तक्रार करणार नाहीत किंवा अवामुख असा डॉक्टर बोगस आम्हाला वाटतोय तोपर्यंत शासनाला कळणार नाही. आणि म्हणून आपण याबद्दल नो युअर डॉक्टर म्हणून जी आपण आता QR प्रणाली आणलेली आहे याद्वारे खरा डॉक्टर कोण आहे हे आपल्याला लगेच कळेल अशी आम्ही चांगली योजना आणलेली आहे. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3 32,491. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मी जो प्रश्न टाकला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय हा नागपूरचा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी या प्रश्नाच्या लेखी उत्तरात नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील विद्यमान अधिष्ठाता यांच्या कार्यकाळात झालेल्या गंभीर अनियमितता, गैरव्यवस्थापन व गैरव्यवहाराची तपासणी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना आयुक्त वैद्यकीय शिक्षण यांना दिल्याचे कबूल केलं आहे. अध्यक्ष महोदय, विद्यमान अधिष्ठाता कर्तव्यावर उपस्थित राहिल्यास तपासणी प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याची दाट शक्यता असल्याने सदर प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित अधिष्ठाता यांना शासन सक्तीच्या रजेवर पाठवणार आहे का? एक. दुसरं, सदर तपासणी अहवाल सादर करण्यासाठी आयुक्त वैद्यकीय शिक्षण संस्था यांना विहित कालावधीत कालमर्यादेत शासन आखून देणार आहे का? कालमर्यादा आखून देणार आहे का? प्रश्न क्रमांक 3. नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील वार्ड आणि अतिदक्षता विभागात ICU, खाजगी पॅथॉलॉजी व लॅब कर्मचाऱ्यांची अनधिकृत घुसखोरी व रक्ताचे नमुने घेण्याचे प्रकार समोर आले आहे. अध्यक्ष महोदय, याची शासन चौकशी करणार आहे का? कारण हे महाविद्यालय जे आहे हे महाविद्यालय देशातल्या 4 राज्यांना संजीवनी देणारे मेडिकल कॉलेज आहे. मुळात या कॉलेजकरता जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलकरता 4 लक्ष रुपये त्या स्ट्रक्चरल ऑडिटकरता लागणार होते. पण ते 4 लक्ष रुपये दिले नसल्यामुळं ती जी इमारत आहे हॉस्पिटलची ती इमारत अजून तशीच पडली आहे. आणि मुळात या महाविद्यालयात खऱ्या अर्थानं पेशंट इतके जास्त होते. आज आपण पाहिलं नागपुरात प्रायव्हेट हॉस्पिटल पद्मश्री घेऊन चालले डॉक्टर लोक, परंतु शासकीय या कॉलेजमध्ये कुठे आयची व्यवस्था ज्या प्रकारे व्हायला पाहिजे. लोक आधी मेडिकलला जायचे, आता मेडिकलला कोणी जात नाही अशा प्रकारची अवस्था आहे नेत्ररोग तज्ज्ञाकडे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात या संदर्भात शासन काय निर्णय घेणार आहे हीच माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी स्पेसिफिक काही तक्रारी केलेल्या नाहीत, तरीसुद्धा आम्ही 23 जून 2026ला एक समिती नेमलेली आहे आणि 1 महिन्याच्या आत
या अधिष्ठातांच्या विरोधी ज्या तक्रारी असतील त्याची चौकशी करून अहवाल द्यायला सांगितलेला आहे. वास्तविक आता या नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये इतकी चांगली परिस्थिती आमच्या मते आहे की आपण MRI तिथं दिलेला आहे, CT स्कॅन आहे, एक्सरे आहे, CCL लॅब आहे, किडनी प्रत्यारोपण तिथं चालू आहेत, लिव्हर ट्रान्सप्लांट तिथं चालू आहेत, रोबोटिक सर्जरी चालू आहेत, त्याशिवाय कॉन्क्युलर इम्प्लांट सुविधा चालू आहे, मिल्क बॅन, न्यूक्लिअर मेडिसिन, अशा सगळ्या व्यवस्था सुरू आहे. आणि इथं मुख्यमंत्री महोदयांचं सातत्याने लक्ष असतं. मला वाटते अधिष्ठाताच्या विरोधी काय त्यांच्या स्पेसिफिक तक्रारी असतील तर त्यांनी निश्चितपणे कराव्यात. आणि जो आता नेत्ररोग भाग आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिटसाठी आपण पैसे भरलेले आहेत. ते जर कधी इमारत खरोखरच जर स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये जर ही खराब झालेली आहे असं जर आले तर आम्ही नवीन नेत्रालय तिथं हॉस्पिटल बांधू आणि नागी व्यवस्था आम्ही चांगली करू. आणि सन्मान्य सदस्याने माझ्या दालनात येऊन काय त्यांची सविस्तर माहिती द्यावी, मी निश्चितपणे चौकशी करेन. राऊत साहेब बोला. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर आज राज्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची फार मोठी वानवा आहे. आधीच तज्ज्ञ आणि गुणवंत वैद्यकीय अधिकारी यांची टंचाई असताना या बिकट परिस्थितीमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर नुसता आपण आकर्ष निर्माण करावा किंवा त्यांना त्या ठिकाणी बांधकामाशी काही संबंध राहत नाही. खरं पाहिलं तर माझ्या माहितीनुसार कोणत्याही इस्पितळामध्ये किंवा मेडिकल कॉलेजमध्ये बांधकाम हे PWDच्या मेडिकल विंगतर्फे त्या ठिकाणी केलं जातं. आणि अधिष्ठाता हे वैद्यकीय तज्ज्ञ असतात, काही अभियंते नाही आहेत. आणि अशा वेळेला अशा पद्धतीनं एखाद्याला धारेवर धरणं किंवा दबाव टाकणं हे गैर आहे. याच्यामुळं तज्ज्ञ डॉक्टरांचं मनोधैर्य या ठिकाणी खचतं अध्यक्ष महोदय. त्यामुळं माझी विनंती अशी आहे की अशा संबंधाने आपण निश्चित चौकशी केली पाहिजे. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जे मेडिकल कॉलेजेसमध्ये बांधकामाचं काम करतं त्यांनी या ठिकाणी दिरंगाई काय केली त्याची तपासणी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि वैद्यकीय जे तज्ज्ञ आहेत अशा तज्ज्ञांचं संरक्षण होणं सुद्धा गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कुठल्याही शासकीय महाविद्यालयाच्या बांधकाम हे PWD मार्फतच केलं जातं. हा अधिष्ठाता हा तो काम करत नाही. आणि आता ज्याचा उल्लेख सन्मानित सदस्यांनी केला की अशा चांगल्या डॉक्टरांना तर आमचं विभाग संरक्षण दिलंच, परंतु जे नेत्र म्हणजे जी नेत्र विभागाची जी इमारत आहे त्याचं स्ट्रक्चर ऑडिटचे पैसे आम्ही भरलेले आहेत. ते ताबडतोबीनं आदेश आल्यानंतर आम्ही ते नक्की नवीन बांधू. नागपूर येथील शासकीय महाविद्यालय व रुग्णालयात ज्या पद्धतीनं मागच्या 20 वर्षापासनं केंद्र शासन राज्य शासन यांचा निधी येतो, फार मोठ्या प्रमाणात निधी येतो. आणि या निधीनुसार जे कामाचं प्रयोजन असतं ते PWD विभाग किंवा कोणताही विभाग करत असेल तर इतका निधी येऊन सुद्धा या रुग्णालयाची स्थिती जशीची तशी आहे. यामध्ये येणारे इक्विपमेंट नसतील ते बरोबर आहे की नाही, यासाठी मला वाटते की केंद्र आणि राज्याचा इतका निधी वापरल्यानंतर हे रुग्णालय जर सुसज्ज नसेल होत तर हा निधी जातो कुठं, याचा विल्हेवाट कसा होतो, ज्या कामासाठी निधी येतो ते काम पूर्ण होते काय, मग त्याची कालमर्यादा किती असते, यासाठी शासनाने पाऊल उचलून जर एक चौकशी समिती बसवली की केंद्राने आतापर्यंत जितके पैसे दिलेले आहे राज्याच्या खात्यातून आलेले आहे आणि किती कामं झाले किती नाही झाले याचं ऑडिट जर शासन करेल तर मला वाटतं याच्यात दूध का दूध और पाणी का पाणी होईल. आणि ज्या पद्धतीनं आपण पैसा देऊन सुद्धा तिथे सोयी नाही मिळेल आणि त्यासाठी सर्वच आमदार लोक प्रश्न टाकत असतात तिथल्या परिस्थितीनुसार. तर माझा प्रश्न आहे की शासनाने याची मागच्या 10 वर्षातल्या कमीत कमी तरी आपण जे निधी दिले केंद्र आणि राज्याचे याची चौकशी समिती नेमणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी स्पेसिफिक जर तक्रार दिली तर निश्चित चौकशी केली जाईल. कारण गेल्या 10 वर्षामध्ये अशा कुठल्याही कामाबद्दल कुठली तक्रारच प्राप्त झालेली नाही. तुम्ही जर देत असाल तक्रार तर त्याची निश्चित चौकशी करू. थांबा, असं कसं बोलता. तक्रार त्याची रिसिव्ह कॉपी आहे आपल्या कार्यालयाची. सन्माननीय अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्यांच्या ज्या तक्रारी असतील त्याची चौकशी केली जाईल. चला पुढचा प्रश्न घेऊया. मग तुम्हाला दिली संधी ना, आत्ता तर दिली संधी तुम्हाला, परत तुम्हाला द्यायची. बोला. महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे. एकतर माननीय मोहनभाऊ मतेंनी कोणत्याही आकसाकरता प्रश्न टाकला नाही. ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांनी मांडल्या आहेत, त्यामुळे त्यांचा काही कुठल्या अधिकारावर दुराग्रह नाही, हा गैरसमज कोणी करून घेऊ नये. माननीय अध्यक्ष महोदय, हायकोर्टात पिटिशन झाली, हायकोर्टात मोहनभाऊ मतेंनी नाही केली, स्वतः हायकोर्टाने सुमोटो घेतली, तरुण भारताने छापला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. योग्य औषध उपचार व कर्मचाऱ्यांच्या कमतरतेबाबत स्वतः उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दखल घेतली आहे. अशी दखल घेतली आहे की नाही हे खरं आहे की खोटं आहे? नंबर एक. GMC आणि IGMC इथे रुग्णांच्या ज्या टेस्ट होतात तिथे बाहेरनं टेस्ट करून आणण्याकरता सांगतात की नाही हे खरं आहे की नाही? नंबर दोन. अटेंडंटच्या 394 पदं आहेत, त्यापैकी 82 पदं रिक्त आहेत. दररोज येणाऱ्या अंदाजे 900 रुग्णांना व्हीलचेअर स्ट्रेचरची गरज भासते, परंतु OPD विभागात फक्त 3 कर्मचारी कार्यरत आहे, हे खरे आहे की नाही? नंबर 4. परचेस डिपार्टमेंटमध्ये मागच्या 10 वर्षापासून एकच व्यक्ती परचेस डिपार्टमेंटमध्ये काम करतो आहे, त्या व्यक्तीच्या हातून अनेक अनियमितता झाल्या आहेत, हे खरं आहे की नाही? नंबर 4. आणि नेत्ररोग बिल्डिंग करता आपण सांगितलं तर मी तो प्रश्न रिपीट करत नाही. माननीय अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या ज्या आता तक्रारी सन्माननीय सदस्यांनी मांडलेल्या आहेत त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई आम्ही करू. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 32,570. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, बालविवाहाच्या कुप्रथेच्या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सरकारने उत्तरामध्ये राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये 48%, 43% अशा पद्धतीचे बालविवाह होत आहेत. या प्रश्नाला अंशतः खरे आहे असं उत्तर दिलेलं आहे, परंतु उत्तरामध्ये राजस्थान सरकारकडे कार्यपद्धतीविषयक मार्गदर्शक सूचनांचा अहवाल मागितला आहे. तो कधी मागितला आहे तर 6/5/2026, म्हणजे हा प्रश्न लागल्यानंतर राजस्थान सरकारकडे या संदर्भातला कार्यपद्धतीविषयीचा मार्गदर्शक अहवाल मागितला आहे. आणि त्यामुळे राज्य सरकार किती या संदर्भामध्ये गंभीर आहे असा एक प्रश्न या निमित्ताने माझ्या मनात येतो. माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तराने म्हटलंय की 2006चा कायदा राज्यामध्ये अस्तित्वात आहे, 2022 मध्ये आपण या संदर्भातले नियम केलेले आहेत. तर बालविवाह आपण जे काही रोखले असतील तर बालविवाह करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याचा अधिकार कायद्याने आपल्याला आहे. तर आत्तापर्यंत या संदर्भात किती लोकांवर आणि काय कारवाई केलेली आहे याचा सदनाला माहिती द्यावी. उत्तरामध्ये हे म्हटलंय की अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांच्याकडे या संदर्भातल्या प्रश्नांची जबाबदारी दिली आहे. पण या प्रश्नाचा बारकाईने अभ्यास केला तर हा प्रश्न काही विशिष्ट जिल्ह्यांमध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. बीड असेल, संभाजीनगर असेल, परभणी असेल. प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता असे जे 3, 4, 5 बालविवाहग्रस्त जिल्हे आहेत यांच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली बालविवाह रोखण्याकरता कृती दल गठीत करण्याचा निर्णय सरकार करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि सरकार ज्या काही योजना करतंय याच्यामुळे आतापर्यंत किती बालविवाह रोखले गेलेत याची माहिती सुद्धा सरकारने द्यावी, असे माझे 3 प्रश्न आहेत. 1 मिनिट. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी चीन देशाचे मुंबईतील वाणिज्यदूत श्री वॉंग जेनसेंग व अन्य अधिकारी विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करूया.
चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य वरिष्ठ सदस्य अतुलजींनी बालविवाहाच्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण प्रश्न हा आज सभागृहामध्ये उपस्थित केलेला आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार 2019 ते 21च्या कालावधीमध्ये त्यांनी सर्वेक्षण केलेलं होतं. त्यामध्ये साधारणपणे भारतामधली बालविवाहांची टक्केवारी ही 23.3 आणि महाराष्ट्रातली टक्केवारी ही 21.9 ही भारताच्या सरासरीपेक्षा त्या ठिकाणी त्या सर्वेमध्ये कमी होती. 2023-24मध्ये पुन्हा एकदा त्यांनी काही ठराविक जिल्ह्यांचं सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामध्ये भारतातला जो ॲव्हरेज आहे तो साधारणपणे 20.1% आणि महाराष्ट्रातला जो आहे तो 2019-21च्या तुलनेमध्ये घटून तो म्हणजे बालविवाह होण्याच्या प्रमाणाच्या संख्येमध्ये घट होऊन तो 19.60% आला. तरी अध्यक्ष महोदय, ज्या महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत, खरं तर 2018-19च्या कालावधीमध्ये बालविवाह रोखण्यात आलेले 147 होते आणि त्याच्यामधल्या 10 जणांवर FIR दाखल झाला होता. 19-20मध्ये 240 होते, 20-21मध्ये 519 होते, 21-22मध्ये 801. निदर्शनास म्हणजे येण्याचं प्रमाण हे वाढलं आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे बालविवाह होण्याचं प्रमाण जे आहे ह्याच्यामध्ये घट व्हायला सुरुवात झाली आणि 25-26मध्ये साधारणपणे आत्तापर्यंत आपण 1434 हे रोखलेत आणि 136 FIR झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अधिकाधिक बालविवाह होण्याचे जे प्रकार आहेत हे निदर्शनास यायला लागलेले आहेत स्थानिक प्रशासनाच्या आणि त्याच्यावर कारवाई करण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि आत्ता आपण बालविवाहामध्ये सहभागी होणारे दोन्ही कुटुंब, तिथले भटजी, तिथलं वाजंत्री, सहभागी होणारे ग्रामस्थ, ह्या सगळ्यांवर आपण गुन्हे हे त्या ठिकाणी दाखल करत असतो. त्याच्यामुळे निदर्शनास येण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि राजस्थानच्या सरकारला जे पत्र दिलेलं आहे ते साधारणपणे लग्नपत्रिकेमध्ये त्यांनी मुलीच्या आणि मुलाचं, वर आणि वधूचं बर्थ डेट त्यांनी त्याच्यामध्ये नमूद करावी असं त्या संदर्भातलं राजस्थानच्या सरकारकडे आपल्या इथून आयोगाकडनं म्हणजे कशा पद्धतीने ते करतायत तर ते अंमलात आणण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारच्या वतीने किंवा विभाग म्हणून आपण त्याच्यामध्ये ग्रामविकास विभाग आणि विधी व न्याय विभाग यांच्यासोबत त्याच्यामध्ये आपण त्यांच्यासोबत समन्वय साधून हे आपल्याही राज्यामध्ये तो नियम आपल्याला आणता येईल का तर या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई केली जाईल. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कृती दल ग्राम संरक्षण कक्ष तालुका स्तरावर ग्रामपंचायत स्तरावर हे कार्यरत आहेत आणि ते अधिकाधिक सक्षम करण्याचं काम हे सुरू आहे. जरीही 2019-21च्या सर्वेमधल्या तुलनेमध्ये 2023-24च्या तुलनेमध्ये जरी संख्या घटलेली असली तरीही ती पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 10% आत आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी कारवाई ही करत आहोत. आणि जे संबंधित 6 जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये ह्या सर्वेक्षणाने अधिकाधिक लक्ष केंद्रित करण्याच्या दृष्टिकोनातून इंडिकेटर्स दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून तिथं मायग्रेशनचं प्रमाण जास्ती असल्यामुळे तिथं बालविवाहाचं प्रमाण म्हणजे खासकर बीड असेल, मराठवाड्यातला ऊसतोड कामगार असतील तर तिथं मायग्रेटिंग ज्या वेळेला तो पिरियड असतो त्यावेळेला बालविवाहाची संख्या ही जास्ती प्रमाणात असते. तर अशा वेळेला तिथल्या त्या कामगारांपर्यंत ऊसतोड कामगारांपर्यंत पोचून त्या कालावधीसाठी बालसंगोपन केंद्र, बालगृह याच्यामध्ये त्या मुलांना किंवा मुलींना हे त्यांनी ठेवावं आणि ह्यासाठीची अधिकची सुविधा करण्याची सुद्धा एक तयारी ही विभागाची आणि शासनाची आहे. आज प्रश्न क्रमांक 2 मध्ये बालविवाहामुळे मुलींच्या शिक्षणावर तसेच आरोग्यावर परिणाम होत असून माता मृत्यू आणि कुपोषणाचे प्रमाण वाढत आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बालमृत्यूचे प्रमाण वाढतात आहे, त्याची कारण काय नेमकं? तुम्ही म्हणालात एकीकडे थांबायचं चालू आहे, एकीकडे बालमृत्यूचं प्रमाण वाढत. चला नाना भाऊ. सोमवार दिनांक 22 जून 2026 रोजीची तारांकित प्रश्नोत्तरांची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवणे.
सोमवार दिनांक महोदय, सोमवार दिनांक 22 जून 2026 रोजीची तारांकित प्रश्नोत्तरांची यादी मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो. सोमवार दिनांक 22 जून 2026 रोजीची तारांकित प्रश्नोत्तराची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. विनंती अर्ज सादर करणे श्री सुधीर मुनगंटीवार, विधानसभा सदस्य. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर जिल्ह्यात वाढत चाललेल्या मानव वन्यजीव संघर्षासंदर्भात कायमस्वरूपी उपाययोजना करणे व बाधित कुटुंबांना न्याय देणे या विषयावरील विनंती अर्ज सभागृहात सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहात सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. डॉक्टर नितीन राऊत, विधानसभा सदस्य. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कोराडी औष्णिक वीज निर्मिती केंद्र व वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडच्या कोळसा खाणीमुळं उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघातील वाढत्या भीषण प्रदूषणावर तातडीने नियंत्रण आणणे तसेच बाधित नागरिकांना पर्यावरणीय नुकसान भरपाई देण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहात सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण ते त्याच्यामध्ये बसत नसतील वगैरे निकषामध्ये नाकारला ठीक आहे. माझी विनंती अशी होती की साधारणपणे हे स्थगन प्रस्ताव कोणाकोणाचे होते याचा जर नामोल्लेख आपल्याला करता आला तर मला वाटतं ते आमच्या दृष्टीनं बरं होईल. म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला हा नामोल्लेख करता येईल. आजच असं नाही अध्यक्ष महोदय, आपण हा नामोल्लेख करावा अशी आमची विनंती आहे. एक मिनिट. सहसा प्रथेप्रमाणे दालनात जे आपण नाकारतो ते आपण सभागृहात वाचून दाखवत नाहीत एकदा नाकारल्यानंतर. तरी माहिती हवी असेल तर ती मी आपल्याकडे वितरित करायला सांगतो. चला, मंत्र्यांचं निवेदन. आज या सभागृहात उभा राहताना मला समाधानाची आणि अभिमानाची भावना व्यक्त करावीशी वाटते. गेल्या 3 दिवसात परिवहन विभागाशी संबंधित सलग 3 मोठी आंदोलने संवादाच्या माध्यमातून यशस्वीरित्या मागे घेण्यात आली. संघर्षापेक्षा संवाद, अविश्वासापेक्षा विश्वास आणि आंदोलनापेक्षा समन्वय हा महायुती सरकारचा मार्ग आहे याची पुन्हा एकदा प्रचिती महाराष्ट्राला आलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माझ्याकडे एस टी महामंडळ पण आहे आणि RTO पण आहे. ST पहिला बेस्टचा संप जो होता तो आपण संपवला. काल STचा संप होता तो आपण आंदोलन त्यांचं स्थगित केलं आणि RTOचे जे लोक उपोषणाला बसले होते आणि आंदोलनाची हाक दिली होती 8वा दिवस त्यांचा होता तो आपण काल संपवला आणि घोषणा सभागृहामध्ये आज आपण करतोय. बेस्ट कर्मचारी, ST महामंडळाचे कर्मचारी आणि काल परिवहन विभागातील कर्मचारी यांच्याशी अत्यंत सकारात्मक वातावरणात चर्चा केली. त्यांच्या न्याय मागण्या समजून घेतल्या, त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधला आणि शक्य त्या सर्व मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतले गेले. या संपूर्ण प्रक्रियेत कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षातील सर्व लोकप्रतिनिधींनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन कर्मचारी हिताला प्राधान्य दिले. त्यांचे मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. परिवहन म्हणजेच RTO विभागातील कर्मचारी संघटनेने विविध प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक 16 जून 2026 पासून बेमुदत संप पुकारला होता. या संपामुळे राज्यातील लाखो नागरिकांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता होती. शासनाने या परिस्थितीकडे केवळ प्रशासकीय बाब म्हणून पाहिले नाही तर कर्मचाऱ्यांच्या वेदना आणि अपेक्षा समजून घेण्याच्या भावनेने पाहिले. मी यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींशी अनेक बैठका घेतल्या. आज पुन्हा त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. या चर्चेनंतर शासनाने खालील महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. कार्यालयीन अधीक्षक पदावर तात्पुरत्या पदोन्नतीचे आदेश तात्काळ पुढील 3 महिन्यांसाठी नूतनीकरण त्याचं करण्यात येईल. तसेच 11 महिन्यांपर्यंत पदोन्नती सुरू ठेवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाची आवश्यकता मान्यता तातडीने घेण्यात येईल. वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी पदांच्या 23 पदोन्नतीचा प्रस्ताव आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आला असून मंजुरी मिळताच तात्काळ पदोन्नती आदेश निर्गमित करण्यात येतील. त्याचबरोबर कार्यालयीन अधीक्षक तसेच वर्ग 3 संवर्गातील सर्व पदांचे सेवा प्रवेश नियम लवकरात लवकर अंतिम करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत.
लिपिक, टंकलेखक व वरिष्ठ लिपिक या पदनामांमध्ये बदल करून अनुक्रमे परिवहन सहाय्यक, वरिष्ठ परिवहन समन्वयक, सहाय्यक अशी पदनामे करण्यासाठी शासन सकारात्मक असून आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्यात आलेली आहेत. सहाय्यक पोलीस मोटार वाहन अभियोजन पदाच्या सेवा प्रवेश नियमांना अंतिम मंजुरी देण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून ती लवकरच पूर्ण केली जाईल. वरिष्ठ लिपिक व कार्यालयीन अधीक्षक पदावरील कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याबाबत परिवहन आयुक्तांना नियमानुसार तातडीने निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बदली कायदा 2005 संदर्भातील मागणीवर प्रशासनाची गरज व विद्यमान नियमांचा विचार करून आवश्यक निर्णय घेण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा निर्णय केवळ प्रशासकीय आदेश नाही तर शासन आणि कर्मचारी यांच्यातील विश्वासाचा सेतू अधिक मजबूत करणारे निर्णय आहेत. शासनाने कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या आणि कर्मचाऱ्यांनीही शासनाच्या भूमिकेवर विश्वास ठेवला, हीच लोकशाहीची खरी ताकद आहे. या सकारात्मक निर्णयानंतर कर्मचारी संघटनेने आपला बेमुदत संप मागे घेण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यामुळे परिवहन विभागाचे सर्व कामकाज पूर्ववत सुरू होईल आणि राज्यातील नागरिकांना होणारी गैरसोय दूर होईल. अध्यक्ष महोदय, आमचे सरकार संघर्ष निर्माण करणारे नाही तर संघर्ष मिटवणारे सरकार आहे. कर्मचारी हा शासनाचा कणा आहे. त्याचा सन्मान, त्यांचे प्रश्न आणि त्यांचे भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणे पार पाडत आहोत आणि यापुढेही पाडत राहू. हा संप मागे घेण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व संघटना प्रतिनिधींचे मी शतशः आभार मानतो. नियमांच्या चौकटीत राहून प्रत्येक न्याय मागणीवर सकारात्मक निर्णय घेऊन विचार करणे, कर्मचारी आणि प्रशासन यांच्यात विश्वासाचे नाते अधिक दृढ करणे आणि परिवहन विभागाला अधिक सक्षम, कार्यक्षम आणि जनभिमुख बनवणे हीच आमची भूमिका आहे. यापुढेही संवाद, संवेदनशीलता आणि समन्वय या त्रिसूत्रीवर आम्ही वाटचाल करीत आहोत आणि महाराष्ट्राच्या जनतेला अधिक सक्षम परिवहन व्यवस्था देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. या परिवहन सेवा चालू असताना काही नागरिकांना त्याचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान करावं लागलं, कारण 8 दिवस हा संप चालू होता. अध्यक्ष महोदय, आपण सगळ्या सभागृहातील सदस्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. बोला बालाजी. अति महत्त्वाच्या प्रश्नावरती कल्याण वालधुनी येथील 30 एकर जमिनीवरसाठी बुद्ध फाउंडेशनच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या समोर आंदोलन चालू आहे. अध्यक्ष महोदय, 10 जूनला कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विनंतीला मान देऊन समाज कल्याण मंत्री शिरसाट साहेबांच्या निवासस्थानी बैठक झाली. त्या बैठकीला समाजातील नेतेगण आनंदरावजी आंबेडकर साहेब, आदरणीय गौतमरत्न थरो, बंतीजी, श्यामदादा गायकवाड, रमेश जाधव RPI, जिल्हाध्यक्ष वंचितचे जिल्हाध्यक्ष सोनू पवार, समाज कल्याण सेक्रेटरी हर्षवर्धन कांबळे साहेब, MRDचे आयुक्त, उपायुक्त, ठाणे जिल्हाधिकारी DCP साहेब आणि कल्याण डोंबिवलीचे आयुक्त त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या मीटिंगमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून कल्याण वालधुनी येथील 30 एकर जागेवरती बिहारमधील बोधगया येथील महाबौद्धी संकुलच्या धर्तीवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे महाबौद्धी संकुल उभारण्याचा व तसेच स्वतंत्र विकास प्राधिकरण करून या जागेचा विकास करण्याची मागणी आपल्या पत्राद्वारे मंत्री महोदयांनी दिली. त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदय सर्व उपस्थित सदस्यांनी एकमत होऊन तोडगाही काढला गेला. मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्या धोरणही त्या ठिकाणी जाहीर केलं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांची मागणी होती भव्य बुद्धविहार, स्तूप, विपश्यना केंद्र, संशोधन केंद्र, ग्रंथालय, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी हॉस्टेल. अध्यक्ष महोदय, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडक्यात मागतो. त्या ठिकाणी हॉस्पिटल, हॉस्टेल, शाळा, कॉलेज आणि बौद्ध समाजासाठी त्या ठिकाणी ही सर्व जागा देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. तोडगाही निघाला, परंतु आता त्या 2 दिवसानंतर त्याचे मिनिट्सही निघाले. सेक्रेटरी हर्षवर्धन कांबळे साहेब त्या ठिकाणी जाऊन भेटून आले, परंतु आताही त्या ठिकाणी बुद्ध फाउंडेशनच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या समोर
आंदोलन होते, प्रसार माध्यमामध्ये चुकीची माहिती दिली जाते आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य त्या ठिकाणी चालू आहे. मी शासनाला विनंती करतो की तमाम महाराष्ट्रातील फुले आंबेडकरी समाजांना व बौद्ध समाजांना व बौद्ध संघांना आपल्या शासनाची जी काही भूमिका आहे ती या ठिकाणी सांगावी आणि आपल्या समाजाला एक शांततेचं आव्हान आपल्या माध्यमातून करावं ही विनंती करतो. शासनाने दखल घ्यावी. 22 नियम 293 वर माननीय मंत्र्यांचे उत्तर. एक मिनिट मामा एक मिनिट. सन्मान्य सदस्य बालाजी किनीकर यांनी आता या ठिकाणी काहीतरी निवेदन वाचून दाखवलं. खरं सांगितलं तर ते निवेदन का वाचलं, कशाकरता वाचलं, कोणत्या विषयावर वाचलं, नियम कोणता तो आता सभागृहामध्ये विचारला काय, मला ते विषय कळलाच नाही. कारण आम्ही ऑर्डर ऑफ डेवर बघतोय की असा विषय का आहे का, औचित्याचा मुद्दा आहे का, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे का, विनंती अर्ज आहे का, तर नाहीये. मग त्यांनी कुठल्या अधिकारात कुठल्या कॅपॅसिटीमध्ये कसा मांडला आणि काय मांडला तेवढंच कळावा. विरोध काय. जाधव साहेब त्यांचं महत्वाचं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होतं. माननीय अध्यक्षांनी ते मान्य केलं आणि जाताना मला सांगून गेले की त्यांनी ते मांडलं. आता बोला. माननीय अध्यक्ष महोदय, अशोकनगर वालदोनी इथलचा जो प्रकार आहे तो अत्यंत गंभीर आणि सेन्सिटिव्ह आहे. त्याच्यामुळे त्यांनी हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या ठिकाणी तो मुद्दा मांडलाय. मी शासनातर्फे थोडक्यात खुलासा यासाठी करतोय की त्या ठिकाणी बौद्ध समाजाचे जे बांधव आहेत ते त्यांच्या तीव्र भावना त्या जागेसंदर्भामध्ये आहे. फक्त माहिती सभागृहात यासाठी देतोय की ती जी जागा आहे ते 30 एकर जागा आहे. त्या 30 एकर जागेमध्ये आपण आता या बौद्ध गयाच्या धर्तीवर एक मोठं सेंटर उभा करतोय. काही लोकांनी जो काही गैरसमज तयार केलेला आहे की ती जागा सरकार घेते आणि तिथे दुसरं काहीतरी निर्माण करते किंवा व्यापारी संकुलन होईल किंवा आणखीन काही होईल, तशा प्रकारचा कोणताही सरकारचा मानस नाहीये आणि ते करणारही नाही. यासाठी माझ्या विभागातर्फे मला जे निवेदन खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील आणि इतर सर्व त्या तिथलच्या भिक्खू संघ असेल, तिथलचे कार्यकर्ते असेल, यांनी जे निवेदन दिलं होतं त्यानुसार मी एक बैठक आयोजित केली होती. बैठकीनंतर त्या बैठकीला सुद्धा त्या कॉर्पोरेशनचे आयुक्त असतील, पोलीस अधिकारी होते, MMRDAचे अधिकारी होते आणि स्वतः मी ती बैठक माझ्या दालनात घेतली होती. आता जी परिस्थिती जी आहे, सामाजिक न्याय विभागातर्फे एक सदस्यीय समिती प्रधान सचिव त्यांचे अध्यक्ष म्हणून त्यांना नेमलेले आहेत. त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. मी आपल्या माध्यमातून समाज बांधवांना सुद्धा एक विनंती करणार आहे की आपण कोणतंही जे गैरसमज पसरवत आहेत, कोणीतरी असं सांगितलं की बुलडोझर आणलं, गौतम बुद्धाचा पुतळा तोडला, कोणी सांगितलं बाबासाहेबांचा पुतळा तोडला, असे गैरसमज पसरून त्या ठिकाणचं वातावरण हे दूषित करण्याचा प्रयत्न करतात. सरकार ही जी काही कमिटी नेमलेली त्या कमिटीमध्ये फाउंडेशन, बुद्धिस्ट फाउंडेशनची सुद्धा त्या फाउंडेशनचे सुद्धा माणसांना आम्ही त्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे आणि त्याच्यावर एक सुंदर असं बौद्ध गया धर्तीवरचं वास्तू त्या ठिकाणी उभी राहणार आहे. कोणतंही गैरकाम तिथं केलं जाणार नाहीये आणि त्या ठिकाणचे TDR असतील की त्या ठिकाणचे अनेक काही जे मागण्या होत्या त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही एक समिती नेमलेली आहे. ती समिती 2 आठवड्यामध्ये त्यांचा अहवाल देईल. जर त्या ठिकाणी कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा समाज बांधवांना सुद्धा विनंती करतोय की आपण कोणताही गैरसमज त्या ठिकाणी कोणी पसरवत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. सरकार त्या 30 एकर जागेला फक्त आणि फक्त समाजाच्या हितासाठी जे जे आवश्यक असेल ते काम त्या ठिकाणी करेल. चला पुढे घ्या, पुढे घ्या. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 हे झाल्यावर देतो. रिप्लाय हा. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला कल्याण डोंबिवलीतील प्रकरणाबद्दल आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. पहिल्यांदा या ठिकाणी बघतो या काळामध्ये की मंत्री महोदय थेट त्या संबंधाने उत्तर देत आहे. धन्यवाद आपले की आपण समाजाची भावना या ठिकाणी लक्षात घेतली, उत्तर दिलं.
त्यांना संपूर्णपणे संरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आणि आपण ती दिली पाहिजे हीच विनंती या ठिकाणी आहे. चला मंत्री महोदय या. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावावर सभागृहातील माननीय सदस्य रणधीर भाऊ सावरकर, श्री कैलास पाटील, श्री अमोल खताळ, श्री साजिद खान पठाण, श्री दिलीप बनकर, श्री संजय कुटे, श्री संजय देरकर, श्री चंद्रदीप नरके, दिलीप मामा लांडे, श्री शेखर निकम, श्री शरददादा सोनवणे, श्री सुमित वानखेडेजी, श्री विठ्ठल लंगेजी, श्री हिरामन खोसकर, श्री प्रवीण स्वामी, श्री चरणसिंग ठाकूर, श्रीमती मंजुळाताई गावित, श्री डॉक्टर किरण लामटे, श्री देवराम भोंगळे, श्री सचिन पाटील, श्री करण देवतळे, श्री विलास भुमरे, श्री सत्यजित देशमुख, श्री बाबूराव कदम कोहळीकर, मान्य जयंतरावजी पाटील साहेब, श्री हरीश पिंपळे या सर्व सदस्यांनी या सत्ताधारी 293 पक्षाच्या प्रस्तावावर चर्चेमध्ये सर्वांनी सहभाग घेतला आणि सदस्यांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्याची आमच्या कृषी विभागाने आणि नोंद घेतलेली आहे. झाली चर्चा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा झाली चर्चा. नियम 293 आणि सत्ताधारी पक्षाच्या सभागृहात मांडण्यात आलेल्या सदस्यांचे सभागृहामध्ये जे चर्चा केली, जे मुद्दे मांडले आणि जे मुद्दे मांडले ते अत्यंत अभ्यासपूर्वक आणि अत्यंत तळमळीने अनेक मुद्दे आमच्या या सभागृह सदस्यांनी मांडले. या सर्वांची नोंद घेऊन निश्चित भविष्य काळामध्ये आमच्या कृषी विभागाच्या जे आम्ही शेतकऱ्यांचे धोरण निश्चित करतो यामध्ये या मुद्द्यांचा निश्चित प्रकारे आम्ही सहभाग करून घेऊ. शेतकऱ्यांचं सक्षमीकरण आणि शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास हीच बाब सर्व सामान्य सदस्यांच्या भाषणाचा केंद्रबिंदू होता. महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि महायुतीचा निश्चित प्रकारे शेतकरी हा आमच्या सर्वांचा केंद्रबिंदू आहे. आज इथं आमचे सहकार मंत्री पण इथं हजर आहेत की आपल्या सर्वांना माहीत आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सुनेत्रा वहिनी पवार असतील आणि दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. परंतु या सर्वांनी एक घोषणा केली होती. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करू. आज दिवंगत दादा जरी नसले तरी सुनेत्रा वहिनी असतील आणि आमचे फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या सर्वांनी सर्व शेतकरी संघटनेचे जे नेते होते, राज्यातले नेते होते, या सर्वांची एकत्र एक बैठक या सह्याद्रीमध्ये लावली आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या की आपण काय केलं पाहिजे. आणि त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक घोषणा केली होती, या राज्यातील जो शेतकरी अडचणीत आलेला आहे या शेतकऱ्याला कुठं आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे या उद्देशानं 30 जून पूर्वी या राज्यातील माझ्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी ही दिली जाईल ही मुख्यमंत्री महोदयाने जी घोषणा केली होती. आपल्या माहितीसाठी जो आज प्राथमिक अंदाज आहे, खरं तर आचारसंहिता असल्यामुळं काही गोष्टींमध्ये आम्हाला त्याचा उहापोह किंवा खुलासा करता आला नाही, परंतु आचारसंहिता 22 तारखेला ती संपलेली आहे. या बाबतीमध्ये प्राथमिक अंदाज जर घेतला तर साधारणतः राज्यामध्ये 56 लाख शेतकऱ्यांना, साधारणतः 56,24,000 शेतकऱ्यांना 36,585 कोटी रुपयाची ही कर्जमाफी दिली जाईल हे सुद्धा त्या माध्यमातून सांगतो. आमच्या पाठीमागं मला वाटतं कोणतरी सदस्य म्हणले की ह्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये मागचा मला वाटतं आमचे कैलास पाटील साहेब बोलले की 2000 त्यांनी 9चं सांगितलं. 2009 साली आपल्या शासनाने साधारणतः 34 लाख शेतकऱ्यांना 4,000 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली होती. त्यानंतर 2017 साली देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना साधारणतः 50,60,000 शेतकऱ्यांना साधारणतः 24,437 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली होती. आणि 2019ला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती आणि 2017ची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्ज सन्मान योजना आणि आता महात्मा ज्योतिराव फुले 2019ची या माध्यमातून साधारणतः या राज्यामध्ये 46,79,000 शेतकऱ्यांना 25,449 कोटी रुपयाची कर्जमाफी दिली होती. जर आजचा या तीनही कर्जमाफीचा जर विचार केला तर त्या निकषाचा जर विचार केला तर ह्या वर्षी दिलेली ही कर्जमाफी निश्चित प्रकारे माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना कुठेतरी त्यांना एक दिलासा होईल. आणि अजूनही त्यामध्ये काय सूचना आहेत त्या
त्यामध्ये अजूनही अडचणी आहेत. लोकप्रतिनिधीच्या काय सूचना आहेत, शेतकरी संघटनेच्या सदस्यांच्या शेतकऱ्यांच्या काय सूचना आहेत, त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक आपल्या सगळ्यांना एक आश्वासित केलेलं आहे की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे यामध्ये तुमच्या ज्या सूचना आहेत त्याचा समावेश करून माझ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा कसा लाभ होईल यासाठी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण निश्चित त्यामध्ये सुधारणा करून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल. खरं तर मी निश्चित प्रकारे आमचे आपले सत्ताधारी सदस्य असतील, विरोधी सदस्य असतील, या बाबतीमध्ये ही वेळ ही राजकारण करण्याची वेळ नाही आहे. ही कुठेतरी शेतकऱ्याला मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे, गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली. आज शेतकरी अतिवृष्टी निश्चित झाली नाही, शेतीचं तर नुकसान झालंच, पिकाचं तर नुकसान झालं, अक्षरशः शेती खरडून वाहून गेली. आपल्याला माहित आहे घरात त्या शेतामध्ये असणारे इलेक्ट्रिक पंप असतील, विहीर असतील, अक्षरशः बुजून गेले, खरड हे गेलं. त्यामुळे असे अडचणी झालेले शेतकऱ्याला सुद्धा गेल्या वर्षी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक खूप मोठा निर्णय त्यांना मदत करण्याचा घेतला. त्याप्रमाणे अनेक शेतकऱ्यांना साधा आपण 20,000 कोटी रुपयापर्यंत मदत केली आहे. अजूनही काही लोकांच्या अजून काय बाकी येणं एक आहे, त्याही बाबतीमध्ये हे सरकार हे निश्चित प्रकारे माझ्या त्या शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतंय. शेवटी आम्ही सुद्धा शेतकरी, आज जरी शेतकरी आम्ही सुद्धा हे मंत्रिमंडळाचे आमचे सहकारी हे कोण आहेत, हे पण शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. ही कुठेतरी शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत, शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, कुठल्या गोष्टीचा कुठलं धोरण घेतल्यानंतर कुठला निर्णय घेतल्यानंतर माझ्या शेतकऱ्याला मदत होईल, माझ्या शेतकऱ्याला कुठेतरी त्याच्या शेतीला हातभार लागेल, यासाठी आमच्या सरकारचा हा प्रयत्न चालू आहे. निश्चित प्रकारे या कामी माझ्या सर्व सदस्यांना विनंती करायची की या बाबतीमध्ये आपण सर्वांनीच यामध्ये एकत्र येऊन अजूनही तुमच्या काय सूचना असतील, तुमच्या सूचनेचा पण आम्ही समावेश निश्चित प्रकारे करू. पण ही कर्जमाफी या अडचणी झालेल्या शेतकऱ्याला आपण कुठेतरी भविष्यामध्ये निश्चित प्रकारे मदत करू. आणि खरंच आजच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे दिवंगत उपमुख्यमंत्री आपल्या राज्याचे नेते अजितदादा पवार साहेबांची पण आज आपल्या सर्वांना आठवण ही आल्याशिवाय राहत नाही. कारण का या कर्जमाफीच्या निर्णयामध्ये दादांचा खूप मोठा वाटा, त्यामध्ये माझ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे ही दादांची खूप मोठी इच्छा होती. आणि आपण ती इच्छा आपण हे राज्याचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे दोन्ही उपमुख्यमंत्री हे पूर्ण करतायत. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण एवढंच म्हणेल की निश्चित प्रकारे हे सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे. आपल्या सर्वांना अध्यक्ष महोदय माहित आहे की ह्या वर्षी एल निनोचा प्रभाव आहे. पांडुरंगाच्या कृपेने कालपासून पाऊस सुरू झालेला आहे. खरं तर आपण सगळा शेतकरी पावसाची वाट बघतोय आणि एल निनोचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संकट आहे. या एल निनोचं संकटाचा सामना करण्यासाठी या देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंगजी चौहान साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी कृषी विभागाच्या वेळोवेळी बैठका घेतलेल्या आहेत. या बाबतीमध्ये कृषी विभागाचं काय नियोजन असणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना या बाबतीमध्ये या संकटाच्या काळात अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना काय मदत केली पाहिजे, काय सहकार्य केलं पाहिजे, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आमचा कृषी विभाग हा मदत करण्याचं, शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचा या एल निनोच्या संकटाला सामना करण्यासाठी आम्ही करतोय. निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये कृषी विभागाने भारतीय कृषी अनुसंधान परिषद, त्याला आपण ICAR म्हणतो, त्याचप्रमाणे क्रीडा संस्था आणि भारतीय हवामान विभाग, पुणे विद्यापीठ कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांची राज्यस्तरीय आपण कार्यशाळा आयोजित केल्या. त्यामध्ये आपण निश्चित प्रकारे आपल्या अधिकाऱ्यांना त्यामध्ये प्रशिक्षण केलं. आपल्याला माहिती आहे की एल निनोच्या पार्श्वभूमीवर विभागामार्फत उतार्याचा जी आपली जमीन आहे त्या उताराच्या जमिनीला आपल्याला आडव्या दिशेने पेरणीचं महत्त्व हे आपण शेतकऱ्यांना सांगून BBF द्वारे पेरणी करण्याच्या सूचना आपण देण्यात आलेल्या आहेत. तसेच BBF खरेदी करण्याकरता राज्य सरकार हे अनुदान पण निश्चित प्रकारे अध्यक्ष महोदय हे राज्य सरकार देणार आहे. हवामानास अनुकूल हवामानास अनुकूल असणारी आणि थोड्याच दिवसामध्ये येणारी व कमी पाण्यात तंग धरणारे वाहनाची बियाणे ही सुद्धा आपण शेतकऱ्यांना हे कृषी विभाग आमचा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केलेली आहे. या वाहनाचा वापर करण्याकरता प्रचार आणि प्रसार करण्यात सुद्धा निश्चित प्रकारे येत आहे. एल निनोच्या व्यवस्थापनातील शेततळी आपल्याला माहिती आहे की अशी ह्या काळामध्ये जर आपण थोड्या दिवसामध्ये शेततळी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपण त्यांना जर प्रोत्साहित केलं, शेततळ्याच्या बाबतीमध्ये जर शेतकऱ्याला आपण अनुदान देण्याचा विधी केलं तर निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये शेततळी असतील, शेततळ्याचं आस्तरीकरण असेल, सूक्ष्म सिंचनाचा वापर असेल, मल्चिंग पेपरचा वापर असेल, ह्या करण्यावर आपण निश्चित प्रकारे भर देण्याचा प्रयत्न आपला कृषी विभाग करतोय. आणि मागील 2 वर्षामध्ये जवळपास आपण सगळ्यांनी 2000 शेततळी ही बंधनं खोडण्यात आली आहेत.
एल निनोच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील शासनाने खरीप हंगामासाठी केलेल्या पूर्वतयारीचा आढावा निश्चित प्रकारे आपले दोन्ही केंद्राचे आपले कृषी मंत्री आणि आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चित प्रकारे घेत आहेत. आणि बरं झालं की 2 दिवसापासून जाधव साहेब पावसाचं मान्सूनचं आगमन झालेलं आहे. आपण पांडुरंगाकडे एक अजून आता साकडं घालूया की या राज्यामध्ये सगळीकडेच नुकसान न होता एक चांगल्या प्रकारचा मान्सून निश्चित प्रकारे पडावा आणि माझा हा बळीराजा निश्चित प्रकारे सुखी व्हावा. पण आपल्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना एकच सांगतो की अजूनही शेतकऱ्यांनी जमिनीतली ओल बघून पेरणी करावी. पेरणीची घाई करू नये. साधारणतः एक 3-4 दिवसामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस येईल अशी आपण निश्चित प्रकारे अपेक्षा ही व्यक्त करूया. आपल्या सगळ्यांना माहित आहे या राज्य सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील यांनी आपल्याला 29 एप्रिल 2025 यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कृषी समृद्धी योजना ही योजना आपले आणलेली आहे. आणि या योजनेसाठी प्रत्येक वर्षी आपण 5,000 कोटी रुपये हा खर्च या योजनेसाठी करणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या वर्षी शासनाने आपल्याला 2,000 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत आणि राहिलेले 3,000 कोटी सुद्धा निश्चित प्रकारे लवकरात लवकर आपण कसे आपल्याला उपलब्ध होतील हा प्रयत्न आपल्या सर्वांचा कृषी विभागाचा चाललेला आहे. की कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की भांडवली गुंतवणूकदारे पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ही एक कृषी समृद्धी महत्वाकांक्षी योजना, एक ऐतिहासिक योजना हे राज्य सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की हवामान आता बदलतंय. बदलत्या हवामानामुळे पाऊस ज्यादा पडतोय, पाऊस कमी पडतोय, गारपीट होते, वारा जास्त वाहतोय, त्यामुळे खूप मोठं पिकाचं नुकसान होतोय. आणि आपल्याला या बदलत्या ह्याच्यासाठी निश्चित प्रकारे आपल्याला बाकीच्या बदलत्या एल निनोची स्थिती विचारात घेऊन किंवा शेतकऱ्यांना BBF खरेदी असू द्या किंवा इतर निधी मनुष्यबळाची कमतरता असू द्या, विरघळणारी खते व कीटकनाशकाच्या फवारण्यासाठी ड्रोन, आपल्याला माहिती आहे की ड्रोन सध्या खूप महत्त्वाचा आपल्या ह्याच्यामध्ये ड्रोनचा उपयोग आहे. त्यामुळे ड्रोनच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या सर्व घटकांचा आपण कृषी समृद्धीमध्ये त्याचा आपण उपलब्ध करून देण्याचा निर्णय आपण सर्वांनी केलेला आहे. कमी पाऊस व पावसाची अनिश्चित लक्षात घेता पाण्याच्या व्यवस्थापनासाठी जास्तीत जास्त शेततळी ही माझ्या शेतकऱ्यांनी करावीत. त्यासाठीही आपण निश्चित प्रकारे या कृषी समृद्धीमध्ये आपण शेतकऱ्यांना अनुदान देतोय. त्यामुळे शेततळी बरोबर मल्चिंग पेपर असेल आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शेतकऱ्यांना गाव पातळीवरती एकाच छताखाली विविध सुविधा व मार्गदर्शन मिळण्याकरता कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकरी सुविधा केंद्र हे प्रत्येक ग्रामपंचायतीत आपण स्थापन निश्चित प्रकारे करतोय. यातनं आणि जैविक शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने आपलं शेत आपलं खत हे अभियान निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणात राबवण्याचा प्रयत्न करतोय. विरघळणारी खते असतील, जैविक खते असतील, हिरवळी खताचा पुरवठा सुद्धा कृषी समृद्धी योजनेमध्ये आपण त्याचा समावेश निश्चित प्रकारे केलेला आहे. काही सदस्यांनी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजनेबद्दल अनेक प्रश्न विचारले. अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की ही योजना आपल्या सर्वांना माहिती आहे की 2 लाख रुपये आपण जर आपला एखादा शेतकरी त्यामध्ये गेला तर आपण 2 लाख रुपये अनुदान आणि कायमस्वरूपी जर अपंगत्व आलं तर आपण साधारणतः 1 लाख रुपये इतकं सानुग्रहण अनुदान हे आपण कृषी विभागाच्या माध्यमातून देतो. आपण जर मागचा हिशोब केला 2023-24 मध्ये आपण 140 कोटी रुपये दिले, 2024-25 मध्ये 116 कोटी रुपये दिले, 25-26 मध्ये अध्यक्ष महोदय परत 140 कोटी रुपये सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांना आपण दिले. तसे 26-27 पर्यंत आतापर्यंत आपण या योजनेमध्ये असं 27 कोटी आपण पैसे त्यांना भरीव मदत दिलेली आहे. मला आपल्याला सगळ्याला माहित आहे यामध्ये अनेक सदस्यांची एक भावना असायची, एक मागणी असायची, शेतकऱ्यांबरोबर या योजनेमध्ये शेतमजुरांचा सुद्धा समावेश झाला पाहिजे. कारण का शेतीमध्ये तो शेतमजूर राबत असतो आणि त्याला अचानक कुठेतरी त्याचा अपघात होतो, कुठेतरी एखादा सर्पदोष होतो, त्यामुळे शेतमजुरांना सुद्धा त्याचा समावेश करावा म्हणून सदस्यांची मागणी होती आणि त्यामध्ये आपण शेतमजुरांना सुद्धा हा समावेश या योजनेमध्ये केलेला आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे त्याचा फायदा निश्चित प्रकारे त्या शेतमजुराला सुद्धा कुठेतरी बरं वाटेल की मी ज्या शेतामध्ये उद्या त्याला त्या कुटुंबाला कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा त्यातनं आधार मिळेल या योजनेमध्ये. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या एक सदस्यांनी मागणी केली होती की उष्माघाताचा त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की उष्माघातामुळे मृत्यू झाला तर या योजनेचा समावेश नव्हता.
तर मी आपल्या सदस्यांना या माध्यमातून सांगतो, जर उष्माघातामुळे जर एखाद्या शेतकऱ्याच्या मध्ये मृत्यू झाला तर या योजनेमध्ये शासनाने तो विचार केलेला आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आम्ही त्याचा विचार निश्चित प्रकारे करू, हे पण आपल्या सगळ्या माध्यमातून सांगतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे, आमचे कैलास पाटील साहेब आणि आमचे सावरकर साहेब या बाबतीमध्ये ह्या दोघांचे प्रश्न खूप म्हणजे सगळे सदस्यांच्या भावना किंवा प्रश्न शेतीविषयी चांगले असतात, परंतु आपण जे जे काय प्रश्न मांडले, आपल्याला माहित आहे की माझा हा शेतकरी हा अडचणीत आहे. माझ्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला कुठेतरी मदत केली पाहिजे. राज्य सरकार तर मदत अनेक गोष्टीमध्ये राज्य सरकार मदत करते, अनेक बाबतीमध्ये मदत करते, अनेक योजनेच्या माध्यमातून मदत करते. तुम्ही PM किसानचं आपल्या सगळ्यांना माहित आहे की या योजने PM किसान सन्मान योजनेच्या निधीच्या बाबतीमध्ये आणि नमो आपली राज्याचे नमो शेतकरी ही महासन्मान योजनेच्या बाबतीमध्ये आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की प्रति हप्ता 2,000 रुपयाप्रमाणे वर्षामध्ये आपण 6,000 रुपये असे आपण 3 हप्ते सगळ्यांना देतो. आणि आपण जर केंद्राचा अध्यक्ष महोदय जर विचार केला, केंद्राचा जर विचार केला, साधारणतः 23 हप्त्यामध्ये केंद्र सरकारने साधारणतः 1,16,00,000 शेतकऱ्यांना एकूण आतापर्यंत 42,900 कोटी रुपयाची मदत ही केंद्राच्या या योजनेतून निर्माण झालेली आहे. आणि आपल्या राज्याचा जर विचार केला, ठीक आहे, अजून आपल्याला 1-2 आपल्याला काही गोष्टीमध्ये मदत करता आली नाही, तरी आपल्याला आपण सगळ्या विचार करून साधारणतः आपण 8 हप्ते आतापर्यंत आपल्याला 8 हप्त्यामध्ये साधारणतः राज्य सरकारने माझ्या ह्या योजनेबंद शेतकऱ्यांना 14,816 कोटी रुपयाची एवढी रक्कम शेतकऱ्यांना मदत आपण केलेली आहे. आणि शेवटी मदत म्हणजे काय, आपण शेतकऱ्यावरती उपकार करत नाही. शेवटी शेतकरी हा आपल्याला माहिती आहे की आपला राज्यामध्ये आपला शेतकरी हा केंद्रबिंदू आपला हा मेन घटक आहे. शेवटी या शेतकऱ्याला मदत करणं, शेतकऱ्याला सहकार्य करणं, अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणं हे शेवटी राज्य सरकारचं काम आहे. आमचे मला वाटतं सावरकर साहेब का कुणीतरी एखादी कापसाच्या बाबतीमध्ये उत्पादकता आणि अभियानाच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न विचारला. या बाबतीमध्ये मी आपल्याला एवढं सांगतो, आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यातील प्रमुख नगदी पिकामध्ये कापूसाचे पीक हे खूप मोठे क्षेत्र आपल्या राज्यामध्ये निश्चित प्रकारे आहे. मराठवाडा व विदर्भातील बहुतांश शेतकरी कुटुंब यामध्ये कापूस उत्पादनावर अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, सध्या कापूस लागवडीमध्ये साधारणतः प्रति हेक्टर 12,300 झाडे असतात आणि 2 झाडामधील अंतर कमी करून कापूस लागवड करावी आणि त्यामध्ये झाडांची संख्या त्यामध्ये वाढवावी आणि झाडे बसतील, त्यामुळे सरासरी उत्पादन पण त्यामध्ये वाढेल आणि त्या अति लांब धाग्याचा कापूस लागवड प्रोत्साहन देण्याकरता 2026-27 आणि 2030-31 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये केंद्र पुरस्कृत कापूस उत्पादक अभियान राज्यामध्ये राबवलं जाणार आहे. आणि त्यासाठी निश्चित प्रकारे भरीव असं एक तरतूद ही निश्चित प्रकारे आपण करणार आहोत. राज्यामध्ये सध्या कापसाचे उत्पादन प्रति हेक्टर 10 ते 11 क्विंटल आहे. ते उत्पादन आपणास 15 ते 16 क्विंटल पर्यंत आपल्याला कार्यक्रमाद्वारे भविष्यामध्ये वाढवायचं आहे. त्याचप्रमाणे कापूस उत्पादकता अभियान राबवण्याकरता 26-27 साठी 191 कोटी रुपयाची भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आज मी आपल्या माध्यमातून राज्यातील सदस्य माझ्या शेतकरी बांधवांना निश्चित प्रकारे करतोय. आणि या योजनेचं अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे राज्य हे पहिलं राज्य आहे, हे पण मी आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की पीक विम्याच्या बाबतीमध्ये आणि फळबागाच्या विम्याच्या बाबतीमध्ये अनेक सदस्यांच्या तक्रारी असतात. तिथं ते सदस्यांना तिथं ते असणारे शेतकरी त्यांच्या विधानसभा मतदारसंघातले आम्हाला विमा मिळाला नाही, आमचं नुकसान झालं आणि तरी आम्हाला विम्यामध्ये त्याचा ह्याच्यामध्ये निकषामध्ये आम्ही बसलो नाही, ही वेळेवर त्यांची मागणी असते. या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे सदस्यांना सांगतो. आणि मला वाटतं कुठे साहेब मला वाटतं इथं नाहीत, तर मला वाटतं आपल्या सगळ्यांना माहित आहे की अध्यक्ष महोदय की साधारणतः खरीप आपल्या ज्या पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे त्यामध्ये 14 पिकांचा समावेश असून रब्बी हंगामातील 6 पिकांना पीक संरक्षण दिले जाते. खरीप हंगाम 2025 करता एकूण 2,407 कोटीचा विमा हप्ता हा आपण तो भरला होता. आजच्या स्थितीनुसार 17.17 लाख शेतकऱ्यांना, पाटील साहेब, 17.7 शेतकऱ्यांना 1,582 कोटी रुपयाची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी 1,523 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित केलेले आहेत आणि उर्वरित 59 कोटी रुपये रकमेचं वाटप हे प्रगतीपथावर आहे. त्यात काय अडचण नाही. पहिलं
हे पहिलं उत्तर देतो. तर ते प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे एकूण पात्र लाभार्थ्यापैकी आता सध्या साधारणतः 96% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे आणि उर्वरित जे रक्कम आपल्या शेतकऱ्यांना मिळाली त्या बाबतीत सुद्धा निश्चित प्रकारे आमचे प्रयत्न लवकरात लवकर माझ्या शेतकऱ्यांना मिळेल यासाठी प्रयत्न चालू आहे. आपल्याला माहिती आहे की बीड प्रमाणे आपण पूर्वी अध्यक्ष महोदय विमा कंपन्यांना प्रीमियम आपण जे देतो आणि नफा जास्त मिळायचा यासाठी बीड पॅटर्न 80-110 मॉडेल आपण सध्या राबवत असल्यामुळं निश्चित प्रकारे विमा कंपन्यांना 20% जास्त नफा कंपन्या आता कमवू शकत नाही. पीक विम्याच्या बाबतीमध्ये शेतकरी तसेच लोकप्रतिनिधीच्या काही ठिकाणी आक्षेप आहेत, काही अडचणी आहेत. याबाबत सदर प्रकारच्या अनुषंगाने मी आपल्याला एवढं सांगतो की संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, आमच्या कृषी विभागाचे अधिकारी असतील, या सर्वांना सदर आक्षेपाची पडताळणी करण्यात आवश्यक ते सूचना देण्यात येतील. पण निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये अजूनही आपल्याला काही गोष्टी विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील किंवा आपले कलेक्टर महोदय किंवा आमच्या कृषी विभागाच्या बाबतीत काय करणं गरजेचं आहे या बाबतीमध्ये भविष्यामध्ये त्या केल्या जातील. पण माझ्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याला पीक विम्यापासून तो वंचित राहणार नाही याची काळजी ही निश्चित प्रकारे आमचा कृषी विभाग घेईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याला पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना ही पण आपल्याला माहिती आहे की साधारणतः पूर्व हवामान आधारित फळपीक योजना 2024-25 व 25-26 या 2 वर्षासाठी मृग भरामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या 8 पिकासाठी त्यालाच लिहिलं की मी त्या 8 पिकासाठी व आंबिया भारामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा हे वेगळा भार, आंबिया भार, द्राक्ष प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पोपई या 9 पिकासाठी राबवण्यात 100% आलेले आहे. ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यामुळं सदर योजना मोसंबी पण आहे. खोतकर साहेब तुमची मोसंबी पण ह्यात घेतली म्हणजे मोसंबी त्यामुळं चिक्कू आहे सगळं. त्यामुळं सदर योजना देखील हवामान धोक्यानुसार लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये महावेद प्रकल्पांतर्गत कार्यान्वित केलेल्या हवामान केंद्रावर नोंदल्या गेलेल्या हवामानाची आकडेवारी आणि फळ पीक नियाप्रमाणे यांची सांगड घालून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करण्यात येत आहे. मृगबहार 2025 मध्ये 45 कोटीचे विमा नुकसान भरपाई रक्कम मंजूर झाली असून त्यापैकी 31 कोटी रुपये जाधव साहेब त्यासाठी 31 कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली असून उर्वरित रक्कमही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर वर्ग करावी हे विमा कंपनीला निर्देश देण्यात आलेले आहेत. आंबिया बहार 2025 करता 286 कोटीची नुकसान भरपाई मंजूर झाली असून सदर ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येईल. सदस्यांचा नेहमीचा एक प्रश्न असतो की राज्यामध्ये खताची उपलब्धता काय. आपल्याला माहिती आहे की ठीक आहे थोडं युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळं खताचा तुटवडा जो कच्चा आपण म्हणतो त्या बाबतीमध्ये रॉ मटेरियलचा विषय होता. त्यामुळं तेच पुढे होतं त्यामुळं तो असायचा आणि लिंकेजच्या बाबतीमध्ये अनेक सदस्यांची की प्रत्येक ठिकाणी लिंकेज असायचं. परंतु आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय या सरकारने एक ऐतिहासिक असा निर्णय लिंकेजच्या बाबतीमध्ये घेतला. ज्या ठिकाणी अनुदान खते पाटील साहेब ज्या ठिकाणी अनुदान खत ज्यांना अनुदान आहे त्या खतावरती त्या दुकानदारांना त्यांना विना अनुदानित खते त्या दुकानामध्ये ठेवता येणार नाहीत असा आपण एक GR काढला आणि त्याचा फायदा निश्चित प्रकारे लिंकिंगच्या बाबतीमध्ये त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी ते प्रमाण कमी आलेलं आहे आणि अजूनही ते 100% आपण ते कमी करण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करूया. आणि खताच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो की साधारणतः खरीप हंगामासाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की 48.80 लाख मेट्रिक टनाचे खताचे आवंटन हे आपल्याला केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे. आणि खरीप हंगामाच्या प्रारंभी साधारणतः 25.53 लाख मेट्रिक टन रासायनिक खताचा साठा आज आपला उपलब्ध होता आणि आज अखेर 16.60 लाख मेट्रिक टन खताचा पुरवठा राज्याला प्राप्त झाला असून एकूण 42 लाख टन रासायनिक खतं राज्यातील शेतकऱ्यांना उपलब्ध झालेली आहेत. आणि युद्धजन्य परिस्थिती अजून देखील सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांचं मी खरंच आज या राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार यासाठी मानतो. स्वतः ते शिवराज सिंग चौहान साहेब आणि नड्डा साहेब जे रासायनिक मंत्र्यांशी वेळेवर ते बोलतायत आणि आपल्या राज्याचं जे आवंटन मंजूर केले हे राज्याचं आवंटन आपल्याला कसं वेळेवर मिळेल यासाठी त्यांच्या प्रयत्नातून हे आपल्याला आवंटन मिळतंय.
आणि साधारणतः मी तुम्हाला एवढं सांगतो की या बाबतीमध्ये आणि युरिया आणि DAP खताचा आवश्यक साठा आपण त्याला संरक्षित साठा करण्यात आलेला आहे. त्यामुळं राज्य शासनाने गुणवत्तापूर्व रासायनिक खताच्या वेळेत उपलब्ध, त्यामुळं मी एवढं आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतो की आज खताची कुठल्याही प्रकारची आपल्याला टंचाई नाही. विनाकारण त्याचा गैरसमज पसरवला जातो आणि नाही खतं कमी वापरा, ठीक आहे, खताचा आपल्याकडे कमी साठा म्हणजे आपल्याकडे टंचाई नाही. खत कमी 100% वापरलं पाहिजे. नैसर्गिक शेतीकडे आपल्याला सर्वांना कुठेतरी गेलं पाहिजे. हे पंतप्रधानांचं आव्हान निश्चित प्रकारे कुठेतरी भविष्यातलं कुठेतरी आपल्या शेतकऱ्यांसाठी एक चांगलं हे आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण करतो. बियाण्याच्या बाबतीमध्ये खताचं झालं. बियाण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की खरीप हंगामामध्ये साधारणतः 20 लाख टन बियाण्याची आपल्याला आवश्यकता आहे आणि आपल्याकडे आज आपल्याला 20 लाख टनाची आवश्यकता असताना आपल्याकडे 28 लाख टन बियाणं उपलब्ध आहे. त्यामुळे राज्यामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त बियाण्याचा साठा उपलब्ध आहे. त्यामुळे बियाण्याच्या बाबतीमध्ये माझ्या शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची प्रमाणित बियाण्याची काळजी करू नये. मगाशी तुम्ही लिंकिंगचं म्हणला, लिंकिंगच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढं सांगतो की साधारणतः आपल्याला माहिती आहे की खताबरोबर इतर निविष्ठांच्या लिंकिंग बाबतीत तक्रारी शेतकरी बांधवांकडून वारंवार प्राप्त होत होत्या. या अनुषंगाने लिंकिंगच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी राज्याने मगाशी तुम्हाला सांगितलं ऐतिहासिक जो क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे की अनुदानित खते सूक्ष्म पुरवठादार अनुदानित खताचे उत्पादक व पुरवठादार कंपन्यांनी विना अनुदानित खते, सूक्ष्म अन्नद्रव्ये, जैव खते, कीटकनाशके याचा पुरवठा आणि विक्री करण्यास या दुकानामध्ये त्यांना निर्बंध घातलेले आहेत. त्यामुळे निश्चित त्याचा प्रकार आणि असा जर प्रकार आढळला तर त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई ही केली जाईल. हे आपल्या माध्यमातून माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो. आणि मी कृषी निविष्ठाच्या अनुषंगाने पारदर्शक राहण्यासाठी यावेळेस कृषी विभागाने एक टोल फ्री क्रमांक 18/233/4000 व व्हॉट्सअप क्रमांक 998-22-44-66 उपलब्ध करून देण्यात आले. या बाबतीमध्ये खताच्या बाबतीमध्ये लिंकिंगच्या बाबतीमध्ये कुठल्याही राज्यामध्ये जर शेतकऱ्यांची तक्रार असेल तर या बाबतीमध्ये ते तिथे हे तक्रार करू शकतात आणि त्या बाबतीत निश्चित प्रकारे पुढची कारवाई आमचा कृषी विभाग निश्चित प्रकारे करेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला एक सरकारने केंद्र सरकारने खताच्या बाबतीमध्ये आपल्याला माहिती आहे की साठेबाजी किंवा एखाद्या खतामध्ये खत असूनही खत विक्री खत देत नसतं ह्यासाठी फ्रेमवर्क फॉर फर्टिलायझर सेल हे केंद्र सरकारचे होते आणि आपल्या राज्यामध्ये आपण 2 जिल्हे ह्यासाठी प्रायोगिक तत्त्वावर निवडलेले आहेत. एक संभाजीनगर आणि दुसरं कोल्हापूर या 2 जिल्ह्यांचा आपण त्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की अनुदानित व रासायनिक खते विक्रीसाठी ॲग्रिस्टॅक आधारित मोबाईल ॲपद्वारे आपल्याला फक्त मोबाईल ॲपद्वारेच ऑनलाईन पद्धतीने खताचं बुकिंग ह्या त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला बुकिंग कॅश करायचं असलं त्या खतामध्ये तर दुकानामध्ये किती साठा आहे किती स्टॉक आहे हे आपल्याला घरची घरी कळतं आणि त्यामध्ये आपण ते बुकिंग हे करू शकतो. आणि पहिल्या टप्प्यात आपण मागे सांगितलं असून रासायनिक खताचे बुकिंग करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण सुद्धा आपण कृषी विभाग आपल्याला त्यामध्ये देतोय. आतापर्यंत 2 जिल्ह्यामध्ये संभाजीनगर आणि कोल्हापूर मिळून या 2 जिल्ह्या मिळून 1,66,000 शेतकऱ्यांनी यामध्ये बुकिंग केले असून 75,000 शेतकऱ्यांनी या ॲपद्वारे 30,270 मेट्रिक टन रासायनिक खताची खरेदी केली आहे. ह्यात अजून काही अडचणी आहेत, शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण ते दुरुस्त करू. शेवटी ही आपल्याला केंद्राची एक नवीन आपल्याला हे दिलेलं आहे. त्यामुळे यातही काय दुरुस्त काय सुधारणा करणं गरजेचं आहे की जेणेकरून माझ्या हे खत घेताना या राज्यातील माझ्या गोरगरीब शेतकऱ्याला कुठं त्रास होऊ नये, त्याला अडचण होऊ नये, या सुद्धा आपण बदल हे करून ते ॲपमध्ये आपण ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय. जरी हा अधिकार आपल्या शासनाला जरी नसला तर शासनाच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारशी बोलून या ॲपमध्ये दुरुस्त करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे करू. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये आपला जो गोन नियंत्रण विभाग आहे, आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांना दर्जेदार व गुणवत्तापूर्वक निविष्ठा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांची फसवणूक होईल म्हणून शेतकऱ्यांना बोगस व दर्जाहीन निविष्ठा पुरवठा करणाऱ्या कठोर कारवाई करण्याकरता राज्यात आता आज सध्या 874 गुण निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. 44 भरारी पथकांची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी नियंत्रण कक्ष कार्यरत करण्यात आलेला आहे. 1 एप्रिल 2026 पासून आतापर्यंत 69,652 निविष्ठा विक्रेत्यांची तपासणी ही करण्यात आलेली आहे असून 637 उत्पादकाची तपासणी करण्यात आली आहे. आतापर्यंत 18,327 निविष्ठा नमुने संकलित करून प्रयोगशाळेत तपासणी पाठवण्यात आलेले आहेत. 970 मेट्रिक टन कृषी निविष्ठाचे साठा जप्त करण्यात आला असून 1,088 विक्रेत्यांचे परवाने निलंबित केलेले आहेत
आणि 220 विक्रेत्यांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. आतापर्यंत 94 पोलीस गुन्हे दाखल करण्यात. राज्य सरकार निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं बियाणं, खते, औषधे मिळण्यासाठी निश्चित प्रकारे कटिबद्ध आहे. यामध्ये निश्चित प्रकारे आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि जो कोण त्रुटी आढळल्यास त्याच्यावर कठोर कारवाई ही निश्चित प्रकारे केली जाईल. आपल्या सर्वांना अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आणि आपल्याला ही योजना निश्चित प्रकारे या राज्याच्या बाबतीमध्ये राज्याला एक खूप चांगली शेतकऱ्यांसाठी आहे. बदलत्या हवामानामुळे शेती क्षेत्रातील संकटे वाढत असून त्या शेतकऱ्यांना तोंड देण्यासाठी शेती क्षेत्रामध्ये भांडवल गुंतवणूक करण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं ही योजना यशस्वीपणे राबवण्यात आलेली आहे. पहिला टप्पा आपला हा यशस्वीपणे राबवण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाने जागतिक बँकेच्या सहाय्याने दुसरा टप्पा हा 21 जिल्ह्यामध्ये 21 जिल्ह्यातील साधारणतः 7,201 गावामध्ये कार्यान्वित केला आहे. यामधून 6,000 कोटीची भांडवली गुंतवणूक ही या राज्यामध्ये शेतकऱ्यात केली जाणार आहे. वैयक्तिक शेतकऱ्यांना ठिबक, तुषार सिंचनाचे संच, फळबाग व वृक्ष लागवडीसाठी अनुदान, रेशीम उद्योगासाठी अर्थसहाय्य यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय यामध्ये देण्यात येणार आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांना व बचत गटांना गोडाऊन्स असतील, अन्न प्रक्रिया युनिट असेल, कोल्ड स्टोरेज असेल, कृषी अवजार बँकेसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान असेल यामधनं देण्यात येणार आहे. मी सर्व सदस्यांना एक सांगू इच्छितो की हा प्रकल्प वैयक्तिक शेतकरी यांनाच मोठ्या प्रमाणामध्ये सावरकर साहेब तिथे लाभ दिला जातो आणि पहिल्या टप्प्यामध्ये झालेल्या एकूण खर्चापैकी जवळजवळ 80% अनुदान हे वैयक्तिक लाभार्थ्यांनाच दिलेलं आहे. हा आमच्या सावरकर साहेबांचा तो प्रश्न होता म्हणून मुद्दाम सावरकर साहेबांना ते उत्तर बी दिलेलं आहे. सभागृहातील बऱ्याच सदस्यांनी नवीन गावे समाविष्ट करण्याबाबत मागणी केलेली आहे. तर मला सदस्यांना एकच सांगायचं आहे की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प हा जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने राबवण्यात येत असून या अनुषंगाने प्रकल्प करार करण्यात आलेले आहेत. त्यामुळं निवडलेल्या गावाव्यतिरिक्त इतर कोणत्याही नवीन गावांचा समावेश यामध्ये आपल्याला करता येणार नाही. परंतु इतर गावे भांडवली गुंतवणुकीपासून वंचित राहू नये याकरता आपण नवीन कृषी समृद्धी योजना आणतोय. त्यामध्ये त्या शेतकऱ्यांचा, त्या गावांचा आपल्याला हे करता येईल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्यातला काय शेतकरी गरीब आहेत. या गरीब शेतकऱ्यांना सुरुवातीला पैसे नसल्यामुळं या लाभांपासून वंचित राहावे लागत होते. त्यावर उपाययोजना म्हणून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सहकार्यानं सेंट्रल बँक ऑफ डिजिटल करन्सी CBDC सुरू केल्यामुळं सुरुवातीस संपूर्ण रक्कम न भरता केवळ स्वहिशाची रक्कम भरून शेतकरी कृषी साहित्य खरेदीचा लाभ घेता येत आहे. अशा प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्रामध्ये सर्वोत्तम कृषी विभागाने ही योजना निश्चित प्रकारे ही सुरू केलेली आहे. आपल्याला दुसरं माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन, आपण त्याला स्मार्ट म्हणतो, हा प्रकल्प राज्यामध्ये तोही जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यात बाळासाहेब ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन स्मार्ट राबवण्यात येत असून 2161 कोटीचा हा प्रकल्प आहे. प्रकल्पाचे उद्दिष्ट लहान शेतकरी तसेच कृषी नवउद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाचा अध्यक्ष महोदय सर्वसमावेश आणि स्पर्धात्मक मूल्य साखळीच्या विकासासाठी मदत करणे आहे. स्मार्ट प्रकल्प अंतर्गत आतापर्यंत 981 शेतकरी उत्पादक कंपनीचे प्रकल्प मंजूर करण्यात आलेले आहेत. यामध्ये 19,190 गावातील जवळपास 7 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ या प्रकल्पाच्या माध्यमातून दिलेला आहे. प्रकल्पात 422 गोदामं ही बांधण्यात आलेली असून सुमारे 5 लाख मेट्रिक टन साठवणूक क्षमता झाली आहे. कांदा चाळ प्रकल्प असेल उभारून 46,000 मेट्रिक टन कांदा साठवणूक क्षमता निर्माण झालेली आहे. 63 कोल्ड स्टोरेज, विविध प्रकारचे 613 अन्न प्रक्रिया युनिट, 352 कृषी अवजार बँका व 91 पशुखाद्य निर्मिती युनिटची निर्मिती या प्रकल्पातून निश्चित प्रकारचा लाभ माझ्या शेतकरी बांधवांना झालेला आहे. आमच्या पाटील साहेबांचा आवडता विषय कृषी यांत्रिकरणाचा आहे की त्यांनी तो पोटतिडकीने मांडला. शेवटी शेतकरी प्रतिनिधी म्हणून काही शेतकरी त्यांना सांगतात, त्या सूचना मांडतात, त्याबद्दल त्यांनी पाटलांनी व्यवस्था मांडला. अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कृषी यांत्रिकरणाच्या बाबतीमध्ये जे अनुदान आपण म्हणतो की जे अनुदान दिलं 2020-21 मध्ये या यांत्रिकरण योजनेमध्ये अनुदान देत होतं 64 कोटी रुपये, 21-22 मध्ये 268 कोटी, 22-23 मध्ये 647 कोटी, 23-24 मध्ये 434 कोटी, 23-24 मध्ये पाटील साहेब 434 कोटी, 24-25 मध्ये 215 कोटी हे अनुदान शेतकऱ्यांना वितरित केलं होतं. आणि गेल्या वर्षी 2025-26 मध्ये याचा तुम्ही उल्लेख केला, 2025-26 मध्ये
या राज्यातील माझ्या यांत्रिकरणाच्या माध्यमातून या माझ्या शेतकऱ्यांना या यांत्रिकरणाच्या माध्यमातून 1056 कोटी रुपयाचं अनुदान हे वितरित केलंय. हे पाटील साहेब मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, म्हणजे 215 कुठं आणि 1056 कुठं 434. हा, त्यामुळं मी सांगायचं नाही, तात्पर्य एवढंच आहे की हे सरकार हे शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. आणि तुम्हा सर्वांना माहित आहे शेवटी कोण आहे, आपण पण शेतकऱ्यांची मुलंच आहोत ना. शेतकऱ्यांचे प्रश्न अडचणी, आज हे इथं बसलेले सगळे मंत्री हे पण शेतकरीच आहेत, राज्याचे मुख्यमंत्री शेतकरीच आहेत, उपमुख्यमंत्री शेतकरीच आहेत, दुसरे आपले ऐका दुसरे उपमुख्यमंत्री आपल्या सुरेंद्रबाई पवार उपमुख्यमंत्री आहेत. तुम्हाला पाटील साहेब वाटलं असेल ऐका ना एक मिनिट पाटील साहेबांना आपल्याला वाटलं असेल की उपमुख्यमंत्री सुरेंद्रबाई पवार त्यांचा आणि शेतीचा काय संबंध. अहो तुमच्या तर त्या माहेरच्या ऐका, तुम्ही ऐका, फक्त ऐकून घ्या. म्हणजे मी तिघांचं महत्वाचं हे सांगतो. बसून बोलू नका. पाटील साहेब मी तुमच्यात बोललो का? पाटील साहेब मी तुमच्यात बोललो का? पाटील नाही असं नाही. ऐका ना, मी शेतकऱ्यांचं हित ऐका ना, हे सरकार हे शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या बाबतीमध्ये आम्ही निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय. या बाबतीमध्ये आपल्याला माहित आहे की ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटीद्वारे, मला उत्तर द्या, महाडीबीटीद्वारे कृषी यंत्रे, पाटील साहेब जरा उत्तर बोल द्या. कृषी ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी, हा उत्तर उद्या ओ जाधव साहेब उत्तर देऊ द्या. नाही मी नाव ह्यासाठी घेतो, ऐका ना. नाही तुमचा गैरसमज, मला एवढं सांगायचं की हे तिन्ही नाही अध्यक्ष महोदय, मला हे सांगायचं की हे तिन्ही नेते राज्याचे मुख्यमंत्री पाटील साहेब एक मिनिट मंत्री महोदय काय हरकत आहे? राज्याचे मुख्यमंत्री एक मिनिट अध्यक्ष महोदय मी काल बोलताना उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री हे कोणी शेतकरी आहेत नाही त्याच्याबद्दल काही बोललेलं नाही. तुम्ही काय म्हणलात की तुम्हाला वाटत असेल सुनेत्राबाईंचा शेतीचा काय संबंध नाही, असं काही संबंध नाही किंवा मी काही बोललेलोच नाही, चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये म्हणून बोलतोय. मी अध्यक्ष महोदय आपल्याला एकच सांगायचंय. अरे बसा दादा साहेब, आपण उत्तर होऊ द्या. एक मिनिट मी सांगतो. अध्यक्ष महोदय मला सांगायचं, पाटील साहेब तुम्ही अर्थ वेगळा काढला. मला सांगायचं एकच होतं की हे तिन्ही नेते शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री, जे मुख्यमंत्री त्यांना गायीची धार काढण्याचा पण अनुभव आहे. स्वतः शेती देवेंद्र फडणवीस साहेब कसतात, शिंदे साहेब कसतात, सुरेंद्रबाई पवार आज जरी हे असल्या, जरी महिला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असल्या, आजही त्या काटेवाडीच्या कुठल्या शेतामध्ये कुठल्या ऊसाला किती पाणी दिलेत, काल किती भिजलं, किती धाड्या भिजल्या, किती वापा भिजलं, किती धाड्या गवत काढलं का, हा रोज शेतकऱ्यांविषयी स्वतःच्या शेतीविषयी आपल्या एक जाण असणाऱ्या नेते मला सांगायचा उद्देश आहे. हे तिन्ही नेते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी हे जाण असणारे नेते असल्यामुळं आपण मला सगळ्यांना सांगायचं काळजी करू नका. आम्ही सुद्धा बसणारी मुलं ही शेतकऱ्याचीच मुलं आहोत. शेवटी आज आम्ही कृषी मंत्री आहे. शेवटी राज्याचा कृषी मंत्री असलो तर मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याचा मला एक अभिमान आहे की मी शेतकऱ्याचा मुलगा हा राज्याचा कृषी मंत्री आहे. आणि दुसरा तुम्हाला अद्याप साहेब सांगतो की माझं घर आहे ते शेतामध्ये. मी आज जरी कृषी मंत्री असलो तरी घरी गेल्यानंतर मला झोपाय गेल्यानंतर मला शेत दिसतं. सकाळी उठलं तरी शेत दिसतं. राहुल पाटील साहेब बसून बोलू नका. शेत दिसतं. राहुल पाटीलजी बसून बोलू नका. सुरू घ्या. सगळ्यांची मिळून, सगळ्यांची अख्ख्या भरणेवाडीची मिळून. त्यामुळं शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्यांची काळजी, शेतकऱ्यांचं हित, शेतकऱ्यांचे प्रश्न हे आम्हा सर्वांना निश्चित प्रकारे, त्यामुळे आम्हा सर्वांना माहिती आहे. पाटील साहेब मला काय म्हणले, आता सहज म्हणलं, पाटील साहेब मला म्हणले की मामा तुम्ही शेतकऱ्यांना मामा बनवू नका. पाटील साहेब मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज तुमच्यासमोर कृषी मंत्री म्हणून उभा आहे, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्यांना काय पाहिजे, शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे, शेतकऱ्याच्या अडचणी काय, हा बांधावर माहिती जाणारा हा माणूस आहे. आठवड्यातनं मध्येच मतदारसंघात गेल्यानंतर आजही तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, जर मी माझ्या शेतामध्ये गेलो नाही, मी आता शेतामध्ये जाऊन काय करत नाही, शेतामध्ये गेलो, बांधावनं शेती बघितली, ऊस बघितला, द्राक्ष बघितली, डाळिंब बघितली, पेरू बघितला, केळं बघितली,
तरच मला आठवडाभर समाधानाची झोप लागते. ती फक्त शेतकऱ्याचा मुलगा असल्यावर लागते, कारण शेतकऱ्याचं हित जाणणारा हा मुलगा आहे. आणि पाटील साहेब, तुम्ही म्हणला की राज्याला तुम्ही मामा बनवू नका. हा मामा या शेतकऱ्यांच्या पाठीमागं, तुम्ही शेतकरी म्हणला, हा मामा शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीर उभा राहणार हा मामा आहे, शेतकऱ्याच्या हितासाठी लढणारा मामा आहे. त्यामुळे काळजी करू नका. शेतकऱ्याचं हित हेच आपल्या सगळ्यांचं हित, त्यामुळे निश्चित प्रकारे करतोय आज या बाबतीमध्ये. निश्चित प्रकारे आपल्याला अध्यक्ष महोदय माहिती आहे की पूर्वी लॉटरी पद्धतीने या यंत्रीकरणाची फी असायची, परंतु आपल्याला फर्स्ट कम फर्स्ट याप्रमाणे आपण करतोय. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्याला आपण अनुदान देण्याचा प्रयत्न करतोय. पाटील साहेब, तुम्ही सांगितलेल्या काही गोष्टी बरोबर आहेत. या बाबतीमध्ये सुद्धा लवकरात लवकर त्या सगळ्या शेतकऱ्यांना कसं अनुदान मिळेल, या शेतकऱ्याचा कसा समावेश होईल, यासाठी प्रयत्न हा आमचा राहणार आहे. त्या बाबतीमध्ये आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांनी काळजी करू नये हा पण संदेश आजच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून देतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आता आपण महाविस्तार या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना घर बसल्या सल्ला, पीक सल्ला, पाऊस 5 दिवसांनी पुढे पाऊस काय हवामानामध्ये काय बदल राहणार आहे, या बाबतीमध्ये अनेक गोष्टीचा समावेश आपण या ॲपमध्ये केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की या मोबाईल क्रमांकावरती स्वयंचलित पद्धतीने फोन करून हवामान विषयक तसंच कृषी विषयक बाबीचे सल्ले पण आपण त्यातमध्ये देतोय. आणि टेलिफोन पण आतापर्यंत साधारणतः 1,56,00,000 यशस्वी कॉल्स यामध्ये करण्यात पाटील साहेब आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की या देशाचे पंतप्रधान असतील, आपल्याला राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान हे आपण ते आपल्याला मगाशी जाधव साहेबांनी त्याचा उल्लेख केला. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाची अंमलबजावणी आपल्याला 2025-26 पासून केंद्र व राज्य शासनाच्या सहभागातून सुरू करण्यात आलेली आहे. राज्यात साधारणतः 1709 गटामधील 2,13,000 लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी त्याचा सहभाग नोंदवलेला आहे. जय निविष्ठा संवर्धन केंद्राची स्थापना, कृषी सखीमार्फत मार्गदर्शन, जनजागृती प्रशिक्षण तसेच नैसर्गिक शेतीचे प्रमाणीकरण यावर विशेष भर देण्यात येत आहे. सन 2026-27 मध्ये विद्यमान गटाबरोबरच 490 नवीन गटाचा समावेश करून अधिक शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ कसा पोहोचल हा या बाबतीमध्ये आमचा कृषी विभाग त्यामध्ये त्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. नैसर्गिक शेती ही केवळ उत्पादनाची पद्धत नसून मातीचे आरोग्य, पर्यावरण संवर्धन व शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्याचा प्रभावी मार्ग आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना माहीत आहे की शेती करताना रस्त्याच्या खूप अडचणी असायच्या, बांधवनं शेतकऱ्यांचं भांडण असायचं. शेतामध्ये पीक असताना कुठेतरी एखाद्या शेतकऱ्याने दुसऱ्या पीक जर अडवलं तर त्याचं ते शेतामध्येच पीक वाळायचं, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायचं. एखाद्या पाऊस पडल्यानंतर पेरणी करा, शेतकरी ट्रॅक्टर घेऊन गेला तर ट्रॅक्टर त्यामध्ये रोवायचा, त्यामुळे त्याला पेरणी करता येत नसायची. यासाठी मी राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचं मुद्दाहून, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत पण बावनकुळे साहेबांचं एक निश्चित प्रकारे त्यांचं अभिनंदन करतो, कृषी विभागाचे अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्री बळीराजा ही शेत पानंद रस्ता योजना ही त्यांनी केली. आणि राज्यातील शेतकरी या बाबतीमध्ये ज्याच्या शेतात जाण्यासाठी असणाऱ्या विविध अडचणी सोडवण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा शेत पानंद रस्ता योजना राबवत असून आतापर्यंत पानंद रस्त्याला सर्वोच्च प्राधान्य देताना आजपर्यंत 4,933 रस्ते अदालतीच्या माध्यमातून व 7,268 प्रकरण निकाली काढले असून 1,74,475 शिवपानंद रस्त्याचे सर्वेक्षण व 12,463 रस्त्याचे सीमांकन आणि 66,958 रस्त्याची शासन दप्तरी अधिकृत नोंद करून ग्रामीण कनेक्टिव्हिटी अधिक सक्षम केली जात आहे. त्यातनं निश्चित प्रकारे माझे अध्यक्ष महोदय शेतकरी बांधवांना त्याचा शेतामध्ये जाण्यासाठी, शेतामध्ये त्याला शेती करण्यासाठी त्याचा निश्चित प्रकारे उपयोग हा होणार आहे. दुसरा अध्यक्ष महोदय की मला सर्व सदस्यांना सांगायचंय की आपल्या कधी लक्षात येत नाही हे राज्य सरकार शेतकऱ्यांना काय मदत करते. हे राज्य सरकार शेतकऱ्यांना, तुम्हाला माहित आहे की मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना या योजनेच्या माध्यमातून आपण कधी विचार केलेला नसेल, पण या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेच्या माध्यमातून साधारणतः राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत की शेतपंपांना मोफत वीज पुरवण्यात येते. आणि आपण जर आजपर्यंत 2024 आणि 25-26 जर जाधवसाहेब विचार केला तर साधारणतः आतापर्यंत राज्य शासनाला या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेसाठी शेतकऱ्यांना 28,357 कोटीचं अनुदान या माध्यमातून दिले. याचा विचार आपण अध्यक्ष महोदय निश्चित प्रकारे करणार. आपण शेतकऱ्यांसाठी हे सरकार काय करते, शेतकऱ्यांना किती हे मदत करते, यातनं निश्चित प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी बघितल्यानंतर, हे वाचल्यानंतर, ही माहिती घेतल्यानंतर त्याचा फायदा हा निश्चित प्रकारे येतो. आपल्या सगळ्यांना माहित आहे
की भरड धान्य लागवडीखाली क्षेत्रामध्ये वाढ करावी. भरड धान्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी राज्यामध्ये अन्न व पोषक सुरक्षा अभियान ही योजना आपण निश्चित प्रकारे राबवत आहोत. नैसर्गिक शेती मिशनमध्ये मॉडेल फॉर्म तयार करून करण्याची निधी पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियानांतर्गत उपलब्ध होता. सदरचे अभियान राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानात विलीन करण्यात आलेले आहे. राज्यामध्ये अध्यक्ष महोदय 1,71,00,000 शेतकरी खातेदार आहेत. त्यापैकी 1,34,00,000 शेतकरी खातेदारांनी फार्मर ID हा काढलेला आहे. लोहारा तालुक्यात मला वाटतं सदस्यांनी लोहारा तालुक्यात प्रश्न विचारला होता की तिथं त्यांना अडचणी काय येत आहेत. मी त्यांना एवढं सांगतो की राज्यामध्ये इथं कुठं कुठं या फार्मर ID काढण्यासाठी कुठं अडचणी येत असतील तर या बाबतीमध्ये कृषी विभाग, महसूल विभाग संयुक्तपणे गाव पातळीवर, ग्रामपंचायत पातळीवरती आपण आम्हाला सांगा. त्या बाबतीमध्ये आम्ही शिबिर आयोजित करू आणि शेतकऱ्याला फार्मर ID ताबडतोब आपण त्याचा कार्ड त्यामध्ये काय अडचण आहे ती अडचण आपण निश्चित प्रकारे दूर करू. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना माहित आहे की प्रत्येक शेतकरी शेती करतो, शेतामध्ये राबतो आणि त्याच्या जोडीला कोण असते? त्याच्या जोडीला एक महिला असते. जी महिला प्रामाणिकपणे शेतामध्ये जाते, शेतामध्ये जाऊन दिवसभर ती स्वतः शेतामध्ये राबते, शेतामध्ये चांगल्या प्रकारचं बारीक लक्ष ठेवते. कुठलं पीक, कुठलं बियाणं लावलं पाहिजे, कसं लावलं पाहिजे, कुठलं औषध लावलं पाहिजे, कुठली फवारणी केली पाहिजे. शेतामध्ये उत्पन्नापासून ते तुम्हाला मी सांगतो की जे उत्पादन आपल्याला उत्पादन होतं त्याच्यापासून त्याची एकत्र ही करून बाजारपेठेमध्ये पाठवण्याचं काम कोण करत असते? तर ती माझी एक महिला भगिनी करत असते, एक आई करत असते, एक बहीण करत असते किंवा एक बायको करत असते. या महिलांना कुठेतरी त्यांना कुठेतरी एक शेतीचा त्यांना एक वेगळ्या प्रकारची आयडेंटिटी झाली पाहिजे. त्यांना एक वेगळ्या प्रकारचा दर्जा हा प्राप्त झाला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संयुक्त राष्ट्र संघाने 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. त्या निमित्तानं महिला शेतकऱ्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देणे, कृषी क्षेत्रामध्ये त्यांची ओळख प्रस्थापित करण्याकरता कृषी विभागामार्फत या लवकरच कदाचित आपण सर्वांनी परवानगी मुख्यमंत्री महोदय त्या बाबतीत घोषणा करतील. हे अधिवेशनामध्येच महाराष्ट्र महिला शेतकरी सक्षमीकरण विधेयक हे अधिवेशनामध्येच सादर करण्याचा शासनाचा मान्य मुख्यमंत्री महोदयांचा मानस आहे आणि त्यामधून निश्चित प्रकारे माझ्या महिलांना एक वेगळ्या प्रकारची ओळख या माध्यमातून निश्चित प्रकारे निर्माण होईल. अध्यक्ष, नाही अजून आपल्याला ते चाललंय त्यामुळे आपल्याला डिटेल आपल्याला हे सांगतो. त्यामुळे आता सुरुवात आपण ते मानस आपण हे करतोय. दुसरा अध्यक्ष महोदय की मगाशी प्रस्तावना चर्चेमध्ये अनेक सदस्यांनी त्यांनी काही सूचना मांडलेल्या आहेत आणि मुद्द्यामध्ये त्यांनी सगळ्यांचीच त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताची भावना आहे. या शेतकऱ्यावर मी तुम्हाला सांगतो की शेतकऱ्याविषयी बोलतो त्यावेळेस आमच्यासमोर आकडेवारी नसते तर माझ्यासमोर असतो तो फक्त खरंच सांगतो आजही तो उन्हातानात राबणारा शेतकरी, एक कष्ट करणारा शेतकरी. अध्यक्ष महोदय, आज मान्सून कालपासून सुरू झालाय. त्या मान्सूनची वाट बघणारा शेतकरी, कारण का तो जे शेतामध्ये उद्या पीक घेणार आहे त्या पिकामध्ये मिळणाऱ्या उत्पन्नातून एक स्वप्न रंगवणार आहे. माझ्या मुलाचं मुलीचं लग्न करायचं, शेतामध्ये मिळणाऱ्या उत्पन्नामधनं मला कुठेतरी काय माझ्या काही गोष्टीमध्ये मला शेतीत सुधारणा करायची. आज तो शेतकरी निश्चित प्रकारे खूप अडचणीत आहे आणि त्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे मदत करणं हे आमचं राज्य सरकारचं कर्तव्य आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित प्रकारे मदत हा करतोय आणि हा शेतकरी केवळ अन्नदाता अध्यक्ष महोदय नाही तर तो महाराष्ट्राचा विकासाचा एक तो आधारस्तंभ हा माझा शेतकरी आहे. त्यामुळे निसर्गाच्या अनिश्चिततेशी सामना करत अनेक अडचणीवर मात करत तो आजही आपल्या कुटुंबाचं संपूर्ण समाजाचं पोषण करण्याचं कार्य करत आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला पाहताना केवळ शासन प्रशासकीय दृष्टिकोनातून पाहत नाही तर एक संवेदनशील आणि आत्मीयतेने आपण सगळेजण पाहत आहोत. गेल्या वर्षी कृषी क्षेत्र अधिक सक्षम व आधुनिक आणि शाश्वत करण्यासाठी शासनाने विविध योजना, तंत्रज्ञान सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या धोरण आपल्याला माहिती आहे की नवीन धोरण शासनाने आपल्याला केलेले महाविस्तार ॲप, ॲग्रिस्टॅक, नमो किसान योजना, ड्रोन योजना, पीक विमा, कृषी यांत्रिकरण, सिंचन सुविधा, कृषी पायाभूत सुविधा, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित इतर सेवा, बाजारपेठेची उपलब्धता अशा विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बळ देण्याचं काम हे आमच्या कृषी विभागाच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, सुनेत्रावहिनी पवार यांच्या महाराष्ट्राला काही काम चालू आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव हे आपण या वर्षी या कर्जमाफीला दिलेलं आहे. कर्जमुक्त या त्यामुळे निश्चित प्रकारे अतिवृष्टीच्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे गेल्या वर्षी सुद्धा सरकारने एक चांगल्या प्रकारची मदत करून बळीराजाच्या पाठीमागे राहण्याचा प्रयत्न या सरकारने ठामपणे उभारलेला आहे. अजूनही अनेक आव्हानं आहेत. आपली शेतकऱ्यांची आव्हानं अजूनही संपलेली नाहीत. शेतकऱ्यांना अनेक अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी शासन निश्चित प्रकारे प्रयत्नशील आहे.
शेतकऱ्यांच्या हिताला बाधा येईल असं कोणताही बाब शासन दुर्लक्षित करणार नाही. या सभागृहातील सर्व सदस्यांनी मांडलेल्या सूचना आणि मुद्द्याचा निश्चित प्रकारे सकारात्मक आम्ही विचार करू आणि आवश्यक त्या ठिकाणी निश्चित प्रकारे योग्य ती कारवाई करू. आपण कुठल्याही प्रकारची कारवाई करू. माननीय अध्यक्ष महोदय, मी शेवटी एवढं सांगू इच्छितो, शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय मिळावा, त्यांच्या श्रमाचं चीज व्हावं, त्यांच्या घरामध्ये आनंद सुख समृद्धी नांदावी, यासाठी हे शासन हे कटिबद्ध आहे. शेतकरी सुखी तर महाराष्ट्र समृद्ध आणि महाराष्ट्र समृद्ध तर देश अधिक सक्षम, या विश्वासाने आम्ही काम करत आहोत. या प्रस्तावावरील चर्चेत सहभागी झालेल्या सर्व सदस्यांचे मी आभार मानताना एकच सांगतो की हे शासन मी आपल्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना एक आश्वासित करतो, हे शासन हे शेतकऱ्यांचं हित साधणारं शासन आहे. हे शासन शेतकऱ्यांच्या हिताचे जे काही निर्णय असतील, उद्या भविष्यामध्ये या अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे काय मदत केली पाहिजे करणारं सरकार आहे. त्यामुळे मी एवढं म्हणेल, आमची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने कर्जमाफी आहे. या बाबतीमध्ये मी म्हणणार नाही की सगळ्यांचंच यामध्ये समाधान होईल, परंतु निश्चित प्रकारे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना, आणि शेवटी कुठलीही गोष्ट तुम्हाला सर्वांना माहीत आहे की महिलांच्या बाबतीमध्ये असेल, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये असेल, या सरकारने खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत. या गोष्टीमध्ये आपण पाटील साहेब माझा आम्ही घेऊ, अजूनही तुमच्या सूचनेचा आम्ही स्वीकार करू, त्यामध्ये काय दुरुस्ती करता येईल. शेवटी तुम्ही शेतकरी आहात, आम्ही शेतकरी आहे. तुम्हाला जसा आनंद आहे संपूर्ण कर्जमाफीचा, आम्हाला का नसावं, आम्हाला पण आहेच ना. पण तरी सुद्धा सगळा विचार करून, सगळ्याचा विचार करून काही गोष्टीचे निर्णय हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घ्यावे लागतात. त्यामुळे हे घेतलेले निर्णय यामध्ये अजूनही काय तुमच्या सूचनेनुसार सुधारणा दुरुस्त करणं गरजेचं आहे. दुरुस्त करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आम्ही सगळेजण करू. परंतु हे सरकार अजिबात काळजी करू नका. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे तुमच्या शेतकऱ्यांबरोबर आहोत. त्यामुळे निश्चित प्रकारे पुन्हा एकदा कृषी मंत्री, आता मला बोलता येत नाही ना, त्यामुळं यामध्ये काय आपल्या मला सांगितलं, मला बोलायच्या अगोदर सांगितलं सुधारणा करणं गरजेचं आहे. त्या सुधारणा करून आज आपण सगळ्यांनी या प्रस्तावात सहभाग आहे. त्यामुळे सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. माननीय सहकार मंत्री और रिप्लाय व्हायचा आहे ना पूर्ण, बोलू द्या रिप्लाय व्हायचा आहे. बोला. आणि राईट टू रिप्लाय ज्यांनी मांडला त्यांना देऊ. अध्यक्ष महोदय, एक गोष्ट राहिली, त्या द्राक्ष फळ लागवड भाऊसाहेब फुंडकर फळ योजनेमध्ये समावेश करावा म्हणून हे सदस्यांनी सूचना आणली, ती माझ्या कोणती विसरलं. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शासन सकारात्मक आहे. चला माननीय अध्यक्ष महोदय, 293 काल सभागृहामध्ये कृषी संदर्भात अतिशय महत्त्वाच्या आणि कर्जमाफीच्या संदर्भामध्ये अनेक सदस्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. कर्जमाफीबरोबर शेतकऱ्याच्या इतर विविध समस्याचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. या प्रश्नावर माननीय सदस्य श्री रणधीर सावरकर, कैलास बाळासाहेब पाटील, डॉक्टर सुधीर मुनगंटीवार, भास्करराव जाधव साहेब, दिलीपरावजी बनकर, संजयजी कुटे, चंद्रदीपजी नरके, दिलीप लांडे, शेखर निकम, शरददादा सोनवणे, सुमित वानखेडे, रमण खोसकर, किरण देवताळे, विठ्ठल लंगे, प्रवीण स्वामी, शरणसिंग ठाकूर, मंजुळा गावित, किरण लामटे, देवदास बोंगळे, सचिन पाटील, विलास भुमरे, बाबूराव कदम, हरीश पिंपळे, सत्यजित देशमुख, सन्माननीय जयंतराव पाटील साहेब, अन्य सन्माननीय सदस्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण या ठिकाणी मते मांडलेले आहेत. सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आणि आत्ताच आमचे कृषी मंत्र्यांनी जोशपूर्ण या ठिकाणी या कृषीच्या संदर्भामध्ये त्यांनी विषय मांडलेला आहे. मी जे आपल्यासमोर काही मुद्दे मांडणार आहे, 10 मिनिटामध्ये माझं मनोगत या ठिकाणी मी संपवणार आहे. या योजनेचं नाव का द्यावं? राज्य शासनाने 2026 मधील शेतकरी कर्जमुक्ती योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना हे नाव दिले आहे. यामागे केवळ नामकरणाचा विचार नसून एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी आणि लोककल्याणकारी दृष्टिकोन आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर केवळ एक कुशल प्रशासक नव्हत्या,
तर रयतेच्या कल्याणकारी आयुष्य वेचणाऱ्या लोकभिमुख प्रशासक होत्या. शेती, सिंचन, जलसंधारण आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला त्यांनी दिलेला प्रोत्साहन आजही आदर्श मानले जाते. शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेऊन त्यांना न्याय देण्याची त्यांची भूमिका होती. म्हणून त्यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षात कल्याणाशी निगडीत या महत्त्वपूर्ण योजनेस त्याचे नाव देऊन शासनाने त्यांच्या कार्याला अभिवादन केलेले आणि मी बी अभिवादन करतो. मित्रांनो, या ठिकाणी बघितलं आपण कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये आज आपण पुन्हा एकदा या योजनेमध्ये वस्तुस्थिती काय आपण लक्षात घेतली पाहिजे. शेतकऱ्याची वारंवार कर्जमाफीची वेळ काय येते, त्याच्या उत्पन्नास थोरे का भेटत नाही, या प्रश्नाचे उत्तरे शोधण्याची नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून शासनाने भविष्यात शेतकऱ्याला पुन्हा कर्जमाफीची या गरज पडू नये, या चक्रात अडकू नयेत, म्हणून शेतकरी सक्षम होईल याबाबत उपाययोजना सुचवण्यासाठी प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमली आहे. या ठिकाणी आपत्कालीन आणि दीर्घकालीन अशा दोन्ही प्रकारच्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. त्या शिफारसीची मामा बसा ना, पैसे द्यायचे नाही का तुम्हाला? पैसे मीच द्यावं लागते तुम्हाला. बसून बोलू नका. उपाययोजना सुचवलेल्या शिफारसीची टप्प्याटप्प्याने आपल्याला या ठिकाणी अंमलबजावणी करायची आहे. मात्र तातडीचा दिलासा देण्यासाठी शासनाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, कोणतीही योजना 100% कुणाचेही समाधान होऊ शकत नाही, पण अधिक न्याय कसा भेटेल, जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी शासन या ठिकाणी सर्वोच्च प्रयत्न करत आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात दिलेले आश्वासन पूर्ण करताना आम्ही घाईगडबडीत निर्णय घेतला नाही. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सखोल विचार करून हा निर्णय घेण्यात आला आहे. ही कर्जमुक्ती कोणत्याही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेली नाही, तर काही वर्षात कोणतीही मोठी निवडणूक नसताना, आता काही निवडणूक नाही, मामाने त्याचा उल्लेख आत्ताच केला, 3 वर्ष आहे, पण त्या काळामध्ये आमच्या प्रमुख नेत्यांनी ह्या गोष्टीवर भाष्य केलं होतं. म्हणून शेतकऱ्याला हिताचा विचार करून निर्णय घेण्यात आला आहे. यामागे कोणतेही राजकीय हेतू नसून शेतकरी कल्याणाचा एकमेव उद्देश आहे, या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. अध्यक्ष महोदय, 2017मध्ये 1.5 लाखापर्यंत आणि 2019मध्ये 2 लाखापर्यंतची कर्जमाफी देण्यात आली होती. यावेळी 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी देण्यात येत आहे. अल्पमुदतीची पीक कर्ज, थकीत कर्ज तसेच पुनर्गठित आणि फेरपुनर्गठित कर्जाचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 3-4 प्रकारचं कर्ज, अल्पमुदत, दीर्घमुदत, पुनर्गठित आणि फेरपुनर्गठित, याचा सगळा विचार केला आहे. यावेळी महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. पूर्वी 2 लाख रुपयाच्या मर्यादेपेक्षा थोडी जास्त रक्कम कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. समजा त्यावेळेस 2 लाख रुपये दिलेत, 2,10,000 कर्ज आहे, त्या शेतकऱ्यांनी 10,000 रुपये भरले नसतं तर ते खातं तसंच थकबाकीमध्ये राहिलेलं आहे. याचा साधक बाधक विचार करून, म्हणजे एकदा शेतकऱ्यांनी 2,10,000 कर्ज असले तर त्यात सांगितलं तर अशा शेतकऱ्यांनी स्वतःचा हिस्सा भरल्याशिवाय, म्हणून याच्यामध्ये 8 जी घातलेली आहे ती 8 घातलेली की तो कर्ज शेतकरी आमचा कर्जबाजारी रासू नये, म्हणून त्यांनी त्याचा जो हिस्सा आहे तो भरावा. त्याच्यासाठी आपण 2 लाख रुपयाच्या वरची रक्कम शासन भरणार आहे, 2 लाखापर्यंतची, आणि त्यामागचा हेतू स्पष्ट आहे. शेतकऱ्याचे कर्ज खाते नियमित करून त्यांना पुन्हा कर्ज द्यायचे आहे. हे कर्जमाफी म्हणजे आता संपलं असं नाही आहे. मागल्या कालखंडामध्ये काही कर्जमाफी झाली, पण त्या शेतकऱ्याला कर्ज पुन्हा दादोसाहेब भेटलं नाही. पण यावेळेस मात्र असं धोरण ठरवलं सरकारनं की त्याचं खातं चालू करून त्याला पुन्हा कर्ज वाटप करायची व्यवस्था या कर्जमुक्तीमध्ये आपल्या शासनाने केलेली आहे. याशिवाय नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आज बघतोय आपण, काही महाराष्ट्रामध्ये चांगल्या बँका, लातूर जिल्हा बँक, अशा काही कोल्हापूर, सातारा, पुणे, 7-8 बँका चांगल्या आहेत. परंतु मग असं झालं, लोकांचा संभ्रम होऊ लागला की बा आपणही कर्ज बुडविलं असतो किंवा दिलं नसतो तर आपल्यालाही फायदा जास्त झाला असता.
सरकार पुन्हा पुन्हा विचार करते की आपल्याला लोकांना एक चांगल्या प्रकारची सवय लावावं, आपल्या बँकाची आर्थिक परिस्थिती सक्षम व्हावं, पायावर स्वतःच्या उभा राहाव्यात आणि शेतकऱ्याला गरजेप्रमाणे कर्ज वेळेवर देण्याची क्षमता निर्माण करावी. म्हणून या ठिकाणी जे चालू बाकीदार आहेत, रेग्युलर आहेत, त्यांना देखील सरकार 50,000पर्यंत या ठिकाणी प्रोत्साहन म्हणून आपल्याला देण्याचं मान्य केलेलं आणि देणार आहे. त्याच्यामध्ये तरतूद करत असताना बसून बोलू नका. तर करण्यात आलेली आहे कर्जफेडीची शिस्त टिकवून ठेवण्यासाठी आणि प्रामाणिक कर्जदारांना प्रोत्साहन देण्यासाठी हा करायचा निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, योजनेचा लाभ आत्ताच मामांनी सांगितल्याप्रमाणे 56 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याची रक्कम 36,500 कोटी रुपयाचा हा उपक्रम आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कर्जमुक्ती योजना ठरणार आहे. विशेष करून देवेंद्र भाऊ असतील, शिंदेसाहेब असतील, वहिनी असतील, देतो आकडा देतो, पटलावर ठेवतो, सगळं पटलावर ठेवतो जाधव साहेब. पूर्वीच्या कर्जमाफी योजनेचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्याबाबत चर्चा झाली. समितीने काही निर्बंध सुचवले आहेत. मात्र शासनाने शेतकऱ्याच्या हिताचा विचार करून त्या समितीने यांना देऊ नये असे शिफारस केली होती. पण शेतकऱ्याची मुलं असल्यामुळे त्याच्यामध्ये 50,000 द्यावं हे सरकारनं मान्य केलेलं आहे. दुसरा प्रश्न जाधव साहेब, OTP वन टाइम सेटलमेंट याबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. 2 लाख रुपयापेक्षा अधिक कर्ज असलेल्या शेतकऱ्यांनी उर्वरित रक्कम आत्ताच मी सांगितलं की आपल्याकडे OTS मध्ये जर एखादी खातं केलं तर त्याला पुन्हा कर्ज कधीच भेटत नाही. म्हणून तशा प्रकारच्या सरकारने एक नियमावली केली. मग त्याच्यामध्ये जिल्हा बँक असतील, ग्रामीण बँक असेल, राष्ट्रीयकृत बँक असतील, त्यांना सांगितलं अशा त्यांना लाभ मिळणार आहे. आणि जी खरी असेल, आपण सर्व व्यापारी बँकांना देखील अशा कर्जासाठी सवलत देण्यात निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे प्रत्यक्षात शेतकऱ्यांना जे थकीत रक्कम आहे त्यापेक्षा कमी रक्कम भरावी लागणार. उदाहरण म्हणून सांगतो की 4 लाख रुपये एखाद्या शेतकऱ्याचं कर्ज आहे, OTS मध्ये त्याला 3 लाखापर्यंत येणार आहे. मग राहिलेले 1 लाख रुपये त्या शेतकऱ्यांनी बँकेत भरावेत आणि 2 लाख रुपये सरकार त्याच्या खात्यावर टाकणार आहे. मग आपण म्हणणार आहात की बा त्याच्या अगोदर तुम्ही टाका, तसं नाही. तर तो भरला नसल्यामुळे तो तसाच राहणार आहे, बँक अडचणीत येणार आहे आणि तो थकबाकीत राहणार, त्याला योजनेचा फायदा भेटणार नाही, त्याला पुन्हा कर्ज भेटणार नाही. मग तुम्ही म्हणताल की बा आमच्याकडे आता कुठं पैसे आहेत, तर त्याच्यासाठी 31 मार्चपर्यंतची आपण मुदत ठेवलेली आहे. आजच पैसे भरायचे नाहीत अशा प्रकारची त्याच्यात सवलत दिलेली आहे. विशेष म्हणजे अशा शेतकऱ्यांना 31 मार्च आता 27पर्यंत आपण सवलत दिली आहे. अध्यक्ष महोदय, ॲग्रीटॅग आणि आधार प्रमाणीकरणाबाबत काही शंका व्यक्त केल्यात. मी स्पष्ट करू इच्छितो की ॲग्रीटॅगमध्ये नाव नसल्यामुळे कोणत्याही शेतकरी वंचित राहणार नाही. प्रथम त्याची नोंदणी करून घेतली जाईल, नंतर त्याला योजनेचा लाभ दिला जाईल. आवश्यक असल्यास यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येईल. त्याच्यासाठी जिल्ह्याला एक कलेक्टर महोदयाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे आणि काही अडचण असेल तर त्या ठिकाणी तसे तक्रार करायची. त्या संदर्भात ताबडतोबीनं त्या ठिकाणी निर्णय दिला जाईल आणि सरकार देखील त्याचा अपडेट घेणार आहे महिन्याला. या चर्चेदरम्यान अनेक माननीय सदस्यांनी विधायक सूचना मांडल्या. नियमित परतफेड करणाऱ्या प्रोत्साहन अनुदानाची मर्यादा 2017मधील पात्र आणि वंचित राहिलेले लाभार्थ्यांना सिबिल स्कोअरचा एक प्रश्न आहे, ते देखील आपण पाटीलसाहेब या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्याच्या अडचणी यासारखे अनेक मुद्दे मांडण्यात आले आहेत. हे सर्व सूचना शासन सकारात्मक विचार करेल. मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा दुसरी कमिटी नेमली आहे की आत्ताच मामाने सांगितले की आमचे सावरकर आहेत, कैलास पाटील आहेत, आमचे नरके साहेब आहेत, अनेक आमदारांनी काही सूचना मांडलेल्या आहेत. तर त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही कमिटीच्या समोर हे विषय मांडूत आणि त्याचाही सकारात्मकपणे आम्ही निश्चितपणे त्याचा विचार करू या ठिकाणी मला सांगायचे. आता पात्र आणि अपात्रच्या संदर्भामध्ये संभ्रम निर्माण करावेत काही लोक. मला आपल्याला सभागृहाला सांगायचे, या योजनेतील अटीबाबत काही शंका उपस्थित करण्यात आल्या, मात्र या अटी नव्याने घालण्यात आलेल्या नाहीत. पूर्वीच्या सर्व कर्जमाफी योजनेमधील अशाच प्रकारच्या अटी लागू होत्या. दोन्हीही कागद माझ्याकडे आहेत जाधव साहेब.
मागल्या वेळी देखील तेच अट होती आणि आत्ता देखील तेच अट आहेत. पण काही लोक म्हणतात की मागल्या वेळेस असं नव्हतं, असं नाही आहे, तेच अटी आता लोक घातल्यात. आता त्या अटी कोणत्या आहेत? तर विद्यमान आणि माजी आमदार, खासदार, आयकरदाते, सरकारी कर्मचारी, सार्वजनिक उपक्रमातील अधिकारी, कर्मचारी, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी यांना योजनेतून वगळण्यात आलेला आहे. कारण शासनाचा उद्देश गरजू आणि प्रत्यक्ष शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना मदत करणे हाच आहे. सन 2019च्या कर्जमाफीमध्ये जे 6 निकष होते, मी आता जे सांगितलं तेच कॉपी, दोन्ही कॉप्या माझ्याकडे आहेत, वाटलं तर पटलावर ठेवतो. आणि आता देखील तेच निकष आहेत. कारण जे गरीब लोक आहेत, जे शेतीवरच आहेत, शेतीवरच त्या ठिकाणी अवलंबून आहे, त्यांना कसल्याही प्रकारचं उत्पन्न नाही, त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचा व्यवसाय नाही, म्हणून या लोकाला अधिकात अधिक फायदा व्हावा याच्यासाठी अटी घातलेल्या आहेत. आणि हे कदाचित आपल्याला देखील मान्य असावं अशी माझी भावना आहे. आपण या ठिकाणी खूप चांगल्या सूचना अभ्यासपूर्ण या लोकांनी मांडलेल्या आहेत. आम्ही बी शेतकरी आहोत, आम्ही देखील शेतात जातोय, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. आमचा शेतकरी राजा आहे, तो पोशिंदा आहे, राजा आहे खरा आहे मनाचा. आपल्याला राज्याची आणि देशाची अर्थव्यवस्था जर मोठी करायची आहे, भक्कम करायची आहे, $1 ट्रिलियन करायचे आहे, $5 ट्रिलियन करायचे आहे, तर शेतीच्यासाठी आपल्या सरकारने त्याच्यामध्ये अधिक लक्ष दिलं पाहिजे. कमी व्याजदराने दराने कर्ज दिलं पाहिजे, वेळेवर दिलं पाहिजे. ही सगळी भूमिका सरकारची राहिलेली आहे. एवढी विषय आपल्यासमोर मांडायची आम्हाला संधी अध्यक्ष महोदयाने दिली. आपण सगळ्यांनी चांगले मुद्दे मांडलेत. अजूनही काही रेअर असतील आम्हाला द्या. आम्ही मुख्यमंत्री महोदय असतील, वहिनी असतील, शिंदेसाहेब असतील, त्याच्यामध्ये मामा आहेत आणि आम्ही आहोत. जे जे काही इथल्या राज्यातल्या शेतकऱ्याच्या हिताच्या काही गोष्टी आहेत ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. चला, राईट टू रिप्लायमध्ये रणधीरजी बोला. माननीय रणधीरजी सावरकर. माननीय अध्यक्ष महोदय, दोन्ही मंत्र्यांनी अतिशय समर्पक आणि चांगलं उत्तर दिलेलं आहे. फक्त माझी सहकार मंत्र्यांना विनंती होती की जे परत एक समिती तुम्ही तयार केली याच्यामध्ये तुम्ही रिप्रेझेंटेशन आपल्याला घेतलं पाहिजे आणि 2 महत्त्वाचे मुद्दे जे मी सांगितले ते या समितीसमोर आपण ठेवले पाहिजे. 12,71,00,000 साधारणतः शेतकरी भागधारक या कर्जमाफीमुळे 50,000च्याच याच्यात आपण बसवणार आहोत. त्यांच्या 50,000 आणि 2 लाखाच्या मधात काही करता येईल का, हा एक मुद्दा होता. आणि अल्पमुदतीचं जे कर्ज होतं त्या कर्ज याच्यामध्ये सामील करणार अशा 2 मुद्द्याचं या समितीसमोर आपण ठेवावे ही विनंती. दुसरा विषय असा होता, माननीय कृषी मंत्र्यांनी बराच वेळ त्यांची बाजू मांडायचा आणि जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न त्यांच्या भाषणातून केला. फक्त त्यांना सांगू इच्छितो की त्यांचे जे डेस्क ऑफिसर किंवा उत्तर तयार करणारे लोक असतील त्यांनी ठरवलेलं आहे की सदस्यांनी मांडलेल्या सूचनाचं याच्यामध्ये इन्क्लुजन करू नये. आम्ही 3 महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या ज्याच्यावर मागच्या 3 अधिवेशनापासून मी सतत बोलून राहिलो. मिलेट बोर्डाच्या स्थापनेबाबत आपलं धोरण आपल्याला नसेल करायचं, आपण नाही म्हणून टाका, विषय संपून जाते. आपण कृषी विद्यापीठांना नैसर्गिक शेतीसाठी 4 कोटी रुपये द्यायचं कबूल केलं होतं आणि हॅबझर्डली आपण ते बंद करून टाकली योजना. तर त्याच्या बाबतीत सरकारचं धोरण काय. आणि तिसरा एक मोठा प्रश्न मी निर्माण केला होता की महाराष्ट्र काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर एज्युकेशन अँड रिसर्च ही संस्थेची गरज राहिली नाही, उगीच पिळवणूक होऊन राहिली 4 विद्यापीठांची. ही संस्था आपण बरखास्त करणार काय, या 3 विषयामधलं मंत्री महोदय उत्तर मला अपेक्षित होतं. अध्यक्ष महोदय, आताच्या सदस्यांनी ठीक आहे, माझ्या एखाद्या उत्तरामध्ये रिप्लायमध्ये आलं नसेल, या बाबतीमध्ये ज्या ज्या सदस्यांनी जे जे काही मुद्दे मांडले असतील पाटील साहेब आपल्या सकट त्या सगळ्यांची उत्तरं त्यांना लेखी दिली जातील. चला आता पुढे जाऊया. अहो आता याच्यावर चर्चा होणार आहे का जाधव साहेब? ज्यांनी प्रस्ताव मांडला त्यांनी ज्यांनी प्रस्ताव मांडला त्यांनी राईट टू रिप्लाय दिला ना. आपण नवीन परंपरा, नवीन चर्चा. ज्यांनी प्रस्ताव मांडला त्यांना आपण राईट टू रिप्लाय दिलाय. नाही, सर्वांनीच मांडलेला आहे ना. सर्वांना कसं देता येईल आपण सांगा बरं. चला घ्या, बरं चला बोला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक मिनिट बोलतो. अध्यक्ष महोदय, काल हा प्रस्ताव मुख्यतः आपल्या कर्जमाफीवर होता.
सगळ्यात महत्त्वाचं 12,71,000 शेतकरी ज्यांना वगळलंय 19च्या कर्जमाफीत त्यांना परत समावेश करणार हे उत्तर अपेक्षित होतं, या सरकारनं केलेलं नाही. आणि दुसरं, पीक विम्याच्या बाबतीत मामा परत तुम्ही एकदा मामा बनवलं. 93 लाखापैकी तुम्ही 17 लाखापैकी 96% लोकांचं 93 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, त्यातलं 17 लाख शेतकऱ्यांना मंजूर झाला आणि त्यातले 96% वाटप झालं सांगितलं. पण 93 लाखापैकी 93 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय अशी खोटी माहिती सभागृहात देऊन टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरकारनं 12,71,000 शेतकऱ्याबद्दल जी 50,000चीच अट लावलेली आहे, संपूर्ण सरसकट कर्जमाफी करणार का हे उत्तर अपेक्षित होते, त्याची घोषणा करणं गरजेचं आहे. पीक विम्याच्या बाबतीमध्ये आता सदस्यांनी काय सोय त्यांनी मांडले मुद्दे माझ्याकडून काय राहिले असतील हे नक्की पाटील साहेब तुम्ही मला दाखवा. आपण त्यामध्ये कुठलं कर्जमाफीच्या बाबतीमध्ये ऐका ना, आमचे एक मिनिट सहकार मंत्र्यांनी सांगितलेलंच आहे, पण तरी आपल्याला सांगतो की या बाबतीमध्ये एक मिनिट ऐकून घ्या पाटील साहेब, बसून बसा पाटील साहेब. असं बसल्याशिवाय बोलल्याशिवाय चर्चा केल्याशिवाय काहीच होणार नाही. असं आपण असं सारखंच समोर आलं तर काहीच होणार नाही. जरा चर्चेतनं मार्ग काढता येतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये ज्या सदस्यांच्या भावना आहेत, आमचे सत्ताधारी सदस्य आहेत, विरोधी सदस्य आहेत, मगाशी मी तुम्हाला सांगितलं अध्यक्ष महोदय, ही जी अहिल्यादेवी कर्ज होळकरांच्या नावांची कर्जमाफी आहे, ठीक आहे, ह्यात सगळे समाधानी, सगळे शेतकरी सगळेच समाधानी होऊ शकणार नाही. एक मला उत्तर तर देऊ द्या, मला होऊ द्या उत्तर, तर यातनं कोणाचं होणार नाही. परंतु मी खरं सांगतो की आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या परिस्थितीमध्ये सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, हा मी बोलतो पटेल साहेब, मीच बोलतो, यांनी जर खरं सांगतो की या अडचणीच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी आर्थिक पाठबळ मिळावं, जो शेतकरी निश्चित प्रकारे अडचणीत आहे त्याला कुठेतरी काही ना काही मदत व्हावी यासाठी मदत केली आहे. आणि खूप मोठी, आपण जर पाठीमागच्या 4 योजना कर्जमाफी योजनेचा जर आपण अभ्यास केला, त्याची जर माहिती घेतली, त्यात असणाऱ्या शेतकऱ्यांची जर माहिती घेतली, तर ह्या वर्षीची कर्जमाफी योजना पुण्यश्लोक, एक मिनिट पाटील साहेब 2 मिनिटं मला होऊ द्या. इतकं मी बोललो ना तुमच्याशी, एक मिनिट मला बोलू द्या, मग नंतर बोला. त्यामुळे ही कर्जमाफी खरंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री एवढे आभार मानले पाहिजेत. एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून, एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निश्चित प्रकारे आज असल्या अडचणीच्या काळामध्ये सुद्धा या राज्याच्या शेतकऱ्यांना एक चांगला एक दिलासादायक निर्णय घेतला. आणि तुमच्या ज्या अडचणीत तुम्ही जी सूचना केल्या, 12 लाख ज्या शेतकऱ्यांना मागच्या कर्जमाफी महात्मा फुले, ज्योतिराव फुले त्या योजनेमध्ये काही लोकांना ती घेतला, ते जो आपली जी योजना ही आहे त्यामध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे एकदा समिती नेमल्यात, आपण समित्या नेमल्यानंतर ह्या, एक मिनिट, तुमच्या सूचना, तुम्ही जी सूचना केली, एक मिनिट, एक समितीचा, एक मिनिट नरका साहेब, समितीचा सदस्य म्हणून तुमची सूचना, तुमच्या समिती, या समितीमध्ये त्याचा आम्ही समावेश, त्याचा हे करू, चर्चा करू. आणि या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री या राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कर्जमाफी कशी मिळावी, तुम्ही जो 12 लाख आणि किती 12,71,000 शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हा विषय हा आमचा झालेला आहे. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री सकारात्मक आहेत. त्यामुळे आता काळजी करू नका त्या बाबतीमध्ये. शेवटी मीटिंग, एक मिनिट, आज घोषणा शेवटी राज्याचे प्रमुख या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. निर्णय, एक मिनिट ऐका, त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आमची आपल्या उपसमितीमध्ये ही चर्चा झालेली आहे. या बाबतीमध्ये त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांना माहिती द्यायला सांगितलेली, माहिती काढायला सांगितली, यासाठी किती रक्कम मुख्यमंत्री सकारात्मक आहेत. विनाकारण आपण मुख्यमंत्री या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. चला, सभागृहाने या नियम 293 या प्रस्तावावर विचार केलेला आहे. चला आता पुढे जाऊया. आता औचित्याचे मुद्दे आहे. चला, औचित्याचे मुद्दे घ्यायचे आहे. पहिला मुद्दा आहे श्री संदीप क्षीरसागर, ज्यांचे नावं बॅलेटमधून आलेले आहे. बॅलेटमधून आलेले मुद्दे ऐका मजा असं बोलता, नाही, बॅलेटमधून आलेले मुद्द्याप्रमाणे या ठिकाणी सर्वांचे नावं घेतो आहे. त्याप्रमाणे आपापले मुद्दे याच्यामध्ये मांडायचे आहे. एकच मुद्दा यामधून मांडण्यात यावा अशी विनंती आहे. श्री संदीप क्षीरसागर.
अध्यक्ष महोदय, असं नाही आहे. थांबा हो, असं नाही बोलते ना. अहो मला मांडून द्या ना. हे झाल्यावर देतो. हो, हे झाल्यावर देतो. बसा बसा आपण. हे झाल्यावरती देऊ. चरणसिंगजी झाल्यावर देऊ. चला बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला फार महत्वाचा विषय, प्रत्येक अधिवेशनमध्ये हा विषय मी मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या बीड नगरपालिकेचा हा विषय आहे आणि अमृत पाणी पुरवठ्याचा योजना तिथे झालेली. शहरामध्ये बॅकवॉटरच्या पहिली एक योजना झाली होती, ती RR पाटलांनी तिथं उद्घाटन केलं होतं. दुसरी योजना 2017 मध्ये ही मंजुरी होती अध्यक्ष महोदय, आणि ह्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस साहेबांनी तिथं केलं होतं. योजना पूर्णपणे झाली. 3 लाख शहराची लोकसंख्या आहे. प्रत्येक अधिवेशनमध्ये कळकळून हा मी प्रश्न मांडतो अध्यक्ष महोदय, की पाणी उपलब्ध असून सुद्धा 20 दिवसाला शहरामध्ये पाणी येतं अध्यक्ष महोदय. त्याचं कारण फक्त ती 24 MLTची जी योजना तिथं पूर्णपणे तयार झालेली आहे आणि तिथं फक्त कनेक्शन जोडल्यामुळे थकबाकी असल्यामुळे त्याचं कनेक्शन जोडलं नाही. जर ते कनेक्शन जोडलं अध्यक्ष महोदय तर 2 दिवसाला किंवा 1 दिवसाला बीड शहरामध्ये पाणी येईल. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, ह्याचं उद्घाटन फडणवीस साहेबांनी केलं होतं आणि अजितदादा हे बीडचे पालकमंत्री होते. ही घटना जी दुर्घटना झाली, नाही तर त्यांनी बीड शहराच्या लोकांसमोर शब्द दिला होता की मी 1 दिवसाला बीड शहरामध्ये पाणी आणणार. आणि दुसरं, आत्ताही तिथं पालकमंत्री सुनेत्राताई आहेत, म्हणून बीड शहराच्या लोकांची इच्छा आहे की त्यांनी आपल्या मार्फत मी सरकारला तिथं मांडतो की 15 वित्त आयोगमध्ये आता बीड नगरपालिकेकडे 48 कोटी रुपये आलेले आहेत. या 48 कोटी सुद्धा आपण MSCBचे जर पैसे वर्ग केले अध्यक्ष महोदय, तर जे 20 दिवसाला पाणी बीड शहराला, बीडच्या लोकांना तिथं भेटतं ते 1 ते 2 दिवसाला भेटेल. माझी विनंती आपल्याला की आपल्या मार्फत आपण सरकारला बोलून हे जर पैसे मला वळून दिले तर बीड शहरामध्ये 1 ते 2 दिवसाला पाणी होईल. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री सिद्धार्थजी खरात. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामधील प्रदीप सुखदेव जाधव हे इंजिनियर असलेले रहिवासी बोईसर येथे राहत होते. बोईसर येथील नामांकित असलेल्या विराज प्रोफाईल्स स्टेनलेस स्टील कंपनीमध्ये ते उच्च पदावर कार्यरत होते. अध्यक्ष महोदय, हे जे जाधव आहेत त्यांना त्यांचं प्रमोशन करण्याची मागणी ते त्यांच्या कंपनीकडे करत होते आणि त्यांना प्रमोशन दिलं नाही, म्हणून त्यांनी जिंदाल स्टील लिमिटेड या गाझियाबाद येथील कंपनीमध्ये त्यांना नोकरी मिळाली. परंतु विराज प्रोफाईल्स स्टेनलेस स्टील कंपनीमधून त्यांना पुन्हा विनंती करण्यात आली की तुम्हाला प्रमोशन देतो, तुम्ही आमच्या कंपनीमध्ये जॉईन व्हा. आणि ते जॉईन झाल्यानंतर मात्र त्यांचा जो छळ आहे तो सुरू झालेला. या कंपनीचे जे काही CMD आहेत नीरज कोचर, CEO जितेंद्र प्रताप गर्ग आणि राकेश चव्हाण CEO, या तिघांनी त्यांना मानसिक छळ करून टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला आणि जातीवाचक शिवीगाळ, अपमानास्पद वागणूक आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि त्यांच्यावरती काही आरोप करण्यात आले. त्यांना हरॅसमेंट करण्यात आलं आणि या मानसिक त्रास असह्य झाल्यामुळं हे जे आमचे प्रदीप सुखदेव जाधव आहेत त्यांनी 19 जून 2025 रोजी त्यांच्या घरी जाऊन गळफास घेतला आणि आत्महत्या केली. ही आत्महत्या झाल्यानंतर त्यांचे जे कुटुंबीय आहे, पत्नी वंदना जाधव आणि मुलगा यश जाधव यांनी आरोपीवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा विनंती केलेली आहे. अध्यक्ष महोदय, हे ग्रामीण भागातील प्रोफेशनल जेव्हा शहरामध्ये येतात, कंपन्यामध्ये काम करतात आणि या कंपनीमधलं जे वातावरण आहे अशा ठिकाणी त्यांना जातीय भेदभावाची जी वागणूक मिळते याच्यावर सुद्धा विचार केला पाहिजे सरकारने. आणि हे जे CEO जितेंद्र प्रताप गर्ग, नीरज कोचर आणि राकेश मारिया यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आज सभागृहामध्ये करतो आहे. सन्माननीय सदस्य श्री मोहनजी मते. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझ्या दक्षिण नागपुरात आदिवासीच्या ज्या वस्त्या आहेत, एक सिद्धेश्वरी नगर म्हणून आदिवासीची वस्ती आहे, एक मागनरोडे म्हणून एक दलित समाजाची वस्ती आहे.
आणि खऱ्या अर्थानं आपण जे म्हणतो का कोळशातच हिरा निघतो अशा परिस्थिती या दोन्ही वस्त्या आहेत. परंतु या दोन्ही वस्त्यांमध्ये विषय असा आहे की हे लोक कुठनं आले, कधी आले, केव्हा आले यांच्याविषयी कुठलाही रेकॉर्ड नाही. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस रेल्वे लाईन टाकल्या जायच्या त्यावेळेस हा आदिवासी समाज या नागपुरात आला, इथे स्थायी झाला. परत कुठले आहे, त्यांची वंशावळी कुठली आहे, कुठनं आले कुणालाच माहीत नाही. आणि त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय हे लोक आजही जे काम करत होती त्यावेळेस ते त्यांचे पल्ले म्हणजे कधी जे आपण ज्याला म्हणता येईल की आपण काय करतो, विहिरीतला कचरा साफ करणे, झाडं कापणे हा व्यवसाय ते करत, कुणी शिकलेलं नाही. आणि त्याच्यामुळं आज अशी अवस्था आहे का या हातावर आणणं आणि या हातावर खाणं अशी या समाजाची अवस्था असल्यामुळं त्यांना कुठल्याही निधीची किंवा कुठलाही विषय नाही, फक्त जेवणासाठी जे काही उपलब्ध होते तेच ते करतात. अध्यक्ष महोदय माझी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की या वस्त्यांमधनं एक दोन महिला विषयच्या अंतर्गत 2 महिला टीममध्ये 2 मुली या भागातील सिलेक्ट झाल्या. एक धावपटू या मांगारोडी टोलीतून हा उत्पन्न झाला, निर्माण झाला. परंतु त्यांच्याकडे शासनाचं, प्रशासनाचं, महानगरपालिकेचं कुणाचं लक्ष नाही. आणि अशा परिस्थितीत ही जी मुलं आहे यांनी काय करावं काय नाही यांना कळत नाही. अध्यक्ष महोदय या भागात जी इलेक्ट्रिसिटी आहे त्या भागातल्या सगळ्या लोकांची ही इलेक्ट्रिसिटी कापून टाकण्यात आली आहे. कोणालाही कारण त्यांच्यावर जे बिलं थोपले आहे 30-30 हजार, 20-20 हजार, 25-25 हजार असे या भागातील लोकांचे बिल निघाले आहे. आणि त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिक बिल कापण्यात आलं आहे. त्याच्यामुळं या लोकांकरता ते बिल भरणं आज एवढा भयंकर उन्हाळ्यात त्या लोकांनी बिना विजेनं, कुठलाही फॅन नाही, काय नाही, त्या भागात राहिले, वास्तव्य केलं. परंतु आज अशी अवस्था आहे की बाकीच्या राज्यात ज्या पद्धतीनं आदिवासी समाजाला सवलती आहे अशा सवलती त्यांना आता विजेचे कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन हे जर आपण निःशुल्क दिलं, निःशुल्क उपलब्ध करून दिलं तर याचा फायदा या दोन्ही समाजाला होणार आहे. या दोन्ही समाज एक चौधरी मोहल्ला म्हणून आहे, त्या चौधरी मोहल्ल्यातले लोक कुठनं आले त्यांना माहिती नाही, त्यांची वंशावळी त्यांना माहीत नाही, कुठनं आले हे त्यांना माहीत नाही, बर्थ सर्टिफिकेट नाही. आणि त्याच्यामुळं जे राज्य शासनाचे ज्या अटी असतील त्या अटी शर्तीला वेगळं ठेवून या लोकांना त्यांचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल या दृष्टीने प्रयत्न होणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ह्या दोन्ही SC आणि ST या दोन्ही वस्त्यांमध्ये ज्यांना कुठलाही रेकॉर्ड माहीत नाही अशा लोकांकरता शासनानं पर्यायी काय त्यांच्याकरता करता येईल हे या दृष्टीनं करावं, एवढंच या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष होतं. सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की मुद्दे मांडले पाहिजे. काही लोकांनी त्याला भाषणाचं रूप देऊ नये एवढी माझी सर्वांना विनंती आहे. सन्माननीय सदस्य श्री अमीन पटेल लिहिलेलं वाचलं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई में सैंडस रोड स्टेशन के पास एक हैंकॉक उड़ान पुल है और 2015 में मुंबई महानगर पालिका ने इसको डिलेपेड डिक्लेयर करके नोटिस दिया था डिमोलिशन का. 2016 में जनवरी में इस पुल का डिमोलिशन किया गया. अध्यक्ष महोदय, 6 साल लग गए इस ब्रिज को 40% कंप्लीट होने के लिए. 2022 अगस्त को उसका 2 लेन शुरू किया गया है. ये 2016 से 2022 के अंदर बीच में कम से कम 15 से 20 लोगों का वहाँ पर रेलवे क्रॉसिंग में मृत्यु हो गया, डेथ हो गया. अध्यक्ष महोदय, आज हम लोग 2026 में है. हाई कोर्ट के अंदर 2018 के अंदर मुंबई महानगर पालिका ने राइटिंग में दिया था कि 2019 को ये फ्लाईओवर हैंकॉक ब्रिज कंप्लीट हो जाएगा. आज हम 2026 में है, 40% काम हुआ है, 60% काम बाकी है. 14 करोड़ रुपया इसका लागत आने वाला था. मेरे माहिती के हिसाब से आज तक 75 करोड़ रुपया इस पर खर्च हो गया है. आज भी 2026 जुलाई के अंदर इस पुल को पूरा करने के लिए कोई प्रपोजल नहीं है. मुंबई महानगर पालिका, रेलवे, माडा इसके ऊपर कोई कार्रवाई नहीं कर रहा है. आज भी 60% काम वहाँ का बाकी है. मुंबा देवी असेंबली और भाईकल्ला असेंबली को जोड़ने वाला ये पुल है. सैंडस रोड स्टेशन वहाँ पर है, कई स्कूल है. अध्यक्ष महोदय, 7 स्कूल है उस एरिया के अंदर. 7 स्कूल के बच्चों को इसके वजह से तकलीफ हो रहा है, ट्रैफिक जाम हो रहा है. अध्यक्ष महोदय, मेरी आपके माध्यम से या औचित्य के मुद्दे से आपसे मांग है कि शासन ने इसके ऊपर आपको शासन को आदेश देना चाहिए. मुंबई महानगर पालिका म्यूनसिपल कमिश्नर, जॉइंट CEO माडा
और बीएमसी के ऑफिसर और रेलवे के ऑफिसर ने तुरंत एक मीटिंग बुलाना चाहिए दोनों लोक प्रतिनिधि को। एक मुंबा देवी का आमदार मैं हूँ और हमारे मनोज जामतिकर भाईकाला के आमदार है, दोनों के साथ में वहाँ के दोनों नगर सेवक और नगर सेवक के साथ में एक जॉइंट मीटिंग इमीडिएटली कॉल करके ये हांगकांग ब्रिज का काम जल्द से जल्द शुरू होना चाहिए। मैं आपको सदन को बताना चाहता हूँ आज तक ये 60% काम पूरा करने के लिए कोई प्रपोजल नहीं है मुंबई महानगर पालिका, माडा का कोई प्रपोजल नहीं। आप शासन को आदेश दीजिए, कोई मिनिस्टर है कि नहीं, आप शासन को आदेश दीजिए कि इमीडिएटली शासन इसकी गंभीरता से इस मुद्दे को लेकर के इस हांगकांग ब्रिज का काम जल्दी से पूरा कर दे। मेरी आपसे निवेदन है अध्यक्ष महोदय, आप शासन को ताकीद कीजिए, आप शासन को औचित्य का मुद्दा आप ताकीद कर सकते हो। सर्व औचित्याच्या मुद्द्याची दखल सरकार घेत आहे, सर्व औचित्याच्या मुद्द्याची दखल सरकार घेत आहे आणि ते काही घेत आहे। चला, सन्माननीय सदस्य श्री राहुल कुल आहेत का? सन्माननीय सदस्य राहुल कुल, सन्माननीय सदस्य राहुल आवाडे, राहुल आवाडे। अध्यक्ष महोदय, इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील आदिवासी फासेफर्दी जमातीतील कुटुंबांना घरकुलसाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी मागील गेल्या अनेक वर्षापासून फासेफर्दी समाजातील नागरिकांकडून शासनाकडे मागणी करण्यात येत आहे। मागणीच्या अनुषंगाने 175 घरकुलांसाठी मंजूर करण्यात आले आहेत। इचलकरंजी शहरातील फासेफर्दी समाज जातीच्या कुटुंबांना 72 घरकुलांसाठी 4,34,765 रुपयांची मागणी प्रस्ताव महानगरपालिकेकडून शासनाकडे प्रस्ताव प्रलंबित आहे। सदर प्रस्ताव त्वरित अजून मंजूर करून देण्याची निधी उपलब्ध करून देण्याची मी सतत लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक आमदार म्हणून 2025 मार्चपासून मी त्या ठिकाणी करत आहे, परंतु अद्याप त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाला नाही आहे। 1.25 वर्ष या ठिकाणी मी मागणी करतोय, परंतु या मागणीच्या अनुसरून अजूनही त्याला कुठलेही बजेट प्रोव्हिजन त्या ठिकाणी झालं नाही आहे। माझी विनंती आहे की फक्त आदिवासी त्या परिसरामध्ये नसून आदिवासी इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आमच्याकडे त्या ठिकाणी आहेत, त्यांचे जातीचे प्रमाणपत्र आहेत, बाकीची कागदपत्र त्यांची व्यवस्थित आहेत, परंतु त्यांना घरकुलीसाठी अजून त्या ठिकाणी निधी उपलब्ध होत नाही आहे। त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा या औचित्याच्या मुद्द्यांना मी आपल्या सदनाच्या लक्षात घेऊन देत आहे। नमस्ते। चला, सन्माननीय राहुल कुल। अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील वाहतुकीची समस्या लक्षात घेऊन पुणे सोलापूर रस्त्यावर जवळपास 5,500 कोटीचं उड्डाणपुलाचं काम शासनानं सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे। त्याचबरोबर पुणे अहिल्यानगर रस्त्यावर सुद्धा 7,500 कोटीचं उड्डाणपुलाचं काम सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे। हे रस्त्याची कामं होत असताना त्या भागातील वाहतूक कोंडी ही अजून वाढेल या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा पर्यायी मार्ग सुरू करण्यासंदर्भातली बैठक घेतलेली आहे। ती व्यवस्था सुरू असतानाच एक महत्त्वाचा विषय, पुणे सोलापूर रस्त्याला समांतर अशी पुणे दौंड ही रेल्वे लाईन आहे आणि त्याची जर बळकटीकरण केलं तर ही जी समस्या भविष्यामध्ये 2-4 वर्ष काम सुरू असताना निर्माण होणार आहे, त्या दृष्टीनं काही उपाययोजना होणं आवश्यक आहे। माननीय मुख्यमंत्री महोदयांनी रेल्वे मंत्र्यांच्याकडे त्या संदर्भातला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये दौंड पुणे मार्गाला उपनगरीय दर्जा द्यावा, EMU लोकल सुरू करावी आणि तोपर्यंत पीक आवर्समध्ये मेमू आणि DMUच्या फेऱ्या वाढवून द्याव्या अशा प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत। संभाव्य जे काही भविष्यातील पुण्याच्या परिसरातील ट्रॅफिकची समस्या ही पुणे सोलापूर रस्त्यावर प्रचंड प्रमाणावर वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन इतर मार्ग निर्माण करणं आणि पर्यायी व्यवस्था करणं हे महत्त्वाचं आहे। तितकंच या रेल्वेच्या मागण्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय शासनानं रेल्वे मंत्रालयाकडे जो पत्रव्यवहार केलेला आहे त्याचा पाठपुरावा करण्यासंदर्भातली विनंती या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी आपणास करत आहे। धन्यवाद। चला, सन्माननीय सदस्य श्री विकासजी ठाकरे। राष्ट्रीय गुन्हे अभिलेख ब्युरो NCRBच्या 2024च्या अहवालानुसार नागपूर शहरात 28 खून नोंदवण्यात आले असून खुनाच्या प्रमाणात नागपूरचा देशातील 19 महानगरांमध्ये
दुसरा क्रमांक आहे. नागपूर शहरातील बाल गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सन 2022मधील 210 गुन्ह्यांच्या तुलनेत सन 2024मध्ये 283 गुन्हे नोंदवण्यात आलेत. नागपूर शहरातील महिला विरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये 2022मध्ये 1259 गुन्हे नोंदवण्यात आले होते. सन 2024मध्ये त्याची संख्या 1513पर्यंत वाढली. NCRBच्या 2024च्या अहवालानुसार नागपूरच्या महिला विरुद्धच्या गुन्ह्यामध्ये देशातील महानगरांमध्ये 7वा क्रमांक, बलात्कारांच्या गुन्ह्यांमध्ये 5वा क्रमांक, लैंगिक छळांच्या गुन्ह्यांमध्ये 3रा क्रमांक, तसेच मानवी तस्करीशी संबंधित गुन्ह्यांमध्ये 4था क्रमांक लागला आहे. नागपूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चिंताजनक बनली असून सन 2026च्या पहिल्या 5 महिन्यातच 37 खून नोंदवण्यात आलेले आहेत. सन 2024च्या पहिल्या 5 महिन्यात नागपूर शहरात 752 वाहन चोरीच्या घटना नोंदवण्यात आल्या आहेत. नागपूर शहरात अंमली पदार्थाच्या वाढत्या अवैध व्यापारामुळे व संबंधित गुन्ह्यामुळे नागपूर हे अंमली पदार्थाच्या तस्करीचे प्रमुख केंद्र बनत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. तसेच नागपूर शहरात शासकीय व खाजगी जमिनीवरील अतिक्रमण, बनावट कागदपत्रांच्या आधारे जमिनी बळकावणं, भूमाफियांशी संबंधित गुन्ह्यांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची तक्रारी शासनाच्या निदर्शनास आल्या. या बाबी विचारात घेता नागपूर शहरातील वाढते गुन्हेगारी, महिला विरुद्धचे गुन्हे, बाल गुन्हेगारी, अंमली पदार्थाची तस्करी, वाहन चोरी, भूमाफियांच्या कारभारावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्यासाठी शासनाने विशेष उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. अशा या अतिशय सार्वजनिक महत्त्वाच्या विषयावर मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचं ध्यान आकर्षित करत आहे. सन्माननीय सदस्य श्री राजेश पवार. अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. अध्यक्ष महोदय, अनेक गावांमध्ये राज्य परिवहन मंडळाच्या बससेवा अपुऱ्या प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वेळेवर शैक्षणिक संस्थांमध्ये पोहोचणे कठीण होते. अध्यक्ष महोदय, बससेवा नसल्यामुळे किंवा शाळेच्या वेळेनुसार बस फेऱ्या नसल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागत आहे. खाजगी वाहनांमधून क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची वाहतूक केली जात असल्याने त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तसेच अनेक ठिकाणी खाजगी वाहन चालकांकडून विद्यार्थ्यांकडून जादा भाडे आकारले जात असून ग्रामीण कुटुंबांवर अधिक भार पडत आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विद्यार्थ्यांना दररोज अनेक किलोमीटर पायी देखील प्रवास करावा लागतो. विशेषतः विद्यार्थिनींना सुरक्षित प्रवासाची सुविधा उपलब्ध नसल्याकारणाने त्यांच्या शिक्षणावर प्रतिकूल परिणाम होत असल्याच्या तक्रारी सातत्याने ग्रामीण भागातून पुढे येत आहेत. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान तर होत आहेच, परंतु अध्यक्ष महोदय, शाळाबाह्य होण्याचं जे मुख्य कारण आहे ते सुद्धा हे एक कारण आहे. त्यामुळे राज्य परिवहन विभागाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची संख्या, त्याचप्रमाणे शाळेंचे वेळापत्रक व प्रवासाची गरज लक्षात घेऊन विशेष बससेवा सुरू करणे आवश्यक आहे. ज्या गावांमधून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षणासाठी प्रवास करतात त्या गावांना प्राधान्य देऊन शाळेच्या वेळेनुसार नियमित बससेवा उपलब्ध करून द्यावी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुरक्षित, सुलभ व परवडणारी वाहतूक सुविधा उपलब्ध करून त्यांच्या शिक्षणातील अडथळा दूर करण्यासाठी शासनाने तातडीने प्रभावी कारवाई करावी, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे. धन्यवाद. प्रवीण तायडे. अध्यक्ष महोदय, अचलपूर जिल्हा निर्मितीची मागणी मागील 25 ते 30 वर्षापासून प्रलंबित आहे. हा गेल्या 12 वर्षापासून महसूल विभागाकडे प्रलंबित आहे. अचलपूर जिल्हा झाल्यास तेथे कृषी आधारित व इतर उद्योग निर्मिती होईल. येथील शेतकरी व सुशिक्षित तरुण यांचे जीवनमान उंचावेल. अचलपूर येथे प्रशासकीय रचना 70% झालेली असून शासनावर कोणत्याही प्रकारचा जास्तीचा भार पडणार नाही. स्वतंत्र जिल्हा झाल्यामुळे जिल्हा नियोजन निधीमधून ग्रामीण रस्ते, पर्यटन स्थळे, तीर्थक्षेत्रे विकास व इतरही विकासात्मक कामे होतील. म्हणून आपल्या माध्यमातून माझी शासनास विनंती आहे की प्रलंबित असलेल्या जिल्हा निर्मिती प्रस्ताव आपण मंजूर करावा. मी औचित्य मुद्दा मांडत आहे. विनोद निकोले. माझ्या डहाणू विधानसभा मतदारसंघातील दुग्ध प्रकल्प दाबचरी कार्यालयाअंतर्गत प्रकल्पाधिकारी दुग्ध प्रकल्प दाबचरी यांच्या आस्थापनेवरील मजुरांना सन 2011 पासून झालेली वेतनवाढ, 7व्या वेतन आयोगाप्रमाणे झालेली वाढ, नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त मजुरांना व शासन निर्देशानुसार सेवेतून कमी करण्यात आलेल्या मजुरांना
उपदानाची रक्कम जवळपास 94,49,000 रुपये एवढी आज तगायत अदा करण्यात आलेली नाही. प्रकल्पाधिकारी दुग्ध प्रकल्प दाबचेरी यांच्या आस्थापनेवरील मजुरांना ऑक्टोबर 2011 पासून झालेली वाढ 7व्या वेतन आयोगाप्रमाणे दैनिक भत्त्यात झालेली वाढ 64,06,291 रुपये अदा करणे आवश्यक असताना ती आजतागायत संबंधित मजुरांना मिळाली नसल्याचे निदर्शनास आले आहे. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त मजुरांना व शासन निर्देशाने सेवेतून कमी करण्यात आलेल्या मजुरांना उपदानाची रक्कम 30,42,716 रुपये आजतागायत अदा करण्यात आली नाही. सदर मजुरांकडून वारंवार आपल्या मेहनती हक्काच्या पैशाची मागणी संबंधित अधिकारी यांच्याकडे केली असता अधिकाऱ्यांकडून सदर निधी शासनाकडे प्रलंबित असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व शेतमजूर वारंवार संबंधित कार्यालयात भेट देणे तसेच आंदोलन करत असून त्यांना मागील 15 वर्षापासून अद्याप न्याय मिळाला नाही. सदरच्या मजुरांना त्यांच्या हक्काचे पैसे तात्काळ मिळवून देण्यासाठी शासनाकडून उचित कार्यवाही करण्यासाठी मी औचित्याचा मुद्दा सादर करीत आहे. धन्यवाद. भास्कर जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्य सरकारनं रायगड जिल्ह्यातील उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील 124 गावातील क्षेत्र नवनगर म्हणून निर्देशित केलेले आहे. परंतु या सर्व गावातील हजारो शेतकरी आणि नागरिकांनी विरोध दर्शविलेला असून लेखी तक्रारी आणि हरकती सहसंचालक, नगर रचनाकार, कोकण विभाग यांच्याकडे मार्च आणि एप्रिल 2024 रितसर दाखल केलेल्या आहेत. परंतु सदर हरकतीची दखल न घेता तसेच शेतकऱ्यांना बाजू मांडण्याची संधी देखील न देता राज्य सरकारनं 10 फेब्रुवारी 2026च्या मंत्रिमंडळ बैठकीत 124 गावातील जमिनी 22.5% योजना लागू करून संपादित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या सर्व गावातील शेतकऱ्याने रहिवाशांमध्ये संतापाची भावना आहे. अशाच प्रकारे 1970 दुसऱ्या मुंबईसाठी म्हणजेच नवी मुंबईसाठी ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील 95 गावातील जमिनी संपादित करण्याचा निर्णय घेतला गेला होता. आता बहुतांश नवी मुंबईची उभारणी झालेली आहे. परंतु आज 55 वर्षानंतरही तेथील शेतकऱ्यांचे अनेक नागरी प्रश्न प्रलंबित आहेत. या गावांचा त्याचवेळी गावठाण विस्तार न झाल्यामुळे त्यांनी गरजेपोटी बांधलेली हजारो घरे आजही नियमित झालेली नाहीत. या पार्श्वभूमीवर तिसऱ्या मुंबईची उभारणी करताना आम्हाला विश्वासात घेऊन आमचे म्हणणे शासनाने ऐकून घेतले पाहिजे अशी भावना तेथील शेतकरी आणि स्वराज्य संस्था आणि शेतकरी संघटनांची आहे. परंतु त्यासाठी शासन प्रतिसाद देत नसल्याने इथल्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं आणि संतापाचं वातावरण आहे. शासनानं लागू केलेली 22.5% योजना संदिग्ध आणि फसवी असून शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारी आहे. अलीकडेच मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी आणि त्याच वर्षीच्या दुसऱ्या एका प्रकरणात 2 स्वतंत्र निर्णय सदर 22.5% योजना शेतकऱ्यांवर बंधनकारक असू शकत नाही व त्याऐवजी 2013चा नवीन भूसंपादन कायदा लागू करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सन 1965च्या आधीपासून या गावांचा गावठाण विस्तार झालेला नाही हे देखील शासनाने लक्षात घेतले पाहिजे. त्यामुळे कुठलीही विकास योजना राबवण्यापूर्वी या सर्व गावांचा गावठाण विस्तार करून शेतकऱ्यांची सर्व घरे नियमित करावीत. या व इतर मागण्या या संदर्भामध्ये प्रश्नासंदर्भात शासनानं स्थानिक शेतकरी आणि शेतकरी संघटना यांचे म्हणणे ऐकून घ्यावे अशी मागणी शासनाला मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करत आहे. धन्यवाद. अनुदानित सोयाबीन बियाणे वाटपातील गोंधळाच्या संदर्भातला माझा अतिशय महत्त्वाचा हा औचित्याचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून दरवर्षी सोयाबीन बियाणे अनुदानावर वितरित करण्यात येते. यावर्षी बियाणे 25 किलोग्रॅमच्या पिशवीत देण्यात आले, परंतु अनेक शेतकऱ्यांना 45 किलो 55 किलो अशा प्रमाणात बियाणे मंजूर झाल्याने बियाणे वाटप करताना प्रचंड गोंधळ त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. काही शेतकऱ्यांना मागणीपेक्षा जास्त तर काही शेतकऱ्यांना मागणीपेक्षा कमी बियाणे वितरित करण्यात आलेले आहेत. बियाणे वाटपाचा लक्षांकसुद्धा यावर्षी अध्यक्ष महोदय हा कमी करण्यात आलेला आहे. माझी चिखली तालुक्यातील जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना सन 2025 589 क्विंटल अनुदानित सोयाबीन बियाणे वाटप करण्यात आले होते. यावर्षी
तो आकडा कमी करण्यात आला आणि 547 क्विंटल एवढेच बियाणे हे अनुदानित तत्वावरती त्या ठिकाणी वाटप करण्यात आले. चिखली तालुक्यासाठी केलेल्या मागणीपेक्षा 45 क्विंटल कमी बियाणे उपलब्ध करून देण्यात आलेत. आणि सोबतच अध्यक्ष महोदय, मागणीचा जर का विचार केला तर यावर्षी 8,166 शेतकऱ्यांनी बियाण्यांची मागणी केली होती. प्रत्यक्षात केवळ 906 शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी बियाणे वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे बियाण्यांची मागणी करणाऱ्यांपैकी 7,260 शेतकरी हे अद्यापही बियाणांपासून वंचित आहेत. माझ्या चिखली मतदारसंघातल्या बुलढाणा तालुक्यातली परिस्थितीसुद्धा अध्यक्ष महोदय अशीच आहे. सन 2025मध्ये 3,750 क्विंटल बियाणे वाटप करण्यात आले होते, परंतु यावर्षी मात्र इथे सुद्धा आकडेवारी त्या ठिकाणी कमी करण्यात आलेली आहे. आपण यावेळी म्हणतोय की अल निनोचा प्रभावसुद्धा असणार आहे. यदाकदाचित दुबार पेरणीची सुद्धा वेळ शेतकऱ्यांवरती येऊ शकते आणि अशा वर्षी आपण लक्षांक हा कमी केलेला आहे. माझी शासनाला विनंती आहे अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मी स्वतः पत्रव्यवहार केला शासनासोबत. माझ्यासोबत अजूनही ग्रामीण भागातले असे बरेचसे विधानसभा सदस्य आहेत की त्यांच्या भागातील जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या मागणीनुसार या सदस्यांनी सुद्धा शासनाला पत्राद्वारे त्या ठिकाणी कळवलेलं आहे, परंतु शासनाकडनं कुठलंही उत्तर याच्यावरती मिळालेलं नाही आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, अल निनोचा प्रभाव बघता त्या ठिकाणी जेवढ्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे बियाणांची मागणी केलेली आहे तेवढ्या शेतकऱ्यांना आपण बियाणे उपलब्ध करून द्यावे. धन्यवाद. श्री विठ्ठल लंगे. अध्यक्ष महोदय, मी आज एका अतिशय व्यावहारिक आणि ग्रामीण भागाशी निगडीत विषयाशी शासनाचं निदर्शनास आणून देऊ इच्छितो. सर्वप्रथम नियोजन विभागाचे अभिनंदन करतो की आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत उभारण्यात येणाऱ्या सामाजिक सभागृहांची गुणवत्तेबाबत शासनाने स्पष्ट धोरण निश्चित केलेलं आहे. सार्वजनिक निधीत उभारण्यात येणाऱ्या इमारती टिकाऊ, सुरक्षित आणि दीर्घकाळ उपयोगी राहाव्यात हा शासनाचा उद्देश अत्यंत योग्य आहे. मात्र अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागातील वास्तव थोडं वेगळं आहे. आज आमदार स्थानिक विकास कार्यक्रमातून मिळणाऱ्या निधीची मर्यादा लक्षात घेतली तर अनेक गावांमध्ये उपलब्ध निधी पूर्ण RCC स्लॅब सभागृह उभारणे व्यवहार्य ठरत नाही. बांधकाम साहित्याचे वाढते दर, सिमेंट, स्टील, मजुरी आणि वाहतूक खर्च यामुळे 10 ते 15 लाख निधी एका गावाला दिला तर सभागृहाचं काम पूर्ण होणं अशक्य असतं. अनेक गावांची संख्या असल्यामुळं हे शक्य होत नाही. परंतु निधी मंजूर होतो, ग्रामस्थांच्या अपेक्षा निर्माण होतात, परंतु प्रत्यक्षात काम पूर्ण होत नाही किंवा खूप छोटंसं काम त्या निधीमधून होतं. या उलट जर दर्जेदार स्ट्रक्चरल डिझाईननुसार पत्र्याचे सभामंडप उभारण्यास परवानगी दिली तर त्या निधीचा अधिक प्रशस्त, अधिक उपयुक्त आणि लोकभिमुख काम करता येऊ शकतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझी विनंती आहे, शासनाने पत्र्याचे सभामंडप केवळ तात्पुरते बांधकाम म्हणून बघू नये. आज आधुनिक तंत्रज्ञानामुळे उच्च दर्जाचे प्री इंजिनियर्स स्ट्रक्चर्स, गॅल्वनाइज पत्रे, मजबूत स्टील फ्रेम आणि दीर्घकाळ टिकणारे सभामंडप उभारणे शक्य आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी मंदिर परिसर, समाज मंदिर, यात्रास्थळे, स्मशानभूमी, सार्वजनिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. त्यामध्ये महिला बचत गटाचे कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांच्या बैठकी, शेतकरी मेळावे, धार्मिक कार्यक्रम, मंगल कार्य अशा या सभामंडपामध्ये कार्यक्रम पार पडतात. माननीय अध्यक्ष महोदय, शासनाचे धोरण बदलावे अशी माझी मागणी नाही, परंतु शासनाने स्थानिक परिस्थितीनुसार थोडी लवचिकतेची भूमिका दाखवी अशी नम्र विनंती मी या ठिकाणी करतो. ज्या गावांमध्ये उपलब्ध निधी RCC सभागृह उभारणे शक्य नाही अशा ठिकाणी तांत्रिक मान्यता आणि गुणवत्ताच्या निकषावर आधारित राहून पत्र्याच्या सभामंडपांना परवानगी द्यावी. यामुळे अध्यक्ष महोदय, अधिक गावे त्या ठिकाणी लाभान्वित होतील, मंजूर निधीचा प्रभावी वापर होईल, ग्रामीण भागामध्ये सामाजिक पायाभूत सुविधा वाढतील, अपूर्ण कामांची संख्या कमी होईल, सार्वजनिक नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रत्यक्ष लाभ मिळेल. माझी शासनाला नम्र विनंती आहे
की नियोजन विभागाने याविषयी पुनर्विचार करून ग्रामीण भागासाठी विशेष मार्गदर्शक सूचना जारी कराव्यात आणि आवश्य असल्यास RCC स्लॅब किंवा पत्र्याच्या सभामंडपांचा पर्याय स्थानिक स्वराज्य संस्थांना उपलब्ध करून द्यावा. शासन उद्देश आणि ग्रामीण भागातील गरज यामध्ये समतोल साधणारा निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. श्री सुनील राऊत. अध्यक्ष महोदय, आशियातील सगळ्यात म्हाडाची मोठी वसाहत आमच्या कन्नमवार टागोरमध्ये आहे आणि या ठिकाणी सगळ्या जलवाहिन्या मलनिःसरण वाहिन्या यापूर्वी म्हाडातर्फे टाकण्यात आल्या होत्या. सदर जलवाहिन्या व मलनिःसरण वाहिन्या म्हाडाने महानगरपालिकेकडे हस्तांतरित केल्या आहेत. कन्नमवार नगर येथील मलनिःसरण वाहिनी उन्नती करण्यासाठी 29 कोटी तर टागोर नगर येथील मलनिःसरण वाहिनीसाठी 85 कोटी रुपये तसेच कन्नमवार व टागोर येथील जलवाहिन्या उन्नती करण्यासाठी 43 कोटी रुपयाचे अंदाजपत्रक महानगरपालिकेने म्हाडाकडे सादर केले आहे. तसेच महानगरपालिकेने तयार केले. म्हाडाने 50% रक्कम अदा केल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल असे बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हाडाला पत्राद्वारे कळवले आहे. तथापि म्हाडाने अद्याप कन्नमवार नगर व टागोर नगर या म्हाडाच्या वसाहतीत जलवाहिन्या व मलनिःसरण वाहिन्यांचं उन्नती करण्यासाठी महानगरपालिकेने निधी वर्ग केला नसल्यामुळे कामास सुरुवात झालेली नाही. सदर वसाहतीतील जलवाहिन्या व मलनिःसरण वाहिन्यांचे उन्नती करण्याचे काम तात्काळ सुरू करण्यासाठी म्हाडाकडून अपेक्षित असलेला निधी म्हाडाने त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. सिद्धार्थ शिरोळे. महोदय, राज्य शासनाने संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा योजनेच्या संदर्भात 2 मार्च 2026 रोजी एक शासन निर्णय म्हणजे GR हा निर्गमित केला आहे. या शासन निर्णयातील काही अटींमुळे राज्यातील हजारो पात्र वृद्ध निराधार आणि गरीब लाभार्थी या योजनाच्या लाभापासून वंचित राहण्याची भीती अध्यक्ष महोदय निर्माण झाली आहे. अध्यक्ष महोदय, महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यात श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा आता अनिवार्य करण्यात आला आहे या GR प्रमाणे. परंतु ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक यांचं शिक्षण झालेलं नाही अध्यक्ष महोदय. तसेच त्यांचा जन्म हा घरी झालेला असल्यामुळे त्यांच्याकडे कुठल्याही जन्माची जी नोंद असते ती नसते, ती नाही आहे. अनेकांनी शालेय शिक्षण हे घेतलं नसल्याने शाळा सोडल्याचा दाखला हा मिळणं अशक्य आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं ही अट ही शिथिल करून पूर्वीप्रमाणेच शासकीय रुग्णालयाचा वयाचा दाखला किंवा इतर जे वैध पुरावे असतील ते ग्राह्य धरण्यात यावे. आणि तसंच या दोन्ही योजनांसाठी जी वार्षिक उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती केवळ 21,000 निश्चित करण्यात आली अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं आजच्या महागाईच्या काळात हे अत्यंत इलॉजिकल आहे. त्यामुळे यामुळे हजारो गरजू कुटुंब या योजनेतून बाद होत आहेत. त्यामुळे ही वार्षिक उत्पन्न मर्यादा वाढून किमान 50,000 रुपये करण्यात यावी अशी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून माझी विनंती. राजकुमार बडोले. अध्यक्ष महोदय, दैनिक लोकमत नागपूरमध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत सन 2026-27 या शैक्षणिक वर्षासाठी शासकीय वसतिगृह प्रवेशासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीचं अवलोकन केले असता या अनुसूचित जाती या प्रवर्गाचे उपवर्गीकरण करण्यात आल्याचे दिसून येते. सदर जाहिरातीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील विविध गटांसाठी स्वतंत्रपणे जागांचे वाटप करण्यात आल्याचे दर्शविण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यात तसेच संबंधित कायदेशीर प्रक्रियेनुसार अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण अद्याप अंतिमरित्या लागू करण्यात आलेले नाही. या संदर्भात शासनाचा कोणताही स्पष्ट शासन निर्णय, अधिसूचना अथवा वैधानिक आदेश अस्तित्वात नसताना अशा प्रकारे उपवर्गीकरणाचा आधार घेऊन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्यामुळे अनुसूचित जाती समाजामध्ये संभ्रम व असंतोष निर्माण होत आहे. त्यामुळे सदर जाहिरात कोणत्या शासन निर्णय, अधिसूचना किंवा कायदेशीर तरतुदीच्या आधारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासंबंधी अंतिम निर्णय
अथवा कायदेशीर अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे सदर जाहिरात तात्काळ रद्द करण्यात यावी व आवश्यक असल्यास सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी. अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून या गंभीर बाबीकडे शासनानं तातडीने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी, संबंधितावर चौकशी करावी व त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्यातून या ठिकाणी करीत आहे. धन्यवाद. श्री महेश सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईतील धारावी पुनर्विकास प्रकल्प अतिशय मोठा प्रकल्प आहे. यामध्ये शाहूनगर ही एक 47 इमारतीची 14 एकरमध्ये 47 इमारती आहे. यामध्ये जवळजवळ 140 कुटुंब राहतात. परंतु महानगरपालिकेने कोणतीही सूचना न देता डायरेक्ट नोटीस त्यांच्या घराला चिटकवली की 7 दिवसात सदर घर खाली करावं. साहेब, अध्यक्ष महोदय, हा मतदारसंघ आमच्या ताईंचा आहे. परंतु या मतदारसंघामध्ये शाहूनगरमध्ये राहणारी लोक दादर, प्रभादेवी या विभागातील रोड कटिंग आणि सरकारी कामामध्ये अडथळा येत होता. तिकडचा पुनर्विकास शाहूनगरमध्ये केला आणि आत्ता त्यांना अतिशय प्राईम लोकेशनची लोक त्यावेळी 25-40 वर्षापूर्वी तिथे आलेली होती. त्यावेळी धारावीचा सभोवतालचा वातावरण कसा होता ते तुम्ही बघा. आणि आज त्यांना अदानीच्या मार्फत आम्ही महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसरला सुद्धा माहिती नाही की नोटीस त्यांच्या माध्यमातून दिली. त्यानंतर कबरे साहेबांना फोन केला, जॉईंट कमिशनर, त्यांना विचारलं तुम्ही दिली, ते म्हणतात आम्ही दिली नाही. परंतु इस्टेटचे तांबे म्हणून ऑफिसर आहे, त्यांनी डायरेक्ट त्यांच्या घरावरती नोटीस चिटकवली. कोणाचा आदेश होता काहीच महानगरपालिकेच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना माहिती नसताना सुद्धा तिथे नोटीस लावून जबरदस्तीने त्यांना खाली करायचा प्रस्ताव ते करत आहे. मी तुम्हाला औचित्याच्या मुद्द्यातून एवढंच मागणी करतो, सदर कुटुंब ही भरपूर वर्षापासून तिथे राहत होते. त्यांना पुनर्विकासामध्ये 275-375 स्क्वेअर फुटाची घरामध्ये राहतात. त्यांची इस्टेटच्या मागणीनुसार डेव्हलपमेंट करण्याची मागणी आहे त्यांची. त्या नागरिकांमध्ये अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे. आपण त्वरित त्याच्यावरती कारवाई करावी अशी तुम्हाला विनंती करतोय. बोला. नमस्कार अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी मी इथे उभी आहे आणि धन्यवाद तुम्ही मला औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्यास दिलं. कारण हा जो धारावी मतदारसंघ आहे हा माझ्या मतदारसंघामध्ये येतो. ह्या भाग शाहूनगर जो आहे आणि तिथे जे लोक आहेत ते दादर, परळ, प्रभादेवी ह्या ठिकाणाहून 60 वर्ष झाली त्याला तिथे येऊन. आणि त्यांची जर घरं बघितली तर ही 275 ते 375 असे 2 प्रकारचे आहेत स्क्वेअर फूटची घर आहेत तिथे. आणि ह्यांना जर बघितलं तर 10 जून 2026ला एक नोटीस आली आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलं की 7 दिवसाच्या तुम्ही घर बदलायचं आहे. आणि ही नोटीस जशी त्यांनी सांगितलं की कोणाकडून आली ते कळलेलं नाही. BMC कडून नोटीस लागली आणि 7 दिवसाच्या आत घर बदलायचं हे पावसात सांगितलं गेलं. जेव्हा की पावसामध्ये जून ते ऑक्टोबर घरं बदलू शकत नाही, स्थलांतर करू शकत नाही, बदली करू शकत नाही, अकॅडमिक इयर सुरू असताना झाल्यावर बदली करू शकत नाही, स्थलांतर करू शकत नाही, असं GR असताना सुद्धा ही नोटीस निघाली कशी आणि 7 दिवसामध्ये त्यांना का पाठवण्यात आली ही नोटीस. आणि त्यामध्ये तिथे ज्येष्ठ नागरिक राहतात, लहान मुलं राहतात, त्यांना घेऊन हे कसे जाणार एवढे लोक सगळे, हा विचार होणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबर त्या लोकांच्यामध्ये काही त्यांना सांगितलं नाही, त्यांच्यामध्ये सजेशन ऑब्जेक्शन घेतलं नाही, त्याचा प्लॅन सांगितला नाही आणि त्याच्यानुसार त्यांना कुठे राहणार आहे, कुठे त्यांना घर देणार आहे, किती स्क्वेअर फीटचं घर देणार आहे, हा काहीही त्यांना सांगितलं गेलं नाही. जेव्हा वॉर्ड ऑफिसरची मिटिंग घेतली त्यांना माहीत नाही. नंतर आम्ही डॉक्टर अविनाश ढाकणे हे अतिरिक्त जे आयुक्त आहेत त्यांच्याशी मिटिंग घेतली, त्यांना सुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे NMDPL अदानीची जी कंपनी आहे ती हे धारावी पुनर्विकास चालवते का हा प्रश्न इथे निर्माण होतोय. त्यांनी नोटीस काढून ह्या लोकांना 7 दिवसाच्या आतमध्ये लोकांना गंभीर परिस्थिती, घाबरण्याची परिस्थिती, लोक पॅनिक झाले आहेत की आम्ही कुठे जायचं आणि अशी जी परिस्थिती निर्माण झाली. आणि शाहूनगर हा जो धारावीतला एरिया आहे तो झोपडपट्टी नाही आहे. जरी त्यांनी DRP मध्ये इन्क्लूड केलं तर तिथे घरं आहेत, बिल्डिंग आहेत, मोकळी जागा आहे. तुम्ही जर तिथे बघितलं तर ह्या लोकांची तिथे गार्डन्स आहेत, मैदान आहेत. तर लोकांची अपेक्षा अशी आहे की आमचं जे ट्रान्झिट कॅम्प करणार आहे ते आम्हाला तिथेच करून द्यावं, शाहूनगर करून द्यावं आणि पुन्हा डेव्हलपमेंट सुद्धा व्हावी, ती तिथेच व्हावी. आणि त्याच्या आधी पहिलं त्यांना प्लॅन सांगावा, त्यांचं सजेशन ऑब्जेक्शन घ्यावं आणि त्याच्यानंतरच ह्या डेव्हलपमेंट करावी ही आमची विनंती आहे. आणि ही सरकारद्वारे त्यांना आदेश द्यावे, कारण BMCला ते मानत नाही आहेत आणि कोणालाच आणि DRPला सुद्धा मानत नाही. NMDPL हा तिथे मोठा एक 80% तुम्ही शेअर दिल्यामुळे त्यांची पूर्ण ताकद निर्माण झाली आहे आणि ते वाटेल तसे लोकांना घाबरवून ह्या सगळा जो प्रोजेक्ट आहे तो राबवू पाहतात. तर सरकारने मला विनंती आहे सरकारला, आपला अध्यक्ष महोदयांना, की तुम्ही आदेश द्यावा की हे जे सगळं आहे ते
लोकांचा विचार करून ह्या गोष्टी करण्यात याव्या. लोकांना सजेशन ऑब्जेक्शन घेऊन त्यांना सांगून BMCला कारण BMCचे टेंडर्स आहेत, परंतु BMCला हे काही माहीत नाही, तर ते करण्यात यावं ही विनंती. तुम्ही तेवढा आदेश द्यावा एवढी विनंती आपल्याला. धन्यवाद. श्री आमशा पाडवी. औचित्यतेचा मुद्दा आहे, तसं औचित्यतेचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील जेव्हा 2014 निवडणूक होती तेव्हा एक अंगणवाडी जे श्रीमती जमुना प्रताप वसावे हे 2014 अंगणवाडी होती आणि त्याच्यानंतर ते निवडून आल्यानंतर रीतशीर कायदेशीर निवडून आल्यानंतर दोघं पदावर राहू शकत नाही अंगणवाडी असल्या कारणाने 5 सप्टेंबर 2010 हा कायदा झाला आहे का अंगणवाडी सेविका हा कोणते निवडणूक लढू शकत नाही. तरी ते उभा राहून निवडून आल्यानंतर ते दोघं पदावर कार्यरत राहून आजसुद्धा ते अंगणवाडी हा पदावर आहे. म्हणून माझी विनंती राहील का जे 10 वर्षापासून ते अंगणवाडी पद भरत आहे, शासनाच्या दिशाभूल करणारे या अंगणवाडीवर जमुना प्रताप वसावे यांच्यावर रीतशीर गुन्हा दाखल करून 10 वर्षाचे पगार वसूल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, हेच माझ्या उच्चत्याच्या मुद्द्याने विनंती आहे. विजय वडेट्टीवार. संजय नंतर नानाभाऊ नंतर घेऊ. हो नंतर संजय उपाध्ये, श्रीमती मंजुळा गावित, सुनील शेळके. नानाभाऊ घेऊ ना. नानाभाऊ आहे बर. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोलण्यासाठी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, माझा साक्री विधानसभा मतदारसंघ तापी नदी ते पांझरा नदीच्या उगमापर्यंत नदीजोड प्रकल्प राबवण्याबाबतचा विषय होता. माझी शासनास विनंती आहे की धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातून शेंदवड मांजरी येथून पांझरा नदीचा उगम होतो व पुढे ही नदी शिंदखेडा तालुक्यातील मुडावद येथील प्राचीन तीर्थक्षेत्र कपिलेश्वर महादेव मंदिर येथे तापी नदीस मिळते. पांझरेचा साक्री, धुळे आणि शिंदखेडा तालुक्यातील एकूण प्रवास 136 किलोमीटरचा आहे. पांझरा नदी ही बारमाही नदी आहे. पांझरा नदीवर अनेक लहान मोठे धरण प्रकल्प, पाझर तलाव असे साक्री विधानसभा मतदारसंघात तापी नदी ते पांझरा नदीच्या उगमापर्यंत नदीजोड प्रकल्प राबविण्यात यावे, जेणेकरून साक्री, धुळे आणि शिंदखेडा तालुक्यात बारमाही पाण्याची उपलब्धता होईल व त्यातून साक्री तालुक्यातील कृषी सिंचनासह पिण्याच्या पाण्याची सोय होईल. हा प्रकल्प झाल्यास साक्री तालुक्यातील सर्व लघु आणि मध्यम प्रकल्प भरण्यास मदत होईल. म्हणून माझी शासनास विनंती आहे, हा तापी नदी ते पांझरा नदीच्या उगमापर्यंतचा प्रकल्प राबविण्यात यावा अशी विनंती करते. धन्यवाद. सुनील शेळके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे एका अत्यंत महत्त्वाच्या व तातडीच्या विषयाकडे सभागृहाचे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सालाबादप्रमाणे याही वर्षी 25/7/2026 रोजी आषाढी एकादशी निमित्तानं जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांची पालखी आणि श्री संत जगनाडे महाराजांची पालखी साधारणतः 7 तारखेला या दोन्ही पालख्यांचं प्रस्थान होतं आहे आणि राज्यभरातून देशभरातून अनेक वारकरी संप्रदायातील भाविक भक्त येत असताना तळेगाव, चाकण, शिक्रापूर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मागील 8-10 महिन्यापूर्वी रस्त्याच्या दुरुस्तीचं टेंडर काढण्यात आलं आणि या रस्त्याची दुरुस्ती करत असताना जवळपास 45 कोटी रुपयाचं काम
हे तळेगाव चाकण शिक्रापूर म्हणजे साधारणतः तळेगाव ते चाकण या पहिल्या टप्प्यातलं काम दुरुस्त करण्याचं टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आणि हे काम पूर्ण करावं, पावसाळ्याच्या अगोदर हे काम झालं पाहिजे ही सातत्यानं मागणी मी संबंधित अधिकाऱ्यांकडं आणि विशेष करून सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय आदरणीय शिवेंद्र बाबांकडे देखील ही मागणी केली. मान्य मंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, परंतु तरी देखील फक्त तिथल्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी नाममात्र किंवा आम्ही काम करतो हे दाखवण्याचं काही दिवसापूर्वी यंत्रणा आणून काम करतो असं दाखवलं, परंतु प्रत्यक्षात तळेगाव चाकण रस्त्याच्या कुठल्या दुरुस्तीचं काम सुरू अद्याप केलेलं नाही. पाऊस सुरू झालेला आहे आणि आता कॉन्ट्रॅक्टर किंवा अधिकारी पाऊस सुरू झाल्यामुळं काम करायला देखील टाळाटाळ करणार आहेत. म्हणून माझी विनंती आहे की महत्त्वाचा तळेगाव चाकण शिक्रापूर रोड हा हेवी वाहतूक असलेला उद्योग नगरीला जोडलेला रस्ता आहे, तरी आपण तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन ते काम पूर्ण करण्यात यावं. त्याचबरोबर देहू येलवाडी हा रस्ता देखील जवळपास 56 कोटी रुपयाची निविदा प्रक्रिया पूर्ण केली. 12/12/2025 रोजी त्या कामाची कार्यारंभ आदेश देखील देण्यात आलेला आहे, परंतु अध्यक्ष महोदय संबंधित ठेकेदार आणि अधिकारी या कामाकडे दुर्लक्ष करतात. देहू येलवाडी रस्त्याची परिस्थिती पाहिली तर अत्यंत दुर्दावस्था झालेली आहे. तिथे शालेय विद्यार्थी असतील, राहणारे येणारे जाणारे नागरिक असतील, उद्योग व्यवसाय करणारे किंवा नोकरदार असेल, अपघात होत आहेत. काहींचा मृत्यू देखील त्या ठिकाणी झालेला आपण देखील पाहताय किंवा ऐकलेला आहे. माझी औचित्याच्या मुद्द्याच्याद्वारे अध्यक्ष महोदय सभागृहाला सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती आहे की तात्काळ तळेगाव चाकण शिक्रापूर रोड असेल किंवा देहू येलवाडी रस्ता असेल याची दुरुस्ती किमान या पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर किंवा पावसाळ्यात कुठल्याही प्रकारचे खड्डे पडणार नाही याची खबरदारी घेऊन आपण तात्काळ हे रस्ते दुरुस्त करावे एवढेच या निमित्ताने मी आवाहन करतो. धन्यवाद. डॉक्टर नितीन राऊत. महोदय, आपल्या अनुमतीने मी माझ्या मतदारसंघातील मौजा बिनाकी हाऊसिंग अकोमोडेशन स्कीम येथील नागपूर सुधार प्रण्याच्या मालकीची जी चित्रपटगृहासाठी राखीव असलेली जमीन होती त्याचं आरक्षण रद्द करून सार्वजनिक वापरासाठी ताब्यात घेऊन त्या ठिकाणी 4882 चौरस मीटरवर राजीव गांधी स्पोर्ट्स अरेना, जलतरण तलाव व क्रीडा संकुलाचे बांधकाम सुरू केले होते. सदर संकुलाच्या बांधकामासाठी 2004 ते 2014 या दरम्यान एकूण 6 कोटी निधी त्या ठिकाणी मी प्राप्त करून ते काम पूर्ण केलं आणि तिथला जलतरण तलाव सुरू झाला. या प्रकल्पामध्ये जलतरण तलावासहित टेनिस कोर्ट, अत्याधुनिक जिम, स्केटिंग रिंग, बास्केटबॉल, बॅडमिंटन कोर्ट, फुटसॉल, वाचनालय, अध्ययन केंद्र यासारख्या बाबींचा समावेश होता. 12 डिसेंबर 2017 रोजी हे संकुल सुधार प्रन्यासनी नागपूर महानगरपालिकेकडे हस्तांतरित केले. मुख्य समस्या अशी आहे अध्यक्ष महोदय की आमदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही निधी द्यायचा, विकास कामं पूर्ण करून घ्यायची आणि ती झाल्यानंतर जर आमदार त्या ठिकाणी नसला तर ते परत दुसऱ्या एजन्सीला द्यायचं, हे चुकीचं त्या ठिकाणी घडलं. आणि एक प्रकार असा त्या ठिकाणी घडला अध्यक्ष महोदय यावर्षी की त्या क्रीडा संकुलाच्या तलावामध्ये ते तलाव खाजगी कंपनीला चालवायला देण्यात आलं होतं, RLSSला, आणि त्या कंपनीचा कारभाराच्या संबंधी अनेक तक्रारी असताना, पोहण्यासाठी प्रशिक्षक नसताना 2 मुली बुडता बुडता त्या ठिकाणी वाचल्यात, त्यांना वाचवलं गेलं आणि त्यांचं त्या आता बऱ्या आहेत आणि अशी गंभीर दुर्घटना त्या ठिकाणी घडली आणि त्यानंतर ते तलाव आता जलतरण तलाव त्या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. परिणामी त्या ठिकाणी दोषींवर कारवाईसुद्धा झालेली नाही. त्यामुळे त्या स्थानिक परिसरातील रहिवासी व खेळाडू हे संपूर्ण सुविधेपासून त्या ठिकाणी वंचित राहिले आहेत अध्यक्ष महोदय आणि लोकांमध्ये तीव्र असंतोष आहे. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे अध्यक्ष महोदय की या महानगरपालिकेच्या संकुलाचे व्यवस्थापन महानगरपालिका योग्य रीतीने हाताळण्यास अपयशी ठरल्या कारणानं ते पुन्हा नागपूर सुधार प्रन्यासने त्यांचा ठराव रद्द करून ताब्यात घ्यावं आणि उत्तर नागपूर या मतदारसंघामध्ये तालुका क्रीडा समिती आहे शासनाची, त्या समितीला चालवण्यासाठी द्यावं ही विनंती
आपल्या माध्यमातून या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहे अध्यक्ष महोदय. दिलीपराव बनकर. अध्यक्ष महोदय, औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करत आहेत. माझ्या मतदारसंघातील ओझर नगर परिषद ही नवनिर्मित नगर परिषद असून या शहराची आज मितीस एकूण लोकसंख्या ही 85,000 ते 90,000 इतकी आहेत. ओझर या गावासाठी यापूर्वी राबविण्यात आलेली पाणीपुरवठा योजना ही कालबाह्य झालेली असून शहरातील वाढती लोकसंख्या व शहराचे विस्तारीकरण यामुळे शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या तीव्र टंचाईचा सामना करावा लागत आहे. नगर परिषद प्रशासनास देखील नागरिकांना पाणी पुरवठा करताना मोठी कसरत करावी लागते. जवळपास 3 ते 4 दिवसाआड पाणी पुरवठा करावा लागत असल्याने या शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना ही नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत प्रस्तावित केलेली आहे. सदरचा प्रस्ताव गेल्या 3 वर्षापासून शासनाकडे मान्यतेसाठी प्रलंबित आहेत, परंतु अद्यापही या प्रस्तावित पाणी पुरवठा योजनेस शासनाने मान्यता प्रदान केलेली नाही. ओझर शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा निर्माण होत असलेला गंभीर प्रश्न लक्षात घेता तातडीने या पाणी पुरवठा योजनेस विशेष बाब म्हणून शासनाने मान्यता देण्यात यावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे आपल्या माध्यमातून करीत आहे. बबनराव लोणीकर. अध्यक्ष महोदय, होणार ना, एकच होणार. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. परतूर येथे किड्स वर्ल्ड इंग्लिश स्कूल नावानं इंग्लिश स्कूल मंजूर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, यांनी मोठ्या प्रमाणावर गरिबाची मुलं शिकली पाहिजेत. डॉक्टर, वकील, प्राध्यापक, IAS IPS अधिकारी झाली पाहिजेत. आणि म्हणून जालना जिल्ह्यात असो की राज्यात असो मोठ्या प्रमाणावर इंग्रजी शाळांना मान्यता दिली. मात्र या इंग्रजी शाळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये पाकिस्तानचा अतिरेकी, ज्या अतिरेक्यांनी राज्यपालाचा खून केलेला आहे, अशा वॉन्टेड अधिकाऱ्याचा व्हिडिओ दाखवण्यात आला. आणि अध्यक्ष महोदय, या कार्यक्रमाला 500-600 लोक होते, विद्यार्थी होते शाळेचे. आणि अध्यक्ष महोदय, त्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला संधी द्यायची. संपत आलं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे गाणं दाखवलं गेलं, या गाण्यामध्ये गुस्ताख ए नबी एकही सजा, सर तन से जुदा म्हणजे मुंडके छाटा, मुंडके तोडा असं गाणं आहे. याला इलाहाबाद हायकोर्टाची बंदी आहे. भारतात हे गाणं दाखवलं जाऊ नये अशा प्रकारचा हायकोर्टाचा निर्णय असताना हे अतिरेक्यांचा पोशाख घातलेले, हातात तलवारी आणि ही कवळी मुलं इंग्रजी शाळेत शिकणारी, आणि ह्या मुलांना व्यासपीठावर अशा प्रकारचा डान्स करणं, गाणे शिकवणं, पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. 3 आरोपी अटक केलेले आहेत. राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या सर्व आरोपींना अटक करून या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी. कारण शाळा मंजूर आहे मसला गावात, आणि ही इंग्रजी शाळा अतिरेक्यांचं प्रशिक्षण देते परतूरला, आणि औकाफ बोर्डची जागा आहे, अतिक्रमण केलेलं आहे. हे अतिक्रमण पाडलं पाहिजे. आणि औकाफ बोर्डच्या जागेवर अशा प्रकारचं अतिक्रमण करून, बांधकाम करून अतिरेक्यांचं प्रशिक्षण दिलं जातं. अशा आरोपींवर कठोर कारवाई पोलिसांनी केली. आज 5,000 लोकांचा मोर्चा आहे. याची मान्यता रद्द व्हावी आणि या सर्व आरोपींना याच्यामध्ये अटक करावी. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत माझी सरकारला विनंती आहे. महेश लांडगे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या सभागृहाच्या माध्यमातून सगळ्या समाज घटकाला, सगळ्या व्यावसायिकांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. अध्यक्ष महोदय, असाच एक व्यवसाय, मंडप व्यवसाय, या व्यवसायाच्या माध्यमातून या व्यावसायिकांना होणारा त्रास मी आज आपल्या या सभागृहाच्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मांडतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात असा कुठल्याही समाजामध्ये असा एक कार्यक्रम नाही की ज्याच्यामध्ये मंडप व्यवस्था वापरली जात नाही. सुख दुःखाचे कार्यक्रम असतील, जयंती महोत्सव असतील, गणेश उत्सव असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, नेते मंडळींचे कार्यक्रम असतील, विविध पक्षांचे कार्यक्रम असतील, याच्यामध्ये
रात्री अपरात्री या मंडप व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, याच्या पुढे जाऊन मी असं सांगेल की कुठली आपत्ती, नैसर्गिक आपत्ती या राज्यामध्ये कुठंही आली, शेतकऱ्यांवर आली, कामगारांवर आली, किंवा आपण पाहिलं असेल की कोविडच्या काळामध्ये या मंडप व्यावसायिकांनी पाहिजे त्या ठिकाणी, आपण सांगेल त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, सरकारच्या नियोजनाच्या माध्यमातून मंडप व्यवस्था उभी केली. अध्यक्ष महोदय, या व्यावसायिकांना आत्ता सगळ्यात जास्त त्रास आपल्या या यंत्रणेच्या, प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून होते. अध्यक्ष महोदय, या लोकांना रात्री 11 नंतर वाहतूक करण्यासाठी बंदी केली जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अध्यक्ष महोदय, या लोकांच्याकडे जे कामगार आहेत, हे कामगार जे आहेत, आता तुम्ही आपण ज्या याच्यात नाही येतात त्याच्या बाजूलाच माझा मतदारसंघ आहे. आपल्या शहरामध्ये 10,000 हे मंडप व्यावसायिक आहे. आपल्या शहरामध्ये त्यांची नोंदणी आहे, त्यांचं संघटना आहे. आपल्या शहरात 10,000 आहेत, तर असे पूर्ण राज्यात किती असतील? अध्यक्ष महोदय, या व्यवसायाकडं आपण सगळ्यांनी अक्षरशः जवळून सगळ्यांना या व्यवसाय माहिती याच्याकडे पाहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी. अध्यक्ष महोदय, यांच्याकडं वाहतूक व्यवस्था, इलेक्ट्रॉनिक व्यवस्था, साऊंड सिस्टीम, लाइटिंग, डेकोरेशन, फुल व्यवसाय, केटरिंग, जनरेटर, फर्निचर असे वेगवेगळे जी पण काही साहित्य आहेत ही त्यांना ने-आण करावं लागतात. अध्यक्ष महोदय, यांना RTOच्या माध्यमातून असेल, स्थानिक तिथलं प्रशासन असेल, यांचा फार मोठा त्रास त्या ठिकाणी होतो. अध्यक्ष महोदय, या व्यवसायाचा असा आहे, या व्यवसायाला कुठं बँकेमध्ये कर्जही मिळत नाही, आणि ते कर्ज मिळत नसताना सुद्धा हे लोक आपल्या स्वतःच्या सगळ्यांच्या गरजा पुरवून त्याच्यावर अवलंबून असलेले अनेक कामगार आहेत, त्या कामगारांचा परिवार सुद्धा या व्यवसायाच्या माध्यमातून ते त्यांची उदरनिर्वाह करतात. अध्यक्ष महोदय, माझी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मागणी आहे. अध्यक्ष महोदय, हा जो व्यवसाय आहे, मंडप व्यवसाय, याच्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र असं बैठक आपल्या दालनामध्ये किंवा संबंधित विभागामध्ये आपण घ्यावी आणि त्याच्यासाठी योग्य ती निर्णय तयार करावे. धन्यवाद. नानाभाऊ पटोले. अध्यक्ष महाराज, मी माननीय अध्यक्ष महोदयांचं मनापासून त्यांचं धन्यवाद करतो की औचित्याचे मुद्दे मांडायला त्यांनी दिलेले आहेत. जवळपास आज 25-27 मुद्दे आपण आणि वरती अजून तुम्ही देताच आहे. चांगली गोष्ट आहे अध्यक्ष महाराज, प्रत्येकाला आपल्या आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडता येतात, तो आयुध आपण निर्माण करून दिलेला आहे. पण अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल की याची नोंद घेतली जात नाही. आमशा पाडवीने आता तो मगाशी त्यांनी तो मुद्दा मांडला, तुम्ही मागच्या अधिवेशनातही तो मुद्दा या ठिकाणी ऐकलेला आहे, त्याच्यावर कारवाईच झाली नाही. सत्तापक्षाचा आमदार आहे अध्यक्ष महाराज तुमचा तो. आणि अध्यक्ष महाराज, या सभागृहामध्ये फक्त रील बनवण्यासाठी आम्हाला बोलायचं आहे असं सरकारचं मत असेल तर त्यांच्यासाठी लकलाभ आहे. आमच्या ज्योती गायकवाडांनी आता एक प्रश्न उपस्थित केला, त्यांनी सांगितलं की आम्हाला उत्तर तर द्या. औचित्यामध्ये उत्तर देता येत नाही, पण लेखी उत्तर देण्याची परंपरा तर आहे. मी अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी बसलो होतो, त्यावेळेस मी असं उत्तर मागितलं, चीफ सेक्रेटरीला या दालनात इथं उभं करायला लावलं होतं. अध्यक्ष महाराज, हा सभागृहाचा अपमान सातत्यानं या ठिकाणी होत असेल आणि हे वांजोटी चर्चा या ठिकाणी होत असेल, याचा काय घेणं देणं अध्यक्ष महाराज? कशाला या सभागृहाचा वेळ खाता तुम्ही लोक? जनतेच्या पैशाची कशाला लूट करताय? आणि म्हणून मी आपल्याला म्हणतो उपाध्यक्ष महोदय, आपण अध्यक्षच्या खुर्चीवर बसलेला आहात, आपण आदेश द्या आणि आम्हाला या औचित्याच्या मुद्द्याचं 15 दिवसात की महिन्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे. नियम आहे. आणि या सभागृहात काय वांजोटी चर्चा करायची आहे? कशाला सभागृहात जनतेचे पैसे लुटायसाठी इथं सभागृह चालवत आहे? आणि म्हणून बघा अध्यक्ष महाराज, मगापासून तुम्हाला म्हणतो की माझं पॉईंट ऑफ ऑर्डर आहे, तुम्ही मला परवानगी देत नाही. अहो, कशाला वांजोटी चर्चा करत आहे इथं? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, याचं आपण दखल घ्या. अध्यक्ष महोदयाला सांगा, या सभागृहाच्या भावना आहेत, हे माझ्या एकट्याच्या नाही आहेत. मुनगंटीवार साहेब, तुम्ही सांगा नियमाने चालतंय. आणि हे काय चाललंय या सभागृहामध्ये? कोणाचा कोणावर दबाव नाही, कोणी आपल्या पद्धतीनं वागायचं, असं काय सभागृह चालतं काय? आम्हालाही 30 वर्ष झाले या सभागृहात, पण या असं वांजोटी चर्चा आम्ही या सभागृहात कधी पाहिली नाही. आणि हे सुधार करण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. जनतेच्या पैशाची लूट करायला आम्ही इथं आलेलो नाही आहे, त्यांना न्याय देण्यासाठी इथं आलेलो. आणि म्हणून तुम्ही याची दखल घ्या. हे सभागृहाचं मत आहे, एकटं नाना पटोलेचं नाही. औचित्याचे मुद्दे सभागृहात मांडण्यात आल्यानंतर शासनाने त्याबाबत दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय जे सदस्य मंत्री महोदय बोलतात.
सन्मान्य आमचे ज्येष्ठ सदस्य नानाभाऊंनी जो मुद्दा मांडला, तर म्हणजे नानाभाऊ आपल्याला माहिती आहे की औचित्याची चर्चा असताना मुद्दे मांडताना त्याच्यावर आपण खुलासा करत नाही सभागृहामध्ये. हां, त्याची याची नोंद घेतलेली आहे. आज जे मुद्दे उपस्थित केल्याची नोंद घेण्यात येईल व सन्मान्य सदस्यांना त्याचे संदर्भातली जी काही माहिती आहे, खुलासा असेल, 1 महिन्यात करू आपण ते. एक महिना नियम आहे आणि 1 महिन्यात करू आपण. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, शेखर, 1 मिनिट. नियम घोषित केलाय, पण आता प्रश्न तो नाही आहे किती दिवसात द्यायचं. अध्यक्ष महाराज, अधिकारी आपण औचित्य इथं उपस्थित केल्यावर औचित्य भंग करतात, उत्तर देत नाही. 6 महिने 1 वर्ष उत्तर देत नाही. म्हणून आपल्याकडून असे निर्देश हवे आहे की या अधिवेशनात जे 30 दिवसाच्या आत उत्तर दिले तारखा निहाय्य पुढच्या अधिवेशनात एक बुकलेट द्यावं. थोडासा खर्च होईल पण माहीत तर होईल, अनेक शिस्त लागेल. अन्यथा औचित्याचं उत्तर 30 दिवसात देण्याचा नियम असतानाही ते देत नाही आहे. कमीत कमी त्यांचा धाक राहण्यासाठी तुम्ही निर्देश द्यावे. सदस्य सुधीर भाऊने मुद्दा मांडला, तो बरोबर आहे. बऱ्याच अध्यक्ष महोदय उत्तर लवकर येत नाही, माहिती उपलब्ध होत नाही, परंतु नियमाप्रमाणे 1 महिन्यात उत्तर गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ती कारवाई करण्यात येईल. आता एक सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेब ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांनी सांगितलं की 1 महिन्यात उत्तर देणं हे विधानसभेला क्रमप्राप्त आहे. माननीय मंत्री महोदय असं म्हणतात की आम्ही 1 महिन्यात उत्तर देऊ. नाना पटोले म्हणतात की वांजोटी चर्चा करू नका. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय या सभागृहाच्या वतीने, मागच्या अनेक अधिवेशनामध्ये या टर्मच्या अनेक मुद्दे औचित्याचे या सभागृहात मांडले गेले, ज्याची उत्तरं अद्यापपर्यंत दिली गेलेली नाहीत. त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावरती आपण कोणती कारवाई करणार आहात याचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. एका जरी अधिकाऱ्यावरती औचित्याच्या मुद्द्यावरती जर कारवाई झाली ना, तर पुढच्या औचित्याच्या मुद्द्याला उत्तर न देण्यासाठी एकही अधिकारी धजावणार नाही. आणि म्हणून म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ झोकावतोय, आणि म्हणून तात्काळ याच्यावरती कारवाई करा, जेणेकरून या अधिकाऱ्यांना शिस्त लागेल. एवढीच माझी विनंती आहे. आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की 30 दिवसामध्ये नोंद घेतली जाईल. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत रुपये 5 लाख वैद्यकीय संरक्षणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, शासनाने गरीब व जनतेला गुणवंत आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या उद्देशाने आयुष्यमान भारत व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राबवलेली आहे. या योजनेअंतर्गत रुग्णाला दरवर्षी 5 लाख रुपये मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. परंतु अध्यक्ष महोदय, काही खाजगी रुग्णालयांकडून रुग्णाच्या आजारापेक्षा आवश्यकतेपेक्षा जास्तीचा खर्च या योजनेमध्ये दाखवला जातो. रुग्णाला खर्चाचा तपशील तसंच पॅकेजची माहिती, बिलाची प्रत दिली जात नाही. प्रत्यक्ष उपचार व शासनाने सादर केलेल्या नोंदीमध्ये तफावत दिसून येते. यामध्ये रुग्णाच्या वार्षिक मर्यादेतील मोठी रक्कम खर्च झाल्याची दाखवली जाते. परिणामी त्याच आर्थिक वर्षात पुन्हा गंभीर आजार झाल्यास उर्वरित उपचारासाठी या योजनेचा लाभ घेण्यास अडचणी निर्माण होतात. याचा सर्वाधिक फटका गरीब, ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णाला बसतो. काही वेळा त्यांना स्वतःच्या खर्चातून उपचार करावे लागतात. अध्यक्ष महोदय, तरी प्रत्येक उपचारानंतर रुग्णाला मंजूर पॅकेज खर्चाचा तपशील देण्याचं बंधन असणं गरजेचं आहे. सर्व मंजूर प्रकरणात नियमित वैद्यकीय व आर्थिक रेखापरीक्षण करण्यात यावे. गैरप्रकार करणाऱ्या रुग्णालयावर कठोर दंडात्मक कारवाई करण्यात यावी आणि रुग्णाला त्याच्या आयुष्यमान कार्डातून किती रक्कम वापरण्यात आली व किती शिल्लक आहे याची माहिती उपचारानंतर तात्काळ रुग्णालयाच्या वतीने देण्यात यावी आणि गरीब व गरजू नागरिकांना सुरू करण्यात आलेल्या या महत्त्वाच्या योजनेचा लाभ योग्य रीतीने मिळावा या दृष्टीने शासनाने प्रयत्न करावे. धन्यवाद. हेमंत रासने. माननीय अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे
एका प्रश्नाकडे लक्ष वेधू इच्छितो. माननीय अध्यक्ष महोदय, जून महिन्याचं जे रेशन धान्य वाटप करण्याकरता मुदतवाढ मिळण्याकरता मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माननीय अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या नियोजनानुसार जून महिन्याचे धान्य वाटप करण्यासाठी 15 जूनपर्यंतच मुदतवाढ देण्यात आलेली आहे. परंतु पुणे जिल्हा व महाराष्ट्र धान्य वाहतूक व इतर तांत्रिक अडचणीमुळे या मुदतीत धान्य वाटप पूर्ण होऊ शकले नाही. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास 25% रेशन कार्ड धारक हे धान्यापासून वंचित राहणार आहेत. तरी आपल्या शासनामार्फत आपण केंद्रीय अन्न नागरी व पुरवठा मंत्री माननीय प्रल्हादजी जोशी साहेब यांना याबाबत माहिती देऊन संपूर्ण महाराष्ट्रातील जून महिन्याचं धान्य वाटप करण्यासाठी दिनांक 15 जुलैपर्यंत मुदतवाढ मिळावी ही शासनामार्फत केंद्राला विनंती करावी. हा औचित्याच्या मुद्द्याद्वारे या सर्व रेशनधारक जे आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती. श्रीमती मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यामार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की मुंबई महानगर क्षेत्रासह दहिसर, बोरिवली, कांदिवली, महाड येथील कोळीवाडे व गावठणांचं सीमांकन कार्य पूर्ण झाले असले तरी त्या भागातील पिढ्यानपिढ्या वास्तव्यात असलेल्या भूमिपुत्रांना घर दुरुस्ती, पुनर्बांधणी व वाढीव बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात प्रशासकीय अडचणीचा सामना करावा लागत आहे. अध्यक्ष महोदय, परवानग्या मिळण्यात होणारा विलंब, विविध विभागाकडून वारंवार मागवण्यात येणारी कागदपत्रे तसेच विभागातील समन्वयाच्या अभावामुळे वैध विकास कामे व घर दुरुस्तीचे कामे रखडत असल्याच्या तक्रारी सातत्याने प्राप्त होत असतात. परिणामी अनेक जीर्ण व धोकादायक घरांची दुरुस्ती वेळेत न होऊन नागरिकांना सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच स्थानिक भूमिपुत्रांमध्ये असंतोषाचं वातावरण वाढत असणे, सीमांकन पूर्ण झालेले कोळीवाडे व गावठणाची घर दुरुस्ती व पुनर्बांधणी व वाढीव बांधकामाबाबत एक समान व स्पष्ट नियमावली नसल्याने विविध स्तरावर भिन्न भिन्न निकष लावले जात असणे, त्यामुळे नागरिकांना अनावश्यक मनस्ताप सहन करावा लागत आहे. अध्यक्ष महोदय, ह्या भूमिपुत्रांच्या घरांची पुनर्बांधणी करत असताना काही RTI स्पेशालिस्ट जे आपल्या जिल्ह्याच्या बाहेर राहतात त्यांच्याकडनं खोट्या तक्रारी करून अधिकाऱ्यांवर प्रेशर आणलं जाते व त्याचा त्रास आमच्या भूमिपुत्रांना होत असून म्हणून मी शासनाच्या स्पष्ट नियमावली शासनाचं लक्ष वेधू इच्छिते की स्पष्ट नियमावली जाहीर करून परवानगी प्रक्रियेस कालबद्धता आणावी. याबाबत शासन निर्णय GR काढून भूमिपुत्रांना तातडीने दिलासा देण्यासाठी कार्यवाही करण्याची गरज, यासाठी मी हा औचित्याचा मुद्दा मांडत आहे. धन्यवाद. चला. रईस शेख. औचित्य के मुद्दे के माध्यम से मैं भिवंडी निज़ामपुरा महानगर पालिका के आरोग्य विभाग में कर्मचारी गैर हाजिर रह के फेक सिग्नेचर करके शासन की फसनूक करके जो है पगार ले रहे थे. अध्यक्ष महोदय, ये मेरा औचित्य का मुद्दा है. अध्यक्ष महोदय, 6 महीने तक बनावट सिग्नेचर करके भारती रविंद्र खाड़ीकर और प्रवीण भगवान जाधव ये 6 महीने तक पगार लेते रहे. अध्यक्ष महोदय, वार्ड क्रमांक 2 बीट क्रमांक 14 में सैनिटरी इंस्पेक्टर संतोष जाधव इनको निलंबन किया गया. मैं सबसे पहले तो हमारे स्थानिक नगर सेवक सद्दाम खान का धन्यवाद करूंगा कि ये पूरा स्कैम उन्होंने बाहर लाया. अध्यक्ष महोदय, भिवंडी निज़ामपुरा महानगर पालिका में मीरा भाईंदर से ज़्यादा कर्मचारी है लेकिन हमारे यहाँ साफ सफाई नहीं होती. अध्यक्ष महोदय, 300 कर्मचारी जो है काम पर नहीं आ रहे हैं और मैंने सम्माननीय आयुक्त को कहा है कि 300 कर्मचारियों को आप टर्मिनेट कीजिए. अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से सरकार से कहूँगा कि इसकी सकोल चौकसी करके FIR करके ये जो पूरा रैकेट वहाँ चल रहा है, अध्यक्ष महोदय, उस पर कार्रवाई हो. मैं एक बार फिर लोक प्रतिनिधि जो जागरूक है सद्दाम खान, उनका धन्यवाद करता हूँ. धन्यवाद. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, माझा औचित्याचा मुद्दा असा आहे की मुंबई मालाड दिंडोशी येथील शासनाच्या आदेशानुसार नवीन शिधावाटप कार्यालय जागा मंजूर करण्याबाबत. अध्यक्ष महोदय, मुंबई मालाड पूर्व या ठिकाणी मालाड पूर्व आणि पश्चिम
अशी 5 लाखाची लोकवस्ती आहे आणि या लोकवस्तीमध्ये जे शिधावाटप कार्यालय मालाड पश्चिमेला आहे त्याची जागा कमी पडते आणि म्हणून या सभागृहामध्ये सन्माननीय गिरीश बापट साहेब हे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असताना या सदनामध्ये मी ठराव मंजूर करून प्रशासकीय मान्यता घेऊन मालाड पूर्वेला शिधावाटप कार्यालय असावं अशा पद्धतीचा आदेश देखील सरकारने दिला आहे. आज त्या ठिकाणी पूर्वेला शिधावाटप कार्यालय असण्यासाठी त्या ठिकाणी कर्मचारी मंजूर झालेले आहेत, परंतु मालाड पूर्वेला जागा उपलब्ध नाही आणि म्हणून शिधावाटप कार्यालय दिलं जात नाही अशी गांभीर्याने तक्रार करून देखील शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून मी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिनांक 11/6/2026 रोजी पत्र दिलं आहे. त्यापूर्वी भूषण गगराणी आयुक्त होते, त्यांना पत्र दिलं आहे आणि मी त्यांना विनंती केलेली आहे की ॲकोमोडेशन रिझर्वेशनमध्ये ज्या प्रॉपर्टी मुंबई महानगरपालिकेकडे आलेल्या आहेत त्यातली एखादी प्रॉपर्टी जर शिधावाटप कार्यालयासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिली तर मालाड पूर्वेच्या लोकांना शिधावाटप कार्यालयासाठी जी गैरसोय होती ती दूर होईल. आणि म्हणून या हरकतीच्या मुद्द्याद्वारे मी मान्य सरकारला अशी विनंती करतोय की आपण वरून आयुक्तांना निर्देश द्या मुंबई महानगरपालिकेच्या की या ठिकाणी तात्काळ मालाड पूर्वेला दिंडोशी येथे शिधावाटप कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेची जागा देण्यात यावी असा माझा हरकतीचा मुद्दा आहे. श्रीमती मंदा म्हात्रे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सभागृहाला औचित्याच्या मुद्द्याद्वारे नवी मुंबई अवैध बांधकामांना वाचवण्यासाठी बनाव स्टे ऑर्डर, नवी मुंबईतील अवैध बांधकाम वाचवण्यासाठी बनाव स्टे ऑर्डर करणाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. ज्या मोबाईल नंबरवरून नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना बनाव स्टे ऑर्डर देऊन कारवाई थांबवण्यात आली त्या व्यक्तींवर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशी एक इमारत नाही, अशा शेकडो इमारतीवर या इस्माने बनाव स्टे ऑर्डरच्या माध्यमातून कारवाई थांबवली असेल, ही व्यक्ती भूमाफियांना मदत करत असेल तर गोरगरीब जनतेने अनधिकृत इमारतीमध्ये घर घेऊन आपला जीव धोक्यात आणला आहे. या सर्व प्रकरणाची CBI कडून चौकशी व्हावी व नवी मुंबईतील शेकडो इमारतीच्या मागे खरा कोण भूमाफिया आहे हे समोर येईल. ताबडतोब आपल्या माध्यमातून ही कार्यवाही व्हावी ही विनंती. धन्यवाद. राजेश क्षीरसागर. अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने मी खालील महत्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. अध्यक्ष महोदय, 1972 साली कोल्हापूर नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. त्यानंतर 1 इंचही हद्दवाढ कोल्हापूरची वाढ त्यामध्ये झाली नाही. राज्यातील कोल्हापूर शहराची वाढती लोकसंख्या, नागरीकरणाचा वेग, पायाभूत सुविधांवरील वाढता ताण आणि शहरालगतच्या गावांचे प्रत्यक्षात शहराशी झालेले एकरूपीकरण, त्यामुळे कोल्हापूर शहर हद्दवाढीचा प्रश्न गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे. या विषयाबाबत महाराष्ट्र विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान शासनाने सभागृहामध्ये सकारात्मक भूमिका मांडणी असणे, मात्र त्यानंतर नगर विकास विभाग 2चे अतिरिक्त प्रधान सचिव यांनी कोल्हापूर येथे पत्रकार परिषदेत असे वक्तव्य केले की शहरी व ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधींची सहमती तसेच ग्रामपंचायतींचे ठराव प्राप्त होऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रस्ताव प्राप्त झाल्यासच हद्दवाढ शक्य आहे. या वक्तव्यामुळे शासनाची नेमकी भूमिका काय आहे याबाबत नागरिक, लोकप्रतिनिधी आणि संबंधित ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. सध्या शहरालगतच्या सर्वच गावांना महापालिका सर्वच सुविधा पुरवत आहे. पाणी, लाईट, बस, प्राथमिक गरजा महापालिका पुरवत आहे. दरम्यान कोल्हापूर शहर हद्दवाढीचा प्रस्ताव दीर्घकाळ प्रलंबित असल्यामुळे शहर नियोजन, पाणीपुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते, सार्वजनिक वाहतूक, आरोग्य व इतर नागरी सुविधांच्या विकासावर विपरीत परिणाम होत असल्याचं दिसत आहे. तसेच शहरालगतच्या भागातील नागरिकांना अनेक मूलभूत नागरी सेवांपासून वंचित राहावे लागत आहे. याबाबत सर्वच लोकप्रतिनिधींचं पहिली 10 गावे शहरामध्ये घ्यावीत असं एकमत झालेलं आहे आणि तसा प्रस्ताव शासनाला सादर देखील झालेला आहे. कोल्हापूर शहर हद्दवाढीबाबत शासनाची अधिकृत भूमिका, हद्दवाढीसाठी आवश्यक असलेल्या प्रशासकीय व कायदेशीर प्रक्रिया, ग्रामपंचायतींचे ठराव व लोकप्रतिनिधींची संमती, या हद्दवाढीसाठी बंधनकारक अटीबाबत
जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. कोल्हापूर शहर हद्दवाढीबाबत शासनाने तातडीनं निर्णय घ्यावा म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, नगर विकास विभाग या महोदयांना मी विनंती करत आहे. धन्यवाद. श्रीमती सुलभा खोडके. धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अमरावती शहरात 100 खाटांचे माता बाल संगोपन केंद्र MCH विंग उभारण्यात दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी 33 कोटी रुपयाच्या निधीसह प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु या प्रशासकीय मान्यतेला प्रदीर्घ कालावधी उलटूनही या मंजूर केंद्राला अद्याप प्रत्यक्ष कामासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध होऊ शकलेला नाही. अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या आरोग्य केंद्राचे काम केवळ आणि केवळ निधी अभावी रखडल्यामुळे अमरावती जिल्हा व परिसरातील गरजू माता, गरोदर महिला आणि नवजात बालकांना आरोग्याच्या अत्यंत आवश्यक व तातडीच्या सोयीसुविधापासून वंचित राहावे लागत आहे. अमरावती हे विभागाचे मुख्य केंद्र असल्याने येथे रुग्णांचा मोठा ओघ असतो. हे लक्षात घेता स्थानिक पातळीवर ही वैद्यकीय निकड विनाविलंब पूर्ण होणे आणि या केंद्राचे बांधकाम तातडीने सुरू होणे अत्यंत गरजेचे बनले आहे. परिणामी शासनाने व सार्वजनिक आरोग्य विभागाने या संवेदनशील विषयाची तातडीने दखल घेऊन अमरावती येथील मंजूर 100 खाटांच्या माता बाल संगोपन केंद्राच्या इमारतीचे बांधकाम बिनाविलंब सुरू करण्यासाठी 33 कोटी रुपयाचा निधी त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य आदित्यजी ठाकरे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मुंबईमध्ये म्हाडाची जी मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळ आहे त्यांनी ह्यावर्षी जवळपास 82 इमारतींना, उपकरप्राप्त इमारतींना सांगितलं की तुम्ही अति धोकादायक आहात, C1 आहात, म्हणजे डिलॅपिडेटेड आहात. अर्थात नोटिसामागून नोटिसा येत आहेत, त्यांना तिथून काढण्याचा प्रयत्न होत आहे. पण आपल्या माध्यमातून सरकारकडे हीच विनंती आहे की या सगळ्या तिकडच्या टेनंट्सना आपण जे आत्ता सांगते की 20,000 तुम्हाला भाडं दिलं जाईल, भाडं फार कमी आहे, ते वाढवून देणं गरजेचं आहे. जवळपास 40,000 कमीत कमी भाडं हे मिळणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे संक्रमण शिबिर हे कुठे असणार, ट्रान्झिट कॅम्प हे कुठे असणार, जिथे राहतात त्याच्याच अवतीभोवती पाहिजे जर ट्रान्झिट कॅम्पचा विषय असेल तर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळं न होता पहिली गोष्ट म्हणजे जे तिथे टेनंट्स आहेत, जे तिथे राहतात, रहिवासी आहेत, त्यांची नोंदणी व्हावी. नोंद घेतल्यानंतर त्यांची तिथे टेनंट म्हणून त्यांना ओळख मिळावी आणि त्याच्यानंतरच त्यांना तिथून हलवण्यात यावं ही ह्या औचित्याच्या मुद्द्यातून आपल्याकडे विनंती आहे. सन्मान्य सदस्य किशोरजी दोरगेवार. अध्यक्ष महाराज, मी आपला अत्यंत आभारी आहे. मानवीय जीवनासाठी आवश्यक असलेला, परंतु थोडासा दम घ्या. पहिल्यांदा आवाज जोरात बोलू. चला, शंभूराजेंनी आदेश दिलेला जोरात बोलायचा. अध्यक्ष महाराज, मी एकदम जोरात, जोरगेवार जोरात. ठीक आहे अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मानवीय जीवनाकरता अत्यंत 3 गोष्टींची आवश्यकता आहे. रोटी, कपडा और मकान. माननीय देशगौरव प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी 81 कोटी जनतेला मोफत धान्य देत लोकांच्या जे धान्याची, रोटी, कपडा याची व्यवस्था झालेली आहे. परंतु सर्वांना घरे देण्याचा जो संकल्प आहे, या संकल्पाच्या करता म्हणून म्हाडा क्षेत्र विकास, महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र प्राधिकरण म्हाडा हे चंद्रपूरमध्ये जवळजवळ 45 वर्षापूर्वी स्थापन झालेलं आहे. 45 वर्षापूर्वी स्थापन झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या गोष्टी अजूनपर्यंत झालेल्या नाही. त्या गोष्ट म्हणजे BSP पार्टी नाही तर बिजली, सडक, पाणी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यवस्था अजूनही झालेली नाही आहे. आणि त्यामुळे ज्या फॅसिलिटीज, ॲम्युनिटीज मानवी वस्ती करता आवश्यक आहे त्या पूर्ण करणं आवश्यक आहे. परंतु अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी ते होताना दिसत नाही आहे. आणि 45 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या म्हाडामध्ये ज्या प्रकारची लोकवस्ती व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहे. जे लोक तिथे राहतात आहे त्यांना एक नरक यातना भोगावं लागत आहे. म्हणून तिथे ताबडतोब त्या म्हाडाच्या माध्यमातून त्या फॅसिलिटीज, एम्युनिटीज करण्याची आवश्यकता आहे. आणि सोबतच जो DP प्लॅन त्यावेळेस तयार केला गेलेला आहे 45 वर्षापूर्वी, एज्युकेशन इन्स्टिट्यूट असेल, त्या ठिकाणी
या हॉस्पिटॅलिटीच्या असेल त्याच्यासुद्धा DPR नव्यानं करण्याची आवश्यकता आहे आणि तो विकास करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महाराज, एकीकडे सर्वांना घरे देण्याची प्रधानमंत्री महोदयांची भावना आहे, पण दुसरीकडे म्हाडा मात्र त्या ठिकाणी जे प्रक्रिया काय घरे देण्याची ती बरोबर राबवत नव्हती, म्हणून त्यांनी स्वतःच एक DMP कंपनी स्थापन केली. त्या DMP कंपनीच्या माध्यमातून 123 लोकांनी त्या ठिकाणी अर्ज केले. त्या लोकांनी पैसे भरले DMP कंपनीकडे, परंतु त्या DMP कंपनीच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करत ते पैसे भरले नाही म्हाडाकडे आणि म्हणून ते 123 लोकांचा घरांचा प्रश्न अधांतरी आहे. त्यांनी दिलेले पैसे हे वजा करून उर्वरित लोकांना घरे ताबडतोब द्यावी या दृष्टिकोनातून निर्णय आवश्यक आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे की आपण सरकारला ही निर्देश द्यावे. हे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी सभागृहासमोर मांडत आहे. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो. अध्यक्ष महोदय, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळं मी ज्या शहरातून जालना शहरातून येतो त्या जालना शहराची 4 लाखाची वस्ती आहे. गेल्या 48 तासामध्ये 1 ताससुद्धा लाईट तिथे मिळाली नाही. दीपक हॉस्पिटल आमचं संजय राग, डॉक्टर संजय राग यांचं 200 खाटाचं हॉस्पिटल आहे. 48 तासापैकी फक्त 1 तास लाईट मिळाली. अध्यक्ष महोदय, घरामध्ये वृद्ध आहेत, मुलं आहेत, महिला आहेत. अशा या वीज मंडळाच्या कारभारामुळं अध्यक्ष महोदय संपूर्ण शहर हैराण झालेलं आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की हे सर्व वरिष्ठ अधिकारी जे लाखो रुपयाची पगार घेतात हे काय करतात अध्यक्ष महाराज? खालच्या लोकांवरती त्यांचा जरब नाही, तर एकदा सर्व वरिष्ठ अधिकारी आणि मधले जे अधिकारी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डिप्टी इंजिनियर, AC यांच्यावर तात्काळ यांच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करावी आणि वीज प्रश्न जालन्याचा सुरळीत करावा ही विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करतो. अध्यक्ष महाराज, तातडीनं सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सन्मान्य सदस्य प्रवीणजी दटके. धन्यवाद. राज्यात कोचिंग क्लासेस चालणाऱ्या इमारतीची तपासणी करून विनापरवाना क्लासेसवर तात्काळ बंदी आणण्याबाबत दिनांक 22 जून 2026 रोजी उत्तर प्रदेशातील लखनौ अलीगंज येथील एका व्यावसायिक इमारतीत भीषण आग लागली व या दुर्घटनेत 15 ते 25 वयोगटातील 25 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. ज्या महाराष्ट्रात आणि नागपूरमध्ये ज्या कोचिंग बिल्डिंगमध्ये कोचिंग क्लासेस चालतात तिथे फायर सेफ्टीची पूर्ण योग्य व्यवस्था आहे का, तिथे ऑक्युपेशन सर्टिफिकेट आहे का, तिथे फायर NOC आहे का, या सगळ्या क्लासेसच्या इमारतींची नीट चौकशी व्हावी व अशी वाईट घटना महाराष्ट्र घडू नये त्याकरता आपण सतर्क राहणं आवश्यक आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून आपण सरकारला सूचना करावी. सर्व महानगरपालिकांचे आयुक्त असतील, तिथले NIT सारख्या संस्थांचे चेअरमन असतील, पोलीस आयुक्त असतील, मुख्य अग्निशमन अधिकारी असेल, जे संबंधित अधिकारी असतील त्यांना आदेशित करावं व तात्काळ अशा सर्व बिल्डिंगची तपासणी करून जिथे या गोष्टी आढळणार नाहीत तिथे चालणारे क्लासेस तात्काळ बंद करावे व अशी जीवितहानी महाराष्ट्रात टाळावी अशी सूचना कृपया आपण सरकारला करावी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. सन्मान्य सदस्य बाळानर. या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यावर एक गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, PMGP वसाहत इथे जवळजवळ 17 इमारती आहेत आणि ते अत्यंत डिलेवड असल्यामुळे शासनाने त्याचा पुनर्विकास घेतला, त्यामुळे शासनाला मी प्रथम धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जवळजवळ 984 घरं आहेत आणि आता 100 घरं फक्त खाली झाली आहेत. त्याच्यामध्ये अडचणी अशा आहेत की त्या ठिकाणी काही हस्तांतरणाचे विषय बाकी आहेत, काही वारसाने हस्तांतरणाचे विषय बाकी आहेत आणि त्याकडे म्हाडाच्या माध्यमातून लवकरात लवकर उपाययोजना करून करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्या लोकांची मागणी आहे 25,000 रुपये भाडं किमान मिळावं, कारण आज SRA जरी पुनर्वसन करण्याच्या योजना राबवल्या जातात त्या ठिकाणी 20,000 रुपये भाडं मिळतं आणि या ठिकाणी देखील शासनाने 20,000 रुपये भाडं देऊ केलं आहे. त्यांची मागणी आहे 25,000 रुपये भाडं किमान द्यावं आणि त्याबाबतची बैठक म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडे झाली होती.
परंतु अजूनपर्यंत कोणत्या प्रकारे दखल घेतली नाही आहे आणि ती एक विषय आहे. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 50 फूट भाडं त्यांना क्षेत्र वाढून द्यावं ही एक मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी भाडं जर शासनाला द्यायचं नसेल तर त्या विभागामध्ये PTCच्या माध्यमातून आज अनेक सदनिका उपलब्ध आहेत. माझी विनंती आहे शासनाला, म्हाडाला, की ज्या जवळच्या अष्टविनायक श्यामनगर सहकारी गणना संस्था या ठिकाणी अष्टविनायक प्रकल्पामध्ये ज्या सदनिका आहेत त्या जर त्यांना PTC म्हणून उपलब्ध करून दिल्या तर मला वाटतं त्या अध्यक्ष महोदय त्यांची व्यवस्था होईल. अध्यक्ष महोदय, आज सकाळी त्या ठिकाणी एका इमारतीचा भाग कोसळला. ही गंभीर परिस्थिती आहे. मला वाटतं पावसाळा सुरुवात झाला आहे आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती असेल तर पुढच्या काळामध्ये अतिशय धोका या ठिकाणी निर्माण होतोय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, तातडीने शासनाची दखल घ्यावी आणि त्याबाबत असलेल्या त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण करून त्यांचं तात्पुरतं पुनर्वसन करण्यासाठी 25,000 रुपये भाडं याची मागणी पूर्ण करावी. धन्यवाद. सन्मान्य सदस्यांना सूचना आहे, जवळपास अजून 18 ते 19 सदस्यांना या ठिकाणी औचित्यचा मुद्दा मांडायचा आहे. आपण 1 मिनिटाच्या आत मांडता आला तर योग्य राहील. सन्मान्य सदस्य अबू आजमी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से एक इम्पॉर्टेंट इशू सरकार के ध्यान में लाना चाहता हूं. अध्यक्ष महोदय, हमारा इलाका मानखुश शिवाजी नगर एक गरीब इलाका है. अध्यक्ष महोदय, वहाँ पे प्राइवेट स्कूल चलते हैं जिसमें तकरीबन 30 से 35 हज़ार बच्चे पढ़ते हैं. अध्यक्ष, जो वहाँ BMC का स्कूल है उसकी कैपेसिटी ख़त्म हो गई है. BMC के स्कूल में बच्चे वेटिंग पे हैं, जगह नहीं वहाँ पर है. अध्यक्ष महोदय, इस मुद्दे को, अध्यक्ष महोदय, इस मुद्दे को हम पहले ला चुके हैं कि जो भी गवर्नमेंट के शराइत हैं, गवर्नमेंट की जो डिमांड है स्कूलों के लिए, वो स्लम में अध्यक्ष महोदय जैसे खुली जगह, स्कूल के लिए प्ले ग्राउंड और बहुत सारी कंडीशन है, वो उस इलाके में कभी पूरी हो ही नहीं सकती. अध्यक्ष महोदय, इसलिए हमने यहाँ पे लाया था पिछले अधिवेशन में, इसको लाया था और ये बात हुई थी कि एक जो है समिति बनाई जाएगी और समिति इसकी इंक्वायरी करके इस पर चर्चा होगी. अध्यक्ष महोदय, अभी तक समिति बनाई नहीं गई और इन स्कूलों पर अभी जो है BMC के इन स्कूलों पर अध्यक्ष महोदय शिवाजी नगर पुलिस स्टेशन और देवनार के अंदर अध्यक्ष महोदय FIR हो गया है प्रिंसिपल के ऊपर, सेक्रेटरी के ऊपर, चेयरमैन के ऊपर कि ये स्कूल बंद कर दिया जाए. अध्यक्ष महोदय, अगर ये स्कूल बंद कर दिए गए तो 30-35 हज़ार बच्चे कहाँ पढ़ने जाएंगे. और इन बच्चों का जो है अध्यक्ष महोदय जो रिजल्ट आया है 90% रिजल्ट है, सिर्फ थोड़ा सा लेस है, लेकिन BMC के स्कूलों से ज़्यादा स्टैंडर्ड इनका अच्छा है. इसके टीचर जो है 6,000-7,000 रुपया लेके पढ़ाते हैं. अध्यक्ष महोदय, वो बिल्कुल स्लम एरिया है. तो मेरा निवेदन है अध्यक्ष महोदय कि सारे जो FIR हुए हैं उसको विड्रा किया जाए और इनकी स्कूलों को रेगुलाइज किया जाए. इनकी जो शर्तें सरकार की है उसमें कुछ कमी की जाए उसमें, क्योंकि ये शर्तें वहाँ पूरी हो ही नहीं सकती. इतनी जगह उनके पास है ही नहीं, और मैदान वहाँ उनके पास है ही नहीं है. तो इन स्कूलों के लिए सरकार को स्पेशल बनाए ताकि 30-35 हज़ार बच्चों का जो जीवन खराब हो जाएगा अगर स्कूल बंद हो जाएंगे, अगर FIR हो जाएगा तो बहुत बड़ी प्रॉब्लम खड़ी हो जाएगी. सरकार को तुरंत इस पर ध्यान दे करके इन स्कूलों को रेगुलाइज करने का कोई रास्ता निकालना. सन्मान्य सदस्य संजय जी उपाध्याय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. याच आठवड्यात सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश पारित करताना प्रत्येकाचे असं नाहीये, प्रत्येकाचे नाव दिले का आता नाही दिलेले नाव. तुम्ही आरडाओरडा केला तर मी शेवटला घेईन तुमची नावं, आता सांगतो. चला अध्यक्ष महोदय, याच आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश दिलाय ज्याच्यामध्ये राईट टू वॉक is on demarcated footpath is a fundamental right असा आदेश आहे. असं असताना सुद्धा मुंबईचे जे फुटपाथ आहे त्याच्यावरती जे एन्क्रोचमेंट आहे, विशेष करून बोरीवलीमध्ये जे कोर्टाची सूचना आहे की रेल्वे स्टेशन पासून 150 मीटरपर्यंत प्लेग्राऊंडच्या समोर, हॉस्पिटलच्या समोर या फुटपाथवरती जे एन्क्रोचमेंट आहे, फूड स्टॉल आहेत, झोपड्या आहेत, पब्लिक टॉयलेट आहे, त्या पब्लिक टॉयलेटमध्ये ओपनली दारू विक्री आणि ड्रग्सची विक्री होते. यामुळे सामान्य जो पादचारी व्यक्ती आहे त्याला त्रास होतो. त्याचा जे हक्क आहे ते त्याला मिळाला पाहिजे म्हणून संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, मग ते पोलीस असतील,
महापालिकेचे अधिकारी असतील त्यांना सूचना केली पाहिजे आणि मुंबईचे फुटपाथ हे लोकांकरता आहेत, त्यांच्याकरताच राहिले पाहिजे. त्याचप्रमाणे स्कायवॉक जे आहे रेल्वे स्टेशनच्या समोर त्याच्यावरती सुद्धा कब्जा आहे, ते सुद्धा अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य हरून खान. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा, नुकत्याच झालेल्या अमेरिका इराण युद्धामुळे केंद्र सरकारने मच्छीमारी व्यवसाय हा बल्क कॅटेगरीमध्ये वर्गीकरण केल्यामुळे डिझेलमध्ये अतिप्रचंड दरवाढी झाली आहे. यामुळे डिझेल दरवाढी मच्छीमारांना परवडणारी नाही. राज्यात 8,143 मासेमारी बोटीकरिता 135 सहकारी संस्थांमार्फत 2026-27 सालाकरिता साधारण 2,23,130.52 लिटर डिझेलचा कोटा अनुज्ञेय असून राज्य शासनाने मंजूर केला आहे. गुजरात शासन धर्तीवर महाराष्ट्रातील डिझेल पुरवठा करणाऱ्या मान्यताप्राप्त ऑइल कंपनीबरोबर टेंडर पद्धतीने अवलंब करून राज्यातील मच्छीमारांना योग्य दरात डिझेल उपलब्ध करावे किंवा कर्नाटक राज्याप्रमाणे वेटमुक्त डिझेल उपलब्ध करून दिल्यास त्यांना राज्यातील मच्छीमारांना दिलासा मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, कर्नाटकामध्ये 91 रुपये, गुजरातमध्ये 90 रुपये असा 1 लिटरचे दर आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बल्क कॅटेगरीमध्ये वर्गीकरण केल्यामुळे डिझेलची किंमत 145 रुपये आहे. या प्रकारे आपल्या या महाराष्ट्रामधील जे मासेमारी आहे हा व्यवसाय देशोधडीला लागणार आहे. तरी या संदर्भात शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्यावरून शासनास विनंती करीत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य अमोल खताळ. अध्यक्ष महोदय, बऱ्याच प्रयत्नानंतर आपण ही संधी दिली, परंतु एक माझी तक्रारविन खंत बी आहे. काही जे खाली बसलेले जे आहेत सचिवालयाचे काही अधिकारी, आम्ही ज्यावेळेस चिठ्ठी देतो त्यावेळेस ती चिठ्ठी जाणून बुजून शिवसेनेची वरती येत नाही, याची आपण कृपया नोंद घ्यावी ही विनंती. आणि एक महत्त्वाच्या औचित्याच्या विषयावर मी आपलं माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या संगमनेर तालुक्यातील तसेच महाराष्ट्र राज्यातील बरेचसे स्वस्त धान्य दुकानदारांना सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या अंमलबजावणी दरम्यान विविध अडचणी आणि आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. या समस्यांमुळे वितरण व्यवस्था प्रभावित होऊन दुकानदारावर अन्याय होत आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, धान्य दुकानदारांना धान्य वितरणावेळी वाहनाची टिपी व परमिटची प्रत दिली जात नाही. त्यामुळे धान्य प्राप्तीचा पुरावा उपलब्ध राहत नाही, तो सरकारने उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करतो. तसेच थेट धान्य योजनेत रिकामे बारदान वजा करून पूर्ण वजनाचे धान्य सक्षम वजन करून देण्यात यावे. अध्यक्ष महोदय, कोविड कालावधीमध्ये राज्यातील मे 2021 ते नोव्हेंबर 22 मध्ये धान्य दुकानदारांनी रोखीने चलनाद्वारे भरलेल्या धान्याचे शासनाच्या आदेशानुसार मोफत वितरण केले गेले. मात्र त्या रकमेची परतफेड अद्याप झालेली नाही, ती दुकानदारांना त्वरित मिळून द्यावी. अध्यक्ष महोदय, कोविड-19 काळात वितरित करण्यात आलेल्या धान्याचे मार्जिन कॅरी फॉरवर्ड कारणास्तव अनेक दुकानदारांना मिळालेले नाही. प्रलंबित मार्जिन तत्काळ अदा करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, लाभार्थ्यांना धान्य मोजून देताना होणाऱ्या धान्य मोजून देताना धान्य सांडते, त्यामुळे धान्य दुकानदारांना मोठ्या त्रुटीचा फटका बसतो. त्यामुळे पूर्वीप्रमाणे प्रति क्विंटल किमान 1 किलो घट मंजूर करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, गेल्या काही महिन्यापासून ई-पॉस मशीनमधील फिंगरप्रिंट स्कॅनर व्यवस्थित कार्यरत नसल्याने लाभार्थी व दुकानदारांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यंत्रणेमध्ये तत्काळ सुधारणा करावी. अध्यक्ष महोदय, शेवटचंच आता प्राधिकार पात्र नूतनीकरणाच्या प्रक्रियेत फूड लायसन्सची सक्ती रद्द करण्यात यावी. तसेच संस्था व बचत गटांकडून बँक स्टेटमेंट व लेखापरीक्षण अहवाल सादर होत असल्याने नोंदणी कार्यालयाच्या स्वतंत्र दाखल्याची अट शिथिल करण्यात यावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. सन्मान्य सदस्य सुनील प्रभू. सन्मान्य सदस्य सुनील प्रभू. सन्मान्य सदस्य कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यामार्फत सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. जवळपास महाराष्ट्रात 14,500 ग्रामपंचायतीची मुदत संपलेली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी त्या सरपंचांना प्रशासक म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती दिलेली आहे.
परंतु त्यांना कुठलेही अधिकार नाहीत, आर्थिक अधिकार. फक्त दैनंदिन जर रोजच्या गोष्टी सोडल्या, पाणी, कर्मचाऱ्याचे पगार, त्यामुळं अनेक विकास कामं पूर्ण होऊन सुद्धा त्यांना आर्थिक अधिकार नसल्यामुळं तिथली विकास कामं अडथळा होते. जनसुविधा असेल, नागरी सुविधा असेल, दलित वस्ती असेल, 15 वित्त आयोग असेल, या सगळ्या विकास कामं रखडलेली आहेत. तर माझी औचित्याच्या मुद्द्याद्वारे एवढीच विनंती आहे की राज्यातल्या 14,500 ग्रामपंचायतीचे प्रशासक आहेत सरपंच म्हणून, त्या ठिकाणी जी विकास कामं रखडलेली आहेत त्या ठिकाणी विकास कामं होण्यासाठी शासनाने त्वरित कारवाई करावी आणि ती विकास कामं चालू करावी, एवढीच विनंती आहे. सन्मान्य सदस्य विलास भुमरे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यावर बोलत असताना या ठिकाणी मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. कारण की माझ्या मतदारसंघातील बिडकिंग गावातील पर्यटनासाठी जवळपास 19 तरुण हे गणपतीपुळ्याला दर्शनासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती फिरत असताना जवळपास 5 तरुणाचा त्या समुद्रातील भरती आवटीमध्ये लाटाचा अंदाज न आल्याने हे 5 तरुण समुद्रात बुडून त्यांचे मृत्युमुखी त्या ठिकाणी पडले. त्या ठिकाणी हिमांशू कांबळे असेल, प्रेम आदमाने असेल, आदित्य राऊत असेल, अनिकेत हिवराळे असतील, आनंद नरोडे असतील, हे चांगले होतकरू तरुण दुर्दैवाने त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. पण त्या ठिकाणी घटना झाल्यानंतर त्या ठिकाणी या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी त्या ठिकाणी ज्या मृत्युमुखी पडलेले तरुण होते त्यांच्या डेड बॉडी सापडण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी खूप सहकार्य केलं. त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक नितीनजी बगाटे साहेब असतील यांनी देखील सहकार्य केलं. पण या औचित्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, आपण सरकारच्या माध्यमातून, कारण की या तरुणांच्यावरती कुटुंब अवलंबून होतं, तर या कुटुंबाला आपण सरकारने प्रत्येकी 5 लाखाची मदत करावी ही आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. सदस्य श्रीमती ज्योती गायकवाड. सन्मान्य सदस्य श्री गजानन लवटे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यासाठी मी तशी नावं घेतोय. उभा आहे. अमरावती जिल्हा अंजनगाव सुरजी माझ्या तालुक्यात लोकसंख्या 1.5 लाखाहून अधिक आहे. शहराला मोठा ग्रामीण भागात जोडलेला असून अंजनगाव सुरजी येथील ग्रामीण रुग्णालयात नेत्र शस्त्रक्रियेसाठी सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांना डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात जावे लागते. विशेषतः डोळे तपासणाऱ्या काही खाजगी नेत्रतज्ञ डॉक्टरांनी शहरात डोळे तपासणीचे दवाखाने सुरू केले आहेत. तथापि तपासणीनंतर स्थानिक स्तरावर डोळ्यांच्या शस्त्रक्रिया केल्या जात नाही. त्यांच्याकडून परतवाडा, दर्यापूर, अकोट येथील त्यांच्या खाजगी रुग्णालयात रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी बोलावण्यात येते. नेत्रतज्ञ असलेल्या खाजगी डॉक्टरांनी सुद्धा नेत्र शस्त्रक्रियेची व्यवस्था स्थानिक स्तरावर अद्यापपर्यंत केलेली नाही. परिणामी डोळ्यांच्या शस्त्रक्रियेसाठी तालुक्यातील नागरिकांना इतर तालुक्यात जावे लागत असून त्यांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. त्यामुळे अंजनगाव सुरजी येथील ग्रामीण रुग्णालयात नेत्र शस्त्रक्रिया विभाग सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून व मी माझ्या मतदारसंघाकडून आपणाकडून शासनाद्वारे याबाबत कारवाई करण्याची मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे. धन्यवाद साहेब. सन्मान्य सदस्य उत्तमराव जानकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये सातारा पंढरपूर हा रोड आहे आणि तो MSRDCच्या यंत्रणेमार्फत त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हा रोड 6 वर्षापूर्वी बांधण्यात आला आणि हा रोड बांधत असताना त्याच्या बाजूला ज्या विहिरी आहेत त्याचे इस्टिमेट करण्यात आलं. त्या इस्टिमेटचं बिलही काढण्यात आलं, परंतु त्या रस्त्याच्या बाजूला त्या विहिरीला कठडा बांधला गेला नाही आणि त्यामुळं 14 जणांचा पिकअप त्या विहिरीमध्ये पडला. त्यातील 8 लोक हे मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणची जी अवस्था आहे, अनेक विहिरी त्याच्या अजूनही बाजूला आहेत.
ही घटना अतिशय महाराष्ट्राला वेदना देणारी आणि आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शिनी म्हणून होतो. त्यामध्ये 4 लहान मुलं होती. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. परंतु माझं मत यामध्ये असं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये बिल त्या ठेकेदाराला काढून दिलेलं आहे आणि त्या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी हे बिल त्या ठिकाणी काढून दिलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे पण त्या ठिकाणी सुपरवायझर किंवा कामगार अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या लोकांना त्या ठिकाणी आरोपी केलं जातंय. तर याचे जे यामध्ये दोषी आहेत त्या ठिकाणचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील आणि या रस्त्याचे रोडवेचे जे मालक आहेत त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. ही माझ्या औचित्याच्या या मुद्द्याच्या मार्फत आपल्याकडे मागणी आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य मनोज दामसुतकर. अध्यक्ष महोदय, आपलं मनापासून मी आभार मानतो की आपण मला औचित्याच्या मुद्द्यावर या ठिकाणी बोलायला दिलं. अध्यक्ष महोदय, मुंबईतील माझ्या भायखळा मतदारसंघातील सर जे समूह रुग्णालयाच्या दुरुस्ती व नूतनीकरणाचे काम सन 2023-24मध्ये लेखाशीर्ष 4210-004153 या अंतर्गत मोठी कामे मंजूर करण्यात आली असून ऑक्टोबर 2024मध्ये दुरुस्तीच्या कामाच्या वर्क ऑर्डर काढण्यात आलेली आहे. परंतु निधी अभावी अद्यापही दुरुस्ती व नूतनीकरणाचे काम पूर्ण झालेले नाही. रुग्णालयातही अनेक कामे निधी अभावी रखडलेली आहेत. शासनाकडून संबंधित ठेकेदार कंपनीला टप्प्याटप्प्याने निधी उपलब्ध करून देण्यात येत असल्यामुळे कामे वेळेत पूर्ण करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. यामुळे शासनाने जर सर जे समूह रुग्णालयाच्या दुरुस्ती व नूतनीकरणाच्या रखडलेल्या कामासाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, सर जे रुग्णालयाच्या औषध भांडार विभागातील वातानुकूलित यंत्रणा बंद असल्यामुळे तिथे विविध प्रकारचे औषधं, कप सिरप आणि गोळ्यांच्या दर्जांवर परिणाम होत आहे. गेल्या 1.5 वर्षापासून वातानुकूलित यंत्रणा उपलब्ध नाही. त्यामुळे औषध भांडारातील सिरपचा रंग बदलणे, गोळ्यांचा भुगा होणे आदी तक्रारी सातत्याने वाढत आहेत. अशा प्रकारची निकृष्ट दर्जाची औषधं घेतल्यामुळे येथे उपचार घेणाऱ्या रुग्णांचे आजार बरे होण्याऐवजी औषधाचा दुष्परिणाम रुग्णांना भोगावा लागत आहे. औषध भांडारमध्ये AC लावण्यासंदर्भात औषध भांडार विभागाने सातत्याने रुग्णालयाला प्रशासनाला सांगूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे औषधाचा साठा कुचकामी होत असल्याने अनेक वेळा औषध फेकून देण्याची वेळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, जे रुग्णालयातील औषध भांडारास त्वरित वातानुकूलित यंत्रणा बसवणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना विविध तपासणी खाजगी लॅबमध्ये पाठवण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी डॉक्टर आणि त्या लॅबवाल्यांचं काही साठलोट तर नाही ना, काही आर्थिक संबंध तर नाही ना, अशा पद्धतीचा आरोप नागरिकांकडून सातत्याने होत आहे. त्यामुळे शासनाने सदर रुग्णालयात औषधं, विविध प्रकारच्या ज्या टेस्टिंग आहेत त्या ठिकाणी रुग्णालयातच मोफत त्यांना उपचार देण्यात यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे. चला, लक्षवेधी. तुमचं औचित्याला नावच नव्हतं. सन्मान्य सदस्य, जेवढी नावं माझ्याकडे आलीत मी ती नावं घेतलीत. मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधीमध्ये जितेंद्रजी आव्हाड, सुनील प्रभू, डॉक्टर ज्योती गायकवाड, श्री अमीन पटेलजी, असलम शेख, विश्वजीत कदम. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 छापल्याप्रमाणे. जी सर. नहीं. अध्यक्ष महोदय, कोकण के अंदर जो रास्ता है जो जाने का, उसके ऊपर रोज़ अपघात होता है और लोगों को बहुत ध्यान से हाथ धोना पड़ता है. अध्यक्ष महोदय, इतना साल होने के बाद में भी ये एक मौत का रास्ता बन गया है और लगातार
1200 फुट ये जगह जो है इसके ऊपर सरकार कोई गंभीर से इसका मार्ग नहीं निकाल रही है। अध्यक्ष महोदय, 40 किलोमीटर का जो ये रास्ता है इसके ऊपर सरकार गंभीरता से ये जो अपघात हो रहे हैं उस पर रोकने के लिए कोई कठोर कदम उठाने का इनका कोई इरादा है कि नहीं, वरना ऐसे ही लोग मरते रहेंगे। अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, हा जो घाट आहे प्रामुख्यानं पोलादपूर, महाबळेश्वर, वाई, भाडळे, दहिवडी असा आपला मार्ग आहे आणि ह्या रस्त्यावरचं रायगड जिल्ह्यातील पोलादपूर ते कुमरोशी म्हणजे प्रतापगडच्या पायथ्यापर्यंत हे एक पॅकेज याच्यामध्ये मंजूर आहे। आणि दुसरं जो अध्यक्ष महोदय भाग आहे तो कुमरोशी ते महाबळेश्वर आणि तसाच पुढं सुरूर म्हणजे नॅशनल हायवे जो आपला पुणे बँगलोर आहे तिथं हा जॉईन होतो। अध्यक्ष महोदय, या रस्त्याचं 14 किलोमीटर जी लांबी आहे त्याच्यामध्ये पूर्वी हा रस्ता 5.5 मीटरचा होता। आज आपण अध्यक्ष महोदय हा रस्ता 10 मीटरचा करतोय। 7 मीटर रस्ता व 1.5 मीटर बाजूपट्ट्या आणि त्याचबरोबर 10 किलोमीटरमध्ये 7 मीटरचा पूर्वी होता तो आपण 12 मीटर करतोय। असं हे काम चालू आहे। अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी अपघात झाला ज्याचा उल्लेख आहे अध्यक्ष महोदय, हा अपघात पहाटेच्या वेळेस झालेला आहे आणि ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय रस्ता 14 मीटर रुंदीचा आहे। त्या ठिकाणी क्रॅश बॅरियर्स आहेत, त्या ठिकाणी वॉल आहे म्हणजे संरक्षक भिंती आहेत। पण पोलिसांच्या सुद्धा पंचनाम्यामध्ये हे ड्रायव्हरचा जो आहे ते पहाटेच्या वेळेला त्याचा गाडीवरचा वाहनावरचा ताबा सुटला आणि ती वाहन जे आहे ते दरीमध्ये तिथे एक टपरी आहे एक तिथल्या स्थानिकाची, त्या टपरीच्या इथनं ती गाडी याच्यामध्ये गेली। पण बाकी या घाटाचं रुंदीकरण जे आहे त्याचं काम सद्यस्थितीत चालू आहे, लवकरच ते आपण पूर्ण करतोय आणि घाट जो आहे तो सुस्थितीमध्ये आहे, त्याच्यामध्ये कुठलीही घाटामध्ये म्हणजे अडचण किंवा कुठेही वाहून गेल्या वगैरे असं नाही आहे। शेखरजी निकम। अध्यक्ष महोदय, हा जो घाट आहे हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे आमच्याकडे 2 महत्त्वाचे घाट। हा जो आंबेनळी घाट आहे याच्यामध्ये 4-5 वर्षापूर्वी विद्यापीठाची अख्खी बस देखील गेली होती आणि जवळजवळ 24 कर्मचारी एकाच वेळी तिथं मृत्युमुखी पडले होते। परवाच्या 1 महिन्यापूर्वी देखील तिथले 8 मुलं, तरुण मुलं देखील त्या घाटामध्ये मृत्युमुखी पडले होते। हा घाटाची जी परिस्थिती आहे त्याच पद्धतीने चिपळूण आणि कराड जोडणारा कुंभारली घाट देखील आहे, त्या घाटाची पण परिस्थिती अतिशय बिकट आहे। काही ठिकाणी भिंती घातल्यात जिथं ॲक्सिडेंट होणार नाहीत अशा ठिकाणी भिंती आहेत आणि 100% खाली गाडी गेली तर 700-800 फुटापर्यंत खाली जाऊ शकते, अशा ठिकाणी कोणतीही उपाययोजना नाही। त्यामुळे कोकणातून पश्चिम महाराष्ट्राकडे जाणारे हे दोन्ही घाट चांगल्या पद्धतीने सुस्थितीत आणणे हे खूप गरजेचं आहे। बांधकाम मंत्री सुदैवाने आमच्याच जिल्ह्याच्या कडेच्या जिल्ह्यातले, त्यांचं कोकणावर विशेष प्रेम आहे, पण तरी देखील हे कुंभारली घाट आणि हा आंबेनळी घाट हे दोन्ही घाट ज्या पद्धतीने आंबा घाट उदयजी सामंतनी करून घेतला त्या पद्धतीने कुंभारलीने आंबेनळी घाट देखील अतिशय उत्तम दर्जाचा करण्यात यावा आणि तो करणार का? अध्यक्ष महोदय, हे दोन्ही घाट पलीकडचा जो पाटणवरून घाट येतो खाली चिपळूणला त्याचा उल्लेख सन्मान्य आमदार साहेबांनी केला। ह्याचं सुद्धा काम NHच्या माध्यमातून सुरू आहे। थोडं ते मधल्या काळामध्ये काम काही अडचणींमुळं आणि कॉन्ट्रॅक्टरच्या पण याच्यामुळं लांबलं होतं, पण नवीन एजन्सी देऊन ते पण काम आता प्रगतीपथावर आहे आणि जे सेफ्टीच्या दृष्टीनं जे हे क्रॅश बॅरियर्स त्याचं मार्किंग वगैरे जे काय अपेक्षित आहे ते सर्व या दोन्ही घाटाच्या आत्ता जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये धरलेलं आहे आणि त्याचं लवकरात लवकर आणि आत्ता पण म्हणजे आंबेनळी घाटात सुद्धा जिथं ॲक्सिडेंट झाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी माझ्याकडे आहे, त्या ठिकाणी क्रॅश बॅरियर्स आपले होते, पण दुर्दैवानं पहाटेची वेळ होती आणि पहाटेच्या वेळेमध्ये 1 वाजल्यानंतर हा ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झाला। दुर्दैवी घटना आहे, पण
म्हणजे जे संरक्षण कठडे वगैरे हे सगळे त्या ठिकाणी आपले आहेत आणि 14 मीटर रुंदी त्या ठिकाणी आहे. म्हणजे जिथं हा ॲक्सिडेंट झाला त्यामुळे असं पण काय अरुंद घाट होता तिथं किंवा जागा अरुंद होती नाही, पण तरी ज्या काही आहेत त्या सुधारणा करण्याचं नियोजन विभागानं केलेलं आहे. सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, विषय हा जरी कोकणापुरता मर्यादित असला तरी याच्यातून काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित झाले आहे. एखादा रस्ता बांधकाम करत असताना त्याचा पर्यायी जो भाग आहे तो मोटरेबल असावा असा नियम आहे. पण या ठिकाणी अध्यक्ष महाराज अनेक कॉन्ट्रॅक्टर त्या संदर्भातले पैसे उचलतात पण मोटरेबल ठेवण्याची व्यवस्था करत नाही. मान्य मंत्री महोदय, अशा पद्धतीने रस्त्याचं बांधकाम होत असताना इतर पर्यायी रस्ते मोटरेबल असणे, त्याचा रफनेस इंडेक्स जो आहे तो योग्य असणे आणि तिसरा सुरक्षेच्या संदर्भात आवश्यक नियोजन असते, या गोष्टी बघितल्या जात नाही आहे आणि मोठ्या प्रमाणावर अपघात होता. 1,50,000 लोक मागच्या वर्षी मृत्युमुखी पडले रस्त्यात. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो तुमच्या विभागाशी संबंधित आहे. अध्यक्ष महाराज, आपण बजेटमध्ये अनेक रस्ते घेतो पण त्या घेतानाही काही प्रायोरिटी त्या संदर्भातले निधी वितरणात असली पाहिजे. मी तुम्हाला एकदा नव्हे 10 मान्य मुख्यमंत्र्यांची पत्र घेऊन तुमचे जे सचिव आहे मिलिंद म्हैसकरजींना वारंवार सांगतोय की हा रस्ता बांधत असताना याला त्वरेने निधी दिला पाहिजे. मी 6 महिन्यात 7 लोक मृत्युमुखी पडले. रस्ता पूर्ण करायचा असेल तर निधी द्यावा लागेल. याला प्रायोरिटी ठरवण्याची आवश्यकता आहे. तुम्ही काय करता, थोडं वाटून देता. मग जास्तीचा एक तर तुम्ही निधी उपलब्ध केला पाहिजे. पण ज्या रस्त्यावर अपघात होतात त्या रस्त्यालाही तुम्ही 3 वर्ष जर तुम्ही केलं तर मंत्री महोदय, खरं तर तुमच्याकडून यासाठी जास्त अपेक्षा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून तुमच्याकडे पाहतो. तुमचा DNA, तुमचं रक्त हे छत्रपती शिवाजी महाराजांचं न्याय्यप्रिय रक्त आहे, हा आमचा दृढ समज आहे. आता कमीत कमी या संदर्भात या 4 मुद्द्यांवर उत्तर देताना हे मी पत्र देतो, मृत्यू किती झाले ते सांगतो. कमीत कमी इथून गेल्यानंतर सचिवांना सांगा, ऐकलं नाही तर जुनी तलवार काढा, तुमच्याकडे असेल वारसा, पण हे पैसे 8 दिवसात देण्याची व्यवस्था करा. 7 लोक मृत्युमुखी पडलेत, असं होऊ नये. नाही, मी वागणं घेऊन आलो, त्याची प्रतिकृती माझ्याकडे आहे. नाही, पण हे तर छत्रपतीच्या वंशज आहे. नाना भाऊ त्यांच्या रक्ताचं चैतन्य हे छत्रपतीपासून आलं. आपण शिवभक्त आहोत, त्यामुळे हे पैसे ताबडतोब द्यायचं, एवढं एक करून द्या 7 दिवसात. अध्यक्ष महोदय, ज्या घाटाबद्दल तिथल्या घाटाची जी परिस्थिती आहे ती काम चालू असलं तरी वाहतुकीस योग्य आहे. त्याच्यामध्ये कुठेही वाहतुकीला अडथळा किंवा हे नाही. फक्त काही ठिकाणी फॉरेस्ट असल्यामुळं 1-2 किलोमीटरचं जे आहे ते फॉरेस्टचं जे आहे ते काम थोडं त्या ठिकाणी रुंदीकरण राहिलं होतं, पण त्याचे पण आपण प्रस्ताव वगैरे परवानग्या घेऊन ते पण करतोय. पण ज्याचा उल्लेख सुधीर भाऊंनी केला किंवा त्या रस्ता मोटरेबल असणं, त्याला सेफ्टीच्या सगळ्या गोष्टी काम चालू आहे तरी असणं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध होत्या. नवीन ह्याच्यात पण आपण म्हणजे अजून सेफ्टीच्या दृष्टीनं जे रोड सेफ्टीचे जे किंवा रोड फर्निचर आपण जे म्हणतो ते आपण नवीन कामात पण हे धरलेलं आहे. राहिला विषय सुधीर भाऊंनी जे रस्त्याला निधी देण्याबद्दलचा आहे, तर नक्की लवकरात लवकर सुधीर भाऊंनी जे सांगितलं आहे, ज्या रस्त्याचा त्यांनी उल्लेख केला आहे त्यालासुद्धा निधी हा विभागाकडनं आम्ही उपलब्ध करून देऊ आणि ते सुद्धा काम म्हणजे तिथंसुद्धा जे ॲक्सिडेंट होतात ते कसे कमी करता येतील किंवा ते कसे थांबतील याचं पूर्ण नियोजन विभागाकडनं केलं जाईल. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत असं आहे की हा कोकणातला अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे आणि हा रस्ता पर्यायी मार्ग म्हणून कोकण गोवा जो रस्ता आहे त्याला पर्यायी मार्ग म्हणून एक्सप्रेसवेने येण्याकरता देखील आपण अनेक मार्ग वापरतो, त्यातला हा रस्ता आहे आणि त्यामुळे कुठेतरी अंतर वाचतं म्हणून प्रवासी या मार्गाचा अवलंब करतात आणि मग अशा पद्धतीने ॲक्सिडेंट जे झाले ते दुर्दैवी घटना आहे. मला एक गोष्ट कळत नाही की ॲक्सिडेंट झाल्यानंतर 24 तास हे ॲक्सिडेंट झाले, 8 लोकांचा मृत्यू झाला हे कळायला लागले, हे दुर्दैव आहे. म्हणजे आपली हायवे ऑथॉरिटी नावाची जी एजन्सी आहे ती नेमकं काय काम करते?
तिकडची पोलीस यंत्रणा नेमकं काय काम करते? इतकं पुरोगामी आपलं राज्य आहे महाराष्ट्र राज्य, इतकी प्रगत यंत्रणा असताना ही परिस्थिती आपल्यावर येते, दुर्दैवी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये यावरती नेमक्या उपाययोजनासाठी आपण काय करणार आहात ते या ठिकाणी सांगा. दुसरं असं आहे की संभाव्य अपघात टाळण्यासाठी शासनाने प्रदीर्घ काळात कोणत्या उपाययोजना अशा सगळ्या घाटांमध्ये, केवळ अंबेनळी घाट नाही तर अशा सगळ्या घाटांमध्ये आपण करणार आहात, त्याचं एक काय आपल्याला डाटा असेल तर तो तरी आमच्यासमोर आणा, म्हणजे महाराष्ट्र जनतेला कळेल. आणि तिसरं म्हणजे की अरुंद रस्त्याचे रुंदीकरण, चौपदरीकरण, दरड कोसळण्याच्या संवेदनशील क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी गॅम्बियन नेटवर्क करणं, जाळ्या बसवणं इत्यादी जी कामं आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत. आपण करोडो रुपये रस्त्यावरती खर्च करतो. गडकरी साहेबांनी एवढे रस्ते या देशामध्ये तयार केले आणि एक घाट राज्य सरकारच्या वतीने आपण करू शकलो नाही. सतत सातत्याने या घाटाबद्दल तक्रारी येत आहेत आणि म्हणून या घाटाच्या रस्त्याबाबत रुंदीकरण आणि चांगलं काम यासाठी नेमकं सरकारने कुठची योजना तयार केली आहे का, या बजेटमध्ये ते आपण खर्च करणार का आणि हा घाटातला रस्ता पूर्ण करणार. आणि दुसरं म्हणजे ज्यांच्या घरी हे मृत्यू झाले त्या मृत्यू झालेल्या कुटुंबियांना आपण आर्थिक मदत सरकारच्या वतीने घोषित केली असेल तर ती पोचली आहे का, या प्रश्नांची उत्तरे या लक्षवेधीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी द्यावी ही विनंती. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला सांगितलं की रुंदीकरण जे आहे अध्यक्ष महोदय, अस्तित्वातील 14 किलोमीटर लांबी ही 5.5 मीटर आहे. ती आपण या नवीन हॅमच्या कामामध्ये MSIDC कडनं 10 मीटर करतोय. त्यामध्ये 7 मीटरचा रस्ता आणि 1.5 मीटरच्या साईड पट्ट्या असं आहे. त्याचबरोबर 10 किलोमीटरची लांबी आहे, ती 7 मीटरची रुंदी आहे. ती आपण 12 मीटर करतोय. त्यामध्ये 10 मीटर रस्ता आणि 1 मीटरच्या दोन्ही बाजूस साईड पट्ट्या असं आपण करतोय. त्याचबरोबर उरल्याला जो अध्यक्ष महोदय म्हणजे पुढचा जो प्रतापगडापासून महाबळेश्वरला जाणारा जो उरलेला पेय आहे तो सध्याच्या याच्यामध्ये 16.30 किलोमीटरचं ते अंतर आहे प्रतापगडपासून महाबळेश्वरपर्यंत. तर त्या घाटाचं सुद्धा 5.5 ते 7 मीटर सध्याची काही ठिकाणी लांबी आहे, रुंदी आहे ती पण आपण 10 मीटरनं ती आपण रुंदीकरण त्याचं करतोय. राहिला विषय म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर उशीर झाला तर त्या बाबतीत अध्यक्ष महोदय, या बाबतीत प्रतापगडच्या इथं कारण वाडा कुमरोशी हे त्या परिसरातलं त्यातल्या त्यात मोठं गाव आहे. कारण माझा जिल्हा आहे, त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये हे येणं जाणं असतं. त्यामुळे वाडा कुमरोशी हे जे प्रतापगडच्या पायथ्याला जे गाव आहे हे त्यातल्या त्यात मोठं गाव आहे. त्यामुळे त्या ठिकाणी PWD किंवा पोलीस या दोन्हींचं मिळून एखादी चौकी किंवा एखादं त्या ठिकाणी काही हे देऊन या घाटामध्ये ज्या वाहनं जी रात्री प्रवाही होतात हे असे प्रकार घडले तर लगेच मदत मिळावी, ते प्रकार ॲक्सिडेंट झाला तर तो वेळच्या वेळी कळावा, ते यासाठी आम्ही यंत्रणा त्या ठिकाणी उभी करू. त्याचबरोबर जे याचा विषय आहे म्हणजे सेफ्टीच्या बाबतीमध्ये, तर जे सेफ्टीच्या दृष्टीनं घाटाच्या ह्याच्यात आजच्या ह्याच्यामध्ये जे उपाय करणं गरजेचं आहे, म्हणजे क्रॅश बॅरियर्स असतील, इतर आता नवीन पद्धतीचे डिझाईनचे जे हे आलेत किंवा गॅबिनच्या वॉल्स हे जे म्हटले की गॅबिनचं हे करणं त्याला दरड कोसळणं, तर त्याच्या उपाययोजना या कामामध्ये धरलेल्या आहेत, त्या आम्ही वेळेमध्ये पूर्ण करू. आणि हे प्रकार किंवा अशा पद्धतीनं हे कुणालाही प्राण गमवावे लागू नयेत म्हणून रस्ते जेवढे आपल्याला सुरक्षित करता येतील तेवढं विभागाकडनं नियोजन केलं जाईल. असलम शेख. सुधीर भावांचा फार स्पेसिफिक प्रश्न होता की या घाटाला धरून महाराष्ट्रामध्ये जे दुसरे पण घाट जिथे वारंवार ॲक्सिडेंट होत असतात आणि IRCची गाईडलाईन्सचे कंपल्सरी असते. IRCची गाईडलाईन्सच्या हिशोबाने जर आपण तिकडे व्यवस्था केली ते मॉनिटरिंग करायचं पण काम सरकारचंच आहे. तर त्याच रिफ्लेक्टर आपण सांगितलं, स्पीड ब्रेकर सांगितलं, पण हे सगळं होत असताना तिथे ॲम्ब्युलन्स ठेवणे हे त्याचं टेंडरमध्ये कंपल्शन असतो आहे. मग छोटं काम असू द्या की मोठं काम असू द्या, जर असंच होऊन बॉडी जर 24 तास तिकडेच असेल हे योग्य नाही. म्हणून जिथे जिथे आपले हे कामं चालू आहेत तिथे तिथे तुम्ही किंवा जे घाटामध्ये अपघात होत असतात तिथे तुम्ही असे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करणार का? आणि असे घटना जर घटत असतील तर याच्यात इन्शॉर्ड असतात, जे आतमध्ये बसलेले आहेत तेही
गाडीच्या सोबत इन्शुअर असतात. तर सरकार असे जे मुद्दे होतात त्यांना तुम्ही ते पैसे देणार का? अध्यक्ष महोदय, हे काम जे आहेत मी मदतीच्या बाबतीमध्ये मगाशी लक्षवेधी चालू आहे. मदतीच्या बाबतीमध्ये आपण सरकारनं तिसरा प्रश्न 1 लाखापर्यंतची मदत मृत्यू पडलेल्यांना जाहीर केलेली आहे आणि त्याप्रमाणे खाली मुख्यमंत्री महोदयांकडनं कलेक्टरांना त्यांच्या मुख्यमंत्री मदत त्याच्या माध्यमातून सूचना पण गेल्या. आता अध्यक्ष महोदय, ॲम्ब्युलन्सचा जो विषय सन्मान्य सदस्यांनी केला, कामं जी आपली चालू आहेत अध्यक्ष महोदय ही IRCच्या नियमांप्रमाणेच चालू आहेत. फक्त हे काम जे आहे हे हॅममधलं आहे. आता हॅमच्या कामामध्ये जसं नॅशनल हायवेजना टोल वगैरे असतो आणि त्यानंतर तिथं ॲम्ब्युलन्स वगैरे दिल्या जातात, तसं या कामांमध्ये ह्या गोष्टी अंतर्भूत नाही आहेत. पण तरी पोलीस असतील, आरोग्य विभाग असेल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, या तिघांच्या माध्यमातून पेट्रोलिंग, एखादी ॲम्ब्युलन्स त्या इकडं ज्या 107च्या ज्या उपलब्ध आहेत ती तिथं उपलब्ध करून देणं, याचं नियोजन आम्ही या दोन्ही विभागांची चर्चा करून करू. चला, लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2च्या माध्यमातून मी अतिशय मनुष्याच्या जीवनाशी खेळ करणाऱ्या अशा या भेसळीच्या संदर्भामध्ये या गंभीर विषयात आपलं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. राज्यात सर्वच जिल्ह्यामध्ये जवळपास मे आणि जून महिन्यामध्ये अन्न औषध प्रशासन विभागानं टाकलेल्या ज्या धाडी आहेत त्या धाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर भेसळयुक्त दूध, दुग्धजन्य खाद्यपदार्थ, खाद्यतेल, पिण्याचं पाणी, पेढा, गूळ, चहा पावडर, आंबा पिकवण्याची पावडर, गुटखा, तंबाखू, सुगंधी सुपारी, मावा आणि निकृष्ट दर्जाच्या अन्नपदार्थांचा कोट्यावधींचा म्हणजे जवळपास 11,93,00,000 रुपयाचा साठा हा जप्त करण्यात आलेला आहे. शासकीय महाविद्यालय असतील, वैद्यकीय महाविद्यालय असतील, रुग्णालय असतील, या ठिकाणी देखील सर्जिकल ग्लोबल, बँडेज आणि कापूस हे निर्जंतुक न केलेले वस्तू त्या ठिकाणी वापरण्यात आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे भिवंडी आणि पालघर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर गुटखा त्या ठिकाणी पकडला गेलेला आहे. आणि अशा महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आज या अवैध भेसळीचं पेव फुटलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या विभागाने ज्या धाडी टाकल्या त्या धाडी टाकल्यानंतर आज एवढा दबदबा निर्माण झाला आहे की FDAची धाड येणाऱ्या असं एखाद्या गावात जरी कळलं तरी ज्या अवैध विक्री करणाऱ्या पानाच्या टपऱ्या असतील किंवा इतर भेसळ करणारे दुधाचे प्लॅन्ट असतील हे अक्षरशः बंद केलं. प्रश्न विचारा. आपण प्रश्न समजून तर घ्या ना पार्श्वभूमी. हे बंद केले जात आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मला अध्यक्ष महोदय आपल्याला एक विनंती करायची, जरा सविस्तर ऐकून घ्या. काही फार घाई नाही आहे, फार कामकाज नाही आहे. आज या भेसळीमुळं ज्या लोकांना त्याचा त्रास होतोय, आज दुधाची भेसळ, या दुधाच्या भेसळीमध्ये भेसळ सिद्ध करण्यासाठी चाचण्या घेतल्या जातात, परंतु भेसळीमध्ये कोणते पदार्थ वापरले, ते किती विषारी आहेत आणि या विषारी पदार्थांचा मनुष्याच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो. खऱ्या अर्थानं दूध पित असताना आपण शरीरामध्ये कॅल्शियम निर्माण होऊन आपण दूध घेतो. प्रश्न विचारा. प्रश्न विचारा. कॅल्शियम निर्माण होऊन संधी देईन. आपण प्रश्न विचारा. प्रश्न विचारतो ना. प्रश्न विचारा ना. 4 मिनिटं झाली. या सगळ्या भेसळी ज्या झालेल्या आहेत, या भेसळीच्या पकडल्यात, या भेसळीचं मला एक विशेष आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले आणखी एक गंभीर घटना तुम्हाला सांगायची आहे, ती तरी ऐकून घ्या. की नगरचे नवीन SP जे हजर झाले त्यांनी प्रत्येक तालुक्यातल्या पोलीस स्टेशनला दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या अशा प्रकारावर धाडी घालण्याचं सांगितलं. आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये बेलवंडी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी धाड टाकली आणि त्या धाडीमध्ये जे गुटखा, तंबाखू हे जे सापडलं ते जप्त केलं आणि त्या पोलिसांच्या ताब्यात दिलं. पुन्हा काही दिवसांनी त्याच गोण्या या तिथंच त्या पोलिसांनीच विकल्या. प्लीज प्रश्न विचारा. त्याच पोलिसांनी विकल्या आणि दुसऱ्या ठिकाणी त्या विकल्या गेल्या. त्याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर त्या गोण्यांच्यावर टाकला, आढळून आला. प्रश्न आणि या सगळ्या गोष्टीत मी जे सांगितलं याच्यावर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये जी घटना घडली त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करणार का. त्याचप्रमाणे या ज्या धाडी टाकण्यासाठी जे नवीन आयुक्त FDAचे नवीन आयुक्त जे आहेत
त्या नवीन आयुक्तांनी केलेली ही जी मोहीम आहे ही मोहीम सातत्यानं चालू ठेवणार का, त्यांची बदली करणार आहात का, किंवा त्यांना कंटिन्यू ठेवणार आहात, एवढं या प्रश्नाचं उत्तर आम्हाला या ठिकाणी मिळावं. देतो मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, दाते प्रश्न विचारले साहेबांनी तर उत्तर मिळेल, भाषण दाते केल्यावर संधी साहेबांनी मिळणार नाही. जे सांगितलं ते डिपार्टमेंटनं केलेलं कामकाज त्यांच्या स्वतः त्यांनीच त्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. का 1 मे ते 21 जून 26च्या दरम्यान दूध, दुग्धजन्य पदार्थ, खाद्यतेल, पिण्याचे पाणी, गूळ, पेढा, चहा पावडर, आंबे पिकावरची पिकवण्याची पावडर, प्रतिबंधक अन्नपदार्थ, गुटखा, तंबाखू, सुगंधी सुपारी, मावा अशा भेसळ अन्न पदार्थांच्या अनुषंगाने ज्या कार्यवाही केल्या त्याची जी काही मालाची एकूण किंमत आहे ती 11.93 कोटी किमतीचा माल जप्त केलेला आहे हे त्यांनीच सांगितलं. अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीची कार्यवाही त्या ठिकाणी चालू आहे. 1930 अन्न नमुने चालवायची ते सांगा, प्रश्न किती विचारायचे ते सांगा. चला, अन्न नमुने 1930 विश्लेषणासाठी घेण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी जे काही सर्जिकल ग्लोव्ज आहेत ते सुद्धा माझंही नाव मी निर्जंतुकीकरण न करता वापरण्यात आल्याचं तेही त्यांनी सांगितलं. तो एकूण जप्त माल 74,85,500 रुपये किमतीचा माल त्या ठिकाणी जप्त केला आहे. त्यांनी शेवटचा प्रश्न सांगितला तो तसा त्यांना का शंका यावी का आयुक्त महोदयांनी सुंदर अशी कार्यवाही सुरू केलेली आहे, त्यांना तुम्ही थांबवणार आहात तर आपण थांबवणारच आहोत. त्यांची रीतसर त्या ठिकाणी पोस्टिंग झालेली आहे. बदलीचा प्रश्न तुकाराम मुंडेंचा टी हा आता टायगर मुंडेचा टी जागा आहे म्हणून मागणी केली जात आहे की 3 वर्ष त्यांची बदली करू नये. अहो टायगर झाल्यावर तो टायगरचं ऑपरेशन करतो ना, त्यामुळे ते टायगर असेल. चला हो जितेंद्र आव्हाड थोड्या वेळ येताना मग डिस्टर्ब करता. अध्यक्ष महाराज, सन्माननीय मंत्री महोदयांना माझं स्पेसिफिक आहे, हे खरं आहे की जगातली सर्वात स्वस्त गोष्ट कुठं आहे? महाराष्ट्रात. ती म्हणजे गरिबांचं जीवन. यापेक्षा स्वस्त असू शकत नाही. हे उत्तर वाचल्यावर आपल्याला जाणवतं की तुम्ही काय स्टरलाइज सर्जिकल ग्लोव्ह सुद्धा जमिनीवर ठेवता. म्हणजे एखादा माणूस आजार दुरुस्त करायला गेला तर हे ग्लोव्ज वापरून जर तुम्ही त्याचा पोटाला चिरफाड केली तर त्याच्यानेच मरायचा. आणि म्हणून मंत्री महोदय तुमचं खातं हे इतरांपेक्षाही माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आता उत्तरात सांगा 200 कोटी आले का तुमचे? उत्तरात सांगा. मग तुम्ही बैठकीत का आणि विधानसभेत का सांगता 200 कोटी आम्हाला दिले जाणार आहे? आता वित्त विभागाचा आता 97,606 कोटी 40,39,000चं बजेट आहे. तुम्ही सारी उत्तर द्या. महाराष्ट्र पाहतोय 13 कोटीचा की तुम्ही कशा पद्धतीने या भेसळ होत आहे. आता एक तुकाराम मुंडे खरं तर एवढं चांगलं ते काम करताय की त्यांना तर 3 वर्ष तुम्ही ठेवलं पाहिजे. आणि याचं कारण दुसरंही सांगतो, तुकाराम आणि नरहरी हे गुरुबंधू म्हणले गेले आहे. हे माहित आहे की नाही? नसेल माहित तर सहयात्री आध्यात्मिक क्षेत्रातील आहे. आता भेसळामध्ये सहयात्री व्हा. मंत्री महोदय, चला मंत्री महोदय उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मध्यंतरी जी काही मीटिंग घेतली होती त्यावेळेला 200 कोटी रुपये स्वर्गीय अजितदादांनी कबूल केले होते. त्याप्रमाणे 37 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी दिले होते. 37 दिले होते. पुढचे पैसे हे संपल्यानंतर लगेच देतो असं म्हणून त्या ठिकाणी ते थांबलं होतं. आता हे जे काही लॅबच्या संदर्भातलं आहे तर अगदी अंतर्गत जे काही इन्स्ट्रुमेंट वगैरे लागतात त्याच्यासाठी आपण केंद्राला 27.30 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. त्याचं मी स्वतः जाऊन केंद्रात सुद्धा त्याचा पाठपुरावा केला. लवकरात लवकर ते पैसे देण्याच्या संदर्भात कबूल केलं. परंतु राज्याचं आपलं एकूण बजेट आहे 59 कोटीचं. वाढवायच्यासाठी आपण आता डिमांड केलेली आहे मुंडे साहेबांनी. हो तुम्ही उत्तर द्या. तर त्या पद्धतीनं आपण जे मनुष्यबळाचं सांगितलं ते अगदी खरं आहे. काय FSO आपल्याकडे मंजूर पदं आहेत 350.
कार्यरत आहेत 316. आता ही 34 रिक्त आहेत, ती भरण्याच्या संदर्भात MPSCकडे आपण त्याचा पाठपुरावा करतोय, त्यांना विनंती केलेली आहे. औषध निरीक्षकांची 200 पदं मंजूर आहेत, 41 कार्यरत आहेत, 159 पदं ही रिक्त आहेत. आता ही क्वांटम फार मोठा आहे, कारण हे जुन्या पद्धतीप्रमाणे तरी एवढा मोठा संख्या रिक्त आहे. तर नवीन आपल्या केंद्राच्या धोरणानुसार 1000 अन्न आस्थापनांना जर एक माणूस, तर एकूण 1100 लोकांची त्या ठिकाणी FSO म्हणून गरज आहे. आणि ड्रग्सला त्या ठिकाणी 400 लोकांची गरज आहे. त्या पद्धतीनं आपण नवीन आकृतीबंध हा फायनान्सला दिला होता, काही त्रुटी काढून तो पुन्हा लॉ ज्युडिशियलला आला. आता परत नव्यानं त्या ठिकाणी तो सबमिट करतो आणि मनुष्यबळाची जी कमतरता आहे ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न निश्चित त्या ठिकाणी करतो. आणि PPPवर ज्या काही 22 NABL लॅब आहेत त्या आपण त्या ठिकाणी घेतो आणि त्याच्यातून आपल्याला त्याचा रिलीफ बऱ्यापैकी मिळतो. का जे पूर्वी आपण 90 दिवस साधारण एक रिपोर्ट यायला लागत होते, ते आता एक 30-35 दिवसात आपल्याला रिपोर्ट मिळतो. नाना पटोळे. अध्यक्ष महाराज देतो एकेकाने देतो ना, महत्व देतो ना, सगळ्यांना एकाच बरोबर कशी संधी. अध्यक्ष महाराज सगळे हात वरती करू नका, लाईट दाबा इकडे. महत्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी लागलेला आहे अध्यक्ष महाराज. जनतेच्या जीवनाच्या मरणाच्या नाव नसेल तर मग नाही द्यायची संधी, जुळलेला हा प्रश्न नसेल नाव तर संधी द्यायची नाही का अध्यक्ष महाराज? लोकांच्या जीवनाशी जुळलेला प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. मी नरहरी झिरवळ साहेब, त्यांचा विभाग आणि विशेष करून नवीन आयुक्त जे आले तुकाराम मुंडे, त्यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी जी मोहीम हातात घेतली महाराष्ट्रामध्ये आणि त्या मोहिमेच्या अंतर्गत भेसळयुक्त मग दूध असेल, औषधी असतील, विविध इथं खूप सारं अध्यक्ष महाराज व्यवस्था या ठिकाणी शब्द लिहिलेले, आंबा असेल पिकवण्याचा, गुटखा असेल, तंबाखू असेल, सुगंधी सुपारी असेल, मावा असेल, निकृष्ट दर्जाच्या अन्नपदार्थाचा कोट्यावधीचा माल यांनी साठा जप्त केला. अध्यक्ष महाराज, खरं तर लोकांच्या मेहनतीच्या पैशाने लोक हे आपलं जीवनावश्यक वस्तू घेतात आणि त्याच्यामध्ये जहर मिसळलं असतं, हे आता त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की तुम्ही कितीही प्रयत्न खाली केला, तुकाराम मुंडे साहेबांनी कितीही प्रयत्न केला, त्यांच्या टीमनं प्रयत्न केला, तरी तुमच्या ज्या प्रयोगशाळा आहेत इथंच सगळ्यात मोठी गोम आहे. तुम्ही जे शॅम्पल गोळा करता अध्यक्ष महाराज, ह्या शॅम्पल तुमच्या प्रयोगशाळेतच बदलून जातात आणि मग कोर्टामध्ये हे प्रकरण टिकतच नाही अध्यक्ष महाराज, आणि ते लोक निरपराध सुटतात. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की तुकाराम मुंडे साहेबांनी किती त्या पद्धतीची मोहीम हातात घेतली आणि हे सगळं चाललं, पण हे जे गुन्हेगार आहेत, लोकांना विष त्यांच्या शरीरामध्ये पेरणारे आहेत, त्यांना कॅन्सर त्यांच्या शरीरामध्ये टाकतात आहेत, अशा लोकांना खऱ्या अर्थानं कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून ह्या ज्या प्रयोगशाळा ज्या तुमच्या आहेत, तुमचा जो पैसा आहे नाही आहे हा प्रश्न नाही आहे, कारण सरकार हे जनतेसाठी चालते. लोकांच्या जीवनाशी कोणी जो खेळत असेल त्याला कडक कारवाई झाली पाहिजे, याच्यासाठी सरकार असते. मी तुम्हाला सांगतो, आम्ही आता येतीलच मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये, जेव्हा पुरवणी मागण्याच्या वेळेस ते येतीलच, त्यावेळेस तुमची जी मागणी आहे ते आम्ही मांडू आणि आम्ही तुम्हाला सांगू की पूर्ण निधी यांना द्या. प्रश्न विचार. पण अध्यक्ष महाराज, प्रश्नावर गंभीर आहे, पण आपण प्रश्न विचारा. गंभीर आहे. एवढे सदस्य मग नाराज होतात ना, सगळे एवढे जर वेळ घेणार, तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा. प्रयोगशाळेचाच प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. प्रयोगशाळा आणि कर्मचाऱ्यांची पदं ही महत्वाची आहे. प्रयोगशाळा आणि कर्मचाऱ्यांची पदं ही महत्वाची आहे अध्यक्ष महाराज, आणि इथंच खरा गोळ आहे आणि हेच खरा आता घोळ आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मंत्री महोदय की आपण या प्रयोगशाळा अद्ययावत करण्यासाठी आणि तिथं चाललेल्या गडबडी थांबवण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार, हा माझा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, नानांनी प्रयोगशाळा आणि त्या स्टँडर्डिंग करणं, कारण आता ज्या अवजारं आहेत ती तशी फार पुराणी वगैरे आहेत, किंवा आपण PPPवर 22 लोकांकडून जे काही टेस्टिंग करून घेतो, तर त्याच्या संदर्भात आपण जे सांगितलं त्याच्याशी आम्ही सुद्धा सहमत आहोत. म्हणून स्वतःच्या आपल्या लॅब तर आता 3 ठिकाणचे, अजून संभाजीनगर, रायगड आणि
ह्याची संभाजीनगर, रायगड आणि नाही नाशिक आणि नागपूर, पुणा अशा, यवतमाळ अशा याच्यासाठी आपण नव्यानं जागे वगैरे बघितलेले आहेत. रायगडच्या जागेचा थोडा प्रॉब्लेम आहे, तो मिटल्यानंतर त्या तिन्ही चारही ठिकाणच्या पुन्हा प्रयोगशाळा आपण सुरू करू. चला अर्जुन खोतकर. अध्यक्ष महोदय, देतो ना अध्यक्ष महोदय, अहो सगळ्या पक्षांना एक एक दिलं पाहिजे ना संधी. एका अत्यंत महत्वाच्या विषयावरची जितू एक मिनिट, एका अत्यंत महत्वाच्या विषयावरची लक्षवेधी स्पेसिफिक प्रश्न विचारला तो संधी मिळेल. थोडासा एक लक्षवेधी किती तासभर चालता येईल तरी कमी पडेल. थोडासा अधिकचा वेळ गेला तर काय अध्यक्ष महाराज, कारण की ही जी लक्षवेधी अध्यक्ष महाराज, हे अध्यक्ष महाराज भेसळ करणारे समाजाचे गुन्हेगार आहे. अध्यक्ष महाराज यांना आता फासावरती लटकवलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज ज्यावेळेस आपण आपण टाटासारख्या रुग्णालयामध्ये जातो, अध्यक्ष महाराज जेव्हा 2-2, 3-3 वर्षाच्या मुलाचे केस गेलेले असतात, त्यांना कॅन्सर झालेला असतो, याचं मूळ कारण हे अध्यक्ष महोदय, याचं मूळ कारण हे अध्यक्ष महाराज. सन्माननीय सदस्य नानाभाऊपासून तर सर्वांनी लॅबच्या बद्दलचं बोललं गेलं. अध्यक्ष महाराज, या राज्यामध्ये फक्त 3 टेस्टिंगच्या लॅब आहे माझ्या माहितीप्रमाणे. संपूर्ण राज्य महाराष्ट्रामध्ये फक्त लॅब आहेत. अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलं. अध्यक्ष महाराज, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातली लॅब असणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महाराज, पहिल्यांदा हे खातं आता चर्चेमध्ये आलेलं आहे. माननीय तुकारामजी मुंडे असतील, माननीय नरहरीराव झिरवाळ साहेब असतील, यांनी खूप मोठ्या पद्धतीनं या संपूर्ण विषयामध्ये हात घातला. अध्यक्ष महाराज, यांच्या जीवाचं मी प्रश्न विचारतो, यांच्या जीवाचं बरं वाईट होऊ शकतो. अध्यक्ष महाराज, यांना सोशल मीडियावरती जीवाला धमक्या येऊ लागल्या. अध्यक्ष महाराज, यांना खतम करू, यांना मारून टाकू, तर यांना आपण संरक्षण देणार आहेत का? अध्यक्ष महाराज, कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये जो काही राज्यामध्ये कर्मचारी नाहीत अध्यक्ष महाराज, त्या बाबतीत ती भरती केल्या जाईल का? राज्यामध्ये या विभागाकडे गाड्या अजिबात नाही, कसं यांनी फिरायचं? अध्यक्ष महाराज, यांनी कशा दाढी टाकायच्या? यांच्याकडे गाड्या नाहीत, त्या गाड्या तातडीनं या ठिकाणी घेतल्या जातील का? अध्यक्ष महाराज, गुटख्याच्या संदर्भामध्ये प्रचंड मोठा आता राज्यामध्ये, मी माझा कार्यकर्ता काळे म्हणून कोडी कारल्याचा, त्याला मी दरवर्षी फोन करत असतो, तो मला गुटख्याचं सांगत असतो. यावेळेस मी त्याला फोन केला, तो साहेब गुटखा बंद झाला. मी कसं काय झाला बंद? तुम्ही तुकाराम मुंडे आला, तुकाराम मुंडेमुळे गुटखा बंद झाला. अध्यक्ष महाराज, जर ही परिस्थिती असेल, एक माणूस, मग या अगोदर खातं नव्हतं का? या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी का कारवाई केली नाही? त्यांची चौकशी करा. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी कर्मचारी, या ठिकाणी लॅब, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये कार्यालय, गाड्या, या सर्व बाबतीमध्ये या ठिकाणी निश्चितपणे तजवीज केली जाईल का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. स्पेसिफिक उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, खरं आहे की कोणी प्लीज, एकही गाडी, अधिकाऱ्यांना गाड्या नाहीत, जिल्ह्यात कार्यालय नाहीत. तसं तर आयुक्त कार्यालयाचाच विस्तार करणं किंवा ते ठीकठाक करणं आणि तिथंही काही पदं नव्यानं निर्माण करून भरणं, त्याच्याशिवाय खालची यंत्रणा काम करू शकत नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी अतिशय दयनीय आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं निश्चितच माननीय सदस्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, कोतकर साहेबांनी, ते त्या ठिकाणी बळकटीकरण करण्याच्या दृष्टीनं आणि गाड्या भाडे तत्वावर का होईना, पण अधिकाऱ्यांना जेणेकरून एखादी गोष्ट कुठूनही काही समजली, उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणचा तांदूळ मिक्स असेल किंवा इतरही काही जे अनुचित प्रकार असतील, ते जर त्याला ट्रॅक करायचे ठरले तर त्याला जायलाच जर 2 तास लागणार असतील तर तोपर्यंत तिथं काहीच राहणार नाही. आणि म्हणूनसाठी गाड्यांची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल. चला अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये आत्तापर्यंत किमान 3 वेळेला या प्रश्नाच्या संदर्भात मी चर्चा उपस्थित केली आहे की मनुष्य आवश्यक असलेली जी तंत्रकुशल लोकांची भरती FDAमध्ये आहे, प्रत्येक वेळेला आपण, माफ करा मला पण असंच उत्तर देत असता. आता तुम्ही सदनाला स्पेसिफिक उत्तर द्या की किती महिन्यामध्ये ही भरती पूर्ण करणार आहेत. एकदा असा प्रश्न मी विचारला होता, कारण अन्य डिपार्टमेंटची लोक आपल्याकडे प्रतिनियुक्तीवर घेण्याच्या संदर्भातली चर्चा होती. त्याचं पुढे काय झालं याची कल्पना नाही. त्याला कॅबिनेटची सँक्शन पाहिजे. गेल्या वेळेच्या प्रश्नाच्या उत्तरात आपण सांगितलं की MPSC नोकर भरती याला वेळ लागेल
आणि त्यामुळे ही भरती तुम्ही आता किती महिन्यात करणार याचं थेट उत्तर द्या. पहिला मुद्दा आहे, काही महिन्यापूर्वी मुंबईमध्ये कलिंगड खाऊन एकाच कुटुंबातल्या 4 लोकांचा मृत्यू झाला आणि दुर्दैवाने त्याच्यामध्ये कुठली विषारी द्रव्य होती या संदर्भातलं निष्कर्ष काढण्याकरता FDA पूर्णपणे अयशस्वी ठरलेली आहे. कारण विषारी द्रव्य शोधणारी ती यंत्रणाच FDA त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे हे किती भयंकर आहे की कलिंगड खाऊन एकाच कुटुंबातली 4 माणसं मेली. आता घातपात होता का काही हे झालं आणि याचा काही शोध नाही आहे आणि आपण अधिकृतपणे सांगून टाकलं की आमच्याकडे ती यंत्रणा नाही आहे. तर त्याकरता जी यंत्रणा आणावी लागेल ती यंत्रणा आणण्याकरता काही केलंयत का? मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग बोलवा सर्व सदस्यांची, केंद्रात जा, काही अडचण नाही आहे, पण तुम्ही ठोस उत्तर द्या. हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, आपल्या अखत्यारीमध्ये हाफकिन नावाची इन्स्टिट्यूट होती, ती आता मरणपंथाला लागलेली आहे. कॅगने त्यातल्या भ्रष्टाचारावरचा रिपोर्ट तयार केला, तो या सदनाला या ठिकाणी सबमिट केला गेला. त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? आणि हाफकिनला एक पूर्णवेळ चांगला IAS अधिकारी लवकरात लवकर नियुक्त करणार का? असे माझे 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मंजूर पदांच्या बाबतीत मी 3 वेळा सांगितलं. अशा पद्धतीनं सन्माननीय सिनियर सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. तर आपण FSOची 197 पदं ही मागच्या वेळेला मी कबूल केल्याप्रमाणे 197 पदं त्या ठिकाणी भरली. त्यांचं ट्रेनिंग होऊन आणि त्या आता कार्यरत त्या ठिकाणी झालेत. राहिला प्रश्न ड्रग्ज इन्स्पेक्टरचा, त्याचं MPSCकडे 1/7/26 ते 17/7/26 पर्यंत ह्या कालावधीत त्यांचा परीक्षा आणि निकाल ह्या कालावधीतच होईल. 1 महिन्याच्या दरम्यान या ड्रग्ज इन्स्पेक्टर लोकांची सुद्धा भरती त्या ठिकाणी केली जाईल. चला, धन्यवाद. बाळानर देतो ना. अरे आपल्याच पक्षाचे सदस्य आहेत. अरे सुनीलजी, आपल्या पक्षाचे नवीन सदस्य. चला द्या सुनील प्रभू, ते बसले, द्या सुनील प्रभू घ्या. नाही असं नका करू. मग त्यांना दिला तर काय करताय? नाही तुम्हाला दिलं ना, आता घ्या. मी आपला पूर्ण आदर करतो. याच्यामध्ये माझं 2 नंबरचं नाव आहे, मला अधिकार आहे मागायचा. त्याचा सांगा, आम्ही देणार नाही तुम्हाला बोलायला. तुम्ही नवीन सदस्यांना सांगा नाही देणार, असं नाहीये. मी आपला पूर्ण आदर करतो अध्यक्ष महोदय. मी आपल्याला 10 वेळा विनंती केली, मी सांगितलं माझं नाव आहे, मला बोलू द्या. एक प्रश्न विचारतो. आता तुमच्याच पक्षाच्या सदस्यांना दिला ना, तुमच्या पक्षाच्याच सदस्यांना दिलाय ना. मी कुठे काय बोललो, द्यायचा ना. मग तुम्ही का ओरडताय? असं नाही होत ना. तुम्ही ओरडलं म्हणजे सभागृह चालत नाही ना. या खुर्चीपासून मला विचारायचा अधिकार नाहीये. आहे ना, अधिकार आहे. मग आपल्याला देतो संधी, बोला आपण त्यांना सोडवतो. आता बघा तुम्ही त्यांचं नाव पुकारलं ना, मग द्याचा ना. अरे बघा, आता माझ्या पक्षाचा आहे तो, द्या. माझ्या पक्षाचा आमदार आहे. राऊंड मध्ये मिळेल. चला बाळानर विचारा. चला बाळानर विचारा, आपल्याला विचारायचं असेल तर. अध्यक्ष महोदय, ते बसले म्हणून बघा. मंत्रिमहोदय, हाफकिनचं उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, आहे जागा काही विकली असेल, परंतु काही जागा शिल्लक आहे, मला माहिती आहे. तर बघा ना, हे सभागृह जागा विकली जाणार नाही, परंतु ते शेवटचा घटका मोजतं याच्याशी मी सहमत आहे. त्याच्यातून जे मागच्या काळात जे काही दोषी अधिकारी आपण सांगितले त्यांची चौकशी करून त्या ठिकाणी त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल आणि कायमस्वरूपीचा IAS अधिकारी कसा राहील त्या संदर्भात CM साहेबांबरोबर बैठक करून या लक्षवेधीमध्ये बघा काही प्रश्न. 1 मिनिट थांबा बाळानर, थांबा. काही प्रश्न असे असतात, हे सर्व सदस्यांशी निगडीत असतात. सभागृहामध्ये जवळजवळ 100 सदस्य बसलेले असतील तर त्यापैकी 90 सदस्यांना काही चान्स मिळत नाही. माझी वरिष्ठांना सुद्धा विनंती आहे, आता आमच्या पाडवी कधीतरी प्रश्न विचारतात. आमच्या पाडवी द्यायची की नाही द्यायची, त्यांना वेळ द्यायची की नाही द्यायची. जितेंद्र आव्हाड साहेब, आता इकडून हे आपले आदिवासी विभागाचे सदस्य इथे आहेत, त्यांना वेळ द्यायची की नाही द्यायची.
नवीन सदस्य पहिल्यांदा निवडून आलेत, त्यांना वेळ द्यायची की नाही द्यायची? मग आपण अशा पद्धतीने जर नाही आपण चेअरला डिक्टेट करू नका, कोणी चेअरला डिक्टेट करू नका प्लीज, माझी विनंती आहे. हां चला बाळांना विचारा. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये दूषित देतो मी देतो, सगळ्या नवीन सदस्यांना देतो, पहिला सर्व नवीन सदस्यांना देतो. चला अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीमध्ये दूषित पाण्यासंदर्भात उल्लेख केला आहे. नवीन सदस्यांना पहिला माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती आहे की मुंबई शहरामध्ये गेल्या अनेक वर्षाचा इतिहास आहे की दूषित पाणी असलं तर त्याच्यावर तातडीने कारवाई, दूषित पाण्याची कंप्लेंट आली तर त्या तातडीने कारवाई होत होती. परंतु आज अलीकडे महिना 2 महिने 6 महिने दूषित पाण्याच्या तक्रारी आल्या तरी देखील दखल घेतली जात नाही. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अनेक झोपडपट्ट्या आहेत. त्या झोपडपट्ट्यामध्ये जे पाणी येतं सकाळी ते झोपड्यामध्ये टाकीमध्ये जातं आणि दूषित पाणी आलं की त्या टाकीमध्ये राहतं. अध्यक्ष महोदय, टाकीमध्ये राहिलेलं पाणी अनेक दिवस त्यांना ते प्यायला लागतं, त्याचा आरोग्याचा प्रश्न होतो. हे इथले अधिकारी आहेत, हे एवढे यांना कुठल्या प्रकारची गंभीरता राहिलेली नाही. आणि मला वाटतं माझी दुसरी विनंती अध्यक्ष महोदय, याच्यावर त्या जल अभियंत्याला अधिकार हे धरून त्याच्यावर काय कारवाई होणार आहे का? मला अनेक ठिकाणच्या झोपडपट्ट्यामध्ये तक्रारी आहेत आणि तक्रारी केल्यानंतर हा प्रश्न त्यांच्याशी संबंधित नाही. अध्यक्ष महोदय दुसरा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आज झोपडपट्ट्यांमध्ये न्यूडल्स असेल किंवा आणखीन काही असतील अशा प्रकारच्या जे काही बनवलं जातं त्याच्या कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. मला वाटतं परवाच्या अलीकडे 8-10 दिवसापूर्वी मी साई बांगोडा त्या पाड्यामध्ये गेलो होतो आणि मोठ्या गोडाऊनमध्ये एवढा मोठा कारखाना चालू होता, त्या ठिकाणी ते न्यूडल्स पॅक करून वितरित केले जात होते. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे आपण त्या न्यूडल्स चांगल्या म्हणून लोक खाणार, त्या याच्यामुळे ठेवलं विकल्या जाणार आणि अध्यक्ष दखल घेतली नाही. माझी विनंती आहे की कुठल्याही ठिकाणी अशा प्रकारचे अन्न पदार्थ विक्री बनवून पॅक केले जातात आणि त्याच्यावर काय कारवाई होणार आहे का याची असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. चला, निश्चित अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलेल्या विभागात तत्काळ चौकशी करून त्याच्यावर कार्यवाही केली जाईल. तर आमच्या पाडवी अध्यक्ष महोदय, मागे सुद्धा हा विषय आला होता, माझी लक्षवेधी लागली होती आणि तेव्हा मंत्री महोदयाने मला सांगितलं गेलं का मी ताबडतोड ते तेल भेसळ करणारा, मी नावासहित तक्रार केली होती, मेस तोवर म्हणून आहे, त्याचा मी विधान परिषदवर असताना विषय मांडला तेव्हा 25 लाखाच्या तेल जप्त केलं आणि रिपोर्ट नाही आला म्हणून अजून त्याला ताब्यात दिला. दुसरी वेळा मी विषय केल्यानंतर ते तेल भेसळ आहे सिद्ध झाला, पण 2 वर्षे झाले आतापर्यंत बेंगलोरहून रिपोर्ट आला नाही म्हणून त्याच्यावर कारवाई करू शकलो नाही. मी अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, मी राज्यपाल महोदयकडे सुद्धा तक्रार केली, मुख्यमंत्रीकडे सुद्धा तक्रार केली, राज्यमंत्रीकडे सुद्धा तक्रार केली, आमच्या मुख्य नेता एकनाथराव शिंदे साहेबांकडे सुद्धा तक्रार केली आहे आणि आता राज्यपाल महोदयकडून पत्र सुद्धा आला आहे ताबडतोब कारवाई करा. तरी जर तो माझ्या तालुक्यामध्ये 100% आदिवासी क्षेत्र आहे आणि तेल भेसळ करून कितीतरी कॅन्सरने माणसे मेले आहे आणि तो तेल भेसळवाला वारंवार माझ्या काय करून घेत असेल असं जर सांगत असेल तर हा दुर्दैव आहे. कारण जेव्हा लक्षवेधी मांडल्यानंतर मला सांगितलं गेलं का आता त्यांच्यावर कारवाई करू. आज 2 वर्षे होता आहे, आतापर्यंत कारवाई नाही. किती वर्षे लागणार? 5 वर्षे चेकिंगसाठी लागणार का? तेल भेसळचा रिपोर्ट किती वर्षे लागतो? म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना, त्या जो तेल भेसळ करणारा त्या परिवारवर ओफिडचे गुन्हे दाखल आहे, विमलचे गुन्हे दाखल आहे, मोह फुलाचे गुन्हे दाखल आहे, सारासार गुन्हेगारी जो परिवार आहे आणि त्याच्यावर जर सरकार वाचवत असेल तर आपलं दुर्दैव आहे. मी सरकारमध्ये आहे, माझ्या मंत्री महोदयांना विनंती, मी 100 वेळा तो विषय मांडला आहे पण आतापर्यंत सोडवत नाही. असं जर असेल सदस्य आमच्या प्रश्न मांडल्यानंतर माझं स्पेसिफिक उत्तर आहे केव्हा त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार. उत्तर घ्या. सन्माननीय आमशादादांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, 2-3 वेळा हा विषय चर्चेला आला आहे, परंतु त्यांचा नमुना घेतल्यानंतर तो प्रमाणित आला आणि म्हणून त्यांना पुन्हा ती चालू करण्याची संधी मिळाली. अजून जे काही ज्या पद्धतीनं इतरही विभागांचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, तो प्रत्यक्ष जरी आपला संबंध नसेल तरी एक आमशादादांच्या विश्वासावर इतरही ठिकाणची माहिती घेऊन
आणि त्या तेल भेसळीच्या सगळ्यांना संदर्भात संधी पुन्हा द्या, त्याच्यावर सगळ्यांना. कठोर अशी 5 कार्यवाही केली वाजेपर्यंत जाईल. हा लक्षवेधी चालवायचे 5 वाजेपर्यंत. चला बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. भेसळ संदर्भात जवळपास सन्माननीय आमदार सुधीर भाऊ खोसकर साहेबांनी जे बोललं सगळ्यांना जेवढे हात त्याबद्दल वरती आहेत सगळ्यांना संधी. शॅम्पल घेतल्यानंतर त्याच्यावर कार्यवाही केली होती. ते जेव्हा शॅम्पल गेले त्यावेळेला ते प्रमाणित आले होते आणि म्हणून त्यानं पुन्हा ते सुरू करण्याला त्याला परवानगी दिली होती. पुन्हा तात्काळ त्या ठिकाणी आपण चालू करू, परत शॅम्पल घेऊ, मिलिंद नरोटे, आणि त्याच्यावर मिलिंद कार्यवाही नरोटे. करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सगळ्यांना संधी देणार. 6 वाजेपर्यंत हा लक्षवेधी चालवणार आहे. 6 वाजेपर्यंत. चला नाही ठीक आहे, आता उत्तर नको ना प्रशांत. धन्यवाद अध्यक्ष चला, महोदय. मिलिंद नरोटे. भेसळयुक्त याबद्दल सन्माननीय आमदार सुधीर भाऊ खोसकर साहेबांनी एक उचित मुद्दा मांडला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये लॅब असायला पाहिजे, कारण लॅबचा जो ड्युरेशन आहे तो ड्युरेशन जवळपास त्यांना पाठवल्यानंतर 6 ते 7 महिने लागतात. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये लॅब असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ज्या प्रकारे राज्यातील शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयामध्ये वापरणारी यंत्र जसे की ग्लव्ज असतील, बँडेज असतील, या संदर्भात एक थोडी मोठी म्हणजे हे पब्लिक हेल्थकडे आहे की FDA कडे आहे, या संदर्भातच मोठी गोष्ट आहे की ज्या प्रकारे आपल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये टर्शरी केअर युनिटमध्ये जवळपास प्रत्येक दिवशी 8 ते 10 ऑपरेशन होत असतात. आणि आज आपण गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघतोय की एका हॉस्पिटल, विमेन्स हॉस्पिटलमध्ये असेल, त्याच्यामध्ये एक ETO मशीन म्हणते, इथायलिन ऑक्साईड जे मशीन असते, जे स्टरलाइज करत असते, ते मशीन सुद्धा नाही. आणि आपल्या जनरल हॉस्पिटलमध्ये संबंधित सुद्धा प्रश्न विचारा. नाही, जे इथं दिलेलं आहे त्याच्यावरच उत्तर विचारतोय. आणि ज्या प्रकारे या स्टरलाइज केला जातो, ते स्टरलाइज मशीन आपल्याकडे अवेलेबल नाही, त्याच्यामुळे सर्वात जास्त इन्फेक्शन होणे जास्त चान्सेस आहेत. तर मी म्हणेन की आपल्या पुणे जिल्हा रुग्णालयामध्ये हे ETO मशीन आणि स्टरलाइज मशीन अवेलेबल करून देणार आहात का, हे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. नाही प्रश्न अध्यक्ष महोदय, त्याचा आता विचार, आपण सिनियर सदस्य आहात, त्या नवीन सदस्याला खातं माहित नाहीये, पण ते मंत्री सांगतील ना. आपण कशाला सांगताय? मंत्री आहे ना बाबा, मंत्री सांगायला आहे ना. मंत्री सांगतील ना. तुमचं आरोग्य आणि आपल्याशी निगडीत तो विषय आहे. त्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. सर्जिकल मशीन जे आहे ते आता मध्यंतरी घडलेल्या घटनेत त्या ठिकाणी ते सापडलेलं नव्हतं किंवा ते बंद अवस्थेत होतं. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्याची नित्यांत गरज आहे. तर तसं मशीन घेण्याच्या संदर्भात आरोग्य विभागानं ती ठिकाणी ती कार्यवाही करावी. चला जितेंद्र आव्हाड. अतिशय महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेचा विषय असलेला फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनवरती हा प्रश्न आहे. पहिल्यांदा सगळ्यांना संधी आहे. मला या खात्याला महाराष्ट्रावर चर्चेत आणणारे माननीय आयुक्त तुकाराम मुंडे यांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं की महाराष्ट्राला कॅन्सरनी घेणारे जे कोणी लोक आहेत त्यांना रिंगणात आणणारा हा माणूस आज तुमच्या कार्यालयात, तेव्हा त्याची काळजी घ्या. आणि तुमचंही अभिनंदन करतो की तुम्ही अजून त्याच्या बदल्यांसाठी फाईल घेऊन मंत्रालयात जात नाही. असं म्हणजे आजपर्यंत ते कानावर आलं नाही की तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे प्रश्न विचारायचा नाना, मग आता प्रॉब्लेम. नाही अध्यक्ष महोदय, लोकांची हात वरती आहे ना. अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहित नाही, ड्रग कंपनीज ज्या मुंडेंमुळे कामाला लागल्या आहेत त्यांनी 250 कोटी रुपये जमा केलेत फक्त मुंडेंची बदली करायची म्हणून. सगळे कामा धंद्याला लागलेत. हे सगळे लॉबीज आहेत, इंटरनॅशनल ड्रग लॉबी कामाला लागली आहे. अध्यक्ष 250 कोटी रुपये तयार केलेत, 250 कोटी रुपये. मला तर वाटतं ह्यांचा राजीनामा पडायचा जर हे जास्त म्हणजे आता मला आतमधल्या काय माहिती आहे पण ते मी याच्यात नाही आणू शकत. अध्यक्ष महोदय, तांदळामध्ये होणारी भेसळ कशात भेसळ होत नाहीये? दुधात होणारी भेसळ, माव्यात होणारी भेसळ. नाही प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, हे सगळं व्हेरिफिकेशन, ह्याचं सगळं व्हेरिफिकेशन करायला, हे सगळं क्वालिटी अनालिसिस करायला यांच्याकडे लॅबच नाही हो साहेब, लॅबच नाही आहेत. झालं ना आता, त्याचे उत्तर झाले ना, एकदा झाले, दोनदा झाले, अध्यक्ष महोदय,
लोक सुटतात कसे काय? यांचे अधिकारी पैसे घेतात, जाऊन सांगतात की सेटलमेंट करा, जे काय होईल ते. लॅबमधनं रिपोर्ट फेल होईल. लॅबमधनं रिपोर्ट फेल होऊन येतो, मॅटर बंद का पैसा मिळता है. अध्यक्ष महोदय, आम्हाला या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राला न्याय द्यायचा आहे. अध्यक्ष महोदय, एवढं मोठं डिपार्टमेंट आणि आजपर्यंत भातकळकर साहेबांसारख्या माणसाने. प्रशांत बम विचारा तुम्ही. आता प्रश्न नाही, आम्हाला हे सांगा की संधी देणार नाही. मी प्रश्न विचारणार नाही तर संधी देणार नाही. तुम्ही लॅबोरेटरीज फायनल चांगल्या कधी सुरू करणार ते सांगा. त्या अद्ययावत कधी करणार? किती कालावधीमध्ये लॅबोरेटरीज कामाला लागणार? कुठे कुठे नव्या लॅबोरेटरीज उघडणार? आणि एवढे दिवस या लॅबोरेटरीज उघडल्या नाहीत, त्यांच्या मशिनरीज चेंज झाल्या नाहीत, याची जबाबदारी तुम्ही कोणावर टाकणार? आणि याचा सरकार या लॅबोरेटरीजमधून निघालेल्या रिपोर्टचा व्हाईट पेपर काढणार का? चला मंत्री. आणि तांदुळामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इथे गडचिरोली इथे होणारा भेसळ आणि महाराष्ट्रभर गरिबांना वाटणाऱ्या तांदुळामधनं जाणारे दगड, ह्याच्याबद्दल कारवाई कधी होणार? एवढा स्पेसिफिक प्रश्न आहे. पण तुम्ही खास करून साहेब आम्हाला तुमच्या लॅबोरेटरीज बद्दल सांगा. जिरवळ साहेब, स्वतःचा खिस्सा वगैरे व्यवस्थित सांभाळून ठेवा, कापला जाणार आहे. चला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सगळ्या सदस्यांना संधी मिळेल. ज्यांनी शेवटपर्यंत हात वरती केला असेल त्याला आपण सांगतात ते मी वारंवार तेच सांगत आलो. सगळ्यांना देणार. परंतु आता ज्या सगळ्यांना देणार. शेवटपर्यंत थांबा. पुणा, नाशिक आणि नागपूर हे तसं किरकोळ कामं बाकी आहेत. ती एक 6 महिन्याच्या आत त्या ठिकाणी कंप्लीट केली जातील, कदाचित 3 महिन्याच्या आत. प्रायव्हेटायझेशन मध्ये तुम्ही बसा प्लीज. 22 याच्यात आपण 22 यांचा एमओयू केलेला आहे. बसा. त्यांची कार्यवाही लगेच सुरू होईल आणि त्यानंतर यवतमाळ, रायगड, पेन असे ज्या काय आहेत त्याची जागा मिळवण्याच्या संदर्भातली कार्यवाही चालू आहे. चला. मुंडे साहेबांची बदली होणार नाही याच्यासाठी आपण सगळं सभागृह तुमच्या बरोबर आम्ही आहोत. चला. प्रशांत बम. महोदय, आता बऱ्याच प्रश्नामध्ये माननीय मंत्री महोदय आपण उत्तरात सांगितलं की सॅम्पल जे समजा आता पाडवी साहेबांनी विचारलं, बऱ्याच जणांनी विचारलं, आणि तुम्ही सांगितलं की बाबा त्या टेस्ट बरोबर आल्या नाही, जे काही भेसळीचे प्रकार होते वगैरे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, तुम्हालाही माहिती आहे तुमच्या खात्यामध्ये इंगवले नावाचा जो अधिकारी आहे ना, तो प्रचंड करप्टेड. त्यांनी सगळे सॅम्पल बदलण्याचा धंदा लावला होता सगळा आल्याचा. इतकंच नाही, कित्येक वेळेला अध्यक्ष महोदय ह्या अधिकाऱ्यांनी काय केलं माहिती आहे? हायकोर्टामध्ये काय उत्तर दिलं? आपल्या राज्यामध्ये गुटखा विक्रीला बंदी आहेच, बनवल्याला पण बंदी आहे. ह्या महाशयाने काय केलं? इथं बनवलेलं आहे, मी एस्कॉर्ट्स देतो म्हणे सरकारचा आणि दुसऱ्या राज्यात पाठवतो जिथे गुटखा चालू आहे. हे असले अधिकारी. म्हणून माझा स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. हा एक प्रश्न आणि आणखी एक प्रश्न आहे. हा इंगवले नावाचा जो अधिकारी आहे, खरं म्हणजे का हो अध्यक्ष महोदय, एक अधिकारी महोदय आल्यानंतर राज्यामध्ये हे सगळं भेटतं आणि ते 100% सक्सेस होतं. काही अधिकाऱ्यांनी चिल्लूभर पाण्यामध्ये मेला पाहिजे, काहीच केलं नाही यांनी. आता तुम्ही त्या एक उदाहरण सेट करा. या इंगवले अधिकाऱ्याची तुम्ही संपूर्ण त्याच्या कार्यकाळातली अँटी करप्शनद्वारे चौकशी करणार का? त्याची डी वेगळा विषय आणि अँटी करप्शन वेगळा विषय, ह्या दोन्ही चौकशी तुम्ही त्या अधिकाऱ्यांची करणार का? दुसरं, तुमच्या खात्यामध्ये जे सातत्याने दुर्लक्षित होत आहे अध्यक्ष महोदय, सध्या गल्ल्यात शहरात मेन ह्याच्यामध्ये परवानग्या नसताना नॉनव्हेज असं लटकवून, बकऱ्या असं लटकवून अध्यक्ष महोदय खुलेआम विक्री होतात. त्याची तुमच्याकडनं परवानगी घेतल्याशिवाय त्याला विक्री होता येत नाही. तुमचं आणि आरोग्य डिपार्टमेंट या दोघांचे अधिकारी मिळून किमान माझा मतदारसंघ जो तिथून सुरुवात करा, गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये येत्या 8 दिवसात ज्या विना परवानग्या असे जे नॉनव्हेज लटकवून विक्री करत असतील त्यांच्यावर तुम्ही कार्यवाही करून ते बंद करणार का? चला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्या अधिकाऱ्याच्या संदर्भात या ठिकाणी त्यांनी सांगितलं केलं, त्यांची माहिती घेऊन निश्चित त्यांच्यावर त्या पद्धतीचं अरे बाबा माहिती घेऊन त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. त्याचप्रमाणे जे
जे काही ओपन मांस विक्री होते त्याच्यासाठी आरोग्य विभागानं आम्ही दोघं मिळून पंधरा दिवसाच्या दरम्यान किंवा 8 दिवसात सुद्धा लगेच कार्यवाही सुरू करायला काही अडचण येणार नाही. धन्यवाद. रईस शेख चला. अध्यक्ष महोदय, मेरे शहर में अभी हाल ही में फूड पॉइजनिंग होके 120 लोग जो है हॉस्पिटल में गए. अध्यक्ष महोदय, मेरा स्पेसिफिक क्वेश्चन है कि ईटिंग हाउस लाइसेंस देने के लिए आप लोग 1.5 करोड़ रुपए के नीचे जिसका टर्नओवर है उसको कहते हो कि आपको सिर्फ रजिस्टर करना है, और 1.5 करोड़ के ऊपर है उसको कहते हैं लाइसेंस देना है. मुंबई में हर ईटिंग हाउस को प्रॉपर लाइसेंस दिया जाता है. मेरा स्पेसिफिक क्वेश्चन है, क्या एमएमआर रीजन के अंदर आप ईटिंग हाउस या जो जैसे पता है कि नॉनवेज बेचना वगैरह उनके लिए एसओपी बनाओगे क्या? क्योंकि आज फूड पॉइजनिंग मेरे सिटी में हुई है. दूसरा मेरा क्वेश्चन है कि आप चेकिंग क्या करते हो? अभी स्टाफ नहीं है, गाड़ी नहीं है, लैब नहीं है, लेकिन आप कंप्लेन बेस्ड चेकिंग करते हो. रैंडम चेकिंग आपको करना चाहिए ताकि पता चले कि ये लाइसेंस बेस्ड है कि नहीं, हाइजीन है कि नहीं. सबसे बड़ा मुद्दा अध्यक्ष महोदय है एक्सपायरी डेट का प्रोडक्ट. आज मैं बहुत जिम्मेदारी से बोल रहा हूं, एफडीए की एक रेट भिवंडी में चालू है, इस वक्त चालू है, और अमेजॉन कंपनी का ही एक ऑफिशियल उसने एक गोडाउन खोल के एक्सपायर प्रोडक्ट बेचता है. वो मेरा सवाल आपसे है कि एक्सपायर्ड प्रोडक्ट को डिस्ट्रॉय करने का जवाबदारी आपने दिया है सेलर को. जैसे कोई ऑनलाइन सिस्टम बनाना पड़ेगा कि इसने डिस्ट्रॉय कहाँ किया. पूरे एमएमआर में डंपिंग ग्राउंड नहीं है, लेकिन आपके डिपार्टमेंट ने ना 25 ऐसे सर्टिफिकेट एक्सेप्ट करते कि इसने डिस्ट्रॉय किया. आज लोग की जान से आपका डिपार्टमेंट खेल रहा है ये एक्सपायर्ड डेट के प्रोडक्ट में. मेरा स्पेसिफिक क्वेश्चन है कि क्या आप एक्सपायर्ड लेबल जो होता है, प्रोडक्ट होता है, उसके डिस्ट्रॉय करने के लिए कोई एसओपी बनाओगे क्या? और ये एक्सपायर्ड जो प्रोडक्ट बिक रहे उस पर आप अंकुश कैसे लगाओगे? क्या आप भिवंडी शहर में और ग्रामीण में टास्क फोर्स बनाओगे क्या? अभी जितेंद्र वाड़ जी और मैं गुटखे के बारे में कहते इतना चिल्लाते, बहुत जवाबदारी से अध्यक्ष महोदय कह रहा हूं, जब भी भिवंडी में गुटखा पकड़ा जाता है आपके डिपार्टमेंट से फोन आता है छोड़ने के लिए, आपके डिपार्टमेंट से फोन आता है. मैं नाम लूं क्या अभी? अध्यक्ष महोदय, मेरा क्वेश्चन है कि गुटखे के लिए भिवंडी ट्रांजिट पॉइंट है. सम्मान्य अध्यक्ष महोदय सुनिए ये बात को. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गुटखे के ऊपर जब मैंने मुद्दा उठाया, सम्मान्य मुख्यमंत्री जी ने यहां पर कहा कि भिवंडी में गुटखा बंद दूंगा. 4 दिन बंद हुआ, 5वें दिन चालू हुआ और आमदार बदनाम हुआ. क्या आप गुटखे के लिए जो ट्रांजिट के अंदर वहां पर चलिए लास्ट क्वेश्चन, उस पर कार्रवाई करेंगे क्या? स्पेसिफिक प्रश्न है. चला, इतने ही स्पेसिफिक क्वेश्चन है. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साहेबांनी जे काही सांगितलं, हॉटेल करता एसओपी बनवणार का? थोड्याच म्हणजे लवकरात लवकर, अगदी लवकरात, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त लवकर जवळपास सगळं रेडी झालेलं आहे. एसओपी तात्काळ लागू करण्यात येईल. चला चला बोला. देतो रे बाबा. अध्यक्ष महोदय, आता रोज नवीन हात वरती चाललेत, काय करणार? अध्यक्ष महोदय, होत नाही ना. चला मंत्री महोदयांना जल्दी जल्दी. एक्सपायरी डेटचा प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. लवकरात लवकर निर्णय लावतो. बघा अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मंत्री महोदय, मागच्या वेळेस पण अध्यक्ष महोदय लक्षवेधी झाली होती. लक्षवेधीमध्ये माझ्या मतदारसंघात भोसे गावात त्या ठिकाणी दूध भेसळ सापडली. त्या दूध भेसळच्या ठिकाणी मेलामाइन सारखं केमिकल वापरलं जातं. 1.5 कोटी लिटर दूध तयार होईल इतकं केमिकल सापडलं होतं. त्या लोकांना मकोका लावणार असं सभागृहात आपण आश्वासन दिलं होतं. आता आयुक्त आलेले मुंडे साहेब पण म्हणले मकोका लावणार, परंतु आपली बैठक झाली होती अजितदादांच्या उपस्थितीत, त्यावेळेस कायद्यातच तरतूद नाही मकोका लावायची. त्यामुळं आपण सभागृह त्याला मकोका लावण्यासाठी कायदा करणार का? त्याच्याबरोबर प्रशांत कुचेकर नावाचा अधिकारी आहे, जो हा महाराष्ट्रातला सगळा गुटखा चालवतो, तुमचा अधिकारी आहे, जो महाराष्ट्रात सगळ्याकडनं हप्ते घेतो. आमच्या इथं अध्यक्ष महोदय 22 गाव आहे. 22 गावामध्ये गुटखा पकडला. ते पकडायला त्या मॅडम आल्या होत्या पाटील, त्यांच्या गाडीला गाडी डॅश मारली आणि त्यांच्या त्याला धोका झाला होता. त्याच्यामध्ये गुन्हा कुणावर झाला? फक्त त्या पिकअपच्या ड्रायव्हरवर.
आणि मग आशु गुप्ता नावाचा जो महाराष्ट्र चालवतो हेड आहे, आता आम्ही सभागृहात नावं सांगतोय, ही नावं यांना माहीत आहेत, कोण कुठला एजंट आहे, कोण कुठं पैसे घेतो, किती घेतो, सगळं माहिती आहे डिपार्टमेंटला, परंतु ती जाणीवपूर्वक का कारवाई केली जात नाही? अध्यक्ष महोदय, स्पेसिफिकच विचारतोय मी. अध्यक्ष महोदय, अशोक इलागे म्हणून अधिकारी आहे यांच्या डिपार्टमेंटचा, 3,42,00,000 रुपये ब्रिझा गाडीमध्ये MH13CK 2111 या गाडीत सापडले, आणि मग तरी देखील त्याच्यावर काय कारवाई केली आपण? फक्त शिस्तभंगाची. मग आज 3,42,00,000 रुपये रोड हँड कॅश सापडली आणि त्याच्यावर आपण कारवाई काय करतोय? तर शिस्तभंगाची. मग नेमकं चाललंय काय? मग तुकाराम मुंडे साहेब आल्यावर मी त्यांना जाऊन स्पेसिफिक ही नावं दिली, माहिती दिली, कारवाई का झाली नाही? मग ही नेमकी, आणि 2 अधिवेशनात अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी मला उत्तर दिलंय आम्ही कारवाई करू, परंतु कारवाई झाली नाही. मोकोका लावण्यासाठी कायदा आणणार का? या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का? आणि ह्याचे मुख्य सूत्रधार जे चालवतात त्यांचे वरती गुन्हे दाखल होणार का? ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होऊन चालणार नाही. ह्याच्या मागचे नेमके मूळ सूत्रधार त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का? अध्यक्ष महोदय, मोकोका लावण्याच्या संदर्भात मध्यंतरी मीच सांगितलं होतं का मोकोका लावू. मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरमध्ये मान्य केलं होतं का मोकोकाच्या बाबतीत अभ्यास करून आणि तशी कार्यवाही केली जाईल. तर आता त्याची सिद्धार्थ शिरोळे आता त्याची पूर्ण कार्यवाही कंप्लीट झालेली आहे. विधी अध्यक्ष महोदय आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मोकोका लावला जाईल. अध्यक्ष महोदय, सिद्धार्थ शिरोळे प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, थांब ना, ओ थांबव, आता थांबव, चाला ना, बोलून दे ना. च्या संदर्भात मी ते उत्तर दिलं, पण तोपर्यंत तुम्ही ऐकायलाच तयार नाहीत. चौकशी करून बडतर्फ करण्यात येईल. चला सिद्धार्थ शिरोळे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदय मला स्पेसिफिक एकच प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की पुणे शहरामध्ये FDAचं एक स्वतंत्र हक्काचं कार्यालय असावं अशी मागणी अनेक संस्थांनी केली आहे. रिक्त पदेही तातडीने भरली. पुणे एक महत्वाचं शहर आहे साहेब, आणि ज्या पद्धतीने साहेब क्राईमचं नेचर एकंदरीत बदलते, आधी दरोडे पडायचे, आता ह्या ऑनलाईन झाले, तसंच हा जो क्षेत्र आहे हा आता अतिशय अनऑर्गनाइज व्हायला लागलाय आणि तो थेट आरोग्याशी संबंधित आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की पुणे शहरासाठी आपण एक स्वतंत्र FDAचं हक्काचं कार्यालय करणार का, अशी आपण ह्याच्याबद्दल आपण खुलासा करावा. पुण्यासहित नाशिक असेल, नागपूरला कार्यालय आहे पण नाशिकला कार्यालय नाही, अशी अनेक जिल्ह्यांमध्ये कार्यालय नाहीत, तर सगळ्या ठिकाणी कार्यालय बांधण्याच्या संदर्भातलं प्लॅनिंग माझं झालेलं आहे. चला सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, किती लांब चालवायची? नाही, खरं तर हा संपूर्ण नाही होते. खरं तर हा संपूर्ण राज्यातला कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न आहे आणि यामध्ये सर्व सन्मान्य सदस्य सहभागी होऊन आपल्या आपल्या मतदारसंघातले किंवा आपल्या भागातले प्रश्न मांडतायत. मी देखील अध्यक्ष महोदय, पुणे जिल्हा किंवा माझ्या मतदारसंघातील अनेक नागरिक, पर्यटक, स्थानिक आणि विशेष करून नोकरदार वर्ग असेल, सर्वसामान्य कुटुंबातले नागरिक असतील, पर्यटक असतील, अशा देखील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम हे वेगवेगळ्या खाद्यपदार्थाच्या माध्यमातून केलं जातं. आणि अध्यक्ष महोदय, मगाशी सन्मान्य सदस्य जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी उल्लेख केला की जे ह्या खात्याचे मंत्री म्हणून काम पाहत आहेत ते आदरणीय नरहरी झिरवळ साहेब आणि त्या खात्याचे सेक्रेटरी म्हणून काम पाहणारे तुकारामजी मुंडे साहेब, ह्या दोघांनी एकत्रितपणाने विचार केला आणि चांगलं काम करायचा निर्णय केला. म्हणूनच या सगळ्या कारवाया आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रश्न विचारा आता. आणि लक्षवेधी 45 मिनिटं झाली आहे. प्रमुख महत्वाच्या मुद्द्यावरती येतो अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारा की ज्या अधिकाऱ्यांची बदली होणार का, बदली केली जाईल का, आणि त्याकरता काही कोट्या रुपये गोळा केले जात आहेत, हा आरोप आहे की प्रत्यक्षात काय आम्हाला माहित नाही. परंतु यामध्ये अध्यक्ष महोदय एक मिनिट हा आरोप आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आदरणीय सुनित्रा वहिनी आमच्या नेत्या आहेत
आमच्या पक्षाकडे हे खातं आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी दिलेले, या खात्याची जबाबदारी जोपर्यंत आमच्या पक्षाकडे आहे तोपर्यंत तुकारामजी मुंडे आमच्या खात्यामध्ये प्रमुख म्हणून काम करतील हे सांगितलं. माझा स्पेसिफिक प्रश्न आता पुढे असा आहे की अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी आपण कारवाई करतो, ज्या व्यक्तीवरती कारवाई करतो किंवा ज्या ठिकाणी ज्या जागेवरती कारवाई करतो, ज्या ठिकाणी असे अवैध धंदे असतात, त्या जागा मालक, तो दुकानदार किंवा जो विक्रेता आहे यावरती एकदा कारवाई केल्यावरती दुसऱ्यांदा परत जर सापडला, तिसऱ्यांदा सापडला, चौथ्यांदा सापडला तर आपण काय कशा पद्धतीनं कारवाई करणार हे आम्हाला स्पेसिफिक उत्तर पाहिजे. त्याचं असलेलं जे काही लायसन्स असेल, ज्या परवानग्या असतील त्या कायमस्वरूपीच्या बंद केल्या जातील. चला पुढे लक्षवेधी क्रमांक 3 मोहन मते, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, पालघर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या 3 वर्षीय बालकाचा आतिक आशिष खान उपचारादरम्यान रस्त्यातच दुर्दैवी मृत्यू झाल्याची ही घटना दिनांक 9 जून 2026 रोजी घडली असते. बिडको औद्योगिक वसाहतीतील भरपाडवाडा येथे खेळताना या मुलाच्या पायाला काहीतरी चावल्याने त्याने त्याच्या आईला सांगितले असणे. त्यामुळे पालकांनी त्याच्या तातडीने पालघरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असणे. तिथे उपस्थित असलेल्या महिला डॉक्टरकडून त्याच्या पायावरील 2 जखमा पाहून इंजेक्शन आणि सलाईन लावून उपचार सुरू करण्यात येणे. काही वेळातच संबंधित मुलाची प्रकृती झपाट्याने खालवणे. मात्र पालघर ग्रामीण रुग्णालयात ICU आणि तज्ज्ञ डॉक्टरांची सुविधा नसल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी त्वरित अन्यत्र हलवण्याचा सल्ला देण्यात येणे. त्यानुसार पुढील रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असतानाच रस्त्यात या मुलाचा मृत्यू होणे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात पालघरमध्ये घडलेली, आदिवासी जिल्ह्यात घडलेली ही घटना आहे. माझं शास्त्रास एवढंच म्हणणं आहे की संबंधित बालकाची प्रकृती गंभीर झाल्यानंतर त्याला अन्य रुग्णालयात नेण्याची हलवण्याची वेळ का आली? आवश्यक उपचार सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध नव्हत्या काय? प्रश्न 1. सर्पदंश, विषारी कीटकदंश किंवा तत्सम आपत्कालीन परिस्थितीत हाताळण्यासाठी आवश्यक औषधे व उपकरणे सर्व ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध नाहीत. याबद्दल ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. तसेच डॉक्टर आणि स्टाफ यांना ट्रेनिंग देणे महत्त्वाचे आहे. या अनुषंगाने शासन काही धोरण आखणार आहे का? प्रश्न क्रमांक 3. पालघरसारख्या आदिवासी बहुल आणि वाढत्या लोकसंख्येच्या जिल्ह्यात जिल्हा रुग्णालय, अतिदक्षता विभाग, बालरोग, ICU आणि ट्रॉमा केअर सेंटर तातडीने सुरू करण्यासाठी शासन कोणती ठोस व कालमर्यादित कारवाई करणार आहे? अध्यक्ष महोदय, मला पालघर जिल्हा सोडून अन्य आदिवासी जिल्हे असतील, विदर्भातले असतील, जे ग्रामीण जिल्हे आहे, त्या ग्रामीण जिल्ह्यात अशा प्रकारे ट्रॉमा सेंटर उघडून काही झालं, सर्पदंश झाला, श्वानदंश झालं, काय झालं, त्या रुग्णास म्हणजे त्याच वेळेस त्याची ट्रीटमेंट कशी देता येईल या दृष्टीनं त्या जे डॉक्टर आहेत त्यांना ट्रेनिंग देणं आवश्यक आहे, नर्सला ट्रेनिंग देणं आवश्यक आहे. आणि या दृष्टीनं शासन कुठली कारवाई करणार एवढं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मोहनजी मते यांनी पालघरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या 3 वर्षीय आतिक आशिष खान या लहान बच्चूच्या मृत्यूबद्दल ज्या पद्धतीची निष्काळजीपणा झाला आणि त्याच्यावरती कोणत्या पद्धतीच्या उपाययोजना भविष्यात करणार अशा पद्धतीचा प्रश्न विचारला आहे. मी आपल्याला सांगतो की या सगळ्या घटनाक्रमामध्ये मगाशी त्यांनी सुद्धा सांगितलं त्याच्यामधल्या 2-3 गोष्टींची वस्तुस्थिती आहे अशी की पहिल्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं बिडको औद्योगिक वसाहतीमध्ये भरवाडपाडा येथे खेळताना त्या मुलाच्या पायाला काहीतरी चावलं. दुर्दैवानं त्या मुलानं आपल्या आईला सांगितलं, परंतु काय चावलं हे लक्षात न आल्यामुळं आणि प्रत्यक्ष दवाखान्यात यायला सुद्धा उशीर झाल्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये जो काही विलंब झाला तो सुद्धा थोडासा या मृत्यूसाठी कारणीभूत आहे. दुसरा मुद्दा त्याने जो सांगितला तो मात्र महत्त्वाचा आहे की याच्यानंतर आम्ही उपचार केले, त्या उपचारानंतर त्याच्यात उशीर झालेला असल्यामुळं परत प्रायव्हेटमध्ये दाखल केलं. महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जो समाविष्ट असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही याच्याबद्दल उपचार करण्यासाठी सुरुवात केली, पण दुर्दैवानं त्या मुलाचा मृत्यू झाला. या सगळ्या घटनाक्रमामध्ये ज्या पद्धतीचा उशीर पेशंटला ॲडमिट करण्यामध्ये झाला आणि त्यानंतर उपचार करण्यामध्ये झाला त्याच्यामुळं सुद्धा मृत्यू झाला. तरीसुद्धा सन्मान्य मोहन मते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अशा घटनाक्रमांमध्ये तात्काळ उपाययोजना करण्यामध्ये सुद्धा जे काही एक्सपर्ट डॉक्टर असतील त्यांनी जे काही
अधिक चांगल्या पद्धतीच्या सगळ्या वैद्यकीय सेवा द्यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू. विशेषतः त्याच्यासाठी सगळे स्पेशालिस्ट प्रत्येक आरएचमध्ये देण्याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण मोहीम आम्ही घेतली आहे आणि त्याचा पुढच्या 15 ते महिन्याभरामध्ये प्रत्यक्षामध्ये संपूर्ण हॉस्पिटल्समध्ये त्याचा उपयोग होईल. दुसरा मुद्दा त्याने आणखीन मांडला की ज्याच्यामध्ये जी विशेषतः पालघर जिल्ह्यामध्ये जी 2 हॉस्पिटल मोठे आहेत आणि त्या मोठ्या हॉस्पिटलची कामं व्हावी, तिथं सगळे एक्सपर्ट्स उपलब्ध व्हावेत आणि त्यासाठी सातत्यानं पालघर जिल्ह्यातले सगळेच लोकप्रतिनिधी, सन्मान्य आमदार आणि माजी खासदार साहेबसुद्धा सातत्याने इथं उपस्थित आहेत. इतरही अन्य सर्व मान्यवर सातत्यानं पाठलाग करतात. त्याच्यामधलं 200 कॉटचं पालघरचं हॉस्पिटल आणि त्याचबरोबर आपल्या ट्रॉमा केअर सेंटर आमचं युनिट मनोरचं, या दोन्ही कामं गतीनं व्हावीत अशा पद्धतीचा सगळ्याच लोकप्रतिनिधींचा प्रयत्न किंवा सातत्यानं पाठलाग सुरू आहे. त्यासाठी आवश्यक निधी, त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफ, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या यंत्रणा आम्ही उपलब्ध केलेत. पुढच्या 15 जुलैपर्यंत पालघरचं हॉस्पिटल आणि मनोरचं हॉस्पिटल 15 ऑगस्टपर्यंत आम्ही हे संपूर्ण पूर्ण करून पालघर जिल्ह्यातल्या वैद्यकीय सेवा सर्व सेवांसहित आम्ही उपलब्ध करून देतो. राजेंद्र गावित. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम आरोग्यमंत्र्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की वेळोवेळी आमच्या मागच्या अधिवेशनमध्ये सुद्धा हा मी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यावेळेस त्यांनी पालघरला ट्रॉमा केअर सेंटर आणि पालघरचं NRHMच्या माध्यमातून होणारं सिव्हिल हॉस्पिटल या बाबतीमध्ये त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती. त्याला लागणारा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. हे जरी खरं असलं परंतु महाराष्ट्रामध्ये पालघर म्हणजे जव्हार आणि मोखाडा आणि तलासरी आणि पालघरचा पूर्वपट्टा, वसईच्या पूर्वपट्टा या ठिकाणी अजूनही आदिवासी बांधवांचं कुपोषण हे मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यातील मॅम आणि श्याम याचे कमी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जरी कमी झालेलं असलं पण तरीसुद्धा या ठिकाणी पालघरच्या हा जो बालक आहे आतिश आशिक खान, या ठिकाणी त्याला काहीतरी चावल्याने त्या ठिकाणी पालकाने त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्या ठिकाणी त्याचा योग्य प्रकारे त्या ठिकाणी उपचार केला गेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचे त्या ठिकाणी ICU वगैरे उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी त्या बालकाचा काही कालांतराने त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला आणि अन्य खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याला त्या ठिकाणी वर्ग करण्यात आलं. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की या ठिकाणी सरकारच्या उत्तरामध्ये आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे की अद्याप ही पूर्ण क्षमतेने ICU व ट्रॉमा केअर सेंटर हे उपलब्ध नाहीत आणि म्हणून 2016 पासून मंजुरी मिळूनही गेल्या 10 वर्षापर्यंत या ठिकाणी ही सुविधा का प्राप्त त्या ठिकाणी झाली नाही आणि त्या ठिकाणी त्याला सरकारच्या उत्तरानुसार रुग्णालय, खाजगी रुग्णालय त्या ठिकाणी त्याला हलवण्यात आलं. जिल्हा रुग्णालयात ICU असते तर त्या बालकाचा कदाचित त्या ठिकाणी प्राण वाचू शकला असता. आणि तिसरा प्रश्न माझा आहे की मेडिकल ऑक्सिजन प्लांटसाठी त्या ठिकाणी साहेब मंत्री महोदय त्या ठिकाणी 5 कोटीची प्रशासकीय त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळाली आहे परंतु अजूनही त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी आपलं मेडिकल ऑक्सिजन प्लांटच्या त्या ठिकाणी ते उभारलं गेलं नाही. 382 पदं त्या ठिकाणी रिक्त आहेत. आजच्या घडीला त्या ठिकाणी डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर, नर्स इत्यादी तंत्रज्ञानाची त्या ठिकाणी जागा रिक्त आहे. त्या कधीपर्यंत त्या ठिकाणी आपण भरू शकाल. आणि चौथा प्रश्न माझा आहे की जे ट्रॉमा केअर सेंटर आहे हे ट्रॉमा केअर सेंटर 2016 पासून त्या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. आपण निधीही उपलब्ध केलेला आहे परंतु ठेकेदाराच्या त्या ठिकाणी निष्काळजीपणामुळे किंवा त्याच्यात काही त्रुटी असल्यामुळे अजूनही ते हॉस्पिटल त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. तर अशा ठेकेदारावरती आपण त्या ठिकाणी ॲक्शन घेणार आहात का? अशा प्रकारचे माझे स्पेसिफिक 4 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गावित साहेबांनी जो प्रश्न विचारला, खरं तर या प्रश्नापेक्षा सुद्धा सातत्यानं त्यांचा पाठलाग सुरू असतो. त्यांच्याच आग्रहामुळे मी या दोन्ही हॉस्पिटलला भेट दिली आणि त्याच्यानंतर मला सुद्धा मंत्री म्हणून बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या आणि मग त्यानंतर आपला प्रयत्न होता त्याप्रमाणे निधीची मान्यता दिली, निधी ज्याला आवश्यक होता त्याची मान्यता दिली आणि 1 मे हा टार्गेट दिला होता. पण त्यांना 1 मेचा आता 15 ऑगस्ट आपण करतोय. आपले प्रयत्न पाठलाग अनेक वर्षाच्या सगळ्या चिकाटीनंतर पालघरला दोन्ही सुविधा म्हणजे एका बाजूला जिल्ह्याचं रुग्णालय जे आपल्याला पाहिजे ते हॉस्पिटलसुद्धा आणि ट्रॉमा केअर युनिटसुद्धा या दोन्ही गोष्टी आपण वेळेत पूर्ण करतोय.
त्या वेळेत पूर्ण करत असताना आपण सांगितलेला दुसरा मुद्दा की 5 कोटी रुपयाचं जे काही निधी एकूण मंजूर आहे पण प्रत्यक्षात त्याच्याबद्दलची कारवाई झाली नाही. प्रत्यक्षात याच्याबद्दलची माहिती मी घेतो कारण माझ्यासमोर नाही ती माहिती, पण पैसे मंजूर असतील तर तात्काळ काम व्हायलाच पाहिजेत, नो प्रॉब्लेम. मी माहिती घेतो, तात्काळ त्याच्याबद्दलची सुद्धा कारवाई करतो. आणि तिसरं आपण सांगितलं की काम सुरू होत असताना विशेषतः माझी सगळीच आमदार महोदयांना विनंती आहे की बऱ्याच वेळा असं होतं की काम मंजूर होते परंतु आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. काम क्वालिटीचं व्हायला पाहिजे, वेळेत व्हायला पाहिजे, आवश्यक तो निधी मिळायला पाहिजे. निधीसाठी तुम्ही आमच्याकडे पाठलाग करा आणि वेळेत पूर्ण करण्यासाठी आपण पुढे जाऊया. बऱ्याच वेळा आपलं थोडंसं दुर्लक्ष झालं की काय होतंय ते तुम्ही आणि मी बघितलंय. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये वेळेत दर्जेदार काम होण्यासाठी आमचा आग्रह आहे. जर अशा पद्धतीच्या कुठं उशीर होत असेल, तक्रारी असतील तर निश्चितपणे त्याच्या आम्हाला निदर्शनास आणून द्या. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी राजू तोडसम शेवटला स्पेसिफिक बोलते. मंत्री महोदयांनी उत्तर देत असताना ग्रामीण रुग्णालय व मनोर ह्याबद्दलची माहिती दिलेली आहे. पण माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की त्या मुलाला मोठा कट लागला होता स्नेक बाईटमुळे, तर तो फुडसं किंवा जहरी नाग ह्याचाच बाईट होता हे असताना तिकडे डॉक्टर होत्या, त्यांच्या लक्षात का आलं नाही? त्यांनी त्याच वेळेला स्नेक बाईटचं इंजेक्शन दिलं असतं तर हा मुलगा वाचला असता. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये समजा गडचिंचला आणि त्या भागातून जर ग्रामीण रुग्णालयाला यायचं असेल तर 23 किलोमीटरचं अंतर आहे. आपल्या जेवढ्या PSC आहेत ह्या PSC मध्ये तुम्ही स्नेक बाईटचे इंजेक्शन ठेवणार का? विंचू चावण्याचे इंजेक्शन ठेवणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की जे निवासी डॉक्टर आहेत हे निवासी डॉक्टर हॉस्पिटलला राहत नाही, ह्याची तुम्ही चौकशी करणार का? आणि राहत नसतील त्यांच्यावर कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, त्या मुलाला जी जखम होती तो साधारण गरीब आदिवासी माणूस वयोवृद्ध असेल त्यांनी सुद्धा सांगितलं असतं की त्याला नागाने चावलेलं आहे आणि त्याच वेळेला इंजेक्शन न दिल्यामुळे त्या मुलाचा मृत्यू झालाय. तिकडे असलेल्या डॉक्टरवर तुम्ही चौकशी करून कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मनीषाताई चौधरींनी जो काही मुद्दा मांडला त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं निदान झालं नाही आणि त्यामुळे सुद्धा उशीर झाल्यामुळे दुर्दैवानं त्या मुलाचा मृत्यू झाला. हे खरं आहे की त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं प्रत्यक्ष साप कोणता चावलाय, काय चावलाय हे कळालं नसल्यामुळे सुद्धा उपचारामध्ये विलंब झाला. तिथं मुळात पेशंट आणण्यामध्ये विलंब झाला, त्यानंतरचा घटनाक्रम तिथल्या उपचारांमध्ये विलंब झाला, अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. मी आपल्याला सांगतो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये एका बाजूला त्याला प्रयत्नपूर्वक वाचवण्याचा प्रयत्न डॉक्टरनी केला परंतु दुर्दैवानं त्याला यश आलं नाही आणि त्याचा फटका बसला. एकूणच दुसरा मनीषाताईने जो मुद्दा मांडला तो खूप महत्त्वाचा आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की अशा पद्धतीच्या सगळ्या एकूण होणाऱ्या घटनाक्रमांमध्ये विशेषतः पावसाळी असेल, ग्रामीण भाग, आदिवासी भाग, डोंगरी भाग की जिथं सापांचा, विंचू, बाकीचे सगळे सुद्धा जे काय सगळे एकूण घटनाक्रम होत असतात, या सगळ्या घटनाक्रमांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने एका बाजूला सगळे औषधं, इंजेक्शन्स, लसी उपलब्ध आहेत आणि त्याच्याही पेक्षा एक इनोव्हेशन आम्ही सगळ्यांनी केलं की ज्याचा उपयोग पुढच्या टप्प्यामध्ये सगळ्याच लोकांना होणार आहे की साप चावल्यानंतर कोणत्या पद्धतीचा तो साप आहे कळालं तर प्रत्यक्ष उपचार करायला सोपं जातं आहे. हे नवीन संशोधन होतं. अँटी स्नेक वेनियम नावाची जी काही नवीन अशा पद्धतीची एक इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीची कन्सेप्ट आम्ही घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये काम करतो. पहिल्यांदाच ज्यावेळेला आपण हे सगळं सुरू करू त्यावेळेला प्रत्यक्ष उपचार करण्यासाठी समजा तो विषारी साप असेल तर कशा पद्धतीने उपचार करायला पाहिजे त्यासाठी डॉक्टरला अतिशय चांगल्या पद्धतीनं लाईन ऑफ ॲक्शन घेता येईल. त्यामुळे त्याचा उपयोग चांगला होणार आहे. निश्चितपणाने त्याचा भविष्यकाळामधला एकूणच आपल्या सर्पदंशाच्या प्रक्रियेमध्ये उपयोग होईल. दुसरा मुद्दा आपण मांडलात की ज्याच्यामध्ये आपण असं सांगितलं की निवासी डॉक्टर जर असतील तर त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे. शासकीय नियमाप्रमाणे जो काय प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे जे नियमावली आहेत त्याच्यामध्ये जर कोण अशा पद्धतीनं राहत नसतील तर त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दलच्या सूचना आम्ही देतो. चला आता घेऊया बिल घेऊया. निवेदन आहे ना मंत्र्यांचं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये एका महत्त्वाच्या विषयाचं निवेदन मी आपल्यामार्फत सभागृहासमोर मांडतो आहे. अध्यक्ष महोदय, भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशांतर्गत जे संघर्ष झाले, ज्या चळवळी झाल्या त्यामध्ये सर्वात अभूतपूर्व असा लढा म्हणता येईल तो म्हणजे एकसंघ मराठी भाषिक राज्याच्या निर्मितीसाठी झालेली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. महाराष्ट्रातील सर्वपक्षीय दिग्गज नेते, साहित्यिक, त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनता, कामगार या चळवळीमध्ये प्रत्यक्ष उतरले होते. त्यांच्या भक्कम व सक्रिय सहभागामुळे या चळवळीला प्रचंड धार आली
या चळवळीमध्ये 106 जणांनी हौतात्म्य पत्करले. असंख्य जायबंदी झाले. सारी मराठी भूमी हेलावून गेली होती. संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही देशातील एक ऐतिहासिक घटना म्हणून नोंदवली गेली. या चळवळीमुळे तत्कालीन केंद्र सरकारला 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना करणे भाग पडले. आज वयाची 60 पार केलेल्या पिढीला हा इतिहास ज्ञात असला तरी पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे अतिशय आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या निर्मितीशी निगडीत असलेल्या या साऱ्या चळवळीचा इतिहास देशाला ज्ञात झाला पाहिजे. या चळवळीचे महत्त्व तरुण पिढ्यांना झाले पाहिजे. या हेतूने ज्येष्ठ पत्रकार श्री कुमार कदम यांनी त्यांच्याकडे असलेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीविषयीचा हा महत्त्वाचा दस्तऐवज शासनाने जतन करावा अशी विनंती केली होती. शासनाने ती मान्य करून शासनाच्या याबाबतच्या समितीमार्फत त्याचे परीक्षण व मूल्यांकन करून सांस्कृतिक कार्य विभागाने हा ठेवा आपल्या संग्रहात घेण्याचा निर्णय घेतला आहे. श्री कुमार कदम यांनी पदरमोड करून अतिशय मेहनतीने संयुक्त महाराष्ट्र चळवळीविषयीचा दुर्मिळ ठेवा आपल्या संग्रही जतन केला आहे. त्यामध्ये उदय सामंतजी, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील 150 दुर्मिळ छायाचित्र आहेत. त्यामध्ये भाग घेतलेले नेते, पत्रकार, कार्यकर्त्यांच्या मुलाखती उपलब्ध आहेत. त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या या मुलाखतीची संख्या 35 पेक्षा जास्त असून सुमारे 1258 एवढे मिनिटाचा तो सगळा दस्तावेज आणि मुलाखतीचा आहे. यामध्ये मधु शेट्टे, दिनू रणदिवे, शिरीष पै, श्रीमती अहिल्याताई रांगणेकर, बाबा आढाव, भाई वैद्य, शाहीर लीलाधर हेगडे, ND पाटील, नारायण आठवले, बाळकृष्ण उर्फ बाळ देशपांडे, कमल भागवत, श्रीमती हौसाबाई भगवानराव पाटील, मालिनी तुळपुळे, मृणाल केशव गोरे, डॉक्टर बापूसाहेब काळदाते, आचार्य शांताराम गरुड, दत्ताजी तामाणे, मोहन धारिया, गणेश प्रभाकर प्रधान, प्रभाकर काशीनाथ कुंटे, नागनाथ अण्णा रामचंद्र नायकवडी, कॉम्रेड यशवंत चव्हाण, मधु जोशी, मधुकर पागे, बापूसाहेब पुजारी, बबनराव क्षीरसागर, रामचंद्र अण्णाजी उर्फ रामभाऊ जोशी, गजानन हुद्दार, वसंतराव रंगनाथ होशिंग, ॲडव्होकेट राम महादेव आपटे, परशुराम नंदीहळ्ळी, कॉम्रेड कृष्णा मेणसे, अशोक याळगी, वसंतराव पाटील, नारायणराव तरळे व शाहीर लीलाधर हेगडे अशा अनेक दिग्गज व्यक्तींच्या मुलाखतीचा समावेश आहे. तसेच 2 वुमन्स रिपोर्ट मुंबईमध्ये ज्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात हुतात्मा स्मारक आहे त्या उभारणीसाठी तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक सर्वपक्षीय समितीची स्थापना करण्यात आली होती. त्या समितीच्या बैठकीचे इतिवृत्त व इतर पत्रव्यवहार आदी दस्तावेज समावेश आहे. हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा इतिहास, लढ्यातील प्रसंग त्याचे ऐकताना व वाचताना अंगावर रोमांच उभे राहतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्यात भाग घेतलेल्या या व्यक्तींपैकी आज बऱ्याचशा व्यक्ती हयात नाहीत. त्यामुळे या मुलाखतींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. यास्तव सांस्कृतिक कार्य विभागामार्फत पुराभिलेख संचालनालयातर्फे श्री कुमार कदम यांच्याकडील दुर्मिळ ऐतिहासिक दस्तावेज याचा योग्य सन्मान होईल व योग्य मोबदला देऊन शासनाने आपला संग्राह्य ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. श्री कुमार कदम यांनी शासनाची विनंती मान्य करून हा बहुमोल ठेवा शासनास देण्यास तयारी दाखवली आहे. त्याबद्दल त्यांचे आभार. असे ऐतिहासिक व दुर्मिळ दस्तावेज देशभरातील ज्या अभ्यासकांकडे आणि संग्रहात असतील अशांनी शासनास उपलब्ध करून दिल्यास त्याचेही आम्ही स्वागत करू. भविष्यातही आपले असे ऐतिहासिक दस्तावेज मिळवण्याचे काम करण्यास शासन कटिबद्ध राहील. सांस्कृतिक कार्य विभागाने घेतलेल्या या निर्णयामुळे संशोधक, विद्यार्थी व सामान्य नागरिकांना संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या माहितीचे एक नवीन दालन उपलब्ध होणार आहे. हे निवेदन मी आपल्या माध्यम सभागृहास ठिकाणी मांडतो. शासकीय विधेयक 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 36. चला, 2 मिनिटाचं आहे. हो मांडा. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2026चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2026 मी आपल्या अनुमतीने मांडतो. नाही, 1 मिनिट. आपण 36 नंबरचं घेत आहे तेच म्हणतोय. नाही तसं नाही. 1 मिनिट थांबा. 1 मिनिट. शेलार साहेब, तुमचा 36च आहे ना? मला वाटतं तुमचं 34 असावं. हे 36 मला वाटतं
त्यांना नंबर सांगा आणि चालू करा ना. अध्यक्ष महोदय, हे फक्त विलंबाला परवानगी देण्याचाच विषय आहे आणि मी तुम्ही आपल्या संमतीने ते मांडलंय, आपण विचारात घ्यावी अशी माझी विनंती आहे. द्या 9 नंबर द्या. मी ठरवतो ना कुठचं घ्यायचं ते. चला, विधेयक मांडण्यात आले. आज हे दिसायला साधं बिग सगळं, तरी अनेकांना अडचणी निर्माण होणार आहे. खरं तर 2005 मध्ये या संदर्भातला कायदा करताना आपल्यासमोरची भूमिका काय होती की जे कर्मचारी काम करतात, जे अधिकारी काम करतात, यांना कधीही कोणत्याही क्षणी कोणीही ट्रान्सफर करू नये, मनात येईल त्यांचीही सोय गैरसोय बघितली पाहिजे. खरं तर 1997 मध्ये या संदर्भात नियमावली केली, पण नियम केल्यानंतर असं लक्षात आलं की एखाद्या अधिकाऱ्याच्या मनात आला हा चांगला शर्ट घालून नाही आला तरी ट्रान्सफर करून टाकायची. म्हणून अध्यक्ष महाराज 97 नंतर आपण 2 विषयावर महत्त्वाचा कायदा केला, तो 2005 मध्ये. एक ज्याच्यामध्ये बदलीचं विनियमन केलं आणि दुसरं नसती निपटारा, हे 2 विषय केले. आज मंत्री महोदय ज्या गोष्टीसाठी आले आहे ती त्यामध्ये साधारणतः एप्रिल मे मध्येच बदली करण्याची तरतूद आहे. आता जनगणना असल्याने 30 जून 2026 रोजी पर्यंत आसपास आपल्याला बदल्या करता येईल. अध्यक्ष महाराज, त्यांनाही परिवार आहे, कुटुंब आहे, गाव सोडावं लागतं, ॲडमिशन मिळत नाही. आणि मी माननीय मंत्री महोदयांच्या लक्षात आणून देतो, एवढा हट्ट आग्रह काय शासनाचा. खरं तर जेव्हा ही ट्रान्सफर तुम्ही आता थांबल्या, पुढच्या वर्षी करा, एवढं काय आकाश कोसळताय. आणि तुम्ही तसेही 30% बदली एकूण पदाच्या करू शकता. अध्यक्ष महाराज, हा एक नियम जर तुम्ही आता थांबवला तर राज्याचे 100 कोटी रुपये वाचणार आहे. याचं कारण काय, अ ब क मध्ये आपण जेव्हा ट्रान्सफर करतो, 1 वर्ष तुम्ही नाही केल्या बदल्या, हे जनगणना आहे, हे अगं आपण असं समजू की हे इष्टापत्ती आहे, तुम्ही नाही केल्या बदल्या, 100 कोटी वाचेल अध्यक्ष महाराज. आम्ही 10-10, 5-5 कोटीसाठी मागणी करतो, आम्हाला मिळत नाही आहे. कारण बदलीचा दुसरा नियम आम्ही काय केला अध्यक्ष महाराज, TTA ट्रान्सफर ट्रॅव्हलिंग अलाउन्स हा द्यावा लागतो. तो साधारणतः त्याच्या पगारानुसार 30,000 ते 1,50,000 रुपयापर्यंत आहे. कंपोजिट ट्रान्सफर संमिश्र बदली अनुदान द्यावं लागतं. मग त्याला वैयक्तिक आणि कौटुंबिक प्रवास खर्च द्यावा लागतो, घरगुती सामान वाहतूक खर्च द्यावा लागतो, दैनिक भत्ता व आकस्मिक खर्च द्यावा लागतो. अध्यक्ष महाराज, आता 1 वर्ष समजा जनगणनेमुळे तुम्ही महसूल विभागाच्या, बाकी विभागाच्या बदल्या मॅक्झिमम होऊनच गेल्या, महसूल विभागाच्या बदल्या थांबवल्या, त्याच्यानी काय अडचण येणार अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, यामध्ये आपण मॅट मध्ये कोणी जाऊ नये म्हणून हे बिल आणताय, बाकी काय. तुम्हाला तुमच्या मनासारख्या बदल्या करता याव्या, त्याच्या कुटुंबाचं, मुलांचं, मुलींचं काही झालं तरी चालेल, ते शिकताना सामान्य अधिकारी कर्मचारी जो पापभिरू आहे त्याच्या बदल्यांच्या संदर्भातला हा हट्ट आहे की 30 जूनला आम्हाला अधिकार पाहिजे. आणि दुसरं अध्यक्ष महाराज, एक मी आपल्या गोष्ट लक्षात आणून देतो, खरं तर या कमिटीचा मीही सदस्य होतो. अध्यक्ष महाराज, कायदा तेव्हाही आपण फ्लेक्झिबल केला आहे. एखाद्याची तक्रार असेल, तो बदमाश असेल, पैसे घेतल्याशिवाय काम करत नसेल, तर या कायद्यामध्ये त्याची बदली तर दर महिन्यानी तुम्ही करू शकता. आणि एखादा खूप प्रामाणिक असेल, ज्याचा त्रास तुम्हाला होतो, त्याची बदली तुम्ही करू शकता. आपण तुकाराम मुंडेंच्या बदल्या पाहिल्याच आहे. त्यामुळे या कायद्याने कोणाच्या बदलीमध्ये अडचणी येत नाही. फक्त तुम्हाला भीती काय आहे की 30 जून ही मुदत आता कायद्याच्या चौकटीत एप्रिल मे आहे, आणि मग आपण आता जर बदली केली, मोठ्या प्रमाणावर बदल्या केल्या, तर मॅटमध्ये जाऊ शकतात. हाच भाग आहे. माझी माननीय मंत्री महोदयांना खरंच मनापासून एक विनंती आहे की अध्यक्ष महाराज, की तुम्ही कायदे करताना बदली करायचे अधिकार पाहिजे, पण नसती निपटाराच्या संदर्भात एकही शब्द नाही, त्याच्यामध्ये फेरबदल नाही. भाऊ, हा, हे बिल सुधारणा विधेयक आहे. हो ना, मी सुधारणा विधेयकावर नियम तर आपल्यालाही माहित आहेत.
मी त्याच्यावर सुधारणा विधेयक म्हणजे अमेंडमेंट बिलच्या वेळेला तुम्ही मूळ बिलावरती बोलू शकत नाही. मी मूळ बिलावर बोलतच नाही. मूळ बिल जे आहे ते अध्यक्ष महाराज मी 30 जूनवरच बोलतोय. मी अध्यक्ष महाराज स्पेसिफिक 30 जूनच्या मुदतीबद्दल बोलतोय की तुमचे 100 कोटी वाचेल हे बिल आणण्याची आवश्यकता नाही. नंबर 1. नंबर 2, मूळ बिलामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा बदली करायची आहे ती करण्याचा अधिकार आहे. फक्त स्पेसिफिक कारण सांगावे लागतात. त्या बदलीच्या नसतीवर तुम्हाला लिहावं लागतं. माझा फक्त माननीय मंत्री महोदयांना एवढंच म्हणणं आहे स्पेसिफिक तेवढ्याच मुद्द्यावर. मी नसती निपटाऱ्यावर जात नाही. फक्त मी प्रश्न विचारतोय की तुम्ही हे बिल आणण्याची घाई करता मग नसती निपटाऱ्यावर का नाही आणत अध्यक्ष महाराज? एवढंच विचार. ठीक आहे मंत्री महोदय. नाही अध्यक्ष महाराज पुढचं ती उद्या. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे ठीक आहे की तुम्ही घाईघाईनी किंवा काहीतरी तर्क देऊन हे बिल मंजूर कराल, पण कारण नसताना ज्यांच्या ट्रान्सफर तुम्ही आता कराल त्यांच्या मुलांच्या बद्दुआ घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, खरं तर आशिष शेलारजी हे महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारा एक उत्तम नेता आहे. अध्यक्ष महाराज समंजस, प्रचंड ग्रहणशक्ती असणारा, मैत्री निभवणारा, संवेदनशील आणि बुद्धिमान नेते आहे. त्यांच्या हातून अशी चूक घडू नये असा माझा आग्रह आहे. कदाचित त्यांना सांगितलेलं ते काम नीटपणे करतात त्यामुळे नीट करतील ते, की आता ते म्हणतील की काहीतरी कारणं सांगतील. पण मी पुन्हा सांगतोय की 30 जूनची मर्यादा ही वाढवण्याची आवश्यकता नाही. जनगणना कर्मचारी म्हणून ते काम जनगणनेमध्ये करताय आणि तुम्हाला एखाद्याला स्पेसिफिक ट्रान्सफर करायची असेल तर करता येते. सामूहिक ट्रान्सफर करून त्यापेक्षा 100 कोटी जे वाचतील त्यापैकी 10% आमच्या मतदारसंघात विकासासाठी द्या. पैसे नाही असं एकीकडे म्हणतो आणि दुसरीकडे बदल्यांवर 100 कोटी रुपये आपण TTA खर्च करतो आहे, कारण यामध्ये हे पैसे वाचवावे. आणि मग विश्वास आहे की आशिष शेलारजींना या दृष्टीने माझी शुभकामना आहे की कधी कधी धैर्याने काम करायचं असते, धैर्याने ते काम करतील. जय भवानी जय शिवाजीचा मंत्र स्वतःच्या मनात पुटपुटूट ते काम करतील असा मग विश्वास आहे. पण या संदर्भात हे बिल मागे घ्यावं. यामध्ये काही सन्मान सरकारने मागे घेतलं म्हणजे आता काहीतरी अडचणी येतात असं नाही. आपण 30 जूनच्या मुदतीबद्दल हट्ट करू नका. नाहीतर ठीक आहे, चांदोबा आपण वाचत होतो विक्रमादित्य आणि वेताळच्या कथेनंतरही काही लोक हट्ट सोडतच नाही. तसं असेल तर माझी अडचण नाही. पण या बिलाच्या संदर्भात माझी आग्रहाची सूचना आहे की त्या छोट्या छोट्या शाळेत शिकणाऱ्या मुलांची बद्दुआ घेऊ नये. महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी आपली भूमिका आणि प्रश्न या ठिकाणी मांडले. सुधीरभाऊंना मी सांगू इच्छितो, आई भवानीची शपथ घेऊन सांगतो, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या आदर्शावर चालण्याचा प्रण आपण सगळ्यांनी घेतलाय ती भूमिका घेऊन सांगतो की कुठलंही या विधेयकामध्ये अट्टाहास, अडेल टप्पूपणा हा त्या बिलाचा भाग नाही. आणि सुधीर भाऊंनी माझं वर्णन इतकं चांगलं केलं, सत्यस्थितीचं वर्णन केल्यामुळे मलाही तुमच्या सत्यस्थिती आणि तुमच्या स्वभावाचं वर्णन करणं हे अभिप्रेत आहे. सदाचारी, सद्गुणी, वक्तशीर, उत्कृष्ट वक्ता, चारित्र्यवान, बुद्धिवंत अशा सुधीर भाऊ, तुम्ही सगळ्या मांडलेल्या तर्कावर मी एवढंच म्हणेन, विनोबा भावेंचं एक वाक्य आहे, कारण तो तुमच्या माझ्या संबंधाशी जोडलेला आहे, की जिथे जिव्हाळा लागतो तिकडे तर्काला स्थान नसतं. आणि त्यामुळे तुमचा माझा जिव्हाळा आहे, मी त्याला काही काउंटर करण्यापेक्षा त्याची स्पष्टता देण्याची भूमिका जास्ती मांडतोय. सभा अध्यक्ष महोदय, बिल काय आहे तर जे सुधीरभाऊ म्हणाले ते खरं आहे की आपल्याकडे महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 हा आपण अधिनियमच यासाठी केला की वेळोवेळी आणि अवेळी बदल्या होऊ नये. कारण वेळोवेळी बदल्या झाल्या तरी प्रशासकीय कामावर अडचणी असतात, अवेळी बदल्या झाल्या तरी प्रशासकीय कामावर अडचणी असते आणि एकंदरीत प्रशासन म्हणजे राज्याच्या कारभारावर त्याचा प्रतिप्रश्न निर्माण होतो. हे अधिनियम 12 मे 2006 अधिसूचित करण्यात आला आणि त्यामध्ये
विविध कलम आहेत, आता ती सगळी मी वाचत नाही, पण कलम 4 पोटकलम 4मध्ये आपण एक त्यातला पोटकलम असं म्हटलं की शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या सामान्यपणे वर्षातून केवळ एकदाच एप्रिल व मे महिन्यात करण्यात येतील. आता 8 तास असता तर हा कायद्यातला बदल कायमस्वरूपी किंवा सुटा आपण केला असता, पण सुधीर भाऊ आपण असं केलेलं नाही. आपण काय केलं की आपल्याला त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या गृहसचिवांनी 11 मार्च 2026ला एक पत्र लिहिलं आणि त्यात केंद्र सरकारने असं सांगितलं की जनगणनेच्या कामासाठी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात येऊ नये आणि 11 मार्च 2026च्या पत्राद्वारे सगळ्या मुख्य सचिवांना असं निर्देशित करण्यात आलं. आपल्याला याची कल्पना आहे की जनगणना 2027 यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे करतो, जे काम पूर्ण केलं आहे ते हाऊस लिस्टिंग आणि हाऊस सेन्सस ही 2 कामं पहिल्या टप्प्यातली आपण पूर्ण केली. त्याचा कार्यकाळ होता 16 मे 2026 ते 14 जून 2026मध्ये. आता 14 जून 2026मध्ये ज्यांना अधिकारी म्हणून त्या ठिकाणी आपण या जनगणनेच्या कामाला नियुक्त केलं आहे त्यांच्या बदल्या केंद्र सरकारच्या गृह खात्याच्या निर्देशानुसार आपण रुटीनली करू शकलो नाही. मग या अमर्यादपणे पुढे नेणं का याला बदल्यांसाठी आपण इतक्या मर्यादेत या बदल्या करणं हे 2च पर्याय होते. आपण जर अमर्यादपणे जसं सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की नाही केल्या बदल्या तर काय होईल अशी भूमिका घेतली तर सर्वात प्रथम तर आपल्या कायद्यामध्ये बदल्या प्रपोज केलेल्या किंवा करणाऱ्या कॅन्सल करण्याचा अधिकारच नाही. हा झाला एक भाग. दुसरा भाग, याच कायद्यामध्ये अध्यक्ष महोदय बदल्या अपवादात्मक स्थितीमध्ये कधी करता येईल 5 प्रकार आहेत. हा अधिनियम कोणाला लागतो त्याची स्पष्टता कलमामध्ये आहे. त्यानंतर सामान्य कालावधी प्रत्येक बदलीचा काय याची स्पष्टता आहे. मी गट अ, गट ब, गट ब, गट ड या सगळ्याचं विश्लेषण मांडत नाही त्याची स्पष्टता आहे. बरोबरीने बदलीचा पदावधी सर्वसाधारण कधी असू शकतो याची स्पष्टता आहे. बदल्यांना या दिलेल्या मर्यादेपेक्षा अपवाद आणि मुदतपूर्व बदली कधी करता येऊ शकते याचाही स्पष्टता आहे. आणि बरोबरीने पदावधी वाढवण्यासंदर्भामध्ये ज्याचा उल्लेख आपण केलात की 1 वर्ष नाही केलं तर काय त्याचेही निकष दिलेले आहेत. म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर जो बदलीसाठी पात्र तथापि सेवानिवृत्तीसाठी 1 वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे अशाला आपण कंटिन्यू करतोच. कर्मचारी एखाद्या विशिष्ट कामासाठी तांत्रिक अर्हता व अनुभव धारण केलेला असेल, त्या पदासाठी योग्य असा बदली कर्मचारी उपलब्ध नसेल तर आहे त्याची आपण पदावधी वाढवतो. बरोबरीने कर्मचारी एखाद्या प्रकल्पावर काम करत असेल व प्रकल्प पूर्णतेच्या शेवटच्या टप्प्यात असेल तर त्याच्यासाठी सुद्धा पदावधी आपण वाढवतो. या सगळ्या मर्यादेमध्ये आता असलेल्यांना त्याच ठिकाणी कंटिन्यू करण्यासाठीचा सुद्धा अधिनियमात वाव आहे. अध्यक्ष महोदय, सरसकट अशा पद्धतीची भूमिका जर आपण घेतली तर संविधानाच्या प्रिअम्बलमध्ये समान संधी आणि समान न्याय याचं काय होईल हाही आपल्याला प्रश्न डोळ्यासमोर घेऊन निर्णय करावा लागतो. आणि म्हणून अशा बदल्या ज्या रुटीन आहेत, ज्या स्पेसिफिक सेन्सससाठी केंद्र सरकारच्या सेन्सस ॲक्टप्रमाणे त्या ठिकाणी 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याच्या मर्यादा आपण घालून घेतलेल्या आहेत, त्याची अधिसूचना आपण जारी केलेली आहे. त्यातही ज्या बदल्या या विविध कारणांमुळे कलम 5 मधल्या पदावधी वाढवण्यासाठीच्या असतील ते त्याला एलिजिबल आहेतच. हा सगळ्या पार्श्वभूमीवर हा लिमिटेड विषय 30 जूनपर्यंत हा कार्यकाळ वाढवणाऱ्या पोट कलमातला संमतीसाठीचा आहे. माझी सभागृहाला आणि सन्माननीय सुधीर भाऊंना विनंती आहे, हट्टही नाही, अट्टहासी नाही, अडेल टप्पूपणा नाही आणि बेटप्पूपणा पण नाही, आपल्या सहकार्याने आपण हे बिल मंजूर करावं अशी माझी विनंती आहे. तुमचं उज्ज्वल भविष्य आहे. फक्त एकच सूचना आहे, मी पुन्हा आग्रही मागणे, जनगणनेमुळे तुम्ही ह्या बिलामध्ये दुरुस्ती आणताय की जनगणनेमध्ये ते लोक काम करताय, कडक उन्हात काम करताय, पावसात काम करताय, राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करताय आणि राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केल्यानंतर त्यांच्या नशिबात काय तर बदली. माझी आपल्याला आग्रही सूचना आहे, हे आता एक नवीन चांगलं फॅड झालं आहे की चांगलं काम करणाऱ्यावर अन्याय करण्याची एक नवीन पद्धत आपण विकसित करतो आहे. तर ही सर्व ठिकाणी आहे, ठीक आहे, ती राजकारणातही आहे, काय अडचण नाही.
आता फक्त माझी सूचना एवढी आहे की तुम्ही 30 जूनपर्यंत मुदत वाढवून घ्या, पण मी पुन्हा तुम्हाला एक विनंती करतोय की प्रत्येकाला एक कुटुंब आहे, त्याच्या लहान मुलं आहे, ॲडमिशन आहे, त्यांना कधीतरी त्यांनी बिचाऱ्यांनी जनगणनेत काम करायचं, मग त्याला काढून टाकायचं. तर तुम्ही फक्त 30 जूनच्या अगोदर जेवढे विनंती बदलीचे अर्ज येतील तेवढ्या पुरतं मर्यादित ठेवा बदल. बस ज्याचे येतील अर्ज, ज्याला असं वाटतं की माझी बदली, तेवढे अर्ज. पण सरसकट केल्याने नुकसान काय होतं त्यांच्याही मनात येतं की कधीही काहीही आम्ही इतकी मेहनत केली, राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण केलं आणि आमच्या नशिबात काय, तर म्हणजे यांनी स्पेशल कायदा बदलवून सूड घेण्याचा एक मात्र कार्यक्रम केला. अरे आमचा घ्या ना सूड, पण त्यांचा कशाला घेतला. धन्यवाद. सुधीर भाऊ, माननीय सदस्य सुधीर भाऊ यांनी जी भूमिका मांडली त्यांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि मी या मताशी सहमत आहे की सूड कोणीच कोणाचं घेता कामा नये. तुमचा सूड जो घेईल अशा अजून माणूस या महाराष्ट्रात जन्माला यायचा आहे, त्यामुळे आपल्याला सूड घेण्याचा विषयच नाही आहे. मुद्दा राहिला आपल्या विनंती अर्जाच्या विषयामध्ये. मी जसं सांगितलं, आपला जो अधिनियम आहे तो स्पष्ट आहे आणि या अधिनियमामध्ये विनंती अर्जावर बदली रोखणं किंवा बदली करणं किंवा अपेक्षित ठिकाणी बदली मागणं अशा स्वरूपाच्या अधिनियमामधलं कुठलंही प्रावधान नाही. त्यामुळे तशा पद्धतीचा विनंती अर्जाच्या आधारावर बदली थांबवणं किंवा बदली करून घेणं अशा पद्धतीची नवीन पायंडा पडेल. 1 आणि 2 बदल्या या ज्या सगळ्या ते वाईटच होणारं तसं कुठे आहे. 30 जूनपर्यंत वाईट आणि चांगला असा बदलीचा भाग नसतो, पण तरी सर्वसाधारणतः यात बदली होणारा एखादा आपला कर्मचारी हा त्याला अपेक्षित असलेल्या ठिकाणी जाऊ सुद्धा शकतो. त्याला जिथे काम केलं पाहिजे, त्याची गुणवत्ता दाखवली पाहिजे अशा ठिकाणी जाऊ शकतो. तर बदली म्हणजे शिक्षाच आहे असं मानून प्रमेयाच्या आधारावर आपण हा निर्णय करणं थोडं अन्यायकारक होईल. त्यामुळे सदर प्रस्ताव जो आहे या बदल्यांच्या कायद्याच्या असलेल्या पोटकलमातल्या बदलाचा तो आपण मान्य करावा अशी मी सभागृहाला विनंती करतो. प्रभारी मंत्री बोला. विधेयक मांडण्यात आले. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2026चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध विधेयक 2026 विचारात घ्यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2026चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2026चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2026चे विधान परिषद विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2026 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2026 कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक विधेयक क्रमांक 9 महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला घ्या सामंत साहेब. अध्यक्ष महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा विधेयक 2026 मांडतो. सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 36 महाराष्ट्र औद्योगिक विकास सुधारणा विधेयक 2026 मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, इंट्रोडक्शन आहे. अध्यक्ष महोदय, सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 37 महाराष्ट्र रोजगार हमी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यात मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 37 महाराष्ट्र रोजगार हमी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 37 महाराष्ट्र रोजगार हमी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 37 महाराष्ट्र रोजगार हमी सुधारणा विधेयक 2026 मांडतो. सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 37 महाराष्ट्र रोजगार हमी सुधारणा विधेयक 2026 मांडण्यात आले. अहो साहेब, इंट्रोडक्शनला बिल आहे. चला. खंडाच्या विचारावर संमत करणे. सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34. महोदय, सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. चला मंत्री महोदय. ठीक आहे. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. महोदय, सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. अर्धा तास आहेत का सदस्य आहेत? नाही नाही, मुनगंटीवार साहेबांची पुढे ढकललेली ना. ठीक आहे क्या? अहो असं काय करताय? एक मिनिट. 2 होते ना अर्धा तास. 1 नंबरला कोणाची आहे? मंत्री. एकच मिनिट. मंत्री कुठे आहेत ना? मंत्री इकडे. 1 मिनिट. ठीक आहे. रईस शेख जी, आपण तुमची जी अर्धा तास चर्चा आहे ती पुढे ढकलूया आणि आता सुधीर भाऊंनी जी आणली आहे चर्चा त्याच्यावर चर्चा करू. अल्पकालीन
ती पण उद्या घेऊ. नाही, तेवढा त्रास नाही देत. ते शासकीय कामकाज मराठी भाषेत करण्याच्या संदर्भात ही अर्धा तास आहे. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की एका महत्त्वाच्या विषयावर ही अर्धा तास चर्चा उपस्थित करण्याची संधी एक सदस्य म्हणून आपण आम्हाला दिली. तसंही अध्यक्ष महाराज आपलं प्रेम नेहमीच आहे आणि असंच प्रेम अखंड राहावं हीच आमची अपेक्षाही आहे, ईश्वरचरणी प्रार्थनाही आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर मागच्या अधिवेशनात एक विषय उपस्थित झाला. अशासकीय विधेयकं ही मी मराठी भाषेत दिली आणि आपण निर्णय दिला की अशासकीय विधेयकं हे मला पुनर्स्थापनार्थही आणता येणार नाही, कारण त्याची इंग्रजी प्रत ही महामहिम राज्यपाल महोदयांना पाठवावीच लागते. करता अध्यक्ष महाराज, अशा या साऱ्या परिस्थितीमध्ये बदल करणं, मराठी भाषेचा सन्मान वाढवण्यासाठी शासनाच्या वतीने फक्त शब्दापुरतं मराठी भाषेला मर्यादित न ठेवता एक कृती आराखडा व्हावा आणि तोही हृदयापासून व्हावा, मनापासून व्हावा. या अंमलबजावणीमध्ये कदाचित मंत्री महोदय अतिशय उत्तम कार्य करणाऱ्यांपैकी एक आहे, पण मंत्री महोदय उत्तम कार्य करणाऱ्यांपैकी एक असले अध्यक्ष महाराज, तरी हिंदी भाषिक जे तिथं अधिकारी आहेत ते अशा विषयाला कोणत्या पद्धतीने अध्यक्ष महाराज अडवतात याचा अनुभव मीही घेतो आणि अध्यक्ष महाराज कदाचित मंत्री महोदय त्यांच्या उत्तरामध्ये सांगतील. अध्यक्ष महाराज, आज मराठी भाषा ज्याचा आपण अभिमान आहोत असं एकदा नव्हे अनेकदा उच्च स्वरांनी सांगतो अध्यक्ष महाराज, पण आपली मराठी भाषा ही मंत्रालयाच्या समोर कशी उभी आहे तर डोक्यावरचा सोनेरी मुकुट पण अंगात फाटके कपडे अशा अवस्थेत मराठी ही मंत्रालयाच्या दाराशी अध्यक्ष महाराज उभी आहे. आज आपल्याला जगाच्या बाजारात उभे राहण्यासाठी इंग्रजी भाषेशिवाय दुसरा पर्याय नाही असा एक समज झाला. आता हा समज योग्य अयोग्य यावर चर्चा होऊ शकते, पण त्यासाठी अध्यक्ष महाराज मातृभाषेचा बळी देण्याची आवश्यकता आहे का, तर याचं उत्तर नाही आहे. जागतिक भाषा म्हणून तुम्ही इंग्रजीला महत्व देता, समजू शकतो, पण अध्यक्ष महाराज इंग्रजी भाषेला महत्व देत असताना मराठी भाषेचा प्रत्यक्ष अवमान होईल अशी चूक होता कामा नये. हे खरं आहे अध्यक्ष महाराज की विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यकीय, अभियांत्रिकी, विधी या ज्ञानशाखांना मराठी भाषेवर आपण उत्तम काम न केल्याने या सर्व शाखांना मराठीपेक्षा इंग्रजी जवळची वाटते. जर या संदर्भामध्ये मराठी भाषेच्या विकासाचा, उत्थानाचा, प्रगतीचा, अभिमानाचा विचार करून नियोजन केलं तर मराठी ही आज फक्त राजभाषा आहे अध्यक्ष महाराज, ती ज्ञानभाषा होईल, ती रोजगाराची भाषा होईल, ती उपजीविकेची भाषा होईल, ती अभिमानाची भाषा होईल, ती आमची मातृभाषा आहे. त्या भाषेचा अभिमान वाटेल चांद्यापासून बांद्यापर्यंत मराठी माणूस जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत या मराठीला जगाच्या अध्यक्ष महाराज बाजारात भाषेच्या पोहोचवू शकेल एवढी क्षमता आहे. मराठा साम्राज्य आज मराठी ज्या रूपात जिवंत आहे, खरं तर अध्यक्ष महाराज ती छत्रपती शिवाजी महाराजांनी विशेष लक्ष जेव्हा दिलं तेव्हा अध्यक्ष महाराज ही मराठी भाषा ही इतर भाषांच्या प्रभावातून मुक्त झाली. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करतो, अभिवादन करतो, नमन करतो. रायगडच्या जवळ रत्नागिरी आहे. उदय सामंतजी एक चांगले मंत्री आहेत. नगरविकास राज्यमंत्री असताना मी त्यांना एक अभिनंदन पत्र दिलं होतं अध्यक्ष महाराज. मी विरोधात होतो, पण एक वेगाने काम करणारे मंत्री हे निश्चितपणे आपण त्यांच्याकडे बघताना आपल्या मनात येतो. अध्यक्ष महाराज, आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य व्यवहार कोश हे यासाठी अमात्य रघुनाथपंत हनुमंते यांना शब्दकोश करण्यास सांगितलं आणि 1380 फारसी अरबी शब्दाला पर्यायी मराठी शब्द दिले अध्यक्ष महाराज.
म्हणजे वजीर, त्याला प्रधान छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. म्हणून आज आपण प्रधानमंत्री म्हणतो, प्रधानमंत्री म्हणतो, वजीर म्हणत नाही देशाचे. आपण हा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य व्यवहार कोशातून आला. लष्कर, त्याला सैन्य किंवा सेना. म्हणून उदय सामंतजी, तुमचं शिवलष्कर नाही आहे, शिवसेना आहे. कारण हा शब्द सेना हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. विचार करा की उदय सामंतजी हे शिवसेनेचे नेते, हे शिवलष्कराचे नेते आहे, असा फारसी शब्द वापरला तर उदय सामंतजीचा जो प्रभाव आहे ना तो 50% तसा या शब्दांनीच कमी झाला असता. अध्यक्ष महाराज, आपण याला प्रशासनाची आणि स्वाभिमानाची भाषा करायची आहे. मग पुढचा प्रयोग आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या रूपाने पाहिला. त्यांनी सुद्धा इंग्रजी शब्दांना मराठी प्रतिशब्द दिले जे आता कमी झालेत. अध्यक्ष महाराज, म्युनिसिपल कॉर्पोरेशन महानगरपालिका, मेयर महापौर, पार्लमेंट संसद, रिझोल्युशन ठराव, मेजॉरिटी बहुमत, सिनेट अधिसभा, लॉ कायदा, मूवी चित्रपट, डायरेक्टर दिग्दर्शक, बॅकड्रॉप नेपथ्य, डेट तारीख, हजारो शब्द दिले. मला कधी कधी वाटतं स्वातंत्र्यवीर सावरकरांना तर इतकं मोठं प्रशासन नव्हतं अध्यक्ष महाराज. त्यांच्या हाताखाली 18 लक्ष कर्मचारी नव्हते. पण अध्यक्ष महाराज तरीही अध्यक्ष महाराज तुरुंगात राहून हाल अपेष्टा सोशून कोणताही DA नाही, TA नाही, पगार नाही, तरी मराठी भाषेची सेवा केली. आणि ज्यांना आपण मराठी भाषा ही वृद्धिंगत व्हावी, याचा विकास व्हावा, अभिमानामध्ये वाढ व्हावी, यासाठी जेव्हा आपण मंत्रालयाचा विचार करतो तेव्हा मात्र अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये आपण काय बघतो. अध्यक्ष महाराज, मी पुढे एक उदाहरण सांगेन, ते उदाहरण सहज समजेल. अध्यक्ष महाराज, म्हणून माझ्या मंत्री महोदयांना या संदर्भात काही अध्यक्ष महाराज माझ्या सूचना आहे आणि त्या सूचना मान्य मंत्री महोदय मान्य करतील असा माझा विश्वासही आहे. एक तर अध्यक्ष महाराज, आपल्याला या संदर्भामध्ये शब्दकोश विकसित केलं पाहिजे. जसं ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरी हे दरवर्षी असे काही शब्द आपल्या डिक्शनरीत म्हणजे आपल्या शब्दकोशामध्ये टाकतात. डिक्शनरी इतका शब्द आपल्याला झाला आहे की मी सुद्धा भाषणात डिक्शनरी वापरतो. अध्यक्ष महाराज, जसं आपल्या देशामध्ये जगामध्ये आपल्या देशाची अनेक वैशिष्ट्य काही शब्दांची आहे. तूप, घी हे आपल्याच देशात होते. हे जगात बाकी ठिकाणी चीज, बटर एवढे पुरतं मर्यादित राहते. मग अध्यक्ष महाराज, जेव्हा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या मीटिंगमध्ये हे लक्षात आलं की मग या शब्दाला ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये ऑक्सफर्डच्या शब्दकोशामध्ये या संदर्भात काही शब्दच नाही आहे, इतक्या सहजपणे आपण वापरतो. आणि मग त्यांनी घी हा शब्द जसाच्या तसा स्वीकारला, पण मग त्याला टीप दिली, क्लॅरिफाईड बटर. म्हणजे ज्या लोण्याला आपण गरम केलं त्यातून निर्माण जे होतं तो शब्द. मी एकच उदाहरण देतो, शेकडो उदाहरण आहे. पण मराठी शब्दकोशाला विकसित करणारी यंत्रणाच आपल्याकडे नाही आहे अध्यक्ष महाराज. आता यासाठी मग आपल्याला काय पथ्य केलं पाहिजे, तर डिजिटल आणि तंत्रज्ञान क्षेत्रात मराठीचा वापर कसा करायचा. अध्यक्ष महाराज, मराठी माणूस, मराठी व्यक्ती प्रचंड क्षमतावान आहे. आपल्यालाही माहिती आहे की जेव्हा आपल्याला संगणकाची टेक्नॉलॉजी दिली नाही तेव्हा विजय भटकर नावाच्या आपल्याच मराठी माणसानी ते सुपर कॅम्प्युटर केलं होतं. ही क्षमता आहे मराठी माणसामध्ये, क्षमता कमी कुठेही नाही अध्यक्ष महाराज. मग यासाठी पहिली माझी मागणी आहे की डिजिटल आणि तंत्रज्ञान क्षेत्रात मराठीचा वापर कसा करायचा. तुम्ही GR काढला, GR मध्ये काय अध्यक्ष महाराज की मंत्रालयीन किंवा सरकारी कार्यालयात जेवढे सरकारी पैशांनी संगणक घेतले जाईल तिथं तुम्ही मराठी शब्द हे त्या ठिकाणच्या असणाऱ्या बोर्डवर लावू, एकाही ठिकाणी लावले जात नाही. AI आणि सॉफ्टवेअर जे आहे त्याच्यामध्ये ChatGPT असेल, जेमिनी असेल, याच्या मराठी मॉडेल्स पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. आज मराठी कंटेंट
मराठी कंटेंट निर्माण करण्याच्या दृष्टीने शून्य होता. पण शिक्षण आणि रोजगाराची भाषा मराठी पाहिजे आणि मग त्या दृष्टीने सुद्धा आपल्याकडे कोणतीही समिती नाही. बालपण आणि प्राथमिक शिक्षणामध्ये जी मराठी आहे, या मराठी भाषेच्या संदर्भात अजून जास्तीत जास्त लहानपणीच त्याच्यावर मराठी भाषेचा प्रभाव व्हावा या दृष्टीने काम केलं पाहिजे. दर्जेदार भाषांतर आज आपल्याकडे ही व्यवस्था नाही आहे. मी अध्यक्ष महाराज काही कालावधी करता सांस्कृतिक मंत्री असताना हा प्रयोग सुरू केला होता अध्यक्ष महाराज. कारण तिथं काही आपण साहित्य अकादमी आहे, बंगाली भाषा आपण किंवा तेलुगुमी केली, बंगाली भाषेची केली, बंजारा भाषेची केली, सिंधी भाषेची होती, हिंदी भाषेची होती. पण नंतर माझ्या लक्षात आलं या अकादमी म्हणजे त्यांच्या भाषेसाठी नाही आहे. पहिलं माझा गैरसमज झाला. नंतर जेव्हा बैठक घेतली तेव्हा असं लक्षात आलं की या सर्व अकादमी ज्या आहे त्या त्या भाषेत असणारं जे साहित्य आहे, त्या त्या भाषेत असणारं ज्ञान आहे, अध्यक्ष महाराज हे मराठीत यावं. आणि मग त्या दृष्टीने मी कामाला सुरुवात केली. ठीक आहे, मग नंतर ते माझं पदच गेलं, आता मी थांबलो. पण अध्यक्ष महाराज, माझी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जे जे मन जगात चांगलं असेल ना ते ते दर्जेदार आणि जागतिक ज्यामध्ये प्रचंड क्षमता आहे त्या क्षमतेच्या साहित्याला, त्या क्षमतेच्या ज्ञानाला तुम्हाला मराठीत भाषांतर करणार एक स्थायी स्वरूपाची व्यवस्था पाहिजे. आता इतकं आपण पुढे गेलोय तर अध्यक्ष महाराज, तुमचा माझा महाराष्ट्र हा तुमचा माझा नाही आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा संत ज्ञानेश्वरांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा महाराष्ट्र आहे, क्रांती ज्योती आई सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, पुण्यश्लोक आई होळकरांचा महाराष्ट्र आहे. शेकडो उदाहरणं देता येईल. मग हा महाराष्ट्र, यामध्ये असणारी शासकीय उदासीनता दूर करावी लागेल. आता ही दूर करण्यासाठी मी काही सूचना देतो. एक, आपल्या किती समिती आहे महाराष्ट्र विधानसभा नियमामध्ये? 180 पानाचं महाराष्ट्र विधानसभेचं नियम पुस्तिका आहे. इतक्या समित्या, एक समिती मराठी भाषेची टाकायला काय? आमदारांची समिती होईल ना, त्या समितीमध्ये दर महिन्याला दर आठवड्याला बैठक घेऊन आपण जे GR आतापर्यंत काढलं, ज्याच्यावर मी येईल त्याच्यावर आपला अभ्यास होईल. म्हणून पहिली सूचना आमदार समिती, दुसरी सूचना राज्यस्तरीय समिती ज्यामध्ये सर्वपक्षीय घ्या ना. सन्माननीय मनसेचे नेते राज ठाकरे साहेबांना घ्या, त्यांच्याही पक्षाचे लोक घ्या. मराठी भाषा जिथं असेल तिथं पक्ष, रंग, वंश हे आपल्यासाठी महत्वाचे नाही आहे अध्यक्ष महाराज. त्यांना घेतलं पाहिजे. याच्यामध्ये कुठं आपला राजकीय अभिनिवेश असू शकेल? मग प्रतिशब्द शोधण्याची समिती, म्हणजे शब्दकोशामध्ये जे जे प्रतिशब्द आहे, कारण आपण इतक्या सहजपणे आता इंग्रजी आत्मसात केली आहे, इतक्या सहज इंग्रजी आत्मसात केली आहे. मग आपल्याला त्या दृष्टीने मग एक महत्वाचं आहे ज्याच्यासाठी मराठी उद्योगपती, मराठी उद्योग क्षेत्रातले लोक आहेत त्यांची समिती करा की उपजीविकेची भाषा कशी करता येईल. एक आमच्यामध्ये न्यूनगंड आहे की इंग्रजी बोलणारा म्हणजे बुद्धिमान आणि मराठी बोलणारा म्हणजे कमी बुद्धिमान. हा गैरसमज आहे अध्यक्ष महाराज, अतिशय चुकीचा समज आहे. इंग्रजी बोलणारा बुद्धिमान आणि मराठी जागा. शेवटी अध्यक्ष महाराज, कोणती भाषा बोलता हे माध्यम आहे, खरं आहे. तुमचं मन कसं आहे यावर या भाषेचं महत्त्व ठरतं. आणि मराठी माणसाचं मन हे नेहमीच अध्यक्ष महाराज हे संवेदनशील राहिलं आहे. भाषांतराची व्यवस्था, आता मी अशासकीय विधेयक मांडलं, तुम्ही मग मांडूच दिलं नाही, म्हणाल इंग्रजीमध्ये करा. तर कमीत कमी विधानसभेत एखाद्या सन्माननीय कोणीही किंवा मी असेल त्याला जर एखादा अशासकीय विधेयक मांडायचं असेल तर मग येत नाही इंग्रजी अध्यक्ष महाराज, तर मग इंग्रजीमध्ये भाषांतर करण्याची व्यवस्था ही सुद्धा विधान भवनात माननीय मंत्री महोदयांनी केली पाहिजे. मराठीच्या पाट्या दुकानासमोर लावणे. मी तामिळनाडूमध्ये गेलो, एकही पाटी अध्यक्ष महाराज ही हिंदीत सुद्धा दिसत नाही. मी हिंदीचा दुस्वास नाही करत. हिंदी ही सुद्धा आमच्या देशाची अतिशय अप्रतिम भाषा आहे. पण अध्यक्ष महाराज, आपल्या राज्यामध्ये असे एवढे कायदे करता तुम्ही, थुंकण्यापासून कायदे करता. एक दुकान
आणि या दुकानाच्या संदर्भामध्ये त्या दुकानदाराचा जो काही भाषा असेल त्यामध्ये राहू द्या ना पाटी, पण मराठी भाषेची पाटी या राज्यामध्ये एकही दुकान असं असता कामा नये की ज्या दुकानावर मराठी पाटी नाही. मराठी भाषेचा सन्मान हा वाढलाच पाहिजे, या दृष्टीने सुद्धा निर्णय केला पाहिजे. अध्यक्ष महाराज, तुम्ही यूट्यूबवर जर गेलात तर इंग्रजी शिकवणारे अनेक ॲप आहेत. मी अध्यक्ष महाराज जपानमध्ये गेलो होतो. कोबेमध्ये आमचा एक सांस्कृतिक जपानसोबत कार्यक्रम होता. मराठी कार्यक्रम, मराठी लोकांचा तो आक्रमक कार्यक्रम बघितल्यावर मी बघितलं की त्या महापौराचे एवढे छोटे डोळे होते ना, तेही एवढे मोठे करून पाहिले. इतकं आपलं मराठीत शक्ती आहे की जापानी माणूस सुद्धा एवढा डबल तिप्पट डोळा उघडतो. अध्यक्ष महाराज, पण एक अडचण तिथं मराठी माणसांनी सांगितली. आम्हाला वाटतं हीच ब्रिटनमध्ये हीच अडचण सांगितली की आम्हाला वाटतं की या संदर्भामध्ये आमच्या मुलांना या वातावरणामध्ये मराठी भाषा ही अतिशय उत्तम पद्धतीने शिकता यावी. पण मराठी भाषा शिकवणारे ॲपच नाही आहे. इंग्रजी भाषा शिकवणारे इतके ॲप आहे, शेकडोनी आहे. आता ती बरोबर शिकवतात की नाही मला माहीत नाही. पण अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती, जाऊ द्या 10 कोटी 15 कोटी किती जातात अध्यक्ष महाराज. आम्ही इथं भाषण देतोय, मी एका मिनिटाचे 70,000 रुपयाचा खर्च आहे. 30 मिनिटं दिले की झाले 21 लाख रुपये. पण भाषण यासाठी देतो, मी दिलं नाही म्हणून काही तुम्ही मग चेक देणार नाही आहे, त्याच्यामुळे भाषण देतो. ठीक आहे अध्यक्ष महाराज, मराठी शिकवणारे ॲप. एक उदय सामंतजी आमचे मित्र आहे चंद्रपूरमध्ये, कारण चांदा ते बांदा असं महाराष्ट्राचं वर्णन केलं जातं. एक सुंदर मराठी भाषा भवन साऱ्या सोयी सोबत हे अध्यक्ष महाराज माननीय मंत्री महोदयांनी घोषित करावे एवढी माझी विनंती आहे. आता हा 14 मार्च 2024चा GR आहे. याच्यामध्ये मी माननीय मंत्री महोदयांना निश्चितपणे त्यांचं कर्तृत्व मोठं आहे, कार्यक्षम मंत्री आहे, अतिशय चांगले मंत्री. पण शेवटी एक मंत्री चांगले असल्याने होत नाही. अनेकदा साऱ्या मंत्रालयातल्या इतर विभागांनी त्यांना मदत केली पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही अध्यक्ष महाराज अभिनंदन केलं, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. पण अध्यक्ष महाराज, अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर 1 रुपया फुटी कवडी ही केंद्रातून तुम्ही आणली नाही ना. अरे बाकी राज्य अभिजात भाषेचा दर्जा हा अध्यक्ष महाराज केंद्रातून पैसे आणतात आणि आम्ही एक पैसा आणला नाही. फक्त आम्ही बोर्ड गावले अभिजात भाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा. बरं ठीक आहे, केंद्राने पैसे दिले नाही, मी समजू शकतो. पण अध्यक्ष महाराज, मला दुःख हे आहे की वित्त विभागाने पैसे नाही द्यायचे अध्यक्ष महाराज. वित्त विभागाने किती पैसे दिले अध्यक्ष महाराज? अरे मराठी भाषेचा अभिमान आम्ही इतकं 7-7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये अध्यक्ष महाराज 25-26 ला अभिजात मराठी उपक्रमासाठी फक्त 1 कोटी रुपये दिले. फक्त 1 कोटी, फक्त 1 कोटी अध्यक्ष. अरे 1000 कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मराठी भाषेच्या चरणी असे ठेवलेत तरी कमी आहे. पण हे समजायला हिंदी भाषिक अधिकारी असेल तर त्याला मराठी भाषेचं महत्त्व कसं राहील अध्यक्ष महाराज. मी मराठी भाषेचं महत्त्व आपल्याला सांगायला मी उशीर होता, मी सांगणार नाही. पण अध्यक्ष महाराज, हा GR आहे जो 14 मार्च 2024चा आपण काढला, खूप चांगली याची प्रस्तावना केली अध्यक्ष महाराज की भाषावार प्रांत रचनेनुसार दिनांक 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. स्वतंत्र राज्याचा प्रशासनिक कारभार मराठी भाषेतून करण्याकरता महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 अन्वये मराठी भाषा ही राजभाषा म्हणून स्वीकृत करण्यात आली. पण अडचण काय अध्यक्ष महाराज, आपल्याकडे 64 मध्ये कायदा झाला, पण आपल्या कायद्याची अडचण काय अध्यक्ष महाराज, त्या राजाच्या कथेसारखी आहे. एका राजाने आपल्या प्रधानजीला सांगितलं आणि एक आदेश दिला, जसा हा GR काढला. प्रधानजी रस्त्यावर एक भिकारी झोपला होता. अध्यक्ष महाराज तिथं गेले प्रधानजी, जबरदस्तीने त्याला उठवलं आणि विचारलं, क्या तूने खाना खाया क्या, जेवण झालं का? तो म्हणाला, नाही, माझं 2 दिवसापासून मी उपाशी आहे. प्रधानजी बाजूला बसलेत आणि तो झोपगा की त्याला उठवायचे, झोपगा की त्याला उठवायचे, झोपगा की उठवायचे. शेवटी तो चिडून 4 तासांनी तो भिकारी म्हणाला, कशाला त्रास देताय प्रधानजी, कशाला त्रास देताय तुम्ही, मला का उठवता?
प्रधान जी म्हणाले राजा ने आदेश दिला है कि मेरे राज्य में कोई भूखा सोना नहीं चाहिए. माझ्या राज्यात उपाशी कोणी झोपू नये. अरे याचा अर्थ असा धरायचा का? या अध्यक्ष महाराज GRचा अर्थ असा धरायचा? या GR मध्ये अध्यक्ष महाराज आपल्याला एक माझी पुन्हा विनंती आहे मंत्री महोदयांना की तुम्ही प्रत्येक अधिवेशनात मराठी भाषेसाठी काय केलं त्याचा अहवाल दिला पाहिजे. आणि मी योग्य वाटतं की अयोग्य मला माहीत नाही, पण मी एका अधिकाऱ्यासोबत काम केलं आहे, श्री विकास खारगे. खरंच अध्यक्ष महाराज एक दुर्मिळ प्रजातीचा अधिकारी, अतिशय प्रामाणिक, हितासाठी काम करणारा. असे जे अधिकारी मंत्रालयात अनेक अधिकारी अध्यक्ष महाराज, मी फक्त एक नाव घेतलं उदाहरण म्हणून. अशी जे काही अधिकारी असतील की नाही अध्यक्ष महाराज, काही अधिकाऱ्यांना तर फक्त अशी खाती पाहिजे, ते राज्याच्या सेवेसाठी त्यांचा जन्मच जागा नाही. त्यांना नेहमी अशी खाती पाहिजे, हाताखाली हजारो लोक काम करताय, राज्याची सेवा करा ना. सेवा नाही मेवा पाहिजे. अध्यक्ष महाराज माझी विनंती आहे की असे विकास खारगेंसारखे सोन्याच्या हृदयाचे कर्तृत्ववान अधिकारी जे असतील यादी करा आणि त्यांना या मराठी भाषेच्या संदर्भामध्ये काम द्या. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो अध्यक्ष महाराज, मी विश्वासाने सांगतो की उदय सामंतजी बाकी खात्यांमध्ये उद्योगामध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट वगैरे तुम्ही आणली, तुम्ही कर्तृत्वशाली आहे, पण तुमचं नाव पुढचे 500 वर्ष इतिहासामध्ये घेतलं जाईल की रायगडच्या बाजूला रत्नागिरीत असणारा एक रत्न उदय सामंतजीच्या रूपाने या मराठी भाषेच्या सेवेसाठी आला. आणि म्हणून माझी मागणी आहे की प्रत्येक अधिवेशनात मराठी भाषेसाठी केलेल्या कार्याचा अहवाल मांडण्यात यावा. अध्यक्ष महाराज आज या GRची अवस्था कशी आहे अध्यक्ष महाराज? मी GRचे एक 5 मिनिटं वाचतो अध्यक्ष महाराज. याची आत्ता अवस्था कशी आहे GRची? गणपतवाणी बिडी पितांना चावायचाच नुसतीच काढी, मनाशीच न म्हणायचा की या जागेवर बांधीन माडी. बस ती मराठी कविता या GRला लागू होते. 1 कोटीमध्ये पूर्ण मराठी भाषेचा सन्मान, 1 कोटीमध्ये. वा, हो शासन निर्णय, हा शासन निर्णय. मी काय म्हणतो का काही शब्द दुसरा वापरायला? हा थँक्यू, धन्यवाद. अध्यक्ष महाराज या संदर्भात मराठी राज्याचे मराठी भाषा धोरण हे तुम्ही दिलाय. मंत्री महोदय, एक आपण सर्व आमदार ज्यांना ज्यांना यामध्ये येण्यासाठी इच्छा आहे किंवा महाराष्ट्राच्या सर्व पक्षीय नेत्यांची एक बैठक घ्या. आणि तुमच्यामध्ये तो विशेष गुण आहे की तुम्ही सर्वांना घेऊन चालता. सर्व नेत्यांना घ्या, या मराठी भाषेच्या संदर्भात एकत्र करा, काही अडचण नाही. आता तर कोण कोण्या पक्षात आहे आणि कोण कुठं आहे याचा काही संबंधच राहिला नाही आहे. त्यामुळे आपण सर्वांना घेऊन जायचं आणि कदाचित या बैठकीतून तुमचाच फायदा होईल. काही लोक अशा आकर्षित होतील, त्याचा फायदा तुम्हाला होईल. पण अध्यक्ष महाराज, आता मराठी भाषेचा विचार हा महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, एकंदर जीवन व्यवहार यांच्याशी संबंधित असणारे प्राणभूत तत्व आहे असं जर सांगितलं आहे आणि तुम्ही असं म्हणतात की भारतीय स्वातंत्र्याच्या शतक महोत्सवी वर्षापर्यंत म्हणजेच पुढील सुमारे 25 वर्षात मराठी भाषा तिच्या अंगभूत सामर्थ्यासह ज्ञान आणि रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करायची आहे, हे आपल्या धोरणामध्ये आहे. म्हणजे मराठी भाषेत तुमच्या शासन निर्णयामध्ये आहे. तर याला तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे? कदाचित उत्तरासाठी वेळ नसेल तर तुम्ही बैठक घ्या, याच्यावर एक स्थायी समिती विधानसभेची करा. अध्यक्ष महाराज, ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, वैद्यकशास्त्र, विधी, अभियांत्रिकी इत्यादी सर्व ज्ञान शाखामधील उच्च शिक्षणासोबत आपण मराठी माध्यम उपलब्ध करून देणार आहोत. अध्यक्ष महाराज, जी न्यायालयाची भाषा आहे, उत्तर प्रदेशने हिंदी केली, अजून 3 राज्यांनी हिंदी केली. आम्ही तर अध्यक्ष महाराज एक अजून विधेयक आणू शकलो नाही आहे. एक विधेयक कोणतं? तर 97 ठिकाणी अजूनही बॉम्बे हा उल्लेख आहे. गुजरातने बदलून घेतलं, बॉम्बे शब्द होता गुजरात केला, पण महाराष्ट्र अजूनपर्यंत बॉम्बे शब्द हा बदलू नाही शकले. आणि जय मराठी असं कसं शक्य होईल? अध्यक्ष महाराज, आपल्याला हे दाखवण्याची एक संधी आहे
आणि या संधीचं सोनं हे माननीय मंत्री महोदय हे या संवर्धनासाठी करतील असा मला विश्वास आहे. आणि शेवटचा एक मुद्दा मांडतो. मुद्दे खूप आहे पण अध्यक्ष महाराज वेळेची अभाव आहे. आपण याच शासन निर्णयामध्ये जे सांगितलं, अनेक समित्या सांगितल्या, पण अध्यक्ष महाराज तुम्ही शासन निर्णय कधी केला? 14 मार्च 2024. आज आपण कुठं आहे? 2026. अध्यक्ष महाराज या समित्या करायला काही अडचण आहे का सांगा बरं. एक तुम्ही जेवढ्या समित्या या शासन निर्णयात सांगितल्या साहेब तेवढ्या तर करा. बरं मी असं म्हणत नाही कोणाची नियुक्ती चांगल्या माणसाची करा ना, काय अडचण नाही. आता तुम्ही सांगितलं की महाराष्ट्र विद्यापीठ ग्रंथ निर्मिती मंडळाची पुनर्स्थापना केली जाईल. काय अडचण आहे अध्यक्ष महाराज? करून टाका उदयजी. हा 3 पक्षामध्ये मग हा याचा घ्यायचा की त्याचा घ्यायचा की त्याचा घ्यायचा ही अडचण येऊ शकते. पण अध्यक्ष महाराज मी तुम्हाला एक सांगतो, अशी अडचण जेव्हा येते तेव्हा माझं छोटंसं मार्गदर्शन घ्या. याचं त्याचं ऐकायचं नाही, चुपचाप शासन निर्णय करून टाकायचा. असे निर्णय मी सांस्कृतिक मंत्री असताना केले आहे. तीच दिशा मी तुम्हाला सांगतोय. दुसरं मराठी बाल साहित्य. अध्यक्ष महाराज खरं तर आपल्या म्हणजे आमच्या वहिनी तुमच्या श्रीमतीजी या बाल साहित्यामध्ये तर किती मोठं काम करतात. खरं तर घरीच आहे ना अध्यक्ष समितीचा, बाहेरही शोधायची गरज नाही आहे. आणि मी गमतीने म्हणत नाही अध्यक्ष महाराज, मी स्वतः एका बैठकीत त्यांच्यासोबत एक बैठक माझी झाली, उदयजींनीच मला बैठक घ्यायला सांगितलं. इतक्या डिवोशननी ते काम करताय. आता फक्त तुमच्या धर्मपत्नी आहे म्हणून अन्याय करू नका. तर बाल साहित्याच्या संदर्भात हाही स्वतंत्र अभ्यास विषयक म्हणून तुम्ही ज्या समित्या करायच्या आहे त्या समित्या अध्यक्ष महाराज केल्या पाहिजे. मी इतर सर्व समित्या वाचत नाही, पण एकदा तुम्ही तुमच्याच या शासन निर्णयामधला शोध घ्या आणि जेवढ्या समित्या करायच्या 1 महिन्याच्या आत 2 महिन्याच्या आत किंवा तुम्हाला वाटेल तुम्ही अंदाज घ्या की आपली क्षमता किती आहे. तुम्हाला वाटतं की 2 वर्षापर्यंत आपल्या क्षमतेच्या नुसार या समित्या करता येत नाही, 2 वर्ष घ्या. पण एकदा विधानसभेच्या या कामकाजामध्ये येऊ द्या की 2 वर्षात या सर्व समित्या करेल, 1 महिन्यात करेल, 2 महिन्यात करेल, हे मात्र येण्याची आवश्यकता आहे. आणि शेवटचा पण अंतिम मुद्दा, 1964 मध्ये आपण कायदा मंजूर केला. आता एकदा या सर्व नियम या संदर्भातले सर्व शासन निर्णय एकत्रित करून त्याचं वाचन केलं पाहिजे. आणि आता एकच निर्णय केला पाहिजे, एकच शस्त्र असा एकदा निर्णय करायचा ब्रह्मास्त्र की छत्रपती शिवाजी महाराज यांनी यासाठी जे कार्य केलं, ज्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पुढे नेलं, आता ते कार्य पुढे नेण्याची जबाबदारी माननीय उदय सामंत साहेबांकडे आहे. आणि हे करत असताना त्यांच्या इनिशियल नुसार त्यांना एकट्याने करायचंच नाही, US आपण अस म्हणून काम करू एवढीच मी तुम्हाला सूचना करतो. आपण एक कार्यक्षम मंत्री आहात. मराठी भाषेच्या संदर्भात आपण पूर्ण शक्तीने काम करा. उदय जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, शक्ती के साथ तुम्हारे साथ है. मराठी भाषेसाठी आमचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला. अजून एका दोघांना बोलायचं आहे, एकत्रित उत्तर देता की काय? की आता एक उत्तर देऊ द्या. अध्यक्ष महोदय अर्धा तासाची चर्चा आहे. सुधीर भाऊंनी मला असं वाटतं की सगळे विषय जेवढे मराठी भाषेसाठी होते नव्हते तेवढे या सभागृहामध्ये आणलेले आहे. तर माझं नाही बोलू ना, माझं म्हणणं की सुधीर भाऊंच्या पूर्ण प्रश्नाला मी उत्तर देतो. त्यांच्या भाषणाला जे काय आम्ही केलेलं आहे ते देखील सांगतो. आणि विशेषतः सुधीर भाऊने जे मराठी भाषेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचार व्यक्त केले त्याच्यातनं 1.5 वर्षामध्ये मराठी भाषेनं देखील नक्की काय केलं विभागानं हे देखील मला सांगता येईल. आणि म्हणून मी सुधीर भाऊंना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी काही या ठिकाणी उपाययोजना देखील सांगितलेल्या आहेत. जास्त वेळ मी काही घेत नाही, परंतु हे करत असताना आम्ही देखील म्हणजे महाराष्ट्रामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जो प्रस्ताव केंद्र शासनाकडे केला आहे तो पुढच्या 2 महिन्यामध्ये मंजूर देखील होऊन येईल, त्याला पैसे मिळतील. परंतु फक्त केंद्र शासनाच्या निधीवर आम्ही अवलंबून राहिलेलो नाही, तर देशातली पहिली ऐतिहासिक घटना मातृभाषेसाठी जी घडली ती महायुतीच्या सरकारमध्ये घडली. आणि लंडनमध्ये
महात्मा गांधी जेव्हा दुसऱ्यांदा गेले होते त्यावेळी त्यांचे केळकर नावाचे जे स्वीय सहाय्यक होते, त्या स्वीय सहाय्यकांनी ज्या इमारतीमध्ये बसून महाराष्ट्र मंडळाची स्थापना केली होती आणि ते महाराष्ट्र मंडळाचं कार्यालय हे अनेक वर्ष भाड्यानं तिथलं महाराष्ट्र मंडळ चालवत होतं. परंतु महाराष्ट्र शासनानं, महायुतीच्या सरकारनं निर्णय घेतला, आम्ही लंडनच्या ऑक्शनमध्ये उतरलो, म्हणजे लिलावामध्ये उतरलो आणि ती जी इमारत आहे ती आज मराठी भाषा आणि महाराष्ट्र मंडळाच्या नावावर आम्ही केलेली आहे. आणि तिथं येत्या 2 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं देशातल्या पहिल्या राज्यानं मातृभाषेसाठी केलेलं मराठी भाषा वैश्विक केंद्र करण्याचा निर्णय आम्ही ह्या लंडनमध्ये घेतलेला आहे. आणि जागतिक पातळीवर जेवढे मराठी बोलणारे आहेत किंवा मराठी भाषिक आहेत त्यांना एखादा मध्यबिंदू पाहिजे म्हणून लंडनमधनं आता मराठी भाषेचं काम देखील आम्ही सुरू करणार आहोत. सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी सांगितले की चंद्रपूरमध्ये मराठी भाषा भवन झालं पाहिजे. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं पूर्ण योजनाच जाहीर करतो की हे वर्ष हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षाचं वर्ष म्हणून आपण साजरं करतोय. आणि म्हणून पुढच्या 1 वर्षामध्ये 8 ठिकाणी आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मराठी विकास केंद्र निर्माण करणार आहोत. आणि त्यातलं एक केंद्र, सुधीर भाऊ, एक सुसज्ज केंद्र हे चंद्रपूरमध्ये उभारलं जाईल, ही देखील ग्वाही मी मुनगंटीवार साहेबांना देतो. आणि त्याचबरोबर नाही, मालवणी ही बोलीभाषा असल्यामुळं मराठी भाषेतच येते, त्याच्यामुळं मालवणी भवन देखील बांधायला मालवणीला काही हरकत नाही. त्याच्यासाठी देखील आपण निधी उपलब्ध करून देऊ. पण आता मराठी भाषा विकास केंद्र जे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आपल्याला तयार करायची आहेत, ती पहिल्या टप्प्यातली पुणे, नाशिक, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, कोल्हापूर या ठिकाणी सुसज्ज मराठी भाषा केंद्र हे उभारण्याचा निर्णय मराठी भाषा विभागानं घेतलेला आहे. 3-4 सूचना अतिशय मराठी भाषेच्या निमित्तानं उपयुक्त अशा सुधीरभाऊंनी केल्या. त्या म्हणजे शब्दकोश विकसित करणं. शब्दकोश विकसित करण्यासाठी नक्कीच आपल्याकडे समिती आहे. शब्दकोश विकसित करण्यासाठी जो काही पाठपुरावा करायला पाहिजे, ज्या काही समित्या, ज्याचा उल्लेख आता भाऊनी केला, की मी अगदी सभागृहाला आश्वस्त करतो की कुठच्या पक्षाला काय द्यायचं, कुठच्या पक्षाला किती सदस्य द्यायचं, याच्यापेक्षा मातृभाषेच्या समिती झाल्या पाहिजेत. या पद्धतीनं पुढच्या 3 महिन्यात जेवढ्या शासन निर्णयामध्ये समित्या आहेत तेवढ्या जाहीर करण्याचे आश्वासन देखील या सभागृहामध्ये मी सुधीरभाऊंना देतो. अजून एक अनुवादाच्या संदर्भामध्ये सुधीरभाऊंनी सांगितलं. अनुवादाच्या संदर्भामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागामार्फत एक अनुवाद समिती त्यांनी निर्माण केली होती. परंतु ते मुख्यमंत्री पदावर गेल्यानंतर ती अनुवाद समिती ही कार्यरत राहिली नाही. परंतु सुधीरभाऊ, आम्ही मागच्या वर्षी निर्णय घेतला की यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच नावानं मराठी भाषा अंतर्गत अनुवाद समिती स्थापन केली जाईल. आणि या अनुवाद समितीचं काम काय असेल तर जे सुधीरभाऊंनी सांगितलं की तामिळी असेल, कन्नड असेल किंवा अन्य भाषातलं जे अतिशय चांगलं साहित्य आहे ते मराठी भाषेमध्ये रूपांतरित करण्याचं काम ही समिती करेल. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये देखील अन्य भाषांमध्ये जे साहित्य लिहिलं गेलेलं आहे परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती त्या लेखकांची किंवा साहित्यिकांची ही बेताची आहे, त्यांना देखील आर्थिक मदत देऊन या अनुवाद समितीतनं ते सगळं साहित्य जे आहे ते मराठीमध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय हा यशवंतराव चव्हाण अनुवाद समितीनं आम्ही घेतलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो संवाद अभियान आम्ही जागतिक स्तरावर राबवतोय. त्याच्यामध्ये आमच्याकडे असलेले 39 आंतरराष्ट्रीय मंच आम्ही 75 करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याकडे देशांतर्गत जे मंच आहेत ते देखील 75 करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि एका वर्षामध्ये 75 मातृभाषेचे मंच जागतिक स्तरावर निर्माण करणारं पहिलं राज्य हे महाराष्ट्र राज्य ठरणार आहे, हे देखील मला या ठिकाणी अभिमानानं सांगितलं पाहिजे. आज विधिमंडळामध्ये देखील मराठी भाषेची समिती आहे. सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी अजून एक महत्त्वाची जी मागणी केली की सर्वपक्षीय मराठी भाषेसाठी एक आमदारांची समिती गठीत करावी. ती तर पुढच्या 15 दिवसामध्ये केली जाईल. आणि याचं प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनाच स्थान दिलं जाईल. नाही, खरं आहे, ज्या पद्धतीनं मराठी भाषेवर सुधीर भाऊंनी आज मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन मराठी भाषेच्या विभागाला पुढे नेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी माझं कौतुक केलं म्हणजे मी त्यांचं कौतुकच केलं पाहिजे असं काही नियम त्यांनी मला घालून दिलेला नाही.
परंतु ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी पाट्यांचा या ठिकाणी उल्लेख केला. पाट्या बदलण्याच्या संदर्भामध्ये देखील सगळ्या पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, यांची देखील एक बैठक आयोजित केली जाईल. परंतु हे सगळं करत असताना आपल्याकडे फक्त आजपर्यंत साहित्य संमेलन हे एकच संमेलन मराठी भाषेच्या अंतर्गत व्हायचं. गेली 4 वर्ष आपण विश्व मराठी संमेलन करतोय. विश्व मराठी संमेलनामध्ये या 2 वर्ष जे MMR रिजनच्या बाहेर विश्व मराठी संमेलन गेलं नव्हतं ते मागच्या वर्षी आपण पुण्यामध्ये केलं, यावर्षी नाशिकमध्ये केलं, पुढचं संमेलन नागपूरमध्ये आहे आणि त्याच्या पुढचं विश्व संमेलन हे परदेशामध्ये करण्याचा निर्णय देखील महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे, जेणेकरून मराठी भाषा ही 7 समुद्रापलीकडे जी गेलेली आहे तिथल्या मराठी भाषिकांना देखील न्याय देण्याचा आणि साहित्यिकांना न्याय देण्याचा निर्णय देखील आमच्या विभागानं घेतला आहे. सुधीर भाऊंनी सांगितलं की ॲपच्या बाबतीत नक्कीच आमची ॲपच्या बाबतीतली भूमिका ही सुरुवातीपासून होती, परंतु त्याला उशीर झाला आहे. पण पुढच्या काही दिवसामध्ये मराठी शिकवणारं ॲप देखील हे आमच्या विभागाकडनं केलं जाणार आहे. आणि अजून एक या ठिकाणी मला गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की परिवहन मंडळाकडनं जो एक स्तुत्य उपक्रम सुरू आहे की रिक्षावाले असतील किंवा अमराठी लोक असतील, त्या अमराठी लोकांना मराठी शिकवण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा देखील मराठी भाषेचा आहे. त्याला निधी देखील मराठी भाषेनं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जे साहित्यिक माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत ते सगळे साहित्यिक देखील मराठी भाषेचेच आहेत आणि तो देखील प्रयोग आम्ही महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं करतोय. संत वारकरी संमेलन करण्याचा आपण निर्णय घेतोय, महिला साहित्य संमेलन करण्याचा आपण निर्णय घेतोय, युवा साहित्य संमेलन करण्याचा आपण निर्णय घेतोय. आणि एवढंच नाही, देशातलं पहिलं दिल्लीमध्ये जेवढ्या महाराष्ट्रीयन आणि मराठी बोलणाऱ्या महिला अधिकारी आहेत त्यांचं संमेलन देखील देशातलं पहिलं मराठी भाषेअंतर्गत आम्ही दिल्लीला केलं आणि त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं आपल्या मराठी भगिनी ज्या अधिकारी म्हणून देशामध्ये काम करतायत त्यांची उपस्थिती त्या ठिकाणी होती. दिल्लीच्या तख्तावर साहित्य संमेलन आपण केलं, ज्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. त्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री महोदय उपस्थित होते. सांगता समारंभाला उपमुख्यमंत्री साहेब, सर्व साहित्यिक उपस्थित होते. त्याच्यामुळे दिल्लीच्या तख्तावर देखील जाऊन मातृभाषेचं साहित्य संमेलन करणारं महाराष्ट्र शासन हे देशातलं पहिलं शासन आहे. आणि एवढ्यापुरतं आम्ही थांबलो नाही, तर ज्या ठिकाणी दिल्लीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या फार मोठ्या पद्धतीनं असते त्या ठिकाणी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी ही नामांकित युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी काम करते. आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये देखील मराठी भाषेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचा निर्णय हा दिल्लीमध्ये जाऊन आम्ही घेतलेला आहे. त्याची देखील सुरुवात येत्या 4-5 महिन्यामध्ये होणार आहे. आणि या युनिव्हर्सिटीबद्दल सोपलसाहेब अजून एक मला सांगायला पाहिजे की JNU युनिव्हर्सिटीमध्ये कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र आपण सुरू केलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर अभ्यासक्रम MAचा हा आपण JNU मध्ये सुरू केलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत. हे देखील सांगताना मला मनापासूनचा अभिमान आहे. आणि म्हणून प्रतिशब्द शोधण्याची जी कमिटी फक्त आमच्याकडे मराठी भाषेअंतर्गत नाही, ती आज देखील मी या ठिकाणी जाहीर करतो की प्रतिशब्द शोधण्याची कमिटी देखील विद्वानांना बरोबर घेऊन येत्या 3 महिन्यामध्ये जाहीर केली जाईल. त्याच्यातनं जास्तीत जास्त मराठी भाषेला प्रतिशब्द कसे मिळतील यासाठी आम्ही सगळे मिळून काम करू, एवढीच ग्वाही या सभागृहाला मी देतो. आणि अजून एक, जी कायमस्वरूपी मराठी भाषा अंतर्गत मराठी भाषा भवन बांधलं नाही म्हणून घरात बसून टीका होते, कैलासजी याची वस्तुस्थिती बघण्यासाठी तुम्ही, मी आणि सोपलसाहेब जाऊ. मी 8 दिवसापूर्वी त्या जागेवर स्वतः जाऊन आलो. नक्की कामाला उशीर झाला आहे, पण कामाला उशीर का झाला आहे तर ते काम समुद्र पातळीपासून समान ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामुळे समुद्राचं पाणी रस्त्याच्या पलीकडे येत होतं आणि ज्या पद्धतीनं आपण पाणी बाहेर काढण्याची प्रक्रिया पंपांमार्फत करतो त्याला कुठंतरी कमतरता भासत होती, म्हणून ते काम रखडलेलं होतं. पण मी अभिमानानं सांगतो की देशातलं सगळ्यात चांगलं मातृभाषेचं भवन हे मुंबईमध्ये आपण करतोय. आशियातली सगळ्यात उत्कृष्ट इमारत ही आपल्या मराठी भाषा भवनाची आहे. त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आणि साहित्यिकांनी अजून एक मागणी केली की त्यांना अभ्यास करण्यासाठी, त्यांना राहण्यासाठी आलेल्या साहित्यिकांचा चांगल्या पद्धतीनं मान सन्मान ठेवण्यासाठी मराठी भाषा भवनाचं एक उपकेंद्र निर्माण करावं. तर ते उपकेंद्र देखील आपण ऐरोलीमध्ये निर्माण करतोय. 34 कोटी रुपये त्याला आपण मंजूर केलेले आहेत.
सुदैवानं उद्योग विभाग माझ्याकडे आहे, MIDCचा चेअरमन मी आहे आणि MIDC मार्फतच ते काम होतं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या उपाययोजना ज्या आहेत या मराठी भाषेसाठी आम्ही 1.5 वर्षामध्ये करू शकलेलो आहे. परंतु ज्या काय आमच्याकडनं उणीवा राहिल्या असतील, ज्या आता सभागृहामध्ये सुधीर भाऊंनी मांडल्या, त्या देखील येत्या काही दिवसामध्ये परिपूर्ण करण्याची जबाबदारी मराठी भाषेचा मंत्री म्हणून स्वतः माझी आहे. आणि सुधीर भाऊ, अजून एक योगायोग सांगतो की तो नियतीचा खेळ आहे. 2013ला या राज्याचा पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री मी होतो आणि त्यावेळी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सगळ्यात जो पहिल्यांदा प्रस्ताव गेला तो माझ्यामार्फत गेला आणि नियतीनं असं लिहून ठेवलेलं होतं की अभिजात भाषा झाली तरी GR आलेला नव्हता, पण तो GR आणण्याचं भाग्य मी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर मला मिळालं. हा विलक्षण योगायोग होता. त्याच्यामुळे सुधीर भाऊ, तुमच्या सगळ्या ज्या काही मागण्या आहेत किंवा सगळ्या मराठी भाषेबद्दलच्या अपेक्षा आहेत या तुमच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केल्या जातील एवढंच या ठिकाणी मी सांगतो. चला पुढे जाऊ दे. सविस्तर उत्तर दिलं आहे. अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री आमचे उदय सामंत साहेब मराठी भाषा चे मंत्री जे आहेत त्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी मालवणी भवन करण्याची जी काही घोषणा आमच्या कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरीत केली आहे, म्हणून कोकणाच्या जनतेच्या वतीने मी मनापासून आमच्या उदय सामंत साहेबांचे आभार मानतो. ते आदरणीय सुधीर भाऊंनी खूप चांगला विषय या ठिकाणी घेतला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. 2013पासून आतापर्यंत मराठी भाषेसाठी जे मंत्री काम करतायत त्यांच्यात हाताच्या सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शासकीय कामकाज मराठीतून झालं पाहिजे. हे होतंय का? सुधीर भाऊ, मराठी भाषा समिती आहे, मी त्या समितीचा सदस्य आहे. आशुतोष काळे साहेब त्याचे अध्यक्ष आहेत. पण या समितीला खूप मर्यादित अधिकार आहेत. आम्ही त्या समितीमध्ये विचारलं, एखादं ऑफिस जर मराठीतून कामकाज करत नसेल तर आपण त्यावर काय करू शकतो, तर ते म्हणणे फक्त आम्ही त्यांना कळवू शकतो तुम्ही मराठीत कामकाज करा. मग एवढं विनंती करू शकतो. मग त्यात कायदा आणणार का? जर एखाद्या शासकीय कार्यालयातून जर मराठी भाषेतून कामकाज होत नसेल, आता साधं कोर्टात न्यायालयाचं कामकाज मराठीतून होतं का? सर्वसामान्य माणसाला निकाल इंग्रजीतून येतो, तो वकील सांगेल तोच निकाल त्याला समजावा लागतो. बँकेत एखादा शेतकरी गेला तर लहान लहान अक्षरात इंग्रजीमधून कर्जाचा फॉर्म असतो, 100 ठिकाणी सह्या घेतात. त्याला माहीत आहे का आपल्याकडून काय लिहून घेतलंय? ह्या साध्या गोष्टी आहेत. तुम्ही MIDC चेअरमन आहेत, तुम्हीच सांगा MIDCचं कामकाज सगळं मराठीतून होतंय का? आपली जी अंगीकृत महामंडळ आहेत, मराठी भाषा समितीचं कामकाज होतंय का, मराठीतून कामकाज होतंय का नाही, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे. महाराष्ट्रात किती जिल्हाधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या? कारण जिल्हाधिकाऱ्यांनाच किती मराठी येते हा प्रश्न आहे. किती मराठी जिल्हाधिकारी आहेत? त्यामुळे त्या बैठका घेतील का ते? त्यामुळं आपण अभिजात भाषेचा दर्जा, आपण इंग्लंडला काय केलं, JNU मध्ये काय केलं, चांगल्या गोष्टी आहेत, अभिनंदनीय आहेत. पण मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे यासाठी सुद्धा जे एखादं ऑफिस कामकाज करत नसेल, हिंदी राजभाषा समिती जशी काम करते तशा पद्धतीचे अधिकार तुम्ही मराठी राजभाषा समितीला देणार का? तसे दिले पाहिजेत. आणि आपण बोलण्यापेक्षा कृतीतून हे दाखवून देऊ आणि 100% कामकाज मराठीतून झालं पाहिजे यासाठी मराठी भाषा मंत्र्यांनी काम करावं. अध्यक्ष महोदय, कैलास पाटील साहेबांनी अतिशय 2 महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत की मराठी भाषा समितीची विधिमंडळाची आहे. मला असं वाटतं की मराठी भाषा विधिमंडळाच्या समितीला कोणाच्या आदेशाची आवश्यकता नाही. ती एक स्वतंत्र यंत्रणा चालवत असते आणि ती विधानसभेच्या अध्यक्षांच्या मार्फत चालवत असते. त्याच्यामुळं आपली जर अपेक्षा असेल तर पुढच्या अधिवेशन संपल्यानंतर आपली जी मराठी भाषेची समिती आहे ती, आमची मराठी भाषा सल्लागार समिती आहे ती, आणि विशेषतः सुधीर भाऊंना पण त्याच्यामध्ये घेऊ, अशी आपण एक विस्तारित बैठक लावू आणि त्याच्यावर नक्की 100% कारवाई करू. आता जो मुद्दा कैलास पाटील साहेबांनी अजून एक सांगितला त्याच्यावर मी सांगतो की आपलं म्हणणं अतिशय बरोबर आहे आणि याच्यानंतर तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकणार आहोत. तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मुद्दा हा आहे की कैलासजींनी सांगितलं की या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे एक समिती आहे आणि त्याची बैठक होत नाही. ही बैठक होत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही आउटसोर्स पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्लास 1 सारखा मराठी भाषा अधिकारी देतोय. त्याच्या हाताखाली 2 क्लार्क देतोय आणि त्याचं स्वतंत्र कार्यालय हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करण्याचा निर्णय मराठी भाषा विभागानं घेतलेला आहे. येत्या 1 महिन्यामध्ये याची कार्यवाही होईल. टेंडर प्रोसेस 15 दिवसामध्ये होईल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे धाराशिवला देखील तुमच्याकडे आता जिल्हाधिकाऱ्यांकडे जायची आवश्यकता नाही.
जो मराठी विभागाचा मराठी भाषा अधिकारी असेल तो भविष्यामध्ये मराठी भाषा विभागाचं काम करेल आणि जी समिती आहे जिल्हाधिकाऱ्यांची समिती आहे त्याला देखील सक्ती केली जाईल. कारण मराठी भाषेच्या संदर्भात अंतर्गत जर काही लॉ अँड ऑर्डरचे प्रश्न झाले तर ते देखील त्या समितीनं सोडवायचे आहेत. त्याच्यासाठी 3 महिन्याच्या आत एक बैठक त्या समितीनं घेतली पाहिजे अशा पद्धतीची सक्ती त्यांच्यावर केली जाईल. लांडे साहेब, हो तुम्हाला अध्यक्ष महोदय, थोडक्यात प्रश्न घ्या. या महाराष्ट्र सरकारच्या कालावधीमध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो मराठी भाषेला अभिजित दर्जा दिला त्याबद्दल मी महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने मराठी लोकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सुधीर भाऊंनी बरेचसे मुद्दे मांडलेले आहेत. सुधीर भाऊंच्या समोर मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल. त्यामुळे फक्त 2 मुद्दे मी मुंबई शहराच्या विभागाचे अध्यक्ष महोदय मांडतो की सर्वात जास्त मराठी भाषेचा अपमान हा मुंबई शहरामध्ये होत आहे. मंत्री महोदयाने याची नोंद घेऊन या मुंबई शहरामध्ये असणाऱ्या शाळा या ठिकाणी दादा बसलेले आहेत. मुंबई शहरामध्ये असणाऱ्या शाळेमध्ये मराठी भाषाला सक्ती करून ही शिकवलीच गेली पाहिजे. दुसरा प्रश्न माझा असा आहे की या मराठी भाषेचा अपमान करणार तर आम्ही काही सहन करणार नाही. मराठी साम्राज्य आहे, मराठी लोक आहेत, ते करूच. परंतु बांधील आहोत, सरकार आपलं आहे, कायदा हातात घेऊ शकत नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी सुधीर भाऊने जसं सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक शब्द आलेला आहे तो शिवसेना. त्यामुळे मंत्री महोदयांना मी याच्याबद्दल बोलणं शिवसेनेबद्दल ते चुकीचं होईल. माझ्यापेक्षा ज्ञान त्यांच्याकडे जास्त आहे. त्यामुळे या ठिकाणी माझी अपेक्षा एवढीच आहे की मंत्री महोदय मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी भाषेमधून ज्या अधिकाऱ्यांनी पदवी घेतलेली आहे मराठी भाषेमधून त्याला सन्मान केला जात होता, त्याची ग्रेड वाढवली जात होती. याच धर्तीवरती महाराष्ट्र शासन ज्या आपल्या मराठी भाषेचे व्यवहार असतील त्या विभागामध्ये मराठीमधून पदवी घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान करावा. जे सुधीर भाऊंनी वाक्य सांगितलं की शब्दकोश विकसित झाला पाहिजे. जर त्या अधिकाऱ्यांनी मराठी भाषेतून पदवी घेतली तर त्या ठिकाणी अशा पद्धतीने अधिकारी मराठी चांगलं करतील. आणि या ठिकाणी शासनाकडे एकच मागणी करतो की मंत्री महोदय या मुंबई शहरामध्ये मी आपल्याला सांगितलं की मुंबई शहरामध्ये विशेषतः मराठी पाट्या हे गायब होत चाललेल्या आहेत. कुठंतरी शासनाचं पत्रक पाहून कोपऱ्यात कुठंतरी छोटं मराठी लिहिलं जातं, इतर भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात लिहिलं जातं. अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की कायद्यामध्ये तरतूद करून कायदा कडक करून या मुंबई शहरातील दुकानावरच्या पाट्या ह्या मराठी लागल्या पाहिजेत. अन्यथा मी एकदा आंदोलन केलं होतं, सर्व बोर्ड तोडून टाकले होते. परंतु सरकारमध्ये आहे, मुख्यमंत्री सांगतात की कायदा हातात घेऊ नका. मला जर मंत्री महोदयाने सांगितलं तर मी उद्यापासून सुरू करेल. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की या पद्धतीने मराठी भाषा टिकण्यासाठी लोकांना कळण्यासाठी व्यापाऱ्यांनी त्या पाट्या मराठीमध्ये लावाव्यात. आणि दुसरी गोष्ट ज्या पद्धतीने कैलास पाटील यांनी सांगितलं की काही अधिकारी मराठीचा जाणून बुजून अपमान करतात, इंग्रजीमध्ये पत्रक काढतात. अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, अशा पद्धतीचं पत्रक जर इथून पुढे आलं, माझ्याकडे आलं, जरी मी शासनात असलो तरी हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरेंनी जे शिकवलेलं आहे न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरव, त्यासाठी त्या पत्रकाची होळी केली जाईल याची नोंद घ्यावी. नाही, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य दिलीप मामाने जी मुद्दा आत्ता शेवटचा मांडला तो अगदी बरोबर आहे. जे परिपत्रक काढलं गेलं त्याचा आधार 1956 सालचा घेतला गेला. त्या परिपत्रकामध्ये असं लिहिलेलं होतं की जो अधिकारी या ठिकाणी येतो त्याला हिंदी भाषेची परीक्षा सक्तीची आहे अशा पद्धतीचं ते परिपत्रक होतं. पण हे माझ्या निदर्शनाला आल्यानंतर त्या परिपत्रकाला मी स्थगिती दिली आणि आज सभागृहामध्ये जाहीर करतो ते परिपत्रक किंवा तो नियम रद्द करण्याचा निर्णय देखील मराठी विभागाने घेतलेला आहे. ते परिपत्रक आता परत निघणार नाही. परंतु माझी आपल्याला देखील विनंती आहे की आता हे लक्षवेधीसारखं आणि प्रश्नोत्तरासारखं चाललेलं आहे की प्रश्न विचारायचा आणि मी उत्तर द्यायचं. सुधीर भाऊंच्या अर्धा तास ह्याला मला असं वाटतं की मी न्याय दिलेला आहे आणि तुम्ही मला आता न्याय द्यावा अशी माझी विनंती आहे. असं नाही चला काय होतं
अभिनंदन आता केलं ना त्यांनी, बरं अभिनंदन करून टाका. चला सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 25 जून 2026 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.